ये जो देश है तेरा, स्वदेश है तेरा, तुझे है पुकारा। ये वो बंधन है जो कभी टूट नहीं सकता। ये जो देश है तेरा, स्वदेश है तेरा, तुझे है पुकारा। ये वो बंधन है जो कभी टूट नहीं सकता। मिट्टी की है जो खुशबू, तू कैसे भुलाएगा। तू चाहे कहीं जाए, तू लौट के आएगा। नई नई राहों में, दबी दबी राहों में, खोए खोए दिल से तेरे कोई ये कहेगा। ये जो देश है तेरा, स्वदेश है तेरा, तुझे है पुकारा। ये वो बंधन है जो कभी टूट नहीं सकता। तुझसे जिंदगी है ये कह रही, सब तो पा लिया, अब है क्या कमी। यूं तो सारे सुख है बरसे, पर दूर तू है अपने घर से। आ लौट चल तू अब दीवाने, जहाँ कोई तो तुझे अपना माने। आवाज दे तुझे बुलाने वही देश। ये जो देश है तेरा, स्वदेश है तेरा, तुझे है पुकारा। ये वो बंधन है जो कभी टूट नहीं सकता। जिसमें है छुपी पूरी एक सदी, सारी जिंदगी। तू ना पूछ रास्ते में काहे आए है इस तरह दो राहें। तू ही तो है राह जो सुझाए, तू ही तो है अब जो ये बताए। जाए तो किस दिशा में जाए वही देश। ये जो देश है तेरा, स्वदेश है तेरा, तुझे है पुकारा। ये वो बंधन है जो कभी टूट नहीं सकता।
करिए, नस नस मेरी खोले, हाय कुछ करिए, कुछ करिए, बस बस बड़ा बोले, अब कुछ करिए। ओ कोई तो चल सिद्ध फड़िए, तू बेतरिए या मरिए, हाय कोई तो चल सिद्ध फड़िए, तू बेतरिए या मरिए। चक दे हो चक दे इंडिया, चक दे हो चक दे इंडिया, चक दे हो चक दे इंडिया, चक दे हो चक दे इंडिया। Nowhere to run, nowhere to hide. This is the time, let's do or die. Nowhere to run, nowhere to hide. This is the time, let's do or die. कूचों में गलियों में, राशन की फलियों में, बैलों में बीजों में, ईदों में तीजों में, रेतों के दानों में, फिल्मों के गानों में, सड़कों के गड्ढों में, बातों के अड्डों में, भूलता रोज भर ले, 10-12 बार कर ले, रहना न यार पीछे, कितना भी कोई खींचे, टस है ना मस है जी, जिद है तो जिद है जी, किसना यूं ही पिसना यूं ही पिसना यूं ही पत्थर है। कोई तो चल सिद्ध फड़िए, तू बेतरिए या मरिए, हाय कोई तो चल सिद्ध फड़िए, तू बेतरिए या मरिए। चक दे हो चक दे इंडिया, चक दे हो चक दे इंडिया, चक दे हो चक दे इंडिया, चक दे हो चक दे इंडिया। Nowhere to run, nowhere to hide. This is the time, let's do or die. Nowhere to run, nowhere to hide. This is the time, let's do or die. Check this one. लड़ती पतंगों में, भिड़ती उमंगों में, खेलों के मेलों में, पल खाती रेलों में, गन्नों के मीठे में, खद्दर में छींटे में, ढूंढो तो मिल जाओगे, तफ्ताबों हीटों में, रंग है समाज बिखरे और खुल के आज बिखरे, मन जाए ऐसी होली, रग रग मचल के बोली, दस है ना बस हेलो, हेलो, हेलो। जिद है तो जिद है जी, किसना यूं ही पिसना यूं ही हेलो। पिसना यूं ही पत्थर है। हेलो हेलो हेलो। कोई तो चल सिद्ध फड़िए, तू बेतरिए हेलो, या हेलो, मरिए, हेलो। हाय कोई तो चल सिद्ध फड़िए, तू बेतरिए या मरिए। हेलो, हेलो, हेलो। चक दे हो चक दे इंडिया, चक दे हो चक दे इंडिया, हेलो हेलो हेलो। हो चक दे इंडिया, चक दे हो चक दे इंडिया। हेलो हेलो हेलो। Check, check, check. Check this one thing. हेलो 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 हॅलो हॅलो सगळ्या मेंबर ऑफ पार्लमेंटनी लक्ष द्या प्लीज. तुम्हाला सिटिंग करण्यासाठी दादा आहेत सगळे, त्यांना प्लीज सगळ्यांनी सहकार्य करा पटापट.
check. आपल्याला एवढ्या सगळ्या लोकांना बसवायचं आहे आणि हे प्रत्येक वेळेस करावं लागणार आहे. हे प्रत्येक वेळेस करावं लागणार आहे आणि वरचं शिफ्टिंग खाली, खालचं शिफ्टिंग वर, हे सगळं करावं लागणार आहे. मेंटर्स दादांनी प्लीज सगळ्यांनी लक्ष द्यायचं आहे आणि पटापट काम कसं होईल, लवकर लवकर आपण ओळीमध्ये बाहेर कसं जाऊ, लवकर लवकर ओळीतून आत आल्यावर सीटवर कसं बसणार आहे, हे सगळ्यांनी पूर्ण 3 दिवस लक्ष द्यायचं आहे प्लीज. ही माझी रिक्वेस्ट आहे. आणि आपल्या सगळ्या टीम्स आहेत सगळ्या गोष्टींसाठी, तर प्लीज त्यांना सहकार्य पटापट करायचं. एक्सक्यूज मी, एक्सक्यूज मी, एक्सक्यूज मी, एक्सक्यूज मी, मी सांगतोय काहीतरी, प्लीज सगळ्यांनी लक्ष घ्या प्लीज. 3 दिवस सगळ्यांनी ओळीमध्ये सगळ्या गोष्टी करायच्या आहे, कोणीही गडबड करायची नाही आहे. आणि परत एकदा सांगतो, जेव्हाही तुम्ही बाहेर जाल त्यावेळेस मेंटर, एक मेंटर समोर, एक मेंटर मागे, हे सगळ्यांनी लक्षात ठेवा प्लीज. Check, just 1 2 check, check, check. Hey, check, check, check. दाटला अंधार दुःखाचा जरी. हॅलो हॅलो. सूर्य सत्याचा उद्या उगवेल आहे खातरी. तोवरी देई आम्हाला काजव्याचे check. जागणे. Check. माणसाने माणसाशी माणसा समवागणे. हीच मुची प्रार्थना. लाभले आयुष्य जितके ते जगावे चांगले. पाऊले चालू पुढे जे थांबले ते संपले. घेतला जो श्वास आता तो पुन्हा लाभणे. माणसाने माणसाशी माणसा समवागणे. हीच आमची प्रार्थना, हेच आमचे मागणे. माणसाने माणसाशी माणसा समवागणे. हीच आमची प्रार्थना. सगळ्या मेंटर्सना एक रिक्वेस्ट आहे. पहिले तर सगळ्यांनी आपले फोन सायलेंट करा. आणि दुसरी गोष्ट म्हणजे की तुम्हाला वोटिंग ॲप दिलेलं आहे, तर ते वोटिंग ॲप एकदा लॉग इन करून बघा. कुणाला काही इश्यू येत असेल तर सांगा. हाँ यही सपना है तेरा, तूने पहचाना है. ते invalid दाखवतंय.
प्लीज सगळ्या मेंटर्सनी एकदा लॉग इन करून बघा आणि काही प्रॉब्लेम येत असेल तर सांगा. लॉग इन केल्यावर तुम्हाला वोटिंग लाईन्स आर क्लोज्ड अशी विंडो येत असेल. सगळ्या मेंटर्सनी चेक केलंय. सगळ्या मेंटर्सनी चेक केलंय. सगळ्या मेंटर्सनी. येस, थँक्यू. इकडचे सगळ्यांचं झालंय लॉग इन मेंटर्स. ओके, ग्रेट, थँक्स. यही सपना है तेरा तूने in the auditorium including me. आहेच माझा तरी डबल चेक केला. सगळ्यांनी प्लीज चेक करा की तुमचा फोन सायलेंट वर आहे. थँक्यू. सर्व विद्यार्थी खासदारांचं स्कूल संसद 2024 विंटर सेशन मध्ये स्वागत आहे. संसद अजून सुरू नाही झाली. जजेस येतील, मग सभापती येतील आणि मग संसदेचा कारभार सुरू होईल. त्याआधी मी तुम्हाला काही सांगू इच्छितो. तर दरवर्षी संसदेमध्ये, स्कूल संसदमध्ये आपण एक सरप्राईज एलिमेंट ठेवतो. तर यावर्षीचा सरप्राईज एलिमेंट काय आहे हे मी तुम्हाला सांगणार आहे. प्लीज ते नंतर वाटायचंय, नंतर वाटायचंय. 1 मिनिट घे परत. मी सांगितलं की वाटा. यावर्षीचा सरप्राईज एलिमेंट काय हे मी तुम्हाला सांगतो. प्लीज सगळ्या विद्यार्थी खासदारांनी नीट कान देऊन ऐका. हा, टोटल संसदेमध्ये 147 खासदार आहेत. किती? 147. ठीक आहे. तर प्रत्येकाला पंतप्रधान होण्याचा एक
संधी आम्ही उपलब्ध करून देत आहोत. त्याच्यामध्ये तुमच्या पक्षामध्ये एक कॅबिनेट मिनिस्टर आहे आणि एक तुमच्या विषयीचा पंतप्रधान आहे, तुमच्या विषयासाठीचा. पण पूर्ण संसदेचा पंतप्रधान होण्याची संधी आता सगळ्यांकडे आहे. ती कशी आहे हे मी सांगतो तुम्हाला. आता आमचे व्हॉलंटियर्स प्रत्येक खासदाराला त्यांच्या नावाची एक चिट देणार आहेत. ठीक आहे. ती एक चिट तुमच्या सगळ्यांकडे असेल, त्याला आम्ही सपोर्ट स्लिप असं म्हणतो. ठीक आहे. ज्याला कुणाला पंतप्रधान होण्याची इच्छा आहे त्यांनी स्वतः व्यतिरिक्त अजून 17 स्लिप्स गोळा करणं अपेक्षित आहे. त्याच्यासाठी तुम्ही इतर विद्यार्थ्यांशी बोला, पार्टीशी बोला, कुणाशी बोला हे तुम्ही ठरवायचं आहे. ठीक आहे. म्हणजे टोटल 18 स्लिप्स घेऊन तुम्ही इथं सेक्रेटरी पॅनल असेल त्याला सांगितलं की त्या 18 स्लिप्स तुम्ही दिल्या की तुम्ही पंतप्रधानाच्या निवडणुकीचे दावेदार होता. तुम्ही जिंकत नाही, तुम्ही फक्त दावेदार होता. तुम्हाला कॅन्डिडेट म्हणून एलिजिबिलिटी इज 18 स्लिप्स. म्हणजे थोडक्यात सांगायचं तर 3 पार्टीज, एका पार्टीमध्ये 6 खासदार आहेत, तर 3 पार्टीजना तुम्ही कन्व्हिन्स करायचंय. पण असं स्वतःची सोडून म्हणजे असं आपण एक म्हणू की बाबा तुमच्या पार्टीतले तुम्हाला सपोर्ट करतील, तर तुमचे सोडून अजून 2 पार्टीना तुम्ही कन्व्हिन्स करायचंय. पण असं मॅन्डेटरी नाही. तुम्ही एका पार्टीतला एक, दुसऱ्या पार्टीतले 2 असं केलं तरी चालू शकतं. ऍट द एंड व्हॉट वी वॉन्ट इज 18 स्लिप्स. हुएवर brings the 18 slips will be the eligible candidate to contest the election of prime minister. ठीक आहे. ती तुम्हाला आता वाटल्या जातील. आता हे जे कंटेस्ट करण्यासाठीच्या स्लिप सबमिशनचा वेळ आहे तो उद्या लंच पर्यंत आहे. सो उद्या लंच पर्यंत एव्हरी वन ऑफ यू हॅव टू मेक शुअर की तुमच्याकडे 18 स्लिप्स आहेत आणि तुम्ही ते सबमिट करताय. जो कंटेस्ट करणार इलेक्शन तर त्याच्याकडे 18 स्लिप्स कमीत कमी असणं अपेक्षित आहे. असे असू शकतात कोणीतरी 40 गोळा करेल, 20 गोळा करेल, व्हॉट एव्हर. तर ते पण मिनिमम 18 स्लिप्स पाहिजे. ते उद्या लंच पर्यंत तुम्ही सबमिट करायचे. मग उद्या संध्याकाळी आपला एक मार्च आहे, तुम्ही शेड्यूल मध्ये बघितलं असेल. तो मार्च झाल्यानंतर सगळे खासदार इथे येणार आणि जे कुठले कॅन्डिडेट्स असतील तर त्या कॅन्डिडेट्सला स्टेजवरनं 7 मिनिटाचा वेळ बोलायला देईल ऍज अ कॅम्पेन स्पीच, की मला मतदान का करा हे सांगण्याचं स्पीच देण्याची संधी त्या कॅन्डिडेटला मिळेल. म्हणजे जो कोणी पंतप्रधान होण्याची इच्छा बाळगतो त्याला पहिलं स्पीचची तयारी करणं अपेक्षित आहे. आणि त्याच्यासाठी त्याला आतापासून उद्या संध्याकाळपर्यंतचा वेळ आहे. तर त्या दृष्टीने त्यांनी विचार करणं, त्यांनी किंवा तिने विचार करणं अपेक्षित आहे. ठीक आहे. तर 7 मिनिटाचं स्पीच दिलं जाईल. तुम्ही जेव्हा तुमच्या 17 स्लिप 18 स्लिप्स घेऊन सबमिट कराल तर तुम्हाला एक काचेचा बाउल असेल, त्याच्यातनं एक चिठ्ठी उचलायची आहे. ती चिठ्ठी उचलली की त्या पंतप्रधानाच्या दावेदाराला त्याचं इलेक्शनचं चिन्ह मिळेल आणि कॅम्पेन करण्यासाठी 5 पोस्टर्स मिळतील. ठीक आहे. म्हणजे त्यांनी त्या संध्याकाळपासून दुसऱ्या दिवशी सकाळपर्यंत इलेक्शन होईस्तोवर तुम्हाला काय कॅम्पेन करायचं ते तुम्ही करू शकता आणि तुम्ही कॅम्पेन स्पीच द्यायचं आहे. तिसऱ्या दिवशी म्हणजे रविवारी सकाळी आपल्याकडे इलेक्शन्स होतील. इलेक्शन मध्ये प्रत्येक खासदार वोट टाकेल आणि लक्षात घ्या त्याच्यामध्ये सगळ्यात जास्त वोट्स मिळतील तो पंतप्रधान होईल ऑब्व्हियसली. पण लक्षात घ्या की तुम्हाला 50 जणांची स्लिप मिळाली याचा अर्थ असा नाही की तुम्हाला 50 मतं मिळतील. हे लक्षात घ्या. कारण तुम्हाला मत द्यायचं की नाही हा प्रत्येक खासदाराचा चॉईस आहे आणि ते गुप्त मतदानाने होणार आहे. म्हणजे असं असू शकतं की त्यांनी तुम्हाला आता स्लिप दिलेली आहे पण मतदान करताना कोणतरी दुसऱ्याला करू शकतो. त्यामुळे तुम्हाला फक्त स्लिप गोळा केली म्हणजे मी जिंकलो असं विचार करू नका. कॅम्पेन किती चांगलं करता आणि स्पीच किती चांगलं देता हे महत्वाचं आहे. तर ज्याला सगळ्यात जास्त वोट्स मिळतील तो पंतप्रधान होईल स्कूल संसद 2024 विंटर सेशनचा. आणि पूर्ण
आपला शेवटच्या दिवशीचं प्राइज डिस्ट्रीब्युशन जेव्हा असेल त्याच्या आधी त्या पंतप्रधानाला आमची गव्हर्नमेंट आमची गव्हर्नमेंट ही पुढचे 5 वर्ष काय करणार ह्याच्यावर 5 मिनिटाचं स्पीच द्यायचं आहे परत. आणि ते तुमच्या टॉपिकशी रिलेटेड असणं अपेक्षित नाही. तुम्ही जनरली आता तुम्ही जर पॉवर मध्ये आला तर पुढच्या 5 वर्षात तुम्ही काय करणार हे स्पीच देणं तुम्ही अपेक्षित आहे. म्हणजे जो पंतप्रधान होईल किंवा जो पंतप्रधानाचा दावेदार म्हणून प्रयत्न करेल त्याला 2 स्पीचची तयारी करायची. एक म्हणजे कॅम्पेनचं आणि एक म्हणजे पुढचे 5 वर्ष आम्ही काय करणार. राजकारणात येणं सोपं नाही. त्यामुळे ही तयारी ज्यांची असेल त्यांनी आता चर्चा करा. फक्त एक महत्वाची गोष्ट, सेशन चालू असताना बाहेर जर कोणी दिसलं की तू मला स्लिप देतो का, मी तुला देतो का, आपण चौघं मिळून त्याला देऊ, तर त्यांना डिस्क्वालिफिकेशनला सामोरं जावं लागेल. हे सगळं जे करायचं आहे ते तुम्हाला ड्युरिंग लंच, टी आणि मधले जे ब्रेक्स आहेत तेव्हा करायचं आहे. आलंय लक्षात सगळ्यांच्या. याच्यामध्ये मी एक सांगतो, 147 खासदार इथं आहेत, तर मॅक्सिमम 8 कॅन्डिडेट होऊ शकतात, विच वी एक्सपेक्ट ॲज अ सिटीजन्स. म्हणजे आम्हाला असं वाटेल की 8 चांगले कॅन्डिडेट यावे आणि त्यातला एक चूज व्हावा. आणि मिनिमम 0 होऊ शकतात, कोणीच कोणाला दिले नाही असे होऊ शकतं. पण तसं जर झालं तर आम्हाला सिटीजन म्हणून दुःख होईल, कारण मग लोकसभा बरखास्त करायला लागेल, कारण कन्सेन्ससच नाही आलेला. त्यामुळे राजकारणामध्ये जेव्हा एखाद्याने पुढाकार घेणं अपेक्षित असतं त्या दुसऱ्यांनी सपोर्ट करणंही तेवढंच इम्पॉर्टंट असतं, हे तुम्हाला कळलं पाहिजे. जर का प्रत्येकाने जर का स्वतःच खरं करायचं ठरवलं तर आपल्याला एक स्टेबल गव्हर्नमेंट मिळू शकणार नाही. आम्हाला ॲज अ नागरिक एक स्टेबल गव्हर्नमेंट मिळू शकणार नाही. त्यामुळे ती जबाबदारी आता तुमच्या सगळ्या 147 खासदारांवर आहे. तर वी होप की 3ऱ्या दिवशी आम्हाला एक स्टेबल गव्हर्नमेंट मिळेल. कळलंय सगळ्यांना. मी व्हॉलंटियर्सना विनंती करतो की प्लीज सपोर्ट स्लिप करा. फक्त एका पार्टीचे ज्याचे 3 खासदार नाही आहेत त्यांना 3 स्लिप जाणं अपेक्षित आहे. आणि तुम्हाला त्याच्यावर एक गाईडलाईनचं एक कागद पण दिला जाईल. त्याच्यामध्ये सरप्राईज एलिमेंटचे सगळ्या गाईडलाईन्स इंग्लिश आणि मराठीमध्ये तुम्हाला वाचायला आहेत. मी जे सांगितलं ते एकदम समजायला प्रॉब्लेम झाला असेल तर तुम्हाला वाचायला पण आहे. आणि तुम्हाला कुठले प्रश्न असतील तर ते तुम्ही एका कागदावर लिहून सेक्रेटरी पॅनलला देणं अपेक्षित आहे. मी प्रत्येक सेशनच्या सुरुवातीला किंवा शेवटी त्या प्रश्नांची उत्तरं देईन. क्लिअर आहे सगळ्यांना? ग्रेट. प्लीज पहिले A4 साईजचे पेपर वाटा आणि दुसरीकडे स्लिप्स वाटा. पार्टी वाईज आपापलं नाव असलेली स्लिप घ्या. त्यांना 8 द्यायचे ना, पटपट द्या. सगळ्यांना द्यायचे. पटपट पास करा, चला पटपट पास करा. नाही 8 घ्यायचे फक्त मुलांसाठी. 6 इथल्या. सपोर्ट स्लिप प्लीज सगळ्या खासदारांनी जपून ठेवा. तुमचा पाठिंबा कुणाला असणार. नंतर जर म्हणलात की माझी सपोर्ट स्लिप ढापली, चोरीला गेली, हरवली, तर ते ग्राह्य धरलं जाणार नाही. ज्या गाईडलाईन्स आहेत त्या फक्त खासदारांसाठी आहेत, मेंटर्ससाठी नाही. मेंटर्सला ऑलरेडी आम्ही सर्व माहिती दिलेली आहे.
सगळ्यांना गाईडलाईन्स आणि स्लिप्स मिळाल्यात का? सगळ्यांना पुन्हा एकदा रिमाइंड करतो, प्लीज आपले फोन सायलेंटवर ठेवा आणि सभागृहामध्ये कोणीही फोटोग्राफी किंवा व्हिडिओग्राफी करणं अपेक्षित नाहीये. प्लीज सभागृहामध्ये फोटोग्राफी आणि व्हिडिओग्राफी करू नका. सगळ्यांना मिळाल्यात का स्लिप्स? कोणाला नाही मिळाल्या? अगत भारत पक्ष कुठे आहे? त्यांना 3 स्लिप्स जातील. सगळ्यांनी आपापल्या नावाच्या स्लिप्स घ्या प्रत्येक खासदारांनी. पास करा पटपट स्लिप्स पास करा. सगळ्यांना मिळाले होता? सगळ्यांना मिळालेत का? अशी कुठली पार्टी आहे का की ज्यांना सपोर्ट स्लिप, असा कुठला खासदार आहे का की ज्याला स्वतःची सपोर्ट स्लिप नाही मिळाली? सगळ्यांना मिळाल्यात? काय मिळालं? पास करा पटपट पटपट. एक एक डिस्ट्रीब्यूट करत बसू नका, पास करा. कुणाला नाही मिळाल्या? दोघांनी घ्या ना अजून कोणीतरी आणि चला पटपट करा डिस्ट्रीब्यूट. मिळाल्यात का गाईडलाईन्स? मिळाल्यात का गाईडलाईन्स सगळ्यांना? आणि सगळ्यांना सपोर्ट स्लिप पण मिळाल्यात? ऑल गुड, ग्रेट. सो आता बरोबर अजून 6 ते 7 मिनिटात जजेस आणि सभापती सभागृहात येतील. कृपया सर्वांनी शांतता राखणं अपेक्षित आहे तोपर्यंत. Check. Check. Hey, hey. Check 1.
शांतता राखा. सभागृहात सभापती आणि सर्व जजेस 2च मिनिटात प्रवेश करतील. नमस्कार, मी सागरिका. I always wondered why somebody doesn't do something about that. Then I realized I was somebody. अर्थात मला नेहमी असं वाटायचं की एखाद्या समस्येचं निरसन का कोणी करत नाही. मग मला जाणवलं तो कुणी हा मीच आहे. महाविद्यालयातील काही तरुणांना झालेली ही जाणीव आणि त्याच अंकुरातून वाढलेले हे वृक्ष म्हणजे दीपस्तंभ. स्कूल संसद 2024 मध्ये मी आपणा सर्वांचे मनःपूर्वक स्वागत करते. प्रत्येक शनिवारी किंवा रविवारी समाजासाठी 2 तास या संकल्पनेतून 2008 साली दीपस्तंभची सुरुवात झाली. या प्रवासात एक खबरदारी घेतली, ती म्हणजे कोणत्याही जात, धर्म, भाषा, राजकीय पक्ष तसेच प्रिंट मीडियापासून लांब राहणे. दीपस्तंभ चॅरिटेबल ट्रस्टची बॉम्बे पब्लिक ट्रस्ट ऍक्ट 1950 अंतर्गत नोंदणी झाली आहे. इन्कम टॅक्स ऍक्ट 1961 अंतर्गत ATG सवलतही मिळाली आहे व दीपस्तंभने FCRA म्हणजेच फॉरेन कॉन्ट्रीब्युशन रेग्युलेशन ऍक्ट 2010 काळात देखील एकही रविवार न चुकवता ऑनलाईन उपक्रमांद्वारे आपण कार्यरत होतो. सातत्य आणि ही दीपस्तंभाची वैशिष्ट्ये आहेत. दीपस्तंभाचं आणखी एक उल्लेखनीय वैशिष्ट्य म्हणजे आपण न केवळ उपक्रमांद्वारे समाजाप्रती आपले योगदान दिले, पण त्याही पलीकडे दीपस्तंभाने जोडलेल्या प्रत्येक कार्यकर्त्याच्या
आजचे विद्यार्थी हे देशाचे उद्याचे भविष्य आहे. त्यामुळे त्यांची योग्य सामाजिक जडणघडण झाल्यास आपण देशाला एक उत्तम भविष्य देऊ शकू या जाणीवेतून दीपस्तंभाची काही उपक्रमे ही विद्यार्थी केंद्रित आहेत व त्या माध्यमातून त्यांच्या विचार क्षमतेला चालना देण्यात येते. असाच एक प्रकल्प म्हणजे स्कूल फलक. विद्यार्थ्यांच्या चिकित्सक वृत्तीला चालना मिळावी व त्यांची सामाजिक जाणीव वाढावी या उद्देशाने स्कूल फलक हा प्रकल्प हाती घेतला गेला, ज्या अंतर्गत पुण्यातील अनेक शाळांमध्ये 8 बाय 10 फूट आकाराचे तर काही शाळांमध्ये A1 आकाराचे विविध विषयांवरील फलक लावले जातात. स्कूल फलक या संकल्पनेतून जन्माला आलेला प्रकल्प म्हणजे स्कूल संसद. राजकारण आणि समाज परिवर्तन याची मुलांना जाणीव व्हावी, तसेच ते देशाप्रती त्यांची आत्मीयता वाढावी या विचारातून स्कूल संसद हा प्रकल्प हाती घेण्यात आला. स्कूल संसदेच्या या अद्भुत प्रवासाची साक्षीदार असलेली दीपस्तंभ विश्वस्त अनुष्का हिला मी मंचावर येण्याची विनंती करते. थोडा माझा आवाज मोठा आहे त्यामुळे माईक थोडा लांब कर. थँक्यू सागरिका. नमस्कार. दीपस्तंभ चॅरिटेबल ट्रस्ट पुणे यांनी आयोजित केलेल्या या 11व्या स्कूल संसदमध्ये परत एकदा तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत. जवळपास महाराष्ट्रामधनं जिथे जिथे प्राथमिक फेऱ्या झाल्या तिथून आलेल्या 50 शाळा आज आपल्याबरोबर आहेत आणि या 50 शाळांबरोबर 150 खासदार आपल्यासोबत आहेत. त्यामुळे माझी खात्री आहे की आपल्याला खूप चांगले प्रस्ताव या 3 दिवसामध्ये समोर येतील. स्कूल संसदच्या उद्देशाबद्दल सांगायचं झालं तर कुठलाही विचार करताना, कुठलंही मत मांडताना तो अभ्यासपूर्वक असावा, सामाजिक भान असावं, किमान आपल्या आजूबाजूला काय चालू आहे याविषयीची जागरूकता असावी, एकमेकांचा विचार व्हावा, एकमेकांना सहकार्य करावं, हे आणि असे अनेक उद्देश स्कूल संसद या प्रकल्पामागे आमचे आहेत. डेमोक्रेसीचे हे जे वेगवेगळे पैलू आहेत हे एक्सपिरियन्शियल लर्निंगने मुलांपर्यंत पोचवण्याचा आमचा हा प्रयत्न आहे. आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की डेमोक्रेसी ही एक सिस्टीम आहे आणि हे पार्टिसिपेटिव्ह मॉडेल आहे. मी जेव्हा जेव्हा डेमोक्रेसीबद्दल बोलते तेव्हा मला काही ना काहीतरी उदाहरणं द्यायची खूप इच्छा होते आणि तसंच मी एक उदाहरण तुम्हाला देते. आपण रस्त्यावरनं जात असतो आणि बऱ्याचशा वेळा आपल्याला कचरा दिसतो आणि आपण म्हणतो की किती कचरा आहे, गव्हर्नमेंटचं काम आहे, हे गव्हर्नमेंटचंच काम आहे ते. पण याचा अर्थ असा नाही की आपण कुठेही कचरा टाकू शकतो, कारण आपण सुद्धा त्याच सिस्टीमचा कुठेतरी भाग आहोत. आपल्याला जसे हक्क दिलेले आहेत तशीच आपली काही कर्तव्यसुद्धा आहेत आणि म्हणूनच आम्हाला असं वाटतं की स्कूल संसद ही केवळ 3 दिवसाचा कार्यक्रम किंवा स्पर्धा इथपर्यंत मर्यादित राहू नये. त्याच्यामागे पण बरीच कारणं आहेत, कारण गेले कित्येक वर्ष आम्ही स्कूल संसदमध्ये भरपूर कष्ट घेत आहोत. याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे कष्ट घेतले जातात, ज्याच्यामध्ये ॲडमिनिस्ट्रेटिव्ह लेवलला असतील किंवा मॅनेजमेंट लेवलला असतील, इंटलेक्च्युअल लेवलला असतील, खूप प्रकारचं मनुष्यबळ याच्यामागे लागलेलं आहे. आणि हे केवळ आर्थिक नाही आहे तर वेळेचं पण खूप याच्यामध्ये मूल्य आहे, म्हणजे वेळेचंही खूप मोठं कॉन्ट्रीब्युशन याच्यामध्ये आहे. मी जेव्हा इंटलेक्च्युअल आणि ह्या सगळ्या गोष्टींबद्दल बोलते तेव्हा जे मी वेळेचं म्हणजे गुंतवणुकीविषयी बोलले की स्कूल संसद कुठे कशा पद्धतीनं घ्यायची, त्याच्यानंतर स्कूल संसदेमध्ये जे MPs येतात, जे खासदार येतात, त्यांना जास्तीत जास्त वेगळ्या प्रकारची आणि VIP ट्रीटमेंट कशी देता येईल, इथं येणाऱ्या पालकांना, शिक्षकांना चांगली वागणूक कशी देता येईल, चांगल्या प्रकारच्या सोयी त्यांच्यासाठी कशा करता येतील. आपण जे वेगवेगळे विषय आज चर्चा करणार आहोत या 3 दिवसामध्ये, तर या वर्षासाठी मुलांना कुठले चांगले विषय देता येतील. बरीच तज्ज्ञ मंडळी स्कूल संसदमध्ये असतात, तर ही सगळी तज्ज्ञ मंडळी एकत्र कशी येतील, यांचा जास्तीत जास्त सहभाग कसा करून घेता येईल, ही आणि अशी अनेक गोष्टींची काळजी स्कूल संसद हा प्रकल्प करताना आमच्याकडनं घेतली जाते.
तुम्ही कालपासनं बघताय आणि आज इथं आलेले जे आज आलेले आहेत तेही बघत असतील, तर स्कूल संसदमध्ये खूप वेगवेगळ्या प्रकारचे स्टेक होल्डर्स आहेत. म्हणजे दीपस्तंभ तर काम करतच आहे, पण दीपस्तंभबरोबर शाळा आहेत, शाळेतली मुलं आहेत, त्यांचे पालक आहेत, शिक्षक आहेत, मेंटॉर्स आहेत, जजेस आहेत, सभापती आहेत, आमचे वेगवेगळ्या प्रकारचे वेंडर्स आहेत. त्यामुळे प्रत्येक वेळी स्कूल संसदविषयी काहीही काम करायचं झालं तर आमच्यापुढे एक आव्हान नेहमी असतं, ते म्हणजे आम्ही ज्या हेतूने स्कूल संसद करतोय तो हेतू प्रत्येकापर्यंत त्याच इंटेन्सिटीने कसा पोचेल. याच्यामध्ये मी काही उदाहरणं देईन की आम्ही म्हणतो की स्कूल संसद ही स्पर्धा नाही आहे, पण तरीसुद्धा बऱ्याचशा वेळा आमच्यापर्यंत असं येतं की आम्हाला जिंकायचं आहे, स्कूल संसदमध्ये आम्हाला बक्षीस मिळवायचं आहे. किंवा आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की स्कूल संसदमधली प्रत्येक पोझिशन, प्रत्येक रोल महत्त्वाचा आहे, तरीसुद्धा काही वेळा हट्ट केला जातो की मला प्राईम मिनिस्टरच व्हायचं आहे. किंवा वेळेची काहीतरी कमिटमेंट ऑलरेडी दिलेली असते आणि मग आयत्या वेळी असं होतं की नाही मला वेळ काढता नाही आला किंवा एखादी गोष्ट वेळेत देता नाही आली. हे सगळे छोटी उदाहरणं द्यायचं मागचं कारण एकच आहे की आपण सगळ्यांनी करायचं ठरवलं आहे, हो ना, करायचं ठरवलं आहे ना, मग मनापासून करूयात आणि 100% करूयात. आपण सगळे इथे का जमलो आहे, या सगळ्यांनी इथे 3-4 दिवस आणि जे स्कूल संसदची सगळी टीम आहे ते गेले कित्येक वर्षाच्यावर काम करत, हे सगळं आपण का करतोय, कारण आपल्या सगळ्यांना वाटतं की यातून काहीतरी चांगलं व्हावं. आणि जर चांगलं काहीतरी करायचं असेल तर त्याच्यासाठी फक्त सातत्य असून चालत नाही, तर सगळ्या बाजूनी तितकेच प्रयत्न असणं खूप महत्त्वाचं असतं. मी स्कूल संसदच्या उद्दिष्टांबद्दल बोलले, तर त्याच्यामध्ये एखाद्या वेळी एखाद्या विषयावर अभ्यास करून विषय मांडण्याविषयी स्कूल संसद नाही आहे, तर आयुष्यामध्ये कुठलाही निर्णय घेताना, कुठलंही मत मांडताना ते अभ्यासपूर्वकच असणं अपेक्षित आहे. एखाद्या प्रसंगामध्ये सामाजिक भान असणं अपेक्षित नाही आहे, तर ते सामाजिक भान असण्याची सवय आपल्यामध्ये रुजण्याची गरज आहे. मला असं वाटतं की स्कूल संसदचे रिझल्ट जर आपल्याला जास्तीत जास्त चांगले करण्याचा प्रयत्न करायचा असेल, ते रिझल्ट्स अजून चांगले व्हावेत असं वाटत असेल, तर ते तेव्हाच येतील जेव्हा तक्रारीचं रूपांतर सहकार्यामध्ये होईल. एखाद्या गोष्टीकडे समस्या म्हणून बघण्याचा दृष्टिकोन कुठेतरी त्याच्यावरचं सोल्युशन काढण्यामध्ये बदलेल. मीचं आम्ही होईल आणि तुम्हीचं आपण होईल. आपण सगळ्यांनी इकोसिस्टीम हा शब्द ऐकला असेल, तर दीपस्तंभ म्हणून वी आर क्रिएटिंग ॲज अन ऑर्गनायझेशन, वी आर क्रिएटिंग ॲन इकोसिस्टीम टू अचीव द रिझल्ट्स फॉर स्कूल संसद. आर यू रिअली पार्ट ऑफ दिस? फूड फॉर थॉट. थँक्यू. धन्यवाद अनुष्का. आता आपण स्कूल संसद 2024च्या पहिल्या सत्राकडे वळूया. तत्पूर्वी मी आज आपल्याला लाभलेले मान्यवर परीक्षकांचा अल्प परिचय करून देऊ इच्छिते व दीपस्तंभ सभासद अजयला त्यांचे स्वागत करायची विनंती करते. सर्वप्रथम CA सचिन सस्तकर. पुणे विद्यापीठातून BCom व LLB या पदव्या घेतल्यानंतर सरांनी CAची पदवी घेतली. त्यानंतर त्यांनी डिप्लोमा इन इन्फॉर्मेशन सिस्टम ऑडिटचे शिक्षण घेतले. 1998 पासून ते प्रॅक्टिसिंग चार्टर्ड अकाउंटंट म्हणून ऑडिटिंग अँड टॅक्स ॲडवायझरी क्षेत्रात कार्यरत आहेत. एप्रिल 2022 पासून ते अकाउंटिंग, ऑडिटिंग आणि टॅक्सेशनच्या प्रशिक्षण सेवेचे देखील काम करतात. इंटरनॅशनल टॅक्स कमिटी ऑफ ICAI न्यू दिल्ली याचे ते 2020 ते 21 मध्ये सहयोगी सभासद होते. याचसोबत अन्य काही कमिटीजचे देखील ते 2017 पासून सभासद आहेत. कन्सल्टन्सी अँड लिटिगेशन ऑफ डायरेक्ट टॅक्स, फायनान्शियल अँड टॅक्स ड्यू डिलिजन्स आदी क्षेत्रात त्यांचे प्रावीण्य प्राप्त केले आहे. सरांचे स्वागत.
डॉक्टर वर्षा बापट. डॉक्टर बापट यांनी इलेक्ट्रॉनिक सायन्स विषयात MSc व PhD तसेच फायनान्शियल सर्व्हिसेस क्षेत्रात डिप्लोमा प्राप्त केला आहे. सध्या त्या मॉडर्न कॉलेज ऑफ आर्ट सायन्स अँड कॉमर्स वारजे येथे प्राचार्या म्हणून कार्यरत आहेत. त्यांना 28हून अधिक वर्षांचा अध्यापनाचा अनुभव आहे. तसेच 10हून अधिक वर्षे त्या संशोधन सल्लागार म्हणून कार्यरत आहेत. त्यांनी शेती तंत्रज्ञानात संशोधन केले आहे. त्याचबरोबर त्या आर्थिकरित्या दुर्बल विद्यार्थ्यांसाठी निधी उपलब्ध करून देण्यात व गरजू विद्यार्थ्यांसाठी शैक्षणिक सल्लागार म्हणून सक्रिय आहेत. तसेच पूर्णम इकोव्हिजनच्या ई-वेस्ट कलेक्शन अँड अवेअरनेस कार्यक्रमात त्यांनी आपला सक्रिय सहभाग नोंदवला. त्या स्मार्ट इंडिया हॅकेथॉनमध्ये मेंटर व ज्युरी राहिल्या आहेत. स्वराज सोसायटी पुणेद्वारा देण्यात येणाऱ्या कृषी कन्या पुरस्काराच्या त्या मानकरी आहेत. मॅडमचे मनःपूर्वक स्वागत. डॉक्टर जयंत गाडगीळ. डॉक्टर गाडगीळ यांनी रसायनशास्त्रात डॉक्टरेट केले असून त्यांनी सुमारे 10 वर्षे कचरा व्यवस्थापन या विषयावर शास्त्रीय संशोधन केले आहे. मेरी क्युरीने संशोधन केलेल्या पॅरिसमधील प्रयोगशाळेत वर्षभर पोस्ट डॉक्टरल काम सरांनी केले आहे. तसेच डॉक्टर वसंत गोवारीकरांच्या मनातील एका महत्त्वाच्या प्रकल्पावर त्यांच्या मार्गदर्शनाखाली काम करण्याची संधी त्यांना मिळाली, याबद्दल ते स्वतःला भाग्यशाली समजतात. सरांना 3 पेटंट मिळाले आहेत व त्यांनी 10 शोधनिबंध लिहिले आहेत. ज्येष्ठ शिल्पकार म्हणून केंद्र सरकारच्या मानव संसाधन मंत्रालयाची 2 वर्षाची फेलोशिप त्यांना प्राप्त झाली होती. त्याचबरोबर सर त्यांच्या अनुभवाचा व ज्ञानाचा वापर त्यांच्या लिखाणातून समाज प्रबोधनाकरिता सातत्याने करत असतात. सरांचे स्वागत. धन्यवाद अजय. या पुढील स्वागतांसाठी मी दीपस्तंभ सभासद आरतीला बोलावू इच्छिते. डॉक्टर मनवा दिवेकर. डॉक्टर दिवेकर यांनी BSc मायक्रोबायोलॉजी, MSc बायोकेमिस्ट्री अँड मॉलिक्युलर बायोलॉजी तसेच आयसर पुणे येथून बायोलॉजीमध्ये PhD प्राप्त केले आहेत. कंपॅरिझन ऑफ इन्स्युलिन ग्लुकोज रिलेशनशिप इन स्टेडी स्टेट अँड परट्यूब स्टेट हा त्यांचा थेसिसचा विषय होता. त्यांना सुमारे 15 वर्षांचा अध्यापनाचा अनुभव आहे व सध्या त्या महाराष्ट्र स्टेट डेव्हलपमेंट ऑफ एज्युकेटर्स अँड एन्हान्समेंट डिलिव्हरीच्या आयसर केंद्रात वरिष्ठ शिक्षक सहकारी म्हणून कार्यरत आहेत. त्या गेल्या अनेक वर्षांपासून शिक्षक प्रशिक्षण क्षेत्रातही सक्रिय आहेत. तसेच आजवर त्यांचे 7 शोधनिबंध प्रकाशित झाले आहेत. मॅडमचे स्वागत. कॅप्टन केदार परांजपे. सरांचे शालेय व महाविद्यालयीन शिक्षण मुंबई येथे झाले. त्यानंतर 1979 साली वयाच्या अवघ्या 18व्या वर्षी सरांची मर्चंट नेव्हीमध्ये निवड झाली. त्यानंतर सलग 21 वर्षे सर यामध्ये कार्यरत होते. ऑइल टँकर, कार कॅरियर, बल्क कॅरियर अशा अनेक नौकांद्वारे त्यांनी प्रवास केला आहे. 2000 साली सर पर्सिस्टंट सिस्टम्स लिमिटेड या कंपनीमध्ये जॉईन झाले. सर जॉईन झाले तेव्हा 100 एम्प्लॉईज असलेल्या या कंपनीमध्ये सर रिटायर होताना 17,000 एम्प्लॉईज झाले होते. 2020मध्ये सर पर्सिस्टंटमधून सिनियर व्हाईस प्रेसिडेंट म्हणून रिटायर झाले. या 20 वर्षात कंपनीचा भारतात व भारताच्या बाहेर अनेक शहरात विस्तार झाला. या काळात सरांनी कंपनीचे नवीन ऑफिस उभारणे, त्यांची देखभाल करणे आदी काम पाहिले. या दोन्ही क्षेत्रात कामानिमित्त घडलेल्या देश-विदेशातील प्रवासामुळे त्यांना अनेक देशातील संस्कृतींचा अनुभव घेता आला. याबद्दल ते स्वतःला भाग्यशाली समजतात. सरांचे स्वागत.
श्रीमती अनिता देशमुख. अनिताजींनी मानसशास्त्रात BA व MA केले आहे. तसेच त्यांनी मास्टर्स इन लेबर लॉ अँड लेबर वेलफेअर केले आहे. गेली 45 वर्षे त्यांनी स्वयंसेवी व सामाजिक कामांमध्ये मूलभूत प्रश्नांवर अनेक पद्धतीने सखोल काम केले आहेत. त्याकरिता भारतातील अनेक आदिवासी व ग्रामीण भागात प्रत्यक्ष जाऊन विविध समस्यांवर मार्गदर्शनही त्यांनी केले आहे, ज्या अंतर्गत आदिवासी भागातील शाळाबाह्य मुलांसाठी अभ्यासक्रम तयार करणे, शिक्षकांना प्रशिक्षण देणे व आदिवासी मुलांचे मूल्यमापन पद्धती विकसित करणे हे प्रमुख कामे आहेत. मुलांचे मूल्यमापन पद्धती विकसित करण्यासोबतच शाळाबाह्य बालमजूर यांना मुख्य प्रवाहात आणण्यासाठी राईट टू एज्युकेशन चळवळीत त्यांचा विशेष सहभाग होता. त्या अहेड या स्वयंसेवी संस्थेच्या संस्थापिका आहेत. तेच सेव्ह दी चिल्ड्रेन कॅनडा, स्विस एड, दोराबजी टाटा ट्रस्ट अशा विविध फंडिंग एजन्सीजमध्ये त्या कार्यरत आहेत. सध्या पुणे शहरातील 10 शाळांमध्ये थिएटर इन एज्युकेशन या प्रकल्पाची आखणी त्यांनी केली आहे व तो प्रकल्प त्या राबवित आहेत. मॅडमचे स्वागत. धन्यवाद आरती. आज आपल्याला प्रथम सत्राला लाभलेले सभापती डॉक्टर विश्वास जोशी. डॉक्टर जोशी हे एक वैज्ञानिक असून वॅक्सिन बायोटेक्नॉलॉजीमध्ये सरांचे प्रावीण्य आहे. त्यांनी बंगळुरू येथील इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ सायन्समधून व्हायरोलॉजीमध्ये PhD केली आहे व युनिव्हर्सिटी ऑफ बाल्टिमोर येथे पुढील प्रशिक्षण घेतले. त्यांनी विविध भारतीय फार्मास्युटिकल कंपन्यांमध्ये संशोधक म्हणून 15 वर्षे काम केले आहे व अस्थमासाठी 2 रासायनिक उपचारांचा शोध लावण्यात सरांचे मोलाचे योगदान आहे. त्यांनी स्वित्झर्लंड येथे ग्लेनमार्कला त्यांचे प्रोटीन थेरपेटिक्ससाठी R&D सुविधा स्थापित करण्यात 2005 ते 2007 दरम्यान सहाय्य केले. या कार्यकाळात त्यांच्या लक्षात आले की भारतीय फार्मा कंपन्यांकडे जैव तंत्रज्ञान औषधांच्या निर्मितीसाठी आवश्यक असलेल्या उपयुक्त तंत्रज्ञानाचा अभाव आहे आणि हा अभाव सोडवण्यासाठी त्यांनी आपले योगदान देत व नवीन लसी आणि आधुनिक युगातील बायोफार्मास्युटिकल्स औषधे तयार करण्यासाठी उपयुक्त तंत्रज्ञान विकसित करण्यासाठी 2011 साली बायोटेक्नॉलॉजीच्या कंपनीची स्थापना केली. या तंत्रज्ञाला DST लॉकहीड मार्टिन इंडिया इनोव्हेशन प्रोग्राममध्ये गौरविण्यात आले आहे व हे तंत्रज्ञान हैदराबाद स्थित लस कंपनीद्वारे 1 लस तसेच 2 युरोपियन कंपन्यांसाठी चिकनगुनिया, इबोला आणि डेंग्यूच्या 2 नाविन्यपूर्ण लसी तयार करण्यासाठी वापरले गेले आहेत. मी दीपस्तंभ सभासद आनंद यांना त्यांचे स्वागत करायची विनंती करते. धन्यवाद. स्कूल संसद 2024चा संपूर्ण कारभार संसदीय सचिव समिती सांभाळणार आहे. त्यांची मी ओळख करून देते. दीपस्तंभ सभासद जान्हवी, दीपस्तंभ सभासद पूजा, दीपस्तंभ सभासद समीर, दीपस्तंभ सभासद मधुरा. स्कूल संसद 2024चे पुढील सर्व सूत्रे मी संसदीय सचिव समितीला सुपूर्त करते. धन्यवाद. स्कूल संसद शुक्रवार दिनांक 2 फेब्रुवारी 2024. स्कूल संसदेच्या या अधिवेशनाच्या पहिल्या दिवसाला सुरुवात करण्यासाठी मी माननीय सभापतींना विनंती करते की त्यांनी व्यासपीठावर स्थानापन्न व्हावे. सर्वांनी कृपया उभे राहावे.
स्कूल संसद 2024ची सुरुवात आपण राष्ट्रगीताने करत आहोत. सर्वांनी कृपया उभेच राहावे. जय हे भारत भाग्य विधाता, पंजाब सिंधु गुजरात मराठा द्राविड उत्कल गंगा, विंध्य हिमाचल यमुना गंगा उत्कल जलधि तरंगा, तब शुभ नामे जागे, तब शुभ आशीष मांगे, गाहे तब जय गाथा, जन गण मंगल गायक जय हे भारत भाग्य विधाता, जय हे जय हे जय हे जय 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 हे. या सर्वांनी बसून घ्यावे. माननीय सभापतींना मी विनंती करते की त्यांनी संसदेच्या या सत्राची सुरुवात करण्याची अनुमती द्यावी. हे सत्र सुरू करावं अशी मी सभेला विनंती करतो. धन्यवाद. आता स्कूल संसद 2024च्या आणि संसदीय कामकाजाच्या रूपरेषा, नियम आणि अटींचे वाचन होईल. सर्व पक्षाच्या सदस्यांनी कृपया लक्षपूर्वक ऐकावे आणि त्याचे पालन करावे ही विनंती. स्कूल संसद 2024चे नियम व अटी पुढीलप्रमाणे. संसदीय कामकाजामध्ये अपशब्द अथवा शिवीगाळ करण्यास सक्त मनाई आहे. लिंगभेद, वर्णभेद, धर्मभेद तथा जातीयवादी व अपमानास्पद भाष्य करण्यास तसेच याविषयी संबंधित सुभाषितांचा अथवा कवितांचा उल्लेख करण्यास सक्त मनाई आहे. कुठलीही व्यक्ती, संस्था अथवा ब्रँड यांचा वारंवार उल्लेख करण्यास अथवा जाहिरात करण्यास मनाई आहे. शाब्दिक दमदाटी वा शारीरिक बळजबरी करण्यास सक्त मनाई आहे. अश्लील अथवा बिभत्स हातवारे करण्यास सक्त मनाई आहे. सर्व सदस्यांना संसदीय सचिवांच्या आज्ञा पाळणे बंधनकारक आहे. इतर सर्व सहभागी वक्ते तसेच सदस्यांचा आदर राखणे बंधनकारक आहे. सर्व संसदीय सदस्यांनी मोबाईल फोन बंद ठेवणे बंधनकारक आहे. सभागृहातील इतर सर्व उपस्थितांना मोबाईल फोन्स सायलेंट मोडवर अथवा बंद ठेवणे बंधनकारक आहे. वक्त्यांनी आपले भाषण वेळेत पूर्ण करणे बंधनकारक आहे. भाषण सुरू असताना इतर सदस्यांना सभागृहात बोलण्यास सक्त मनाई आहे. भाषण मराठी अथवा इंग्रजी भाषेमध्येच करावे. सर्व सदस्यांना स्कूल संसदेच्या सर्व सत्रांना उपस्थित राहणे अनिवार्य आहे. स्कूल संसदेच्या संपूर्ण अधिवेशनाच्या कामकाजाचे अधिकार संसदीय सचिव समितीकडे राखीव ठेवण्यात आलेले आहेत. प्रवेशाचे अथवा निलंबनाचे सर्व अधिकार हे दीपस्तंभ चॅरिटेबल ट्रस्टकडे राखीव ठेवण्यात आलेले आहेत. स्कूल संसद 2024ची रूपरेषा पुढीलप्रमाणे. संसदेचे कामकाज एकूण 3 दिवस व 10 सत्रांमध्ये विभागलेले आहे. पहिल्या दिवशी म्हणजे आज एकूण 5 सत्र होतील. पहिल्या 4 सत्रांमध्ये पक्षांच्या मुद्द्यांची व त्यावरील ठरावाची मांडणी होईल आणि शेवटच्या सत्रात कॅबिनेट मंत्री आपापल्या विषयांवरचे मुद्दे मांडतील. पहिल्या सत्रात अनुक्रमे भारत समानता पक्ष, सहिष्णू भारत पक्ष, हार्मनी इंडिया पक्ष हे आपापले मुद्दे मांडतील. त्यानंतर 10 मिनिटांसाठी कामकाज तात्पुरते स्थगित केले जाईल. दुसऱ्या सत्रात अनुक्रमे इंडियन लिबरल पक्ष, भारत प्रबोधन पक्ष, समृद्ध भारत पक्ष हे आपापले मुद्दे मांडतील. त्यानंतर जेवणासाठी सदनाचे कामकाज पुनश्च तात्पुरते स्थगित करण्यात येईल. तिसऱ्या सत्रात अनुक्रमे प्रोग्रेसिव्ह इंडिया पक्ष, इंडियन यूथ पक्ष, भारत लोकवादी पक्ष, भारत विकास पक्ष हे आपापले मुद्दे मांडतील. त्यानंतर चहापानाकरता 20 मिनिटांसाठी कामकाज तात्पुरते स्थगित केले जाईल. चौथ्या सत्रात भारत समन्वय पक्ष आणि इंडियन रिपब्लिक पक्ष हे आपापले मुद्दे मांडतील. त्यानंतर 10 मिनिटांसाठी कामकाज तात्पुरते स्थगित केले जाईल. पाचव्या सत्रात 10 पक्षांचे कॅबिनेट मंत्री आपापल्या विषयांवरचे मुद्दे मांडतील. त्यानंतर अधिवेशनाच्या पहिल्या दिवसाचे कामकाज उद्या म्हणजेच 3 फेब्रुवारी 2024 पर्यंत तहकूब करण्यात येईल.
संसदेच्या कामकाजाचे नियम पुढीलप्रमाणे. बेल वाजवल्यानंतरच पक्षाची वेळ सुरू होईल. प्रत्येक पक्षास विषय मांडणीसाठी 12 मिनिटांचा कालावधी देण्यात येईल. यातील 10 मिनिटे झाल्यावर वॉर्निंग बेल होईल. देण्यात आलेल्या 12 मिनिटांमध्येच प्रत्येक पक्षाने आपला मुद्दा पूर्णपणे मांडणे अपेक्षित आहे. भाषण विषयानुरूप नसल्यास अथवा विषयापासून भरकटत असल्यास डबल बेल देण्यात येईल. विषय मांडणीनंतर प्रश्नोत्तराचे सत्र होईल. 25 पैकी निर्धारित 5 पक्षांना प्रश्न विचारण्याची संधी देण्यात येईल. एका पक्षाला एकच प्रश्न विचारण्याची अनुमती आहे. संसदीय सचिव समितीने ज्या पक्षाच्या नावाची घोषणा केली आहे त्याच पक्षाच्या प्रतिनिधीने उभे राहून आपला प्रश्न विचारावा. प्रश्न नसल्यास सदर पक्षाच्या प्रतिनिधीने उभे राहून प्रश्न नाही असे सांगावे. सर्व पक्षांचे प्रश्न विचारून झाल्यानंतरच सत्ताधारी पक्षाच्या पंतप्रधानांनी उभे राहून उत्तर देणे अपेक्षित आहे. उत्तराच्या तयारीमध्ये सदर पक्षातील सर्व खासदार पंतप्रधानांना मदत करू शकतात. प्रश्नाचे उत्तर विषयाला अनुसरून सर्वसमावेशक, योग्य व संक्षिप्त असावे. उत्तराच्या तयारीसाठी व उत्तरे देण्यासाठी प्रत्येक पक्षाला एकूण 2 मिनिटांचा कालावधी दिला जाईल. पंतप्रधानांनी 5 प्रश्नांची उत्तरे दिल्यानंतर पंतप्रधान तसेच ज्यांनी प्रश्न विचारले आहेत त्या 5 खासदारांना 3 मिनिटांचा अतिरिक्त कालावधी दिला जाईल. या कालावधीमध्ये पंतप्रधानांनी दिलेल्या उत्तरावर खासदारांना प्रतिप्रश्न असल्यास अथवा अधिक स्पष्टीकरण हवे असल्यास त्यासंबंधी चर्चा एकत्रितपणे करणे अपेक्षित आहे. या चर्चेसाठीचे प्रतिप्रश्न आधीच्या प्रश्नाशी संबंधित असावेत. पंतप्रधान व 5 खासदार यांच्यातील ही चर्चा पूर्णत्वास नेण्याची जबाबदारी पूर्णपणे पंतप्रधान व खासदारांवर असेल. प्रतिप्रश्न विचारण्याचा तसेच स्पष्टीकरण देण्याचा क्रम प्रतिनिधींनी आपापसातील सामंजस्याने ठरविणे अपेक्षित आहे. तसेच चर्चेदरम्यान संसदेच्या सर्व नियम व अटींचे पालन करणे बंधनकारक आहे. 3 मिनिटे झाल्यावर बेल देण्यात येईल. बेल दिल्यानंतर चर्चा तात्काळ थांबविणे अपेक्षित आहे. संसदीय सचिव समितीने ठरावासंबंधीची उद्घोषणा केल्यानंतरच सदर पक्षाने आपला ठराव मांडावा. ठराव मांडण्यासाठी 2 मिनिटांचा कालावधी देण्यात येईल. पंतप्रधानांनी मांडलेल्या ठरावावरील मतदान यावर्षी ॲपद्वारे होणार आहे. यासाठी प्रत्येक पक्षाच्या मेंटॉरकडे ॲप उपलब्ध आहे. सर्वांनी एकाच वेळी मतदान करणे अपेक्षित आहे. ठराव मान्य असणाऱ्या पक्षाने दिलेल्या ॲपद्वारे यसवर क्लिक करणे अपेक्षित आहे. ठराव अमान्य असणाऱ्या पक्षाने नोवर क्लिक करणे अपेक्षित आहे. मत नोंदवून झाल्यावर सबमिट रिस्पॉन्स यावर क्लिक करावे. मतदानासाठी आपल्याला 30 सेकंदांचा कालावधी दिला जाईल. सर्व पक्षांनी प्रत्येक ठरावावर मतदान करणे बंधनकारक आहे. याच प्रकारे उर्वरित सर्व पक्षांच्या मुद्द्यांची व ठरावाची मांडणी होईल. संसदीय कामकाजाची रूपरेषा, नियम व अटी सर्वांना समजल्या असतील अशी आशा आहे. आता आपण संसदेच्या प्रत्यक्ष कामकाजाला सुरुवात करत आहोत. पहिला, सत्र पहिले. आता भारत समानता पक्ष विषयाचे सादरीकरण करेल. माननीय पंतप्रधान शरण्या जांभोरकर यांना मी विनंती करते की त्यांनी आपला विषय मांडावा. Respected Speaker and all the MPs, I, Sharanya Zambhorkar, the Prime Minister from Bharat Samanta Party, would like to share my government's viewpoints and policy decisions on the topic of telemedicines, strengthening healthcare in rural India. The word tele means distance and mediri means to heal. So, telemedicines is the remote diagnosis and treatment of patients by means of telecommunication technologies. Post-COVID-19, we see an increase in demands of IT-based platforms for online consultation, remote diagnosis, health monitoring, etc. Advanced and emerging information and communication tools like artificial intelligence, machine learning, data analytics, robotics, etc. Have proved to be the key tools not only in tackling such pandemic situations, but also the mainstream solutions for almost all the areas of healthcare sector in future. But presently, telemedicine is not deeply rooted in India. About 70% of India's population lives in rural areas, which are lacking in necessary healthcare infrastructure. At the same time, about 70% of the health infrastructure and manpower is concentrated in urban areas. According to the statistical data presented by Technology Information Forecasting and Assessment Council, TIFAC,
there are 48,58,383 more deaths in rural areas than urban areas per year due to the lack of quality healthcare. To compensate for the lack of infrastructure and healthcare facilities in rural India, my government is promoting this new technology of telemedicines. And telemedicines has several benefits for rural India, like reduction in travel time for patients, reduction in monetary expenses, increasing healthcare awareness, improvement in communication with providers, empowerment of patients to manage their chronic conditions, etc. At the same time, it will compensate for the lack of manpower in rural areas. As a government, when we look at telemedicine in rural India, we have to focus on two aspects. Number one, curative medicine policies, and number two, preventive medicine policies. My policies for the two aspects are as follows. Number one, curative medicine policies. Prevalence of many diseases is very high in rural India due to the lack of infrastructure, reluctance of doctors and healthcare workers to go to villages, etc. To change the scenario, we propose to build Ayurvardhan telemedicine centers, ATMCs. We propose to have all the state-of-the-art technologies in ATMCs. ATMCs will be developed in 60,500 sub-centers of existing healthcare system. And through telemedicine technology, we will connect these centers to PHCs, primary health centers, and CHCs, community health centers, which are a part of existing healthcare system. Ayurvardhan telemedicine centers will be developed in three types as follows: Ayurvardhan L1 centers, Ayurvardhan L2 centers, and Ayurvardhan L3 centers. L1 centers. L1 centers will include very basic technologies for real-time interactive sessions with doctors. L1 centers will include teleconsultation, telecounseling, e-diet consultation, e-Ayurveda, e-homeopathy, and e-yoga. 3 persons will manage one such center. The estimated capex, that is capital expenditure, on one center is rupees 2,50,000, and annual OPEX, that is operational expenditure, is 7,50,000. We propose to launch 20,000 such centers across India. L2 centers. L2 centers will include the following advanced medical equipments: for e-radiology, digital X-ray, for orthopedic use, for dental use, and also used as chest, KUB, abdomen, skeletal X-ray, etc. Number 2, ultrasonography. Number 3, for pathology use, blood and urine analyzer, digital microscopes, etc. Number 4, for ophthalmic machines. Number 5, audiometric machines. And number 6, phototherapic unit. These equipments will be handled by 2 co-center managers who will be medical technologists trained in handling these equipments. They will work under the guidance of a connected consultant doctor. These centers will have additional 3 assistant workers. Along with the real-time interactive sessions with doctors, patients will get aid through the above-mentioned technologies in L2 centers. The estimated capex on one center is 5 lakh, and annual OPEX is 17,25,000. We propose to build 40,000 such centers all over India. L3 centers. L3 centers will include all the technologies of L2 centers plus complete MRI and CT scan unit. These additional high-tech equipments will be the features of L3 centers. 6 persons will be appointed, among which 3 will be co-center managers and 3 will be the assistant helpers in one such center. The estimated capex on one such center is rupees 2 crores 26 lakhs, and annual OPEX is 22 lakhs. Due to the high cost of these advanced high-tech equipments, we propose to limit the number of L3 centers to 500 across India. The additional features of Ayurvardhan centers are as follows. Number 1, the medical officer from PHCs will visit the Ayurvardhan centers regularly. Number 2, regular checkup camps will be organized by these centers. Number 3, a 24/7 helpline number of the nearest Ayurvardhan center will be provided to all the villagers. Now, question arises about the credentials and qualifications of the healthcare workers in ATMCs and also about their training. So, to answer these, we are launching telemedicine study courses, which will be divided into 2 types: basic courses and advanced courses. Basic courses. The assistant healthcare workers in these centers will be trained through basic courses.
Any individual having a basic UG or 10+2 qualification will be eligible for this course. This course will train the students how to operate the basic software technologies, how to arrange awareness campaigns, how to deal with the population, etc. Advanced courses. The center managers will be trained through advanced courses. Any individual having basic medicine-related qualification like paramedical, biotech engineering, nursing will be eligible for this post. These courses will be handled by NKN, that is National Knowledge Network, which is an already existing initiative by the government, which works in the sector of teleeducation, e-learning, etc. Through these courses and ATMCs, we are increasing the employability of rural youths. In addition to this, we will make it compulsory for the paramedicos and nursing students to join our initiated 6 months internship program, through which they will be posted to Ayurveda centers. In addition to PHCs and CHCs, doctors, private practitioners will also teleconsult the patient. So for that, they will be monetarily incentivized as per the CGHS, Central Government Health Scheme rate list. For the process of easy collaboration with private doctors, a database www.maiswasthayodha.com will be created, wherein registered doctor will be connected to the nearest ATMC. Now, the systematic implementation plan of ATMCs is as follows. Phase 1, from 2024 to 2026. In this phase, we will build 5,000 L1 centers, 12,500 L2 centers, and 150 L3 centers all over India. Phase 2, from 2026 to 2028. Second phase will include the development of 10,000 L1 centers, 15,000 L2 centers, and 200 L3 centers. Phase 3, from 2028 to 2029. Third phase will include the development of 5,000 L1 centers, 12,500 L2 centers, and 150 L3 centers. Now let's come to the second aspect, that is preventive medicine policies. My government's motto is Swasthasya Swasthya Rakshanam Aturasya Vikara Prashamanam Cha. That is not only treating the disease, but also preventing it. Just as the WHO's definition of health states that health is not merely an absence of disease, but a state of physical, mental, social, emotional, and spiritual well-being. My government's emphasis is on complete and holistic health of the society. The first step in this direction is Atma card, that is Arogyam Telemedicine Account card. Atma card will help my rural brethren to keep a tab on their medical information. Atma card will be provided to each villager, and each card will have a unique number and a QR code, through which the past medical or surgical history, family history, vaccination status, obstetrical history will be visible to the concerned doctor. This information will be updated by the healthcare workers in ATMCs and the doctors. People will be reminded about their upcoming vaccine doses, due investigations, medications, etc. through Atma card. Door-to-door awareness of Atma card will be carried out by the assistant healthcare workers of ATMCs, Gram Panchayats, Panchayat Samitis, government schools, Anganwadis, and also through print, electronic, and social media. With the help of these measures, we will prevent many diseases. Now let's come to the topic of expenditure and finances of our schemes. As per the CAPEX plus OPEX on each Ayurvedan center mentioned earlier, plus the additional expenditure, the total estimated cost of L1, L2, and L3 centers in 1 year is rupees 3,400 crores. Now talking about the sources of finances, health is a welfare duty of any government anywhere in the world. And hence, let me be very clear that my government is not going and not even trying to recover all the costs that will be incurred in providing these services. Development and reforms in healthcare sector are a matter of social cause. So for the financial support of this social cause, we will divert 5% along with the existing 30% of total CSR to healthcare sector. Additional 5% will almost recover the cost of Ayurvedan centers. The remaining funds will be made available through the budget of Ministry of Health and Family Welfare. Finally, with all our initiated schemes and policies, I am very sure that we will provide the best healthcare facilities through telemedicine, and soon our India will totally become disease-free.
I would like to conclude in Raja Rantidev's lines. न त्वहं कामये राज्यं न स्वर्गं न पुनर्भवं कामये दुःखतप्तानां प्राणिनामार्तिनाशनम्. I neither long for kingdom, nor for heaven, nor for rebirth. I only wish to remove the sufferings of those who are in agony. धन्यवाद. भारत माता की जय. यानंतर प्रश्नोत्तरांची वेळ सुरू होत आहे. पक्षाच्या नावाची घोषणा केल्यानंतर त्याच पक्षाच्या प्रतिनिधीने आपला प्रश्न विचारावा. इक्विटी इंडिया पक्ष. हात वर करा. Will there be any restrictions to stop the data breach or identity theft on the private telemedicine app? इंडियन रिपब्लिक पक्ष. Respected Prime Minister, how will your government create awareness or connect rural area to technology as to be introduced to telemedicines? आयडियल इंडिया पक्ष. Respected Prime Minister, what strategies can be implemented to overcome the language barriers that may exist between healthcare providers and patients in rural regions? सक्षम भारत पक्ष. हात वर करा. No question. भारत परिमाण पक्ष. So your government talked about launching 20,000 L1 centers, 40,000 L2 centers and 500 L3 centers. So in a country which has around 6 lakh villages and a very vast population, will they be enough? सर्वांचे प्रश्न विचारून झाले आहेत. माननीय पंतप्रधानांनी उत्तरे द्यावीत अशी मी त्यांना विनंती करते. उत्तराच्या तयारीसाठी व उत्तरे देण्यासाठी एकूण 2 मिनिटांचा कालावधी दिला जाईल. अतिरिक्त वेळ दिला जाणार नाही. उत्तरे देऊन झाल्यानंतर पंतप्रधानांनी कृपया माईकजवळच उभे राहावे. सभागृहात कृपया शांतता राखावी. सर्वांना विनंती आहे की सभागृहात कृपया शांतता राखावी. Okay. The first question, it was, will there be any restriction about the crimes that are going to happen through, that can happen. So, our website www.maiswasthyayoddha.com will be created by the National Portal of India by the Ministry of Electronics and Information Technology. So this ministry, it's already this National Portal of India, it takes care of all the crimes, thefts and all the cyber crime related topics. So we have that provision for the cybercrime thing through this National Portal of India. And as our website is going to be created by this National Portal of India, it will be very safe for the rural people. The second question was that it was about the language barrier. A good question. We are going to employ the rural youths and the local people, so they'll be incentivized, and as they will be the local ones, they can communicate with the people. But it's very tough to generate the employment from that specific village only. So the nursing and the paramedical students which are close to that village and having the same language
will be diverted to the centers. So those nursing and paramedical students, they will be able to communicate with the people. आपली वेळ संपलेली आहे. माननीय पंतप्रधानांची उत्तरे देऊन झाली आहेत. आता ज्यांनी प्रश्न विचारले आहेत त्या 5 खासदारांनी कृपया उभे राहावे. माननीय पंतप्रधानांनी दिलेली उत्तरे आपण काळजीपूर्वक ऐकली असतील अशी आशा आहे. आता माननीय पंतप्रधान आणि खासदार यांना एकत्रित चर्चेसाठी 3 मिनिटांचा कालावधी देण्यात येत आहे. या कालावधीमध्ये पंतप्रधानांनी दिलेल्या उत्तरावर खासदारांना प्रतिप्रश्न असल्यास अथवा अधिक स्पष्टीकरण हवे असल्यास त्यासंबंधी चर्चा एकत्रितपणे करणे अपेक्षित आहे. या चर्चेसाठीचे प्रतिप्रश्न आधीच्या प्रश्नाशी संबंधितच असावेत. प्रतिप्रश्न विचारण्याचा तसेच स्पष्टीकरण देण्याचा क्रम प्रतिनिधींनी आपापसातील सामंजस्याने ठरवणे अपेक्षित आहे. तसेच चर्चेदरम्यान संसदेच्या सर्व नियम व अटींचे पालन करणे बंधनकारक आहे. 3 मिनिटे झाल्यावर बेल देण्यात येईल. बेल दिल्यानंतर चर्चा तात्काळ थांबवणे अपेक्षित आहे. कृपया चर्चेस सुरुवात करावी. So you had said that you will employ the rural students which are there only. So what do you think they will be ready to foster your service? That you said that you will employ the rural students there and we will ask them to provide the service to cover the point of language barrier. But will they agree to do that service? So there will be the awareness will be carried out through the gram panchayats, which are a part of our government. So they will be the local people, and they will communicate with the rural youths and the local youths to join our ATMCs. It will be always beneficial for them to join it, as it is government centers, and government centers and government jobs are always very reliable for the citizens. So and as health is a matter of a crucial and very important topic, so they will definitely join us as we give them the awareness, as we spread the awareness about health in them. What if they don't join? If they don't join, then we have the provision of 6 months compulsory internship program for nursing and paramedical students. So we'll get the human resources from there also. Actually, you didn't answer my question. My question was that your government talks about launching 20,000 L1 centers, 40,000 L2 centers, and 500 L3 centers. You said that 70% of our population is still in the villages, and we have around 6 lakh villages in India. So will these centers be enough? It is a process. The development in healthcare sector is a process, so one has to be the pioneer. So we are starting these ATMCs for first 5 years, and then we'll carry out the development and the progress of some new ATMCs also. As there are 1,20,000 sub-centers, and we are just using 60,000 right now, but we will develop the remaining ones very soon, as we'll get good response from these centers. Thank you. Respected Prime Minister, I haven't got the answer for how will your government create awareness or connect rural area to technology as to be introduced to telemedicines. So as we have mentioned in our speech, that awareness will be carried out by the gram panchayats, panchayat samitis, in government schools and anganwadis. So there will be the local people who will tell them. So it will be when someone of our connect tells us, then it's very impressive. So those government schools and anganwadis and the gram panchayats, they will be the local people, and if they will tell the villagers, then they will surely be made aware, and they will be connected to our ATMCs. Thank you. Respectable Prime Minister, I just wanted to ask, you answered my question. I think so. I asked about private apps, not the government websites. That's why. Private, we aren't promoting any private apps in our policies currently. The app, the database which I talked about, www.maiswasthayodha.com, that will be totally government undertaken website. Okay.
धन्यवाद. थँक्यू. आता सत्ताधारी पक्षाने आपला ठराव सदनासमोर मांडावा. Respected Speaker and all the MPs, our government is giving utmost priority to healthcare sector in rural India and introducing the emerging technology of telemedicine to facilitate the rural population with advanced healthcare infrastructure. Our government initiates the following schemes and policies under the two aspects to our topic, that are curative medicine policies, CMPs, and preventive medicine policies, PMPs. CMPs will include the development of Ayurvedan telemedicine centers to provide advanced healthcare to rural population, which will be developed in three types: ATM L1 centers, ATM L2 centers, and ATM L3 centers. ATMCs will include advanced medical equipments and will be connected to urban doctors through telemedicine. For the training of healthcare workers in ATMCs, telemedicine study courses will be launched. 6 months compulsory internship program for nursing and paramedical students will be made compulsory. Private practitioners will be incentivized to render their services and will be connected to ATMCs through our initiated website www.maiswasthayodha.com. Under PMPs, we will launch ATM Atma cards, Arogyam telemedicine account cards for the rural population to keep a tab on their medical history. Through these, PMPs will surely reduce the rate of diseases. Awareness campaigns will also be carried by us. Through all our schemes and policies, we are undertaking a big step towards empowering rural India in healthcare sector. And to make it possible, we require your robust support. So let us vote to make Bharat number 1 in healthcare sector. Dhanyavad. Bharat Mata ki Jai. पंतप्रधानांनी मांडलेल्या ठरावावरील मतदान यावर्षी ॲपद्वारे होणार आहे. यासाठी प्रत्येक पक्षाच्या मेंटॉरकडे ॲप उपलब्ध आहे. सर्वांनी एकाच वेळी मतदान करणे अपेक्षित आहे. दिलेल्या ॲपमध्ये ठराव मान्य असणाऱ्या पक्षाने येसवर तर ठराव अमान्य असणाऱ्या पक्षाने नोवर क्लिक करावे. मत नोंदवून झाल्यावर सबमिट रिस्पॉन्स यावर क्लिक करावे. मतदानासाठी आपल्याला 30 सेकंदांचा कालावधी दिला जाईल. बेल वाजवल्यानंतरच वेळ सुरू होईल व 30 सेकंदानंतर दुसरी बेल दिली जाईल. सभागृहात कृपया सर्वांनी शांतता राखावी व संसदेच्या नियमांचे पालन करावे. आपली वेळ सुरू होत आहे. ठराव 13 विरुद्ध 8 मताने मंजूर झाला आहे असे आम्ही जाहीर करतो. माननीय सभापतींना मी विनंती करते की त्यांनी सत्ताधारी पक्षाने मांडलेल्या विषयाबद्दल मार्गदर्शन करावे. भारतीय समता पार्टीने जो काही विश्लेषण केलं समस्येचं आणि जो काही ठराव प्रपोज केला, खूप सुंदर काम केलेलं आहे आणि चांगल्या प्रकारचा अभ्यास करून अभ्यासपूर्ण मुद्दे मांडायचा प्रयत्न केला आहे असं वाटतं. पण माझे काही ऑब्झर्वेशन्स आहेत की मला असं वाटलं की कुठेतरी काही गोष्टी लक्षात येऊ शकल्या नाहीत आणि याचं कारण हे नाही आहे की त्या टीमनी काही विचार केला नसेल वगैरे. बायोलॉजिकल किंवा हेल्थ केअर रिलेटेड समस्या ज्या असतात
त्या समजून घ्यायच्या ज्या असतात ते एका वेगळ्या लेवलने समजून घ्यायला लागतात आणि त्या जर का तुम्ही तशा पद्धतीने समजलात तर तुमचा जो प्रॉब्लेम सॉल्विंग ॲप्रोच आहे तो वेगळा येऊ शकतो. आता उदाहरणार्थ टेलिमेडिसिनचा उदय का झाला याची कोणालाही आपल्याला कल्पना नाही आहे. तर टेलिमेडिसिन अस्तित्वात आलं कारण अमेरिकन डॉक्टर्सना डायग्नोसिस करायला वेळ नव्हता किंवा त्यांच्याकडे तेवढे पैसे नव्हते त्याचे. अमेरिकन पॅथॉलॉजिस्टने जर का एखादी एक्सरे फिल्म रीड करून पैसे मागितले तर त्याचा जो काही चार्ज असेल त्याच्या 1 ते 100 अमाऊंटमध्ये भारतीय डॉक्टर त्याचं उत्तर देऊ शकत होता, डायग्नोस करू शकत होता त्या फिल्मचं. याच्यातनं टेलिमेडिसिन नावाचं जे फील्ड आहे ते तयार झालं. म्हणजे हे जे टेलिमेडिसिन फील्ड आहे हे एक शस्त्र आहे, ही एक संधी आहे. या संधीचा वापर तुम्ही कसा करणार आहात? आपण वापरतोय रुरल याच्यामध्ये पोचवायला. तर रुरलमध्ये जे पोचवणार आहात तुम्ही त्याच्यात तुम्ही जे स्ट्रक्चर सांगितलं आहे L1, L2, L3, L1, L2, L3 सारखी तशी स्ट्रक्चर आत्ता आपल्याकडे आहे. आज ज्यांच्याकडे फॅसिलिटीज नाही अशी लोएस्ट प्रायमरी हेल्थ केअर सेंटर्स आहेत जिथे कधी डॉक्टर नसतात किंवा कधी औषधं नसतात. त्यांना फक्त एक रिसेप्शनिस्टसारखा त्यांना दर्जा आहे की तिथे पेशंट जाऊ शकतो आणि त्या पेशंटच्या नशिबाने जर का डॉक्टर तिथे असेल तर योग्य ते कन्सल्टेशन होऊ शकतं. त्याच्यानंतर ही सगळी इक्विपमेंट जी काही लागतात आपल्याला ती भयंकर महागडी असल्यामुळे त्यांना सुद्धा हायर लेवलचं L2 लेवलचं सेंटर करावंच लागतं. आणि मग त्याच्यापुढे L3 तुम्ही एक एक्स्ट्रा ॲड केलेलं आहे तर ते सुद्धा करत असतील लोक. त्यामुळे हे जे तुमचं प्रपोजल आहे याच्यामध्ये टेलिमेडिसिनचा वेगळा तुम्ही उपयोग कसा करणार आहात हे तुम्ही सांगू शकला नाही त्याच्यामध्ये. आणि परत एकदा हेच सांगतो की तो प्रॉब्लेम हेल्थकेअरचा जो आहे तो खरा प्रॉब्लेम काय आहे हे नीट समजून घेता आलं आपल्याला तर ते तुम्ही करू शकणार आहात. आणि ते पुस्तकात मिळणार नाही आहे किंवा कुठल्याही पब्लिश सोर्समध्ये मिळणार नाही. आपल्याला विचार करून आपली इमॅजिनेशन वापरूनच हे करायला लागेल. तर आता प्रत्येकाच्या हातात मोबाईल आहे, वापर करता येऊ शकेल ह्याचा जास्ती फायदा करून घेतला तर हे जे L1, L2, L3 हे जे स्ट्रक्चर आहे हे तोडून काहीतरी वेगळं करता येणं शक्य असं मला वाटतं. तर त्या हिशोबाने थोडासा विचार व्हायला हवा होता असं मला वाटलं. आणि एक ॲडेक्वसी ऑफ सेंटर्स किंवा तुम्ही जे नंबर सांगताय ते नंबर तुमच्या हिशोबाने तुम्ही व्यवस्थित सांगितलेत. पण आता लकीली आपल्याला सगळ्या गव्हर्नमेंटच्या ज्या पॉलिसीज असतात, कालच बजेट डिक्लेअर झालं तर त्यांच्या आकड्यांची कल्पना आपल्याला येते. तर त्या आकड्यांच्या हिशोबाने भागिले 140 कोटी असा विचार करून आपण जे नंबर सांगतो, नंबर किती सेंटर मी टाकणार, किती गावांमध्ये मला हे करायला पाहिजे ह्याचा थोडासा आपण विचार केला तर आपलं त्या लेवल त्या स्केलचं विचार होऊ शकतो असं होऊ शकेल असं मला वाटतं. ठीक. धन्यवाद. आता सहिष्णू भारत पक्ष विषयाचे सादरीकरण करेल. माननीय पंतप्रधान आदी टोके यांना मी विनंती करते की त्यांनी आपला विषय मांडावा. Speaker and MPs, Namaste from Sahishnu Bharat Party led government. I, Adi Toke, Prime Minister of Sahishnu Bharat Party, would like to elaborate our party's view on malpractice in organ transplantation. So, what is organ transplantation? Organ transplantation is a surgical process to replace a failing organ with a healthy one from someone else who doesn't need it. Either organ donors are usually recently deceased people who volunteered before their death to donate their organs afterwards, or their family has donated them on their behalf. Transplants can be for organs like heart, kidney, liver, lung, etc., tissues like cornea, bone, skin, pancreas islets, etc., cells like bone marrow and stem cells. There are 4 types of donations: deceased donation, living donation, VCS, and pediatric donation. Let us trace the history of organ transplantation. The first kidney transplant in India was performed on 1st December 1971 at Medical College, Vellore, Tamil Nadu. But from some evidences, we can even find the traces of organ transplantation in the ancient world, such as
Ashwini Kumaras had performed both homo and hetero transplantation during the ancient time of Rigveda, which is estimated to be around 5,000 years ago. Malpractices in organ transplant in India involves various unethical practices and challenges. Some key issues include: first, organ trafficking. There have been instances of illegal organ trade where organs are bought and sold, often exploiting the vulnerable donors. Second, unethical practices. Cases of transplant surgeries conducted without proper consent or adherence to ethical guidelines have been reported, raising concerns about patient safety and welfare. Third, shortage of organs. The high demand for organs, coupled with a limited supply, has led to a black market for organs, fostering illegal and unethical activities. Fourth, poor regulation. Inconsistent regulation and enforcement can create loopholes, allowing for the malpractices to go unchecked. The Transplantation of Humans Organ Act 1994 has been crucial in regulating organ transplantation in India. However, the law has some issues, which are as follows. First, organ shortage. The Act doesn't directly address the significant shortage of organs, leading to an ongoing gap between organ demand and availability. Second, black market activities. Despite regulations, there are instances of illegal organ trafficking and commercial dealings, indicating enforcement challenges. Some case studies are as follows: the Mohali case, the Kochi case, and the Powai case. Third, stringent regulations. Some argue that the Act's stringent regulations may deter potential organ donors and recipients, leading to a complex and time-consuming process. Fourth, interstate disparities. Implementation may vary across states, leading to disparities in organ transplant practices and enforcement. Fifth, need for amendment. The medical landscape and ethical considerations have evolved greatly since 1994, and prompting calls for amendments to address emerging issues and ensure continued relevance of the Act. Sixth, public awareness. Lack of awareness amongst the general public about organ donation and transplantation still remains an unsolved issue, affecting the overall success of the Act's initiative and objective. निश्चयाचा महामेरू, बहुत जनासी आधारू, अखंड स्थितीचा निर्धारू, श्रीमंत योगी, परोपकाराची या राशी, उदंड घडती जयासी, तयाचे गुण महत्वासी, तुलना कैसी, यशवंत कीर्तिवंत, सामर्थ्यवंत वरदवंत, पुण्यवंत नीतिवंत, जाणता राजा, आचारशीळ विचारशीळ, दानशीळ धर्मशीळ, सर्वज्ञपणे सुशीळ, सकळा ठाई, या भूमंडळाचे ठाई धर्म रक्षी ऐसा नाही, महाराष्ट्र धर्म राहिला काही, तुम्हा कारणे. In the light of Chhatrapati Shivaji Maharaj's vision towards the Swaraj and welfare of people, we, Government of India, introduced the following solutions. First, introduction of a new law. Title: Human Organ Transplantation and Donation Act 2024. Objective: to regulate and facilitate ethical practices in human organ transplantation, ensure transparency, and address challenges associated with the organ shortages and illegal activities. The key provisions are as follows. First, centralized database. Establish a centralized national organ transplant database to track organ donations, recipients, and transplant activities in real time. Second, transparent allocation system. Implement a fair and transparent allocation system based on medical urgency, compatibility, and waiting time. Third, stricter penalties. Enforce severe penalties, including substantial fines and imprisonment for individuals involved in illegal organ trafficking, commercial dealings, or any malpractice. Fourth, whistleblower protection. Provide legal protection and incentives for individuals reporting illegal organ transplant activities, ensuring a safe environment for the whistleblowers. Fifth, public awareness campaigns. Conduct nationwide awareness campaigns to educate the public about organ donation, emphasizing the importance of voluntary donation and dispelling the myths. Sixth, streamline consent process. Simplify and streamline the organ donation consent process, ensuring that it is easily understandable and encourages voluntary donation. Seventh, National Ethics Committee. Establish a National Ethics Committee to periodically review and update ethical guidelines, considering advancement in medical science and changes in societal values. Eighth, cross-state collaboration. Promote collaboration among states to ensure uniform implementation and enforcement of
organ transplant regulations, minimizing the interstate disparities. Ninth, regular audits. Conduct regular audits of transplant centers to ensure compliance with the law, ethical standards, and proper documentation. The Human Organ Transplantation and Donation Act aims to strike a balance between regulation and facilitation, promoting ethical practices while addressing the complexities associated with organ transplantation. It prioritizes transparency, fairness, and public awareness to enhance the success of organ transplant initiatives. In the Bharatiya Nyaya Sanhita, a punishment for malpractice in organ transplant are included substantial fines, imprisonment, and the revocation of medical licenses for those found guilty. The severity of the punishments may vary based on the extent of the malpractice, potential harm caused, and the intent behind the actions. It's crucial to ensure that the legal framework addresses ethical concerns and safeguards the integrity of organ transplant procedures. Second, Constitutional Amendment Act. First point, Directive Principles of State Policy. Directive Principles of State Policy in a constitution provide guidelines for the government in framing laws and policies. Hence, our government has decided to add a new article in Part 4 of the Constitution. New Article 47A states that the state shall strive to establish and maintain a comprehensive network of accessible healthcare facilities, ensuring that every citizen has the right to quality medical care without any discrimination. While DPSP provides a moral and social compass for governance, its implementation will ensure the transparency. Though Article 47 mentions the word public health, we have decided to add a special article on health, so it keeps reminding the government of its responsibility. Second, fundamental duties. Fundamental duties are important because they instill a sense of responsibility and civic consciousness among citizens. Hence, the Council of Ministers under my leadership decide to add one of the important element as follows. Article 51L, the responsibility of citizens to maintain public and personal health. Third, welfare schemes, various incentives for organ donors and their blood relatives. A number of activities will be organized across the country for generating awareness, such as celebration of Indian Organ Donation Day annually, seminars, workshops, debates, sports events, walkathons, participation in marathons, etc. The kidney transplantation package has been included under PM Jai scheme of Ayushman Bharat by the Ministry of Health and Family Welfare. Also, under Rashtriya Arogya Nidhi, financial support up to Rs 15 lakh is provided by the ministry to the patients who are below poverty line for transplantation of organs like heart, kidney, liver, lung, etc. Our government has decided to increase this financial support up to 25 lakhs. Parliamentary measure. Speaker Sahib, our government requests you to strengthen the departmental standing committee to suggest us on health infrastructure and establish a permanent parliamentary committee on health. We can change the law, introduce a new law, increase the assistance of welfare scheme, formulate new guidelines. But how can I change the mindset of people related to malpractice and corruption? Our Bharat Mata has been dressed beautifully with various religions, cultures, languages, which have been promoting the ethical practice to uphold humanity and warn us to stay away from the evil of corruption. The saint in Maharashtra, Sant Tukdoji Maharaj, explains the life cycle of a human and teaches us to stay away from corruption. घे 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 हरी नाम घे माया सारी सोडून दे हात लावणी नशिबाला तू रडशील धाई धाई या संसाराच्या पायी तुझ्या अंगाची झाली लाही तू संसार केला घाई आयुष्य सरले हातपाय थकले मुखात हरिनाम नाही तू म्हणशील घरदार ते तर इथेच राहिलं सार तू मेल्यावर तुझेच घर ते गावाच्या बाहेर तू म्हणशील बायको पोर ती तर तुझ्याच मागची चोर तू मेल्यावर खापरती फोडतील माथ्यावर. संसदेच्या नियमांचे पालन करावे. कुठल्याही धर्म, जाती यांचा उल्लेख कृपया टाळावा. Sorry. Thank you. Hope we have a fruitful discussion during the question hour. Jai Hind. Thank you. यानंतर प्रश्नोत्तरांची वेळ सुरू होत आहे. पक्षाच्या नावाची घोषणा केल्यानंतर
त्याच पक्षाच्या प्रतिनिधीने आपला प्रश्न विचारावा. कृपया सभागृहात सर्वांनी शांतता राखावी. प्रोग्रेसिव्ह इंडिया पक्ष. Fundamental duties and DSSP are the core principle of Indian Constitution as defined by the Supreme Court. So it can't be changed. But you are saying that your government will change this policy. How can it happen? Sir? Respected Prime Minister, as you said, there will be a Organ Transplantation Act 2024, but you didn't specify which people will work there, how will it work, and will it guarantee to stop criminal activities? इंडियन लिबरल पक्ष. हात वर करा. How do you plan on tackling the affordability? Many people cannot afford organ transplant even when they need it. भारत प्रबोधन पक्ष. तुम्ही एक सांगितलेलं की आपण काही लॉज वगैरे इंट्रोड्यूस करणार आहोत. तर व्हॉट अबाउट द केसेस जिथे ऑपरेशनच्या नावाखाली ऑर छोटे मोठ्या ऑपरेशन्ससाठी लोकांच्या किडनीज काढल्या जातात, पण तरी पेशंट्सला किंवा द वन हू आर इलिटरेट किंवा ज्यांना काही माहिती नाही आहे, दे डोंट गेट अबाउट इट, व्हॉट एक्झॅक्टली इज हॅपनिंग. त्या प्रॅक्टिसेसबद्दल काय कराल? भारत समन्वय पक्ष. Respected Prime Minister, my question is, please share your thoughts on organ trafficking, its impact on national security. सर्वांचे प्रश्न विचारून झाले आहेत. माननीय पंतप्रधानांनी कृपया उत्तरे द्यावी. उत्तरे देण्यासाठीचा 2 मिनिटांचा कालावधी सुरू होत आहे. सभागृहात कृपया शांतता पाळावी. ओके. सो पहिला क्वेश्चन होता की DPSP आणि फंडामेंटल ड्युटीजमध्ये आम्ही चेंजेस नाही आणू शकत. सो आम्ही चेंज नाही आणणार आहोत, आम्ही फक्त एक नवीन अमेंडमेंट आणणार आहोत. आम्ही त्यात काही जास्त बदल घडवत नाही आहोत, आम्ही अमेंडमेंट आणणार आहोत. दुसरा क्वेश्चन होता की त्यात कोण कोण ॲक्ट करणार. ह्यात सगळे हेल्थ वर्कर्स आणि डॉक्टर्स आणि हेल्थ ऑफिसर्स जे आहेत तर तेच वर्क करणार, बाकी कोणालाच परवानगी नसणार. थर्ड होता की ज्यांना गरज असते पण त्यांच्याकडे तेवढं बजेट नसतं, त्यांच्यासाठी आम्ही राष्ट्रीय आरोग्य निधीचं जे बजेट आहे दर एका पेशंटसाठी ते 15 वरून 25 लाख करत आहोत, ज्याच्यामुळे त्यांना फायदा होईल. आणि चौथा जो क्वेश्चन होता ज्यात ते म्हणले की जर प्रॅक्टिसेस अशा कुठे होत असतील तर असं होणं चुकीचं आहे. ह्याच्यासाठी आम्ही नॅशनल एथिक्स कमिटी बसवत आहोत, जी काही डॉक्टरांसाठी एथिक्स बनवत आहे ती फॉलो करणं कंपल्सरी आहे. आणि जर असं कुठे झालं तर तुम्ही त्याला रिपोर्ट करा, आम्ही त्याच्यावर एक कमिटी बसवू आणि त्या कमिटीचा जो डिसिजन असेल त्याच्याप्रमाणे नक्की त्याच्यावर ॲक्शन घेतलं जाईल. थँक्यू. आता माननीय पंतप्रधान आणि खासदार यांना एकत्रित चर्चेसाठी 3 मिनिटांचा कालावधी देत आहे. ज्यांनी प्रश्न विचारले आहेत त्या 5 खासदारांनी कृपया उभे राहावे. कृपया चर्चेस सुरुवात करावी. Respected Prime Minister, please share your thoughts on organ trafficking, its impact on national security. ओके.
सगळ्यात पहिले ऑर्गन ट्रॅफिकिंग म्हणजे ही अत्यंत चुकीची गोष्ट आहे. ह्याच्यामुळे जे स्वतःला डिफेंड नाही करू शकत, जे वीक सेक्शन्स आहेत, तर त्यांना सगळ्यात जास्त एक्सप्लॉइट केलं जातं. आणि याच्यावर नक्कीच आमची गव्हर्नमेंट जास्तीत जास्त कायदे बनवेल आणि हे होणार नाही याची खात्री करू आम्ही. थँक्यू. So I have a question on it. So first only you said in your speech that you will change the amendment, and next that why we need the amendments, because there are lots of acts on it. It's, article number 27, article number 47, and they are not nice. And what is lacking in that? So we have already these acts, and already you has in your speech you said that you will change the amendment. सगळ्यात पहिले म्हणजे आम्ही अमेंडमेंट चेंज नाही करणार, आम्ही अमेंडमेंट इंट्रोड्यूस करू अजून एक. आणि जर ते अलीकडचे जे ॲक्ट्स आहेत तर ते जर तेवढे चांगले असते तर मग आत्ता आपल्याला या टॉपिकवर बोलण्याची गरजच नसती पडली. थँक्यू. माझा प्रश्न होता की जर ऑपरेशन्स किंवा आफ्टर डेथ ऑर्गन्स काढले गेलेत आणि इफ दॅट पर्सन त्याचे काढले गेलेत किंवा त्यांच्या फॅमिली बिलॉंगिंग फ्रॉम विच फॅमिली दे आर, त्यांना जर माहिती नाही आहे की बाबा असं करून काढले गेले, तर व्हॉट इनिशिएट, म्हणजे त्याप्रमाणे ते रिपोर्ट कसे करणार? इफ दे आर इलिटरेट, त्यांच्याकडे काही स्त्रोत नाही आहे, तर आपण हाऊ वी विल डू सो? पोस्टमॉर्टम करताना हे सगळं गव्हर्नमेंट हॉस्पिटल्समध्येच होतं. सो तिकडे लगेच सगळ्यांच्या लक्ष त्याच्यावर जाईलच पोस्टमॉर्टम करणाऱ्या डॉक्टरकडे की हा ऑर्गन मिसिंग आहे. आणि एथिक्सप्रमाणे त्याला कंपल्सरी असणार आहे की जर त्यांनी असं काही ऑब्झर्व केलं तर लगेच रिपोर्ट करणं. थँक्यू. Okay, so as you said that there will be medical field workers working in your new database which is regulating heart organ transplantation. So why only medical? Why can't others? And as also there is shortage of medical field workers in rural areas. So how will you manage that? आता मेडिकल फील्डमध्ये मेडिकल रिलेटेडच काम करणार ना. Respected Prime Minister, how will you guarantee the 100% execution and success of your resolution? सॉरी, म्हणजे पूर्ण आमचा जो लॉ आहे ते. Respected Prime Minister, what you spoke about was regarding internal security. Could you please speak about the aspect of national security? सॉरी, मला तुझा क्वेश्चन नाही कळाला तुमचा. Could you please speak about the aspect of national security? ओके. काही आत्ता पॉईंट करायला परवानगी आहे का? सर, आपल्याला ह्यांच्या भाषणानंतर आपल्याला मार्गदर्शनासाठी वेळ दिला जाईल, तेव्हा आपण चर्चा करू शकतो. धन्यवाद. आता सत्ताधारी पक्षाने आपला ठराव सदनासमोर मांडावा. We, the Government of India, led by Sahishnu Bharat Party, proposes the following legislation. First, 107th Constitutional Amendment Act 2024. Second, repeal of Transplantation of Human Organs Act 1994. Introduction of a new law, that is, Human Organ Transplantation and Donation Act 2024. Fourth, various welfare schemes. Fifth, amendment in Bharatiya Nyaya Sanhita to increase the punishment of illegal activities on organ transplantation. We hope the legislation is passed by absolute majority and sets an example of cooperative democracy. Thank you. धन्यवाद. पंतप्रधानांनी मांडलेल्या ठरावावरील मतदानासाठीचा वेळ आता सुरू होत आहे. सर्व पक्षांना विनंती आहे की आपण ॲपद्वारे मतदान करावे. सर्व पक्षांना विनंती आहे की कृपया आपण मतदान करावे. अजून 15
अजून 6 पार्टीजचं मतदान बाकी आहे, तेव्हा सर्वांना विनंती आहे कृपया मतदान करावे. SS03, SS07, SS08, SS09 आणि SS025 सर्वांनी कृपया मतदान लवकरात लवकर करावे. SS08 कृपया त्वरित मतदान करावे. शेवटची 5 सेकंद आहे. SS08 पक्षाने कृपया त्वरित मतदान करावे. ठराव 2 विरुद्ध 23 मताने नामंजूर करण्यात आला आहे असे आम्ही जाहीर करतो. थँक्यू. माननीय सभापतींना मी विनंती करते की त्यांनी सत्ताधारी पक्षाने मांडलेल्या विषयाबद्दल मार्गदर्शन करावे. ऑर्गन डोनेशन आणि त्याच्यातल्या माल प्रॅक्टिस हा एक खूप आपल्या जवळचा विषय आहे म्हणू शकतो. कारण आपल्या ओळखींमध्ये एक लांबच्या माहितीमध्ये सगळ्यांना याची काही ना काहीतरी कहाण्या माहिती असतात की कोणाचा कसा ऑर्गनची चोरी झाली म्हणा किंवा कोणाला गरज पडली होती त्याला मिळालं म्हणा वगैरे. त्यामुळे हा तसा खूप महत्त्वाचा टॉपिक होता आणि तुम्ही खूप सुंदरपणे हे मांडायचा प्रयत्न केला. पण परत एकदा मी हेच म्हणेन की ऑर्गन ट्रान्सप्लांट हे जे फील्ड आज तयार झालेलं आहे त्याचं खरं स्वरूप काय होतं याचं इमॅजिन करून घ्यायला हवं होतं. त्याचा जास्ती बहुमांशाने काय वापर केला जातो हे समजून घ्यायला हवं आणि काही समस्या त्याच्यामध्ये काय अंतर्भूत आहेत त्याचा पण अंदाज आला तर या पॉलिसी बनवायला काही बहुत फायदा होऊ शकेल तुम्हाला असं मला वाटतं. आता उदाहरणार्थ ऑर्गन ट्रान्सप्लांट आपल्या देशामध्ये जास्ती प्रचलित का झालं तर याच्यामागचं कारण आहे मेडिकल टुरिझम. भारताबाहेर लोकांना हेच ऑर्गन मिळाले तरीसुद्धा ते ट्रान्सप्लांट करायला जो खर्च येतो त्याच्या 1.5पेक्षा कमी अमाऊंटमध्ये इथे होऊ शकतं. आता उदाहरणार्थ आपल्याकडे ऑर्गन ट्रान्सप्लांटेशनची कॉस्ट $30,000 ते $1,00,000 याच्यामध्ये तुम्हाला कुठलाही ऑर्गन मिळू शकतो. तर त्याच्यावरती उपाय म्हणून हे सुरू झालेलं आहे. आणि मग असं असेल तर आमच्या जनतेचे ऑर्गन्स आम्ही त्यांना द्यायचे का हा पहिला प्रश्न तुम्ही मांडू शकला असतात. दुसरा प्रश्न हा एक महत्त्वाचा असा येतो की ऑर्गन्स शॉर्टेज हे जगात सगळीकडे आहे. कारण माझा ऑर्गन मी द्यायला नाही म्हणतो आणि मेल्याशिवाय तो ऑर्गन मिळत नाही. मग हे तुम्ही जेव्हा काय म्हणालात की याचं शॉर्टेज आहे हे शॉर्टेज म्हणजे कमोडिटी शॉर्टेज म्हणून या विषयाकडे बघता येत नाही. तिसरी गोष्ट अशी की आज आपल्या देशाचे काही फायदे आहेत. उदाहरणार्थ आपल्या देशामध्ये बेवारशी प्रेतं खूप आहेत. तुमच्या गव्हर्नमेंटनी अशी पॉलिसी करू शकाल का की सगळी बेवारशी प्रेतं आम्ही ऑर्गन डोनेशनसाठी बघणार त्याची सुटेबिलिटी आणि ती वापरणार त्याचे सगळे ऑर्गन हार्वेस्ट करून ठेवू आम्ही बँक करू. मग त्यांनी तो जो शॉर्टफॉल आहे तो भरून काढायला मदत होऊ शकेल का किंवा कुठल्या प्रकारच्या तुमचं जे रेग्युलेशन आहे कुठल्या प्रकारच्या पेशंटना ऑर्गन ट्रान्सप्लांट द्यायचा आणि कोणाला द्यायचा नाही. मग एखाद्या बेवड्यानी जर का स्वतःचं लिव्हर खराब करून घेतलं तर त्याला ते लिव्हर द्यायचं का हा प्रश्न फार महत्त्वाचा आहे आज की जो जगामध्ये कुठेही ॲड्रेस होत नाही आहे. तर अशा टाईपचे विचार तुमचे होणं आवश्यक आहे असं मला वाटतं. आणि परीक्षकांना माझी विनंती आहे की हा विचार करणं लोकांना अवघड असल्यामुळे ह्याच्याबद्दल मार्क कमी करायचं काम काही करू नयेत अशी माझी विनंती आहे. तर असा थोडासा विचार करून घेणं तुम्हाला फार गरजेचं आहे. आणि तुम्ही
आज मोदी सरकार जे अशा बाबतीत काही जे कामं करत आहे की त्यांच्याकडे कुठेतरी दिसतं की आपलं खरी समस्या काय आहे ती समजून घेऊया आणि मग त्याच्यातनं आपण उत्तर काढूया आपल्या समस्येचं, हे कुठेतरी दिसतं. तर हे तुम्ही समजून घेतलं, शिकून घेतलं तर तुम्हाला पुढे फार उपयोगी पडेल असं मला वाटतं याच्यामध्ये. धन्यवाद. सभागृहामध्ये उपस्थित सर्व खासदारांना एक सूचना आहे. सर्व खासदारांनी कृपया एकमेकांना आदराने संबोधित करावे. आता हार्मनी इंडिया पक्ष विषयाचे सादरीकरण करेल. माननीय पंतप्रधान प्रिया सिंग यांना मी विनंती करते की त्यांनी आपला विषय मांडावा. Hello. Okay. Good morning, respected judges, honorable speaker, and one and all present here. I am Priya Singh, the Prime Minister of Harmony India Party. And today I am representing the topic adverse effects due to the use of cosmetics. Now, what is cosmetic? So, a substance that you put on your hair or face to make yourself look more attractive is called cosmetic. In 2022, the beauty market generated approximately $430 billion in revenue. Over the past 20 years, the beauty product market has grown by 4.5% on average per year, with an annual growth ranging from 3 to 5.5%. By 2025, along with this growth, the India will constitute 5% of the total cosmetics market and reach the top 5 global markets in terms of revenue. Additionally, the market will continue to rise strongly due to the consumers' growing choice of specialty cosmetic products such as organic, herbal, and Ayurvedic. From these figures, we can see that cosmetics are used on a large scale by people. People are using it on a regular basis. But is it really good for us or for the environment? So according to me, if used properly, then cosmetics are good as it helps to improve our mood, enhance our appearance, and boost our self-esteem. But it do have a lot of adverse effects. And the two factors it affect the most are people's skin and health, second, environment. So, according to the National Institutes of Health report, a cross-sectional study was conducted for 3 months. The data collection was adopted and modified from previous reports for the cosmetic utilization behaviors and adverse reactions. Now, the outcome was pretty shocking. Among the 425 participants, 50.6 reported that they had at least one adverse reaction, in which redness of the skin was 19%, pimples 15%, itching 13%, with hair care 29%, and skincare products 25%. These were the commonly reported adverse reactions. Companies try to find and make products which are more effective in less time. But chemicals which are used to make these products are very harmful. One of them are toluene. Toluene used can result in temporary effects as well as more serious effects such as respiratory complications. Like this, many other harmful chemicals are used such as formaldehyde, paraben, triclosan, oxybenzone, and many others. And due to this, a lot of problem arises such as hyperpigmentation, depigmentation, hair and nail breakage, skin rashes, etc. Even metals, which are part of cosmetic formulations, can get absorbed through the skin, accumulate inside the body, and cause harm to internal organs. Moreover, chemicals which are present in cosmetics, if inhaled, can damage lung tissues. In fact, it does not stop here. The cosmetics are also harmful for the environment, as packaging in the beauty industry is less practical and more fanciful. Approx 70% of the beauty industry's waste comes from packaging, amounting to 20 billion units every year.
Once you have used up your lipstick, shampoo, or body wash, it gets thrown away. Only small amount of it is recycled. Currently, 8 million tons of plastic enters the ocean each year. Plastic is not biodegradable, which means it will never decompose. Instead, it goes through a process called photodegradation, where it shatters and breaks down into microscopic sizes. This process takes between 100 to 500 years to complete, depending on the type of plastic. The smaller the plastic, the more of hazard and the harder it is to clean up. Also, 18 million acres of forest are cut down each year to make cardboard boxes, paper wraps, and packing tissues that consumers throw away as soon as they begin using the product. The National Oceanic and Atmospheric Administration calls the world's coral reefs one of the most valuable ecosystems on the earth. Yet, they are subjected to 4,000 to 6,000 tons of sunscreen every year. Now, the solutions for these occurring problems are as follows. Number 1, beauty standard mark. This will certify that the beauty product is approved by the government and it is suitable for use. The companies will have to send the sample of their products to the lab set up by the government. The sample of the product will go under several tests. If it passes them all, then it will be given beauty standard mark. The officials will also collect the samples of products from the market to check them. If the companies will be selling different products in the market, then they will have to pay the fine and they will no longer be eligible for beauty standard mark. From this, people will be able to know that the product is good for them. Now, for the safety of beauty standard mark, there will be a new law which will enforce the company to pay some percent of their profit to the government for the next 3 years if they are caught copying beauty standard mark. Second, government approved application. As India is growing widely in the field of IT and AI, we will launch an application by the government which will be able 24/7 for solving people's problem arising with cosmetics. It will provide certified consultants who will be committed to the well-being of our citizens and will provide free guidance to the people. This application will give quick response and will be absolutely free of cost. Specialized dermatologists and psychologists will be available here. Dermatologists will be dealing with the problems related to the people's skin and guide them to choose the best product respective of their skin type. Psychologists will be dealing with the complication faced by the people who are less confident about their skin type. Through this application, citizens can clear all the doubts related to their queries. The solution or recommendations will be affordable and more effective in less time. Bioplastic. For the problems in environment arising due to the uses of plastic container, we propose the idea to use bioplastic, which is friendly plastic made from algae. It seems unbelievable, but it is not. Due to India having a coastline of 7,517 kilometers, the farming of algae and seaweed becomes easy, which is later dried and heated in the lab to form a fluid that we call as friendly plastic. We call so because it is biodegradable, compostable, and edible. And it takes only 4 months to compose in land and 4 hours to dissolve in water. Replacing the main environmental hazard with bioplastic is a revolutionary take. We all together will encourage such ideas by supporting bioplastic containers, by which we can reduce 70% environmental problems caused by cosmetic today. The second alternative solution we have is recycling centers where containers of cosmetics will be recycled. Awareness campaigns. Different kind of awareness campaigns will be held to aware the citizens about adverse effects of cosmetics uses and about moral value. One of the campaigns will be held in school as sessions where children from the young age will learn about moral and true meaning of beauty. They will be taught to always judge a person with his knowledge, capability, behavior, and inner beauty, rather than judging them on their outer beauty.
These sessions will also be held for the parents where they will be guided to how they should develop the confidence of their child, and they will be also gain the knowledge about adverse effects. Second type of campaigns will be held in villages where people will be taught about BSM, app, effects and how they can reduce them. Ayurvedic products. Ayurvedic products are 100% pure as they contain no chemicals and are environment friendly as they are made from organic ingredients. Ayurvedic remedies and medicines assist to decontaminate and cleanse the skin completely with almost no side effects. Face yoga. If someone wants a more impactful way for glowing skin but also want to reduce the use of cosmetics, so then they can go with face yoga as it promotes healthy glowing skin. As face yoga helps to lift and firm muscles. It also improves structural appearance of face as well as reducing scars and pigmentation. It might take around 2 to 3 weeks to get visible results when it's done regularly. And also, after the implementation of this plan, the citizens, government, and environment will get direct benefits. Talking about the fundings will be collected from the tax revenues, the advertisement which will be done on app, and from penalty charges. Now, in the end, I want to say it is time to shatter the spell of cosmetic complicancy. We must shed the marks of ignorance and become informed consumers, advocating for our health and the health of our planet. We must celebrate beauty in all its diverse forms, embracing both our outer and inner radiance. Remember, true beauty lies not in the layer of makeup, but in the choices we make, the impact we leave, and the courage to redefine what it means to look and feel good in our own skin. Let us, therefore, unveil the mascara and create a world where beauty shines without casting a shadow. Let us rewrite the ending to this story, one where a healthy glow emanates not just from our makeup but from the conscious choices we make. Together, let us make the pursuit of beauty a pursuit of health, a celebration of the environment, and a testament to the power of informed and responsible choices. Thank you. यानंतर प्रश्नोत्तरांची वेळ सुरू होत आहे. पक्षाच्या नावाची घोषणा केल्यानंतर त्याच पक्षाच्या प्रतिनिधीने आपला प्रश्न विचारावा. कृपया सभागृहात शांतता राखावी. माननीय पंतप्रधानांचे भाषण चालू असताना कृपया सभागृहात चर्चा करू नये. भारत परिमाण पक्ष. Respected Prime Minister, what qualifications of the product are required for it to pass the beauty mark? भारत एकता पक्ष. Respected Prime Minister, what will be the role of different ministers addressing the issue of beauty industry and what will be the mechanism of it? Please elaborate. सक्षम भारत पक्ष. Honorable Prime Minister, there are adverse effects of cosmetics, but if thought positively, we can earn a good economic value by taking the cosmetics to herbal cosmetics to international markets. So what will be your policies or plans to do so? आयडियल इंडिया पक्ष. Respected Prime Minister,
As herbal products take more time to give their effects, also their shelf life is very less, which creates a disappointment in the user or the citizens which are using these products. So, which hence they would opt the chemical products or the cosmetics which are there in the market. So, what will your government do for this? Thank you. इक्विटी इंडिया पक्ष. Honorable Prime Minister, will your government support companies which do animal testing even if they are eligible for your scheme? सर्वांचे प्रश्न विचारून झाले आहेत. माननीय पंतप्रधानांनी कृपया उत्तरे द्यावीत. उत्तरे देण्यासाठीचा 2 मिनिटांचा कालावधी सुरू होत आहे. So there was a question about qualification. So the qualifications will be based on some common topics like chemicals which are used. Some kind of chemicals are really harmful which cannot be tolerated, so that there was a question about mechanism of ministers. So the mechanism of ministers will be that in their particular area they will take some initiatives about awareness campaigns, or they will regulate and they will do regularly, and they will keep and they will regularly support. Then there was a question about Ayurvedic products. So there was a question about Ayurvedic products. So chemicals which are used are harmful, and it is not always when herbal products are used that they stay for a short time. It depends on the skin of the person and how they are using it and what kind of remedies. So there was about the testing of animals, there was a question about testing of animals. So no, it is not continued in India today. माननीय पंतप्रधानांची उत्तरे देऊन झाली आहेत. आता ज्यांनी प्रश्न विचारले आहेत त्या 5 खासदारांनी कृपया उभे राहावे. आता माननीय पंतप्रधान आणि खासदार यांना एकत्रित चर्चेसाठी 3 मिनिटांचा कालावधी देण्यात येत आहे. कृपया चर्चेस सुरुवात करावी. Will bioplastic affect the ecosystem as you are using a live creature which has a very big part in the local ecosystem? Okay, so it is basically made from algae, and as I mentioned that our coastline is 7,517 kilometers long. So it is also a feeder food for the fishes. So the underwater fishes has many sources. So only using by algae there will be no effect. Okay. Okay. As I mentioned, there will be an app. So people who are having problems that which kind of products they should use, so they can go through our app. It will be government approved. So there they can share all information with the doctors. The doctor will consult them that which kind of chemicals would hurt their skin, or which kind of chemicals would react with their skin, or which kind of products they are more benefit. Yeah. From very last century in India, herbal products are used. Herbal products may have short life, but they can used weekly.
in which they are more effective if used regularly. But it also gives good effects. Respected Prime Minister, my question was what qualification of the product are required for it to pass the beauty mark? Can you please elaborate your answer? Okay, so first would be the chemicals which are mentioned in the speech that should be not there, which are very harmful for the skin. Second, proper labelings. Third, they have to mention what effects it can happen from the product. Some acids like salicylic acid and hyaluronic acid are actually good for the skin when they are used in the right proportions, right? So how will you like check if they are means in the right proportion or not? Yes. So there will be people who are specialized in that field and they are able to check the amount which is used. It is possible. Respected Prime Minister, I was expecting more answer. चर्चेची वेळ संपलेली आहे. धन्यवाद. पंतप्रधानांनी आता मी सत्ताधारी पक्षाने माफ करा. सत्ताधारी पक्षाने आपला ठराव सदनासमोर मांडावा अशी मी त्यांना विनंती करते. Recognizing the need to engage public interest in addressing harmful cosmetics, we introduce a government mobile app offering accessible skincare advice, complaint resolution, and expert consultations. Our certified advisors prioritize citizens' well-being by providing free guidance and consultation. Additionally, we will launch a beauty standard mark that certifies product safety, which ensure that it is free from harmful chemical. Also, boost consumer confidence. Similarly, we will tackle the environmental impact of cosmetic by promoting bioplastics derived from natural algae, known for their biodegradable tendencies. This initiative shapes the future where cosmetics meet the highest safety and sustainability standards, contributing to a healthier and greener world. We invite you to join us on this meaningful journey. So please support us by voting so that we can together improve the outer beauty and make the inner beauty of the Indian shines brighter. Thank you. पंतप्रधानांनी मांडलेल्या ठरावावरील मतदानासाठीचा वेळ आता सुरू होत आहे. सभागृहात कृपया शांतता पाळावी. सर्व पक्षांना विनंती आहे की त्यांनी त्वरित मतदान ॲपद्वारे नोंदवावे. SS05, SS07. SS07 झालं तुमचं? हो तुमचं झालं? हे तुमचं झालं ना? तुमचं झालंय का वोटिंग? SS07 झील इंडिया पार्टी झालंय का? रेंज एकदा रिफ्रेश करा. हे तुमचं येस आहे का काय? येस आहे का नो आहे तुमचं? काय येस आहे का? येस आहे का नो आहे? नो. ठराव
6 विरुद्ध 19 मताने नामंजूर करण्यात आला आहे असे आम्ही जाहीर करतो. माननीय सभापतींना मी विनंती करते की त्यांनी सत्ताधारी पक्षाने मांडलेल्या विषयाबद्दल मार्गदर्शन करावे व एकूण 17 विषयी आपले मनोगत व्यक्त करावे. प्लीज सिट डाऊन. हा जो टॉपिक होता याच्यामध्ये माझा जो पहिल्या 2 वेळा मी सांगितलं की बायोलॉजी आपल्या आयुष्यात कशी ट्रान्सलेट होते हे समजून घेतलं पाहिजे. ह्याचं उत्तर खूप सुंदर दिसलं, याचं उदाहरण दिसलं राहतं. तुम्ही जे काय बोलत होता ते लांब कुठेतरी कॉस्मेटिक्स नावाची गोष्ट आहे याच्याबद्दल तुम्ही बोलता असं वाटतं, पण ते तुमच्या स्वतःच्या वापरातल्या लिपस्टिकबद्दल तुम्ही बोलताय हे लक्षात येत नव्हतं. तर बेसिकली कॉस्मेटिक्स जे तुम्ही वापरताय ते खरोखर साईड इफेक्ट करतात का? थिअरॉटिकली ते करतात, पण प्रत्यक्ष जे वापरले जातात त्याचा खरोखर साईड इफेक्ट आणि वाईट इफेक्ट झालेले बघितलेले आहेत का लोकांनी? आणि ते जर का होत असतील तर त्याच्यावरती उपाय अवेलेबल आहेत का? मी आता ज्या बायका खूप मेकअप वापरतात त्यांची एक सवय असते की रात्री झोपायच्या आधी तो मेकअप पूर्ण पुसून टाकायचा, तोंड स्वच्छ धुवायचं आणि मग झोपायचं. ते वापरून ते त्याचे साईड इफेक्ट जे आहेत त्याचा मिनिमाइज करायचा प्रयत्न करतात. तर मग आज तुम्ही जर का याचा प्रत्यक्ष आयुष्यामध्ये किती वापर आहे हे बघितलं असतं तर लक्षात आलं असतं की तुम्हाला हे कॉस्मेटिक्सला जरी लोक सांगत असले की वाईट इफेक्ट आहे तरी बहुतेक वाईट इफेक्ट नाहीच आहेत. आज टेक्नॉलॉजी डेव्हलपमेंट इतकी झालेली आहे की जरी साईड इफेक्ट असले तरी ते मिनिमाइज करून प्रॉडक्ट कसे करायचे याच्याबद्दल विचार झालेला आहे. आणि नवीन प्रॉडक्ट जे मिळतात ते खूप चांगल्या प्रकारे हे करतात, सेफ केलेले असतात. मग असं असताना हा ठराव जो आम्ही मांडू तो कशा प्रकारचा यायला पाहिजे हा विचार होणं आवश्यक होतं. परत एकदा नुसते आपण थिअरॉटिकल वाचन केलं की त्याचा हा फायदा होत नाही. दुसरी गोष्ट, 2 ठराव आज रिजेक्ट झाले तर माझं असं म्हणणं आहे की तुम्हाला जर का हे समजलं असतं तर तुम्ही त्या समस्येच्या विरुद्ध बाजूनी ठराव का नाही मांडला? म्हणजे तुमच्या बाबतीत ठराव असू शकला असता की ठीक आहे पुरेसे सेफ आहेत, आम्हाला हे काही रेग्युलेशन करायची गरज नाही आहे. आत्ता 1940चा जो काय ड्रग्ज अँड कॉस्मेटिक ॲक्ट आपल्याकडे आहे तो चांगला आहे. त्याच्यामध्ये त्यांनी जे काय शॉर्टकट्स दिलेले आहेत ते उपयोगी आहेत आणि तुम्ही त्याप्रमाणे वापरू शकता. आणि मग ती मुलगी जशी म्हणाली की त्यातनं व्हॅल्यू आम्ही कशी वाढवू शकू त्याच्यावरती तुम्ही फोकस करू शकला असता की इट वुड हॅव बीन अ अर्निंग प्रपोजल रादर दॅन जस्ट अ रेग्युलेटरी प्रपोजल. हा विचार तुम्ही करणं आवश्यक होतं असं मला वाटलं. तसंच ऑर्गन ट्रान्सप्लांटच्या बाबतीत सुद्धा दे कुड हॅव डन. मी सॉरी या वेळेत त्याच्याबद्दल बोलतोय त्याबद्दल क्षमा करा मला, पण you could have put up a proposal where you could have said that we don't support this. ही संसद आहे, याच्यामध्ये तुम्ही परिसंवादात भाग घेत नाही आहात की मी या बाजूनी करतोय किंवा त्या बाजूनी करतोय. तुमच्या गव्हर्नमेंटचा स्टँड काय आहे हे तुम्ही सांगणार आहात. याच्यात चूक कुठलीच बाजू नाही आहे. म्हणजे तुमचा जरी ठराव रिजेक्ट झालेला असला तरी याचा अर्थ असा होत नाही की तुम्ही काहीतरी कमी पडलात. याच्यात एवढंच होतं की तुम्हाला तो विषय समजला नाही किंवा त्या मुलींनी तुम्हाला विचारलं होतं की नॅशनल सिक्युरिटीवरती तुम्ही काय उपाय करताय. तेव्हा मी इंटरप्ट करायचा प्रयत्न केला तर तुमच्याकडनं प्रश्न यायला हवा होता की कसं नॅशनल सिक्युरिटी कशी अफेक्ट होईल. आणि मला कोणाचं तरी लिव्हर मिळालं किंवा किडनी मिळाली त्यांनी त्याचा आणि नॅशनल सिक्युरिटीचा संबंध काय आहे हा प्रश्न ॲज अ संसद मेंबर तुम्ही विचारायला जायला हवा होता. तर तुम्हाला तो विषय नीट समजला असं लक्षात येतं आणि त्याच्यातनं मग तुम्ही तो हे मांडू शकता. कालचं निर्मला सीतारामनचं जर का तुम्ही स्पीच ऐकलं बजेटच्या याच्यावरचं तर तुमच्या हे लक्षात येईल की तो त्यांची शब्दाची जी काय फेक आहे त्यांचं जे काय बजेटचं स्पीच आहे त्याच्यामध्ये कुठेतरी तो मी माझ्या घरचं बजेट करते अशा पद्धतीने ते केलेलं आहे. देशासाठी आकडे असतील 1 रुपयाच्या जागी 1000 कोटी असतील, पण तो 1 रुपया जो आहे तो मी कसा वापरला गेला आहे हे मला समजलं पाहिजे. सेम केस हिअर ऑल्सो की तुम्ही जे काय कॉस्मेटिक्स म्हणजे काय, माझं लिपस्टिक आहे किंवा माझी पावडर आहे, माझं ऑइल आहे,
माझे हेअर स्ट्रेट करून घेते मी, 10,000 रुपये घालून माझे केस आपण स्ट्रेट करून घेतो, त्याचा तोटा आहे का? खरोखर आहे का? नसेल तर मी सांगतो आम्हाला नाही पॉलिसी करायची काही गव्हर्नमेंटला, हे सांगू शकतो. किंवा पॉलिसी अशी करू शकतो की माझे रिसोर्सेस जे आहेत ते आम्ही मॅक्सिमम कसे युटिलाइज करू आणि आम्हाला त्याचा फायदा कसा जास्तीत जास्त करून घेता येईल. आज कॉस्मेटिक्समध्ये मेजॉरिटी जे कॉस्मेटिक्स येतात ते इम्पोर्टेड येतात. कॅन यू बॅन अँड क्रिएट द सेम अमाऊंट ऑफ कॉस्मेटिक्स विच आर इवन सुपिरियर क्वालिटी इन इंडिया? हा विचार तुम्ही करू शकता. मग युअर पॉलिसी कुड हॅव बीन टू प्रमोट इंडोजिनस मॅन्युफॅक्चर अँड देन एक्सपोर्ट. अशा टाईपचा तुमचा विचार झाला असता तर ते जास्ती बेनिफिशियल झालं असतं त्याच्यामध्ये. ठीक, थँक्यू. धन्यवाद. पहिल्या सत्राचे कामकाज संपलेले आहे. 10 मिनिटांसाठी संसदेचे कामकाज तात्पुरते स्थगित करण्यात येत आहे. 11:55 दुसऱ्या सत्राला सुरुवात होईल. सर्वप्रथम सभापती सदनाबाहेर जातील, त्यानंतर परीक्षक आणि त्यानंतर इतर सर्वांनी सदनाबाहेर जावे व 11:53 पुन्हा सभागृहात स्थानापन्न व्हावे. धन्यवाद. सर्वांनी कृपया उभे राहावे. प्लीज सर्वांनी शांत बसा. सभापती सभागृहात बाहेर जाईस्तोवर कृपया आपापसात कुठल्याही प्रकारची चर्चा करू नये. प्लीज सर्वांनी शांत हो. कृपया सर्वांनी बसून घ्यावे.
हॅलो, सगळ्यांना विनंती आहे की प्लीज आपापल्या जागेवर बसून घ्या. प्लीज सगळ्यांना विनंती आहे की आपापल्या जागेवर बसून घ्या. मी सकाळी सांगितलेल्या सरप्राईज एलिमेंटबद्दल जर कुणाला कुठल्याही प्रकारचे प्रश्न असतील तर ते लिहून सेक्रेटरी पॅनलकडे देणं अपेक्षित आहे. कुठल्याही प्रकारचे प्रश्न असतील मी क्विकली बाकीचे मेंबर्स येईस्तोपर्यंत सांगतो की तिसऱ्या दिवशी पंतप्रधानाच्या इलेक्शन्स होणार आहेत. त्याच्यामध्ये तुमच्या 147 खासदारांपैकी कोणीतरी पंतप्रधान म्हणून तुम्ही निवडून देणं अपेक्षित आहे. ज्याला त्या इलेक्शनमध्ये कंटेस्ट करायचे आहेत इलेक्शन, त्यांनी 18 सपोर्ट स्लिप्स घेऊन सेक्रेटरी पॅनलला भेटणं अपेक्षित आहे. मिनिमम 18 स्लिप्स, जास्तही तुम्ही करू शकता. त्या सपोर्ट स्लिप्स घेऊन तुम्हाला सेक्रेटरी पॅनलकडे जायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला तुमचं मतदानाचं चिन्ह मिळेल आणि उद्या संध्याकाळी तुम्हाला एक प्रचाराची सभा घेण्याची संधी मिळेल. तिसऱ्या दिवशी इलेक्शन झाल्यावर जो कोणी पंतप्रधान म्हणून निवडून येईल त्याला पूर्ण कार्यक्रम संपल्यानंतर तुमचं गव्हर्नमेंट पुढच्या 5 वर्षात काय करणार याबद्दल भाषण करण्याची संधी मिळेल सभागृहापुढे. गणितानुसार 8 लोक जास्तीत जास्त पंतप्रधानाचे दावेदार असू शकतात जर का प्रत्येकाने 18 स्लिप साधारण गोळा केल्या तर, आणि कमीत कमी 0 असू शकतात. जर का कोणीच कुणाला सपोर्ट केलं नाही दावेदार व्हायला तर कोणीच पंतप्रधानाच्या इलेक्शनसाठी इलेक्शनच होणार नाही आणि लोकसभा ही जी आपण भरवली आहे ती बरखास्त होईल शेवटच्या दिवशी. आम्ही नागरिक म्हणून अशी आमची इच्छा आहे की जास्तीत जास्त कॅन्डिडेट्स व्हावे की जेणेकरून त्यातला सगळ्यात चांगला कॅन्डिडेट हा पुढचे 5 वर्ष पंतप्रधान म्हणून कारभार पाहू शकेल. सगळ्यांना विनंती आहे की प्लीज बसून घ्यावे.
सभागृहात सभापती येणार आहेत. कृपया सर्वांनी शांतता राखा. कृपया सर्वांनी शांतता राखणं अपेक्षित आहे. प्लीज सगळ्यांनी शांतता राखा. नमस्कार. स्कूल संसद 2024च्या दुसऱ्या सत्रात मी आपणा सर्वांचे मनःपूर्वक स्वागत करते. या सत्राला लाभलेले सभापती डॉक्टर अर्चना गोडबोले. डॉक्टर गोडबोले गेली 25 वर्षे जंगल आणि पर्यावरण संरक्षणासाठी उत्तर सह्याद्री कोकण भागात काम करत आहेत. मानव वनस्पतीशास्त्रात त्यांनी PhD केली आहे. 1994 साली अप्लाइड एन्व्हायरमेंटल रिसर्च फाउंडेशनची त्यांनी स्थापना केली. त्यांनी नागालँड व अरुणाचल प्रदेशात आदिवासींच्या निसर्गविषयक ज्ञानाचा अभ्यास केला आहे. लीड म्हणजेच लीडरशिप फॉर एन्व्हायरमेंट अँड डेव्हलपमेंट या आंतरराष्ट्रीय संस्थेच्या 2000 पासून त्या फेलो आहेत. डॉक्टर गोडबोले पर्यावरण व वन संरक्षण करणाऱ्या IUCN सारख्या आंतरराष्ट्रीय संस्थांबरोबर काम करतात. 2012 ते 2019 या काळात त्यांनी ग्लोबल वॉर्मिंग व वातावरण बदल यासाठी जागतिक बँकेच्या क्लायमेट इन्व्हेस्टमेंट फंड कार्यक्रमात आशिया आणि पॅसिफिक भागातील स्वयंसेवी संस्थांचे निरीक्षक म्हणून प्रतिनिधित्व केले आहे. त्यांना देवराई संरक्षण कार्यक्रमासाठी मानाचा विटेल असोसिएट पुरस्कार ब्रिटन स्थित विटेल फाउंडेशनतर्फे 2007 मध्ये मिळाला आहे. तर त्यांच्या सह्याद्रीतील जंगल संरक्षणाच्या कार्याची दखल घेऊन क्लिंटन ग्लोबल इनिशिएटिव्हजने त्यांचा 2011 मध्ये विशेष सन्मान केला आहे. दैवत विज्ञान व निसर्ग संरक्षण यावर त्यांचा विशेष अभ्यास असून भारतभरातील देवराया व पवित्र निसर्ग यावरही त्या काम करतात. त्यांच्या नागालँडच्या अंतरंगात या प्रवास वर्णनाला 4 पुरस्कार मिळाले आहेत. वेद भवतालाचा हे त्यांचे सदर 2019 मध्ये लोकसत्ता चतुरंग पुरवणीत प्रसिद्ध होत असे. मी दीपस्तंभ सभासद रोहित याला विनंती करते की त्यांनी त्यांचे स्वागत करावे. धन्यवाद. यापुढील सर्व सूत्रे मी संसदीय सचिव समितीला सुपूर्त करते. दिवस पहिला, सत्र दुसरे. स्कूल संसदेच्या या सत्राची सुरुवात करण्यासाठी मी माननीय सभापतींना विनंती करते की त्यांनी व्यासपीठावर स्थानापन्न व्हावे. सर्वांनी कृपया उभे राहावे. कृपया सर्वांनी बसून घ्यावे. माननीय सभापतींना मी विनंती करते की त्यांनी संसदेच्या या सत्राची सुरुवात करण्याची अनुमती द्यावी. धन्यवाद. आता इंडियन लिबरल पक्ष विषयाचे सादरीकरण करेल. माननीय पंतप्रधान साची संचेती यांना मी विनंती करते की त्यांनी आपला विषय मांडावा. Good afternoon, everyone. It is my utmost pleasure to address all the esteemed MPs, the judge panel, and all the distinguished guests present here. Myself, Sachi Sancheti. I am honored to serve as the Prime Minister of the Indian Liberal Party. Today, I am here to discuss improvement in the reserved pasture lands in villages to conserve biodiversity. Before we proceed to discuss the said topic, I must bring to your notice that there are no officially reserved pasture lands in rural or urban India. The pasture lands available for rural livestock are more out of customs and practices. Hence, being an unmonitored activity, random grazing results in major harm to the local biodiversity. India has the world's second largest livestock population with 535 million animals.
The sector saw a CAGR of 7.93% from 2014-15 to 2020-21. In 2020-21, it contributed 4.9% to the GVA of the agriculture and allied sector. Livestock's access to nutritious feed is crucial for their well-being. However, there is a shortage of green and dry fodder and concentrates nationwide. Developing high-quality pasture land is essential to promote cattle's nourishment and preserve ecosystems. India has a small percentage of pasture lands despite having a large number of livestock. Grasslands are community-owned areas accessible to livestock. They vary in quality and composition, resulting in unique species and successional processes shaped by environmental factors. Whereas, respected MPs, pastures are man-made and managed grasslands planted with high-yielding species. Pasture lands are properly managed for fertility and grazing, often gated or restricted. This is the accepted definition worldwide. However, there are no dedicated pastures. I repeat, there are no officially reserved dedicated pastures for livestock in India. Unlike in Western countries, we don't have huge natural grasslands either. I want to bring to your attention the different types of available grazing lands in India. These include forest areas, common village lands, embankments of rivers, canals, and ponds, bunds of crop fields, hill slopes, and fallow lands. However, grazing inside forests is being restricted by forestry departments, and even common village lands are now being encroached upon and diverted for other purposes. While bunds of crop fields have grasses that grow on them, grazing on them involves the risk of animals straying onto the crop. Hill slopes in humid and subhumid areas and fallow lands with poor soil, water, and nutrient situations also need to be used with a low level of intensity. I would like to take the members through the issues we are facing with the unorganized practices that we have in place. I would request the members to pay attention to these issues to consider the policy we are launching. First and foremost, as the esteemed members are well aware, land is a state subject and each state has its own laws and regulations related to land development, rural and urban governance. This makes it very difficult to have one consolidated source for data, monitoring and policy execution, exchange and use of resources across states. Second, as forests are a central government subject, allocation and usage of forest land that has been disforested or barren or wasteland within a forest area is not appropriately allocated and managed. Third, with a complete mismatch of supply and demand of pasture lands, the grasslands normally considered to be the cheapest source of animal feed are in a degraded and denuded state because of overgrazing and misuse over the years, completely destroying the biodiversity in and around the grasslands. Fourth, lack of dedicated pastures creates random grazing in rural areas and erratic grazing in urban areas, destroying local ecosystems. Fifth, farmers have no incentive to create pastures within the arable or available land. Sixth, lack of local coordination regarding fodder, feed, and seed banks and other resources. And lastly, lack of a central body to gather, maintain, monitor, guide, and research pasture lands, their utilization, crops, and management. Agricultural universities and ICAR research institutes are conducting extensive research to identify suitable pastures and plant suitable forage crops for agro-eco regions, including wastelands. These efforts aim to improve forage utilization, cultivate suitable grasses, and develop facilities for large-scale seed production despite their limited adoption in the country. Hereon, I propose the National Pasture Land Development Policy 2024. The ownership and implementation of this policy will be taken up by a central pasture land development authority. It will be a team that will work together with all state animal husbandry, agriculture, and urban development ministries. The initiative will be led by the Ministry of Animal Husbandry and Fisheries, aided by the Ministry of Agriculture. The centralized authority's plan for pasture land management is a comprehensive and strategic approach to improving the quality and quantity of grazing lands across the nation in order to judiciously use the land available while conserving the rich biodiversity across the nation and nutritiously feeding the livestock. The central authority will create a central database by cataloging the various types of grazing lands across all states and union territories. By defining the standard language used to describe grazing lands and classifying them by percentage, the authority aims to ensure that resources are used efficiently and effectively. In addition, the implementation of local seed banks and fodder and feed banks, as well as the registration of participating farmers and herders at a central place, will support the better regulation and management of new pasture lands. The central authority,
henceforth called the CPDA, will be working on the following aspects of pasture land development. First, land availability and allocation as pastures. We propose allocating 5% of rural arable land and 0.5% of municipal land for grazing. A detailed procedure for identifying suitable plots near dairy farmers is being prepared and will be presented soon. Barren land situated on the outskirts of reserved forests will be developed into pasture lands. Specific areas within forests that have been designated as silvipastures, where trees, legumes, and grass pastures will be established. These pilots will be initiated in the sanctuary area around Tadoba Tiger Reserve, Zone 3 of the Gir Forest. Additionally, barren lands in Rajasthan's Jaisalmer district have been identified for conversion into legume pastures. In agriculture, it is common practice for farmers to designate certain plots of land for crop that are high in nutrients. This land is then used in rotation with the crop. The fallow land is then given time to restore its fertility, during which grasses and legumes may be planted for additional revenue as pasture. The rotation of pastures can take place every 3 years with specific allocation information provided separately. Agro-pastures will lead to the betterment of soil quality and add to the reserved pasture lands. Identifying and registration of nomads and herders with livestock will be taken up by each state and will be maintained centrally. Policy point number 2, pasture land management. Creating fences that are properly manned with gates and locks will help optimally graze a piece of pasture land. Bamboo is being promoted by the Agriculture Ministry as a sustainable option for a lot of construction. Pastures can be secured using bamboo fences in tandem with the ministry's new guidelines. Planting bamboos or similar options based on local types will help preserve biodiversity. The livestock census has enabled digital tagging of cattle and their owners to pre-identified pastures using GPS and phones. Mapped livestock groups are allocated specific time slots per day in designated pastures. To ensure nutrition, livestock can be mapped to multiple pastures with different plant and crop varieties. Scheduling and monitoring grazing patterns can optimize land use and feed sources, preventing damage to the local ecosystem. Policy point number 3, pasture land crop and seeding management. Forage production from arable lands. Fodder crops management practices differ from food or grain crops. Productivity and monetary benefits guide crop selection. Year-round fodder production yields 273 and 92 tons of green fodder per hectare for irrigated and rain-fed lands respectively. Farmers can learn about biofortification, nanonutrients, and PGPR to enhance micronutrient content and forage production potential. Appropriate pricing strategies can encourage farmers to convert barren lands or fallow patches into pasture lands. Quality forage seed production will be done centrally and distributed locally to ensure a good quality green diet for our livestock. And availability in sufficient quantity is very important. Several practices to increase forage seed production have been fine-tuned. In the past 10 years, production of breeder seed has been higher than indents received. The fodder and feed submission. Animal Husbandry and Fisheries Ministry is promoting innovative solutions for managing pasture land in urban and rural areas. The aim is to provide a valuable source for income for smaller farmers, herders, and nomads. This entrepreneurship program will be integrated with the CPDA for enhanced efficiency. Legislation. New rules and legislation will protect pasture lands and punish encroachments with fine and even imprisonment. Forest lands. Forest lands that are currently barren or deforested will soon be classified as pastures and allocated to private parties under a new legislation. This assessment will be a continuous process taken up by the CPDA in discussion with the Forest Department. And finally, the budget for policy will come 30% from the Ministry of Agriculture, 50% from Animal Husbandry, and 20% from the Rural Development Ministry. Exact figures are being reviewed by CAG and Niti Aayog and have been consulted for feedback. Training and enablement. The CPDA will take up detailed trainings and enablement programs for the new processes of enabling farmers to taking up pasture lands and livestock management effectively. Esteemed Chairperson, learned MPs, I could go on further with every small detail that the policy intends to bring, but I must highlight the vision behind this policy. Healthy livestock feeding on nutritious green pastures, easily accessible to them, will lead to happier farmers and livestock owners. This will, in turn, conserve biodiversity and also lead to better quality dairy and byproducts. Healthier livestock will lead to healthier citizens. I present the policy document to you with all its annexures now open for your learned critique and assessment. Thank you.
यानंतर प्रश्नोत्तरांची वेळ सुरू होत आहे. पक्षाच्या नावाची घोषणा केल्यानंतर त्याच पक्षाच्या प्रतिनिधीने आपला प्रश्न विचारावा. इंडियन रिपब्लिक पक्ष. Respected PM, why do you think conserving biodiversity in villages is necessary? If you think yes, then how will you convince it to villagers or ordinary people who don't know the importance of it? अगत भारत पक्ष. Honorable Prime Minister, my question to you is, do you think that policy launched for betterment of pasture land was impactful and in what ways? Also, give your opinion about the impact of this policy in urban and rural areas. Thank you. भारत लोकवादी पक्ष. प्रायव्हेट पार्टीजला असाइन केल्यामुळे क्रेडिबिलिटी जी आहे ती राहणार आहे का? जागृत भारत पक्ष. Respected PM, poorly managed pasture lands may contribute to habitat fragmentation, and this may also lead to invasion of non-native plant species, displacing the native flora and altering the ecosystem. झील इंडिया पक्ष. Honorable Prime Minister, my question to you is, how will you convert a normal land into pasture land? सर्वांचे प्रश्न विचारून झाले आहेत. माननीय पंतप्रधानांनी उत्तरे द्यावीत अशी मी त्यांना विनंती करते. उत्तराच्या तयारीसाठी व उत्तरे देण्यासाठी एकूण 2 मिनिटांचा कालावधी दिला जाईल. अतिरिक्त वेळ दिला जाणार नाही. उत्तरे देऊन झाल्यानंतर पंतप्रधानांनी कृपया माईक जवळच उभे राहावे. There was a question about biodiversity. So we will ensure that the pasture lands are not encroached upon by creating bamboo fences. This will prevent invasion of alien species and unnecessary animals, which will conserve the ecosystem within the pasture land. There was a question about converting lands into pasture lands. So we aim to converting lands with potential, which have good soil nutrient capacity into pasture lands for the large number of livestock that we have in the nation. Private parties adding on to the credibility. So we intend on distributing, we are intend under the feed and fodder submission to assign private parties or new entrepreneurs and startups to add on to the pasture land and pasture land management by assigning them to jobs like warehouse creation, building, design, and marketings, and creating awareness between all farmers where the government is unable to reach due to some reasons. Yeah. There was a question about how this policy will be impactful. So we aim to reach to every single herder and farmer, not personally, but we will have a master team. माननीय पंतप्रधानांची उत्तरे देऊन झाली आहेत. आता ज्यांनी प्रश्न विचारले आहेत त्या 5 खासदारांनी कृपया उभे राहावे. आता माननीय पंतप्रधान आणि खासदार यांना एकत्रित चर्चेसाठी 3 मिनिटांचा कालावधी देण्यात येत आहे. Can you please elaborate these impacts?
Right, so we will have a master team which will be trained by the government authorities. Then they will train the other staff, and this staff will reach out to the farmers on the grassroots level, and they will help them enable to converting barren lands into pasture portions to enhance the biodiversity and pasture needs for the livestock. Okay, thank you. You said that you will convert a land which is rich in nutrition as a pasture land. So pasture lands are used for the purpose of grazing, so and having a market in particular village. And currently we are having 5% of a land of that respective area as a pasture land. So do you think it is necessary for just grazing and other activities? It is important that the nutritious land is used as a pasture land. Right, so we will use nutritious land, as you said, for pasture lands, and along with that we also aim to conserving the biodiversity, because we will be using various species that are high in various nutrients which are good for the pasture, good for the livestock, and good for their well-being and health, which will provide us with good dairy and byproducts. So, respected Prime Minister, do you have any plans to convince the villages or peoples that how important is to conserve the biodiversity? So for awareness programs, we plan on hiring NGOs or other startup and entrepreneurs to create awareness between farmers and show them the benefits of nutritious pastures. Right now they are using dry fodder, which is not very nutritious, and they are not well aware about the nutrition the livestock needs, and which is causing a lot of deaths. So by convincing them that nutritious pastures are good for their livestock, we will aim to execute our plan successfully. So what is your opinion about the impact of this policy in urban and rural areas? So we have now launched a policy for the improvement of rural areas, and after we will monitor this, and we will, as this progresses, we will also try and launch a policy for the urban areas, which will then improve the pastures on the periphery of the urban cities. Then how will you collect the budget for policy you are going to launch in urban areas? So the policy right now launched is for the rural areas. The policy for urban areas will be launched if this policy is when this policy is a success, and the budget will be taken care of. We have right now consulted Niti Aayog, and we will get exact figures from them. Then what if this policy launched for rural areas gets a failure? We will try our best, and we will reach out to every single farmer and try to convince them that pastures are good for their livestock, and that they will reduce the number of deaths that are right now caused due to malnutrition. Okay. I wanted to. कृपया प्रतिपक्षाने पंतप्रधानांसोबतची चर्चा बेल दिल्यानंतरच सुरू करावी. यानंतर सत्ताधारी पक्षाने आपला ठराव सदनासमोर मांडावा. As the Prime Minister of the Indian Liberal Party, I have proposed a national pasture land development policy for 2024, establishing a Central Pasture Land Development Authority, CPDA, to oversee the management of pasture lands across the country. This policy aims to promote sustainable land management practices, secure pastures, monitor grazing patterns. It also encourages the investment in pasture land management, ensuring a prosperous future for the farming industry and protecting local biodiversity. I assure the MPs that this policy will contribute to the nation's economy and improve pasture land quality for the livestock. I request all the MPs and to the Honorable Chairperson to support this policy. Thank you. पंतप्रधानांनी मांडलेल्या ठरावावरील मतदानासाठीचा वेळ आता सुरू होत आहे.
SS13, SS03 आणि SS18 ह्यांनी कृपया मतदान करावे. SS13 आणि SS18 यांनी कृपया मतदान करावे. SS13, ठराव 21 विरुद्ध 4 मताने मंजूर झाला असे आम्ही जाहीर करतो. माननीय सभापतींना मी विनंती करते की त्यांनी सत्ताधारी पक्षाने मांडलेल्या विषयाबद्दल मार्गदर्शन करावे. First of all, I would like to congratulate Indian Liberal Party for their thoroughly studied policy they have developed for pastoral land development. It is absolutely essential for the country because nobody is actually looking at how the cattle will be grazing. And because of so many other developments, actually the number of cattle is reducing in some areas. But if we bring such a policy and implement that, then probably people can look at dairy and cattle rearing as one of the supplementary or main livelihood. So I really congratulate and appreciate them for all their work. I just would like to bring two things to their knowledge is basically in this country we had a tremendous knowledge of traditional knowledge about grazing and maintaining cattle and using every bit of cattle right from urine and dung into manure and stuff, and that also needs to be looked at. And then we still have the great traditions of maintaining orans, especially in Rajasthan. Orans are the traditional grazing lands designated for villages, and you could have looked into that how you will understand the management of such orans and bring that into policy, because people in those areas who are managing these orans, they have tremendous knowledge of species, management, engagement of the community, protection, maintenance. So just have a look at that. Then you gave a good example of what's happening in Tadoba National Park, Tadoba Andhari, and they have converted some of the lands where villages were displaced into the grazing lands, and that is really a very successful initiative of Forest Department, and I'm happy that you are aware of that. But at the same time, this whole issue also has we need to flag it because it's an issue of land, and how land is the most precious and valued resource, so that should be there and discussed a little bit in your policy. And most importantly, you could also bring in that how these pastoral land development and management will contribute to the nation's economy, like dairy development and other things. So, but I congratulate you and thank you very much. Thank you. आता भारत प्रबोधन पक्ष विषयाचे सादरीकरण करेल. माननीय पंतप्रधान श्रुती जयकर यांना मी विनंती करते की त्यांनी आपला विषय मांडावा. Good afternoon, respected Sir Speaker, all the PM, CM, the judging panel, and all the dear MPs. Today, I am Shruti Vijay Jaikar, representing as a Prime Minister of Bharat Prabodhan Paksha. I stand before you to shed light on the
matter of most importance, that is creating awareness and implementing government schemes in tribal Bharat, that is for our Vanabandhus. I'm extremely honored not only to be a prime minister but to be a female prime minister representing our learniest president, that is Shrimati Draupadi Murmu ji, who happens to be a Vanabhagini. Sir Speaker, our nation has a richness of its culture, its own heritage and vibrant traditions. Among us are the Vanabandhus. These are the group of indigenous people sharing common ancestor and prefer to live in a close society. The Vanabandhus are completely dependent on the forest for their livelihood and survival. They are widespread throughout the country with estimate population of 104 million, that is 8.6% of the total Bharat's population. Our Vanabandhus are divided into several subgroups that are what we call as tribal communities. Some of them are Akas, Kakis, Khasi, Bhutiyas, Gondas, Santhal, Mundas, Bhils, Katkaris, Kodis, Dhodis, Kurumbas, and etc. on the mainland, while the Santhalis, the Great Andamanis, and Ongis on the island region of our Bharat, that is the Andaman Nicobar and Lakshadweep. Sir Speaker, if we took an estimate population or like distribution of state-wise distribution of Vanabandhu's population, then the state with least population of tribal brothers is Uttar Pradesh with 0.6%, Bihar with 1.3%, Tamil Nadu with 1.7%, Kerala with 1.1%, Uttarakhand with 2.69%. And our tribal brothers with highest population are in Lakshadweep with 94.8%, Mizoram with 94.4%, Nagaland with 86.5%, and Meghalaya with 86.1%. Although our Vanabandhus are the custodians of this diverse culture and ancient tradition, they are often being on the fringes when it comes to the awareness about the government scheme. Sir Speaker, there is a noticeable gap in receiving the government policies between Vanabandhus and the rural-urban population of Bharat. This is because our Vanabandhus have suffered centuries of exploitation, discrimination, then socio-economical handicaps, problem of assimilation with non-tribal population, then problems of unemployment, higher illiteracy rate, lack of infrastructure, and as well as no access to basic requirements like electricity, clean drinking water, sanitary facilities, as well as medical facilities. To overcome this, Sir Speaker, our government has already launched many schemes like National Nutrition Mission, that is Poshan Abhiyan, Antyodaya Anna Yojana, Rashtriya Kishore Swasthya Karyakram, National Rural Drinking Program, Jal Jeevan Mission, Pradhan Mantri Sahaj Bijli Har Ghar Yojana, also called as Saubhagya Yojana, Deen Dayal Upadhyay Gram Jyoti Yojana, Anganwadi Services, Adivasi Shiksha Rin Yojana, Ekalavya Model Residency School Yojana, Scholarship for Higher Education, which was earlier known as Top Class Education, then Pre- and Post-Matric Scholarship Examination. Out of this, some schemes are general, while some schemes are exclusively reserved for the Vanabandhus. But the common problem which we are able to see that the rate of success of this scheme is limited. That is, they are not getting as much success as we are expecting from them. The common factor behind this, what we observe, is that the tribes or the Vanabandhus are not aware regarding the implemented government scheme. Sir Speaker, implementation on other hand is a complex challenge. The geographical remoteness of many tribal areas pose logistic hurdles in front of us, making it challenging to reach the government benefits of the government scheme towards the Vanabandhus who need them most. So, sir, enhancing awareness through communication and overcoming the hurdles in implementation can be the answer for this problem. Local languages, community leaders, grassroots level engagement, better transport system can play a pivotal or the key role in disseminating information about various schemes that government has designed for the upliftment of status of tribal brothers. Sir Speaker, local administration must be empowered with resource and training requirement for the success of this scheme. Sir Speaker, this task should include the top notches from the central government, that would be the Prime Minister level, to the grassroots level, which is the actual committee level, includes the Grama Sevak, Asha workers, and Anganwadi workers, along with the students from NCC and NSS and certain local NGOs volunteers.
Sir, the top notches will provide the resources and training to the grassroots level, that is the committee level. And in return, the grassroots level will go to door for accumulating of accurate data and providing insight to Vanabandhus as in the local language and will contribute in the success of the above scheme. Sir, on the grassroots level, students, Grama Sevak, Asha worker, Anganwadi Sevikas, local NGOs volunteer will be in contact with the Mukhias, that are the community head of that particular tribe. And through this way, our Vanabandhus would be able to provide the exact information about the government scheme. Our committee will be our eyes to locate the problem and challenges which our Vanabandhus face, while they will also be work as a hands of government to help the needy Vanabandhus. Sir, we on our administrative level can construct road for better connectivity through Bhagwan Birsa Munda Jod Rasta scheme, which is actually in Maharashtra, while the Pradhan Mantri Grama Sadak Yojana, which is all over India, to overcome the issues like transport system, providing proper dispensary facilities and nutritional facilities, along with issues regarding logistic can be solved through this. This also helped to overcome the physical hindrances in the implementing schemes like Saubhagya Yojana, that is Pradhan Mantri Har Ghar Bijli Yojana, and etc. So, to enhance the awareness among our Vanabandhus, with the permission of their tribal head, we are going to conduct guidance lecture for Vanabandhus in their annual social and cultural gathering, which occur every year approximately. During this session, we can educate them about various educational as well as health programs and the scheme which our government has willingly launched for them. Sir Speaker, during this festival, we can arrange medical camps with the help of medical students, which will make tribal brothers aware regarding the health-related scheme and will also ensure their routine health checkup. Sir, this campaign, which will be run by the medical students, will be also supported with local NGOs and some hospitals who are willing to help the Vanabandhus. The primary health center, that is PHS, will contribute a lot in the above campaigns. Like, for example, the Piramal Hospital supported for the Piramal Swasthya Yojana, that is actually for our central government. Sir Speaker, as we know, radio connectivity is a better way to connect with Vanabandhus of India. Radio connectivity can be a better option to spread the awareness regarding the government schemes, and through broadcasting the programs on the radio station once or twice in a week, we can create awareness. Here we will hire the local storytellers who will create engaging stories around the scheme in tribal languages, which will focus on the health, education and employment schemes, and will also promote the information regarding the tribal tourism, cultivation of medicinal plants, production of forest product, millets, sericulture, pisciculture, and etc. This could be an amazing way of publicity as well as mouth publicity. Sir Speaker, central government has its own song and drama department. This division can produce live entertainment to create awareness among Vanabandhus. Along with the local youth, the NGOs, social worker, Grama Sevak, we can arrange social gatherings for Vanabandhus to promote this scheme through Pathanatyas or the road shows. The Vanabandhus will be easily able to understand this, as it is an easier medium of communication between the government and the Vanabandhus. Nextly, we can also use the LED vans, which make a round of tribal areas and will show the documentaries and pictorial information on its screen, a easier medium for the illiterate Vanabandhus. In urban areas, if we arrange various food and fun fairs exclusively depicting the tribal produce, then it can also be a way where the urban people as well as the tribal people can come face to face and can interact, which will bring our Vanabandhus in the mainstream, and we can reduce the gap between them. Ensuring this, we can understand their own cultural, we can also give cultural exchange through these schemes. Next will be to provide our Vanabandhus with immediate medical facilities. We provide them with mobile hospitals that are nothing else but in general providing the ambulance under the National Ambulance Services by NHM. Once in every month as possible, our Asha workers along with the Anganwadi Sevikas will conduct intellectual enlightenment sessions for the pre-primary children and their parents along with the children above the age group of 16. During this guidance lecture, Asha workers will tell Vanabandhus about the importance of education, health, and along with the schemes that are implemented by our government. As I told that this session will be held
only once in a month. So there is what we can do is at the ending of these sessions, we will distribute the free food grains for the tribal families under the scheme like Pradhan Mantri Garib Kalyan Yojana, that is Poshan Yojana, and etc. Through this way, we can even create awareness among our Vanabandhus. Sir, involving the tribal communities in decision-making and implementing process is the key to the success. The traditional knowledge, sustainable practices, and knowledge of local challenges are the invaluable assets that we have. So the collaborative approach towards the government is beneficiary for our government as well as for the Vanabandhus. In conclusion, awareness and implementation of the government in tribal Bharat requires holistic approach. Through this way, we can even able to break down the communication barrier and we can empower and embrace our Vanabandhus. Through this way, one thing can also be implemented that we all can collectively move and work towards an equitable society. Today, me, Shruti Vijay Jaikar, not only as a Prime Minister, but as a person who has expressed the thought and opinion of me myself with the all members of my party, that is Bharat Prabodhan Paksha, regarding how we could create awareness and implement government scheme in tribal India. I express my heartfelt gratitude for your kind attention and look forward for your cooperative and valuable constructive suggestion that will shape our beloved country. Sir Speaker, I hand over this all to you. Thank you. यानंतर प्रश्नोत्तरांची वेळ सुरू होत आहे. पक्षाच्या नावाची घोषणा केल्यानंतर त्याच पक्षाच्या प्रतिनिधीने आपला प्रश्न विचारावा. इंडियन लिबरल पक्ष. Honorable Prime Minister, do you have any plans on educating or introducing modern education in tribal communities? प्रोग्रेसिव्ह इंडिया पक्ष. ऑनरेबल प्राईम मिनिस्टर, अंदमान आणि निकोबार बेटांवर असे पण काही ट्राईब्स आहेत जसे की नॉर्थ सेंट्रल आयलँडवर ट्राईब्स आहेत. तर ते ट्राईब्स जर त्यांना आपण संवाद जर साधायला गेला तर ते आपल्यावर आक्रमण करण्याच्या केसेस आढळल्यात. तर अशा ट्राईब्सना तुम्ही कशा प्रकारे पॉलिसीची माहिती द्याल? विस्डम इंडिया पक्ष. Honorable Prime Minister, my question was, there are about 700 tribal languages in India. So how can you ensure every tribal understands government schemes? अतुल्य भारत पक्ष. रिस्पेक्टेड PM, सरकार आदिवासी लोकांसाठी बऱ्याच योजना राबवत असते, पण काही वेळेस त्या योजना त्या लोकांपर्यंत पोहोचत नाहीत. मग यासाठी तुम्ही काय कराल? सहिष्णू भारत पक्ष. माननीय पंतप्रधान, तुम्ही तुमच्या स्पीचमध्ये सांगितलं की आदिवासी लोकांबरोबर खूप डिस्क्रिमिनेशन झालं आहे. तर ह्यापुढे डिस्क्रिमिनेशन होऊ नये म्हणून तुम्ही लोकांचा माइंडसेट कसा बदलणार? सर्वांचे प्रश्न विचारून झाले आहेत. माननीय पंतप्रधानांनी कृपया उत्तरे द्यावीत. उत्तरे देण्यासाठीचा 2 मिनिटांचा कालावधी सुरू होत आहे.
ओके तर पहिला प्रश्न होता व्हॉट डू हॅव प्लॅन्स फॉर एज्युकेशन इन ट्रायबल. मी माझ्या स्पीचमध्ये सुद्धा इन्क्लूड केलेलं की त्यांच्यापर्यंत ह्या एज्युकेशनल स्कीम्स पोचवण्यासाठी आपण विथ दी हेल्प ऑफ आशा वर्कर आणि अंगणवाडी सेविका वी विल ट्राय आर बेस्ट टू रीच टुवर्ड्स देम अँड एज्युकेट देम फ्रॉम द यंगर एज. आय टोल्ड की वी विल इन्क्लूड प्री प्रायमरी स्टुडंट्स अँड ॲज वेल ॲज देअर पॅरेंट्स की फ्रॉम यंगर एज दे वुड बी एबल टू गेट वॉट एक्झॅक्टली knowledge is, what exactly is the importance regarding education and how they can fetch the benefits of it. Then the next question, what to do for Andaman Nicobar and those tribes. So those tribes are something which are extremely reserved, or we can say they don't like government and they want to be in their own comfort zone. I guess my topic is right now about creating awareness and implementing the government scheme. So let's first focus on what we have, then we will move towards the next. As we know they don't want to come out of their comfort zone, we can't force them. Then the next question was regarding language problems of tribes. So while conducting the surveys, we will also hire a local tribe who can easily understand the language of government as well as the local language which we have. So through this way we would be able to demolish the language barrier. Then secondly, we are going to, like I told about the LED vans, here we are going to play documentaries and pictorial information. So pictorial उत्तरे देण्यासाठीचा कालावधी संपला आहे. आधी सांगितलेल्या नियमांप्रमाणे पक्षांनी प्रश्न विचारताना विषयाशी संबंधित प्रश्न विचारावेत. माननीय पंतप्रधानांची उत्तरे देऊन झाली आहेत. आता ज्यांनी प्रश्न विचारले आहेत त्या 5 खासदारांनी कृपया उभे राहावे. आता माननीय पंतप्रधान आणि खासदार यांना एकत्रित चर्चेसाठी 3 मिनिटांचा कालावधी देण्यात येत आहे. कृपया चर्चेस सुरुवात करावी. माननीय पंतप्रधान, माझ्या प्रश्नाचं उत्तर मला मिळालं नाही की डिस्क्रिमिनेशन जे झालं आहे ते ह्यापुढे न होण्यासाठी लोकांचा माइंडसेट तुम्ही कसा बदलणार. डिस्क्रिमिनेशनच्या रिगार्डिंग जसं आता आलेलं की आपल्या कॉन्स्टिट्यूशनमध्ये आर्टिकल आत्ता सांगितल्याप्रमाणे आपला प्रश्न हा फक्त विषयासंदर्भात असावा. विषय हा गव्हर्नमेंट स्कीम आदिवासी लोकांपर्यंत कसा पोहोचेल असा आहे. त्यामुळे आपला प्रश्न हा त्या विषयासंदर्भातच असावा. त्यामुळे हा प्रश्न ग्राह्य धरला जात नाही. थँक्यू. मी एक प्रश्न विचारला गेलेला की लँग्वेज बॅरियर अवॉइड करण्यासाठी आपण काय करणार. सो टू अवॉइड लँग्वेज बॅरियर, ॲज आय टोल्ड, इन LED vans we will play documentaries and the pictorial information. Picture is something which don't have any language, and picture is something which can convey your thoughts to the person who doesn't even know you. So this can be a way through which we can avoid that thing to happen. Then what we will do to create awareness, like the implemented schemes are there, but we are not creating awareness. My whole speech was about it, that through what ways we can create awareness. I told about the radio connectivity. Radio connectivity is the most amazing option which we have, through which we can connect to the locals or to the Vanabandhus. Then the fact was about, I told I was going to conduct, like our government is going to conduct a survey which will include 3 levels. In this survey, as we are going and visiting door to door at every tribal house, we will even collect the data, how much they know about our government, and we will also create awareness what exactly our government is trying to do and how they could fetch the benefits of it. मला मगाशी माझ्या प्रश्नाचं उत्तर नाही मिळालं की ते सरकार आदिवासी लोकांसाठी बऱ्याच योजना राबवत असतात, पण काही वेळेस त्या योजना त्या लोकांपर्यंत पोचत नाहीत, तर त्यासाठी काय कराल. आता मी माझ्या स्पीचमध्ये तेच इन्क्लूड केलेलं की आपण रेडिओ कनेक्टिव्हिटी घेणार. त्याच्यानंतर सर्वेमध्ये आपण डाटा तर कलेक्ट करणार, पण त्या व्यतिरिक्त आपण डाटा कलेक्ट करताना त्या त्या वनबंधूंसोबत आपण कनेक्ट करणार, त्यांच्याकडनं त्यांचे ओपिनियन्स घेणार. आपण त्यांना सांगणार की असं आमची स्कीम आहे, अशा प्रकारे यू कॅन टेक इट्स बेनिफिट, या प्रकारे इट कॅन पॉझिटिव्हली इम्पॅक्ट युअर लाईफ. थ्रू दिस वे देर आर लॉट ऑफ वेज विच आय हॅव एक्सप्लेन इन माय स्पीच. सो थ्रू दिस वे यू कॅन गेट. So you told about the plans for educating or introducing modern educations. So like, will the tribal people like say yes or no regarding, like will they agree on giving education to their
children. So what have you got for this? Okay, so for that, ASHA workers and the Anganwadi Sevikas are going to take the guidance lecture. आता सगळ्यात चर्चेचा वेळ संपला आहे. आता सत्ताधारी पक्षाने आपला ठराव सदनासमोर मांडावा. Good afternoon, respected Sir Speaker, or the PM, CMs, the Member of Parliament, the judging panel, and all my dear friends. Today, I, Prime Minister of Bharat Prabodhan Paksha, Shruti Vijay Jaikar, the resolutions which I have made is regarding the creating awareness. By conducting survey on 3 levels, that is Prime Minister level, Chief Minister level and the committee level, we are going to get the exact data, what our government, where our government is failing and what our Vanabandhus are expecting from us. While through this, we will also create awareness. Next will be the creating, like holding the guidance lecture during the cultural events. This could be a way of awareness. Next is establishing health camps with the help of medical students, the government medical students who are on their last year of their MBBS and are doing their internships. Through radio connectivity, we can connect to the Vanabandhus with the help of storytellers, local storytellers. We will create engaging contact to share what our government is exactly expecting. Next, we will place street plays as well as the LED vans will be a nice source of connectivity between us and the Vanabandhus. It will display the pictorial information as well as the documentaries. The Song and Drama Department of our central government will hold this. Next will be constructing roads for connectivity. If between any two tribes or between the government and tribe, the roads are not in the proper way as we are expecting to reach our government scheme or to reach the necessary facilities towards the tribes, we will construct the road to create the connectivity and to demolish all other problems which are faced due to that. Then we will establish the health camps as well as I told, we will provide mobile hospitals and ambulances. Then intellectual enlightenment sessions will be conducted by the ASHA workers and the Anganwadi Sevikas. Here, after the end, we will distribute the free food grains under the scheme, such as Poshan Yojana and etc., through which tribals will get, through which Vanabandhus will get attracted towards our own session. That's why the resolution. पंतप्रधानांनी मांडलेल्या ठरावावरील मतदानासाठीचा वेळ आता सुरू होत आहे. SS5, SS7 आणि SS17 कृपया मतदान करावे. ठराव 19 विरुद्ध 6 मताने मंजूर झाला असे आम्ही जाहीर करतो. माननीय सभापतींना मी विनंती करते की त्यांनी सत्ताधारी पक्षाने मांडलेल्या विषयाबद्दल मार्गदर्शन करावे. मला असं वाटतं पुन्हा एकदा मी या पक्षाचं सुद्धा अभिनंदन करते आणि त्यांनी भरपूर अभ्यास याच्यावरती केलेला होता. फक्त आणखी थोडा एम्फसिस त्याच्यामध्ये मला असं वाटत होतं की हे ज्या आदिवासींसाठी भरपूर चांगल्या गव्हर्मेंटच्या योजना आहेत त्या पोचायच्या असतील तर फक्त जाणीव जागृती करून उपयोग होत नाही, तर ह्या योजना प्रत्यक्ष राबवणारी जी सरकारी यंत्रणा असते, गावाच्या लेवलची असेल, जिल्ह्याच्या असेल, तालुक्याच्या असेल, तर त्या सगळ्यांच्या मध्ये काही ना काहीतरी प्रॉब्लेम्स येतात म्हणून त्या नीट इम्प्लिमेंट होत नाहीत. तर मला असं वाटतं नक्की ह्या न इम्प्लिमेंट होण्यामागची कारणं काय आहेत याच्यावरती जाणीव जागृतीच्या पलीकडे जाऊन प्रयत्न करणं आवश्यक आहे. पण हा अतिशय एक स्तुत्य तुमचा अवेअरनेसचा कॅम्पेन आणि हे आहे
मला दुसरं एक सांगावंसं वाटतं की इथे ज्या ज्या खासदारांनी प्रश्न विचारले ते सुद्धा मला आवडले, कारण त्यांनी पण ह्याचा अभ्यास केलेला आहे असं त्याच्यावरून दिसतं. आणि महत्त्वाचं म्हणजे आपल्याला कुठेतरी आपण आदिवासींबद्दल बोलताना आपण हे आता लक्षात घेऊया की आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळून 75 वर्ष झालेली आहेत आणि वेगवेगळ्या सरकारांनी आदिवासींचं पुनरुत्थान करण्यासाठी भरपूर प्रयत्न केलेले आहेत. त्यामुळे मला असं वाटतं की आपण त्यांचं चित्र हे आता ते मुख्य प्रवाहात आलेले लोक आहेत पण तरी ते थोडे मागे आहेत असं ठेवावं, न की ते अगदीच म्हणजे त्यांच्यापर्यंत काही पोचत नाही आहे, ते कोपऱ्यात पडलेत, ते रिमोट आहेत असं करू नये असं मला वाटतं. आणि तुम्हाला इतर त्या अनुषंगाने भारतामधले जे नवीन चांगले कायदे आहेत, म्हणजे फॉरेस्ट राईट्स ॲक्ट असेल की ज्याच्यामुळे आदिवासी लोकांना, ज्यांना तुम्ही वनबंधू म्हणता आहात, तर त्या वनबंधूंना भरपूर एक चांगला स्कोप मिळालेला आहे की काय ते चांगलं करू शकतात आणि ते करण्यासाठी सुद्धा सरकार त्यांना मदत करत असतं. तर हे सगळं लक्षात घ्यावं. पण मला असं वाटतं हा अतिशय स्तुत्य प्रयत्न होता आणि अर्थातच त्यामुळे तुमचा हे मंजूर झालेलं आहे. पुन्हा एकदा मी अभिनंदन करते. धन्यवाद. आता समृद्ध भारत पक्ष विषयाचे सादरीकरण करेल माननीय पंतप्रधान अदिती वडुस्कर यांना मी विनंती करते की त्यांनी आपला विषय मांडावा. सर्व शेतकरी संपूर्ण सेंद्रिय शेतीचा पर्याय का निवडत नाही ही एक मोठी समस्या निर्माण झाली. नमस्कार, मी अदिती वडुस्कर, समृद्ध भारत पक्षाची पंतप्रधान म्हणून सेंद्रिय शेतीविषयी आमच्या सरकारचं धोरण मांडणार आहे. भारत हा एक कृषीप्रधान देश असून देशाच्या एकूण लोकसंख्येच्या 58% लोकसंख्या ही शेतीवरच अवलंबून आहे. भारतामध्ये शेतीसाठी उपलब्ध असलेले एकूण क्षेत्रफळ 159 मिलियन हेक्टर अर्थात 394 मिलियन एकर इतकं आहे. त्यातील एकूण 60% क्षेत्रफळाचा वापर सध्या होतोय. अशा परिस्थितीमध्ये कमीत कमी क्षेत्रफळातून अधिकाधिक उत्पादन मिळवण्यासाठी शेतकरी रासायनिक शेतीचा अवलंब करतात. शेतकरी स्वतःचा नफा वाढवण्यासाठी संपूर्ण सेंद्रिय शेतीचा पर्याय निवडत नाही. परंतु या एका समस्येमुळे अनेक उपसमस्या निर्माण होऊ लागल्या आहेत आणि याकडे सगळ्यांचंच दुर्लक्ष होतं आहे. जमिनीची सुपीकता नष्ट होतीये, मानवी आरोग्यावर व पर्यावरणावर विपरीत परिणाम होताना दिसून येतोय. या समस्यांची व्याप्ती समजून घेण्यासाठी प्रथम आपल्याला रासायनिक शेती व सेंद्रिय शेती या दोन पद्धतींवर अभ्यास करावा लागेल. त्यांचे फायदे तोटे समजून घ्यावे लागतील. 1960च्या पूर्वी भारतामध्ये कुठल्याही प्रकारच्या धोकादायक रसायनांचा वापर न करता म्हणजेच संपूर्ण सेंद्रिय शेती केली जात होती. परंतु कालांतराने मागणी आणि पुरवठा यातील तफावतीमुळे शेतकरी रासायनिक शेतीकडे वळायला लागले. रासायनिक शेतीमध्ये कृत्रिम खतांचा वापर करून आवश्यक ती पोषक द्रव्य पिकांना दिल्याने पिकाची जलद वाढ आणि उच्च उत्पादन होतं. रासायनिक शेती पद्धतीने पिकांचे वाढीव उत्पन्न मिळू शकते. यामुळे जागतिक अन्नधान्याची मागणी पूर्ण करण्यासाठी मदत होते. रासायनिक शेती पद्धतीने कमीत कमी जागेत जास्तीत जास्त पीक मिळवता येतं. तसेच जास्तीचे श्रमही लागत नाही. रासायनिक खते ही स्वस्त असतात. शेतकऱ्यांच्या दृष्टिकोनातून रासायनिक शेती हा शेतकऱ्यांसाठी अधिकाधिक नफा मिळवून देणारा मार्ग वाटतो. इनऑर्गॅनिक प्रोडक्ट्स बाह्यरूपी ग्राहकांना आकर्षित करतात. परंतु रासायनिक पद्धतीमध्ये काही तोटेही आहेत. रासायनिक पद्धतीने शेती करताना वापरल्या जाणाऱ्या रासायनिक खतांचा व रासायनिक कीटकनाशकांचा पिकांवर परिणाम होऊन तयार होणाऱ्या उत्पादनामुळे मानवाचे पशुपक्ष्यांचे आरोग्य धोक्यात आले आहे. यामुळे मोठ्या प्रमाणात जलप्रदूषण होत आहे आणि जैवविविधतेचं नुकसान होतं आहे. मातीची सुपीकता नष्ट होतीये. त्यामुळे त्याच जमिनीवर पुन्हा पीक घेता येणं शक्य होत नाही. उच्च ऊर्जेचा वापर झाल्यामुळे कार्बन उत्सर्जन होतं, जे की सर्वांसाठीच हानिकारक ठरतं. या उलट सेंद्रिय शेती म्हणजेच परंपरागत शेती पद्धती, या शेती पद्धतीमध्ये पिकांचे अवशेष, शेण, गोमूत्र, कडुलिंबाचं तेल, जैव खते, कंपोस्ट खते, पीक रोटेशन, कव्हर क्रॉप इत्यादीचा वापर केला जातो. तसंच माती व्यवस्थापन, जैव कीटकनाशके इत्यादी नैसर्गिक साधनांचा वापर करून सेंद्रिय शेती करण्यात येते. पर्यावरणीय दृष्ट्या शाश्वत आणि सामाजिक जबाबदारीने अन्न उत्पादन करणे हे सेंद्रिय शेतीचे उद्दिष्ट आहे. सेंद्रिय शेती पद्धतीचे फायदे पाहूया. विषमुक्त अन्न मिळतं. रासायनिक खतांवर असलेलं अवलंबन कमी होतं. बियाणे स्वतः निर्माण करण्यावर भर दिला जातो. त्यामुळे शेतकरी स्वावलंबी बनतो. जमिनीचा पोत सुधारतो.
परंतु सेंद्रिय शेतीमध्ये काही त्रुटीही आहेत. शेतकऱ्यांसाठी ही पद्धत खर्चिक व वेळखाऊ आहे. त्यामुळे मजुरी जास्त लागते. पीक थोडे उशिरा मिळते. उत्पादन खर्चाच्या मानाने विक्री किंमत फारशी मिळत नाही. विक्री किंमत वाढल्याने विक्रीसाठी बाजारपेठ लवकर उपलब्ध होत नाही. सेंद्रिय शेती पद्धती व रासायनिक शेती पद्धतीचा अभ्यास केल्यानंतर सर्व शेतकरी संपूर्ण सेंद्रिय शेतीचा पर्याय का निवडत नाहीत हे लक्षात येतं. परंतु असंच चालू राहिल्यास भविष्यात अनेक समस्यांना तोंड द्यावं लागेल व त्यांचे गंभीर परिणाम भोगावे लागतील. यावर उपाययोजना करण्यासाठी आमचे सरकार कटिबद्ध असून याविषयी धोरण मांडणार आहे. भारतातील 140 दशलक्ष हेक्टर लागवडीयोग्य जमिनीपैकी मागील 3 वर्षात म्हणजेच 2019-20 मध्ये 29.41 लाख हेक्टर एकूण उपलब्ध जमिनीपैकी 2.10%, 2020-21 मध्ये 38.10 लाख हेक्टर म्हणजेच एकूण उपलब्ध जमिनीपैकी 2.72%, 2021-22 मध्ये 59.12 लाख हेक्टर म्हणजेच एकूण उपलब्ध जमिनीपैकी 4.22%. हे क्षेत्र सेंद्रिय लागवडीखाली आणले गेले आहे. पुढील 5 वर्षासाठी आमचे उद्दिष्ट पुढीलप्रमाणे असेल. 2024-25साठी 88.68 लाख हेक्टर म्हणजेच एकूण उपलब्ध जमिनीपैकी 6.33%, 2025-26साठी 105.42 लाख हेक्टर म्हणजेच एकूण उपलब्ध जमिनीपैकी 7.53%, 2026-27साठी 131.74 लाख हेक्टर म्हणजेच एकूण उपलब्ध जमिनीपैकी 9.41%, 2027-28साठी 170.94 लाख हेक्टर म्हणजेच एकूण उपलब्ध जमिनीपैकी 12.21% आणि 2028-19साठी 230.72 लाख हेक्टर म्हणजेच एकूण उपलब्ध जमिनीपैकी 16.48%. हे उद्दिष्ट पूर्ण करण्यासाठी शेती धोरणातील अनियमितता नष्ट करून व्यवहार्य निकषांवर दीर्घकालीन धोरण आखणे हे आमच्या सरकारचे उद्दिष्ट राहील. त्याचबरोबर सेंद्रिय शेतकऱ्यांना यासाठी कमाल प्रोत्साहन देणे, निर्यात वाढवणे आणि अन्न उत्पादन प्रक्रियेमध्ये सुधारणा करणे यावर आमच्या सरकारचे लक्ष असेल. शेतकऱ्यांना सेंद्रिय शेती पद्धतीविषयी सखोल माहिती पुरवली जाईल. जसे सेंद्रिय शेतीच्या अनेक प्रकारांबाबत सविस्तर माहिती देणं. 1. पीक रोटेशन. यामध्ये कालांतराने विशिष्ट शेतात पिकवलेल्या पिकांचे प्रकार बदलणे समाविष्ट आहे. हे मातीची धूप रोखण्यास मदत करते, जमिनीची सुपीकता सुधारते आणि कीटक आणि रोगांचा धोका कमी करते. 2. कव्हर क्रॉपिंग. जमिनीचे संरक्षण आणि समृद्धी करण्यासाठी पडत्या कालावधीत कव्हर पिकांची लागवड करणं. ही पिके पुन्हा जमिनीत नांगरून सेंद्रिय पदार्थ आणि पोषक द्रव्य जोडता येतात. 3. बायोडायनामिक फार्मिंग. तसेच पुढील काही प्रकार. 4. सहकारी लागवड. 5. पॉलिकल्चर. 6. कृषी वनीकरण. 7. सेंद्रिय पशुपालन. 8. पर्माकल्चर. 9. ॲक्वापॉनिक्स अँड हायड्रोपोनिक्स. 10. सेंद्रिय शेती, जी की डू नथिंग फार्मिंग किंवा फुकुओका फार्मिंग म्हणून सुद्धा ओळखली जाते. सेंद्रिय शेती पद्धतीविषयी सविस्तर माहितीची पुस्तिका तयार करून शेतकऱ्यांना वाटली जाईल. सेंद्रिय शेतीविषयी शेतकऱ्यांच्या समस्या व शंकांचे निरसन करण्यात येईल. त्यासाठी ग्रामविकास अधिकाऱ्यांना प्रशिक्षण देण्यात येईल. गावागावांमध्ये जाहिराती करून पत्रके काढून माहिती पुरवली जाईल. सेंद्रिय पद्धतीने पर्याय स्वीकारलेल्या यशस्वी शेतकऱ्यांच्या यशोगाथा इतर शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवल्या जातील. त्याचबरोबर सेंद्रिय शेतीशी संबंधित अनुभव, कल्पना आणि आव्हानांची देवाणघेवाण करू शकतील आणि सामायिक यशाची भावना वाढवू शकतील. यासाठी सेंद्रिय शेतीवर आधारित शॉर्ट फिल्म तयार करण्यात येतील. शेतकऱ्यांना त्यांच्या उत्पादनांसाठी विश्वासार्ह बाजारपेठ मिळवण्याची खात्री करून देण्यासाठी प्रत्येक राज्यानुसार विविध भाषांमध्ये चॅनल विकसित केले जाईल. रासायनिक पद्धतीचा पर्याय सोडून सेंद्रिय पद्धतीने शेती करणाऱ्या शेतकऱ्यांना इतर शेतकऱ्यांपेक्षा थोडे जास्त अनुदान दिले जाईल. गावांमध्ये शेतकरी नंबर 1 अशी स्पर्धा सुरू करून जो शेतकरी स्वतः सेंद्रिय पद्धतीने शेती करून इतर शेतकऱ्यांना सेंद्रिय शेती करण्यास प्रोत्साहित करेल त्यांना बक्षिसे देऊन सन्मानित केलं जाईल. इतर शेतकऱ्यांसाठी विविध योजना राबवून वेळोवेळी आढावा घेण्यात येईल. शेतीबरोबरच शेतीपूरक व्यवसायाची माहिती व प्रशिक्षण देण्यात येईल, ज्यामध्ये सेंद्रिय शेतीबरोबरच शेतीला पूरक
जसे शेळी मेंढी पालन, कुक्कुटपालन, पशुपालन, मत्स्यपालन, दुग्ध व्यवसाय इत्यादी व्यवसाय सुरू करण्यासाठी युवा शेतकऱ्यांना प्रोत्साहित केलं जाईल. सेंद्रिय उत्पादनांना मोठ्या प्रमाणावर बाजारपेठ उपलब्ध करून देण्यासाठी ग्रामीण व शहरी भागांमध्ये ऑर्गॅनिक पदार्थांचे महत्त्व लोकांपर्यंत पोहोचवण्याचे काम जाहिरातींमार्फत करण्यात येईल. ऑर्गॅनिक उत्पादनांवरील GSTचा दर रासायनिक पद्धतीने केलेल्या पदार्थांपेक्षा कमी असेल व ही तूट भरून काढण्यासाठी रासायनिक पदार्थांच्या उत्पादनांवरील GST वाढवला जाईल. वरील सर्व योजना, सोयी सवलती पुरवण्यासाठी आमचे सरकार एका संस्थेची स्थापना करेल, ज्याचे नाव BKVY म्हणजेच भारतीय किसान विकास योजना असे असेल. भारतातील प्रत्येक राज्यात ही संस्था कार्यरत असेल व सर्व योजना ह्या फक्त ग्रामीण भागापुरत्याच मर्यादित न ठेवता शहरांमध्ये राबवल्या जातील. सेंद्रिय पद्धतीने बनवलेल्या पदार्थांना बाजारपेठ मिळवून देण्यासाठी शहरातील मोठे शॉपिंग मॉल, मोठी सुपरमार्केट, होलसेल मार्केट यांबाबत नवीन नियमावली केली जाईल, ज्यामध्ये व्यापाऱ्यांना त्यांच्या एकूण विक्रीपैकी सुरुवातीला 35 ते 40% सेंद्रिय पदार्थांची विक्री करणं आवश्यक राहील. तसे केल्यास त्यांना करांमध्ये सूट देण्याचा प्रस्ताव ठेवला जाईल. शाळा व महाविद्यालये यांमध्ये प्रश्नमंजुषेचा कार्यक्रम राबवला जाईल. त्याचा विषय असेल सेंद्रिय शेती. यामुळे विद्यार्थी सेंद्रिय शेतीविषयीचे ज्ञान प्राप्त करतील, त्याविषयी माहिती घेतील, जेणेकरून योग्य वयातच अन्नाच्या गुणवत्तेसंदर्भात नैसर्गिक व पर्यावरणीय दृष्ट्या शाश्वत असलेल्या अन्न निर्माण प्रक्रियेत आणि सेंद्रिय पदार्थांचाच अवलंब करण्यात विद्यार्थी सहभागी होतील. या योजनेचे नाव विषमुक्त अन्न आणि आरोग्यदायी जीवन असे असेल. इनऑर्गॅनिक प्रोडक्ट्स कमी किमतीत मिळतात, परंतु त्यामुळे होणाऱ्या गंभीर परिणामांची आपल्याला जाणीव नसते. त्यापासून उद्भवणारे कर्करोग, मधुमेह, किडनीचे आजार व त्यावर होणारा खर्च हा नक्कीच जास्त आहे. त्यामुळे सेंद्रिय पद्धतीने बनवलेले पदार्थच आपल्यासाठी व आपल्या आरोग्यासाठी हितकारक आहेत हे पटवून दिलं जाईल. त्यासाठी वेबसाईट विकसित केली जाईल. त्याचबरोबर डू ऑर्गॅनिक हे ॲपसुद्धा विकसित करण्यात येईल. सोशल मीडिया, लोकल प्रेस, मास मीडिया, न्यूज चॅनल, FM रेडिओ इत्यादीचा वापर करून पटवून देण्यात येतील. या धोरणांची अंमलबजावणी करून सर्व शेतकरी सेंद्रिय पद्धतीने शेती करण्यासाठी प्रेरित केलं जाईल. सर्व भारतीय नागरिकांना विषमुक्त अन्न आणि आरोग्यदायी जीवन मिळेल. तसेच अशा कार्यपद्धतींमुळे उच्च उत्पादकता आणि पोषण मूल्य असणारा आहार सर्वांपर्यंत पोहोचेल आणि जागतिक सेंद्रिय कृषी व्यापारामध्ये भारताचे स्थान अधिकाधिक बळकट होईल, अशी मला खात्री आहे. कृषीप्रधान असलेला आपला भारत देश जागतिक पातळीवर अन्नाचे कोठार झाल्याने युवा जनतेचे आरोग्य सुदृढ होईल आणि खऱ्या अर्थाने सक्षम, सशक्त आणि आत्मनिर्भर अशी अमृत पिढी तयार होईल. धन्यवाद. यानंतर प्रश्नोत्तरांची वेळ सुरू होत आहे. पक्षाच्या नावाची घोषणा केल्यानंतर त्याच पक्षाच्या प्रतिनिधीने आपला प्रश्न विचारावा. हार्मनी इंडिया पक्ष. कृपया सभागृहात शांतता राखावी. Honorable PM, are there concerns about market demands or access to markets for organic produce that deter farmers from choosing this farming method? भारत मंथन पक्ष. आपण आधी सांगितल्याप्रमाणे सेंद्रिय शेतीमुळे पीक उशिरा येतं. मग याचा परिणाम भारताच्या निर्यातीवर किंवा शेतकऱ्याच्या स्वतःच्या कमाईवर होणार नाही का? सेंद्रिय शेतीला प्रोत्साहन देताना आपण भारताच्याच अर्थव्यवस्थेवर हातोडा तर नाही मारत आहेत ना? भारत प्रबोधन पक्ष. पूर्वी फर्टिलायझर अस्तित्वात नव्हते, तेव्हा शेतीसाठी लागणारा खर्च कमी होता. मग आता सेंद्रिय शेतीसाठी खर्च जास्त आणि उत्पादन कमी अशी अवस्था झाली आहे. याबद्दल तुमचे काय मत आहे? जनाधार भारत पक्ष. तुमचं धोरण चांगलं होतं, पण मला हे विचारायचं आहे की सेंद्रिय शेतीसाठी जास्ती वेळ लागतो, तर मग त्याऐवजी दुसरा पर्याय काय असेल? इंडियन यूथ पक्ष. इंडियन यूथ पक्ष.
Honorable Prime Minister, I have a question to you. How will you subsidize the organic material for farming? सर्वांचे प्रश्न विचारून झाले आहेत. माननीय पंतप्रधानांनी कृपया उत्तरे द्यावीत. उत्तरे देण्यासाठीचा 2 मिनिटांचा कालावधी सुरू होत आहे. कृपया सभागृहात शांतता राखावी. 2 प्रश्नांची मी कॉमन उत्तरं देईन, कारण वेळेचा प्रश्न की जास्त वेळ लागतो सेंद्रिय शेती करण्यासाठी. तर त्यासाठी आपण बायोटेक्नॉलॉजीसारख्या जलद आणि आधुनिक तंत्रज्ञानाचं सहाय्य यामध्ये घेऊ शकतो, जेणेकरून क्वालिटीही वाढेल आणि त्याचसोबत अन्न उत्पादनसुद्धा वाढेल. आणि हे सुद्धा अवेअरनेस कॅम्पसमधून त्यांना शेतकऱ्यांना हे सगळं सांगण्यात येईल. आणि असं होता की पहिल्यापासून आपण ऑर्गॅनिक फार्मिंग केलं तर वेळ लागेल किंवा पीक थोडं उशिरा मिळेल. तर ते आपण स्टेप बाय स्टेप करणार आहोत, कारण पहिल्यांदाच जर त्यांना असं सांगितलं की तुम्ही पूर्ण ऑर्गॅनिक फार्मिंग करा तर ते त्यांना म्हणजे लोकशाही आहे आणि ते त्यांना म्हणजे परवडणार नाही. त्यामुळे स्टेप बाय स्टेप जशा आपण सुविधा त्यांना देऊ तसं तसं ते हळूहळू करतील आणि त्यातनं त्यांना म्हणजे तसा नफाही मिळेल. त्यासाठी आपण ती तूट भरून काढण्यासाठी रासायनिक खतांवरचा जो GST रेट आहे तो जास्त करतो आहे. त्यामुळे ते बॅलन्स होईल. थोडाफार लॉस थोडा म्हणजे आपल्या सगळ्यांनाच सहन करावा लागेल, पण त्यानंतर लाईफटाईम आपल्याला त्याचा नफा मिळेल. ह्या म्हणजे हा विचार शेतकऱ्यांनी सुद्धा करायला हवा आहे आणि ते नक्कीच करतील असा आम्हालाही विश्वास आहे. सध्या बाजारपेठा नसल्या उत्तरे देण्यासाठीचा वेळ संपला आहे. आता ज्यांनी प्रश्न विचारले आहेत त्या 5 खासदारांनी कृपया उभे राहावे. आता माननीय पंतप्रधान आणि खासदार यांना एकत्रित चर्चेसाठी 3 मिनिटांचा कालावधी देण्यात येत आहे. कृपया चर्चेस सुरुवात करावी. आपण उत्तर दिलं, पण अजून अपेक्षित होतं की कमाईचा जो वेळ असतो किंवा ज्यावेळेस त्यांना त्यांचं उत्पन्न भेटतं त्यावेळेस ते भेटणार नाही. सेंद्रिय आपण त्याची क्वांटिटी जरी वाढवली तरी उशीर तो होणारच पीक येण्यामध्ये. मग त्याच्याबाबत काय? त्यांच्या उत्पन्नावर परिणाम होतो आणि निर्यातीवर पण त्याचा खूप मोठा परिणाम होतो. त्याच्याबाबत काय? तर सेंद्रिय शेतीमध्ये सुद्धा काही पार्ट्स आहेत, त्यामुळे त्याचा जर त्यांनी एकत्रितपणे वापर केला तर ते बरोबर होईल. आणि जसं भाषणात उल्लेख केल्याप्रमाणे 1960च्या आधी सेंद्रिय शेती केली जात होती, त्यामुळे तेव्हा त्यांना ते शक्य होत होतं. आणि आता रासायनिक शेती आल्यामुळे ते त्यांना होत नाही आहे किंवा बाजारपेठा उपलब्ध नाही आहे, त्यामुळे सुद्धा हा प्रश्न येतो. तर जेव्हा आम्ही बाजारपेठा त्यांना उपलब्ध करून देऊ भाषणात उल्लेख केल्याप्रमाणे, मग तेव्हा ते त्यांना म्हणजे बॅलन्स होईल, ते काहीच प्रश्न येणार नाही. ऑनरेबल PM, तुम्ही जे गोष्टी मेन्शन केल्या होत्या की हे ऑर्गॅनिक फार्मिंगमध्ये यूज करू शकतात. सो खूपशा तशा ऑर्गॅनिक मॅटर्समध्ये होते की ज्यात काही स्पेसिफिक म्हणजे मिनरल्स आणि विटॅमिन्स नसतात, म्हणून ते मग फर्टिलायझर्स बनवतात त्याचे. सो त्याच्यामुळे ते फर्टिलायझर्स यूज करतात. आणि जर त्यांनी ऑर्गॅनिक मॅटर्स यूज करणं सुरू केलं तर त्यांचं जे पीक असते ते पण कमी येणार आणि मग त्याच्यामध्ये मार्केट्समध्ये पण त्यांना प्रॉफिट नाही होणार, उलटा लॉस होणार. सो याच्याबद्दल तुम्ही काय म्हणू शकता? आता रासायनिक शेती जेव्हा ते करत होते, आता करतायत, त्यामुळे आपल्याला माहिती आहे की भारतामध्ये कॅन्सरचा रेट हा 9.8% म्हणजे फर्स्ट रँक आहे जगामध्ये. त्यामुळे हे कुठेतरी कमी होईल आणि याचा परिणाम हा वेगळा गंभीर होतो आहे हे आपल्याला अजून त्याची जाणीव झालेली नाही आहे. आणि जेव्हा ते सेंद्रिय शेतीचा अवलंब करतील तेव्हा त्यांना या गोष्टी जेव्हा कळतील तेव्हा ते त्या आत्मसात करायला तयार होतील. ॲक्च्युली आय वॉज एक्सपेक्टिंग की तुम्ही म्हणजे इकॉनॉमिक हेल्पबद्दल काही बोलणार. आत्ताचं बजेट कृषी क्षेत्रातलं हे 1.27 लाख करोड आहे, त्यामुळे त्यातलं यासाठी फारसं काही लागणार नाही. आणि ऑलरेडी ज्या स्कीम्स आहेत त्या सुद्धा कार्यरत आहेतच सेंद्रिय शेतीसाठी, त्यामुळे इकॉनॉमीचाही काही प्रश्न येणार नाही.
Honorable Prime Minister, as you told that the phases to subsidize the organic material for farming will be there, but one pesticide or fertilizer we say NPK, the nitrogen, phosphorus and potassium, it's basic, then it will not harm the soil and it's very cheap. Then why the farmers will switch to your only organic farming while they have a simple and easier and cheaper alternative than your organic farming fertilizers? चर्चेसाठीचा वेळ संपला आहे. आता सत्ताधारी पक्षाने आपला ठराव सदनासमोर मांडावा. भारतीय अर्थव्यवस्थेचा कणा असणाऱ्या अन्न निर्माण व्यवस्थेला आणखीन बळकट करण्यासाठी आमच्या सरकारने सेंद्रिय पर्यायाचा अवलंब करण्याचे ठरवले आहे. निर्यातीच्या क्षेत्रामध्ये भारताला अव्वल स्थान गाठण्यासाठी सेंद्रिय शेतीमुळे वेग प्राप्त होईल. त्याचसोबत नवनवीन तंत्र व संशोधन केलं जाईल आणि यासाठी आम्हाला इतर पक्षांचे सहकार्य देखील अपेक्षित आहे. कृत्रिम निविष्ठांवर अवलंबून असलेल्या रासायनिक शेतीच्या तुलनेत मातीच्या आरोग्याला चालना देण्यासाठी, पर्यावरणीय प्रदूषणाचा प्रभाव कमी करण्यासाठी आणि जैवविविधता वाढवण्यासाठी शाश्वत सेंद्रिय शेतीला प्रोत्साहन देण्यासाठी आमचे सरकार कायमच प्रयत्नशील राहील. कृषी क्षेत्रात उत्क्रांती घडवून सेंद्रिय शेतीचे महत्त्व पटवून देऊन प्रारंभिक खर्च, संक्रमण आव्हान आणि बाजारपेठेतील प्रवेश यासारख्या समस्या मान्य व ग्राह्य धरूनच त्यांचे निराकरण केले जाईल. त्याचसोबत व्यावहारिक उपाय आणि संसाधने शेतकऱ्यांना प्रदान करण्यात येतील. शेतकऱ्यांच्या नफ्यातील तूट भरून काढण्यासाठी शेतीपूरक व्यवसायांबद्दल मार्गदर्शन दिलं जाईल व अनुदान दिलं जाईल. सेंद्रिय शेती पद्धतीने उत्पादित केलेल्या उत्पादनांना बाजारपेठ मिळवून दिली जाईल. अन्न प्रक्रिया उद्योगांना चालना दिली जाईल. गावागावांमध्ये शेतकरी नंबर 1 अशी स्पर्धा सुरू करून शेतकऱ्यांना प्रोत्साहित केले जाईल. सेंद्रिय पदार्थांवरील GST रेट कमी करून रासायनिक पदार्थांवरील GST रेट वाढवला जाईल. शाळा व महाविद्यालयांमध्ये प्रश्नमंजुषेचे कार्यक्रम आयोजित करण्यात येतील. विषमुक्त अन्न आणि आरोग्यदायी जीवन या योजनेचा प्रचार प्रसारमाध्यमांमार्फत करण्यात येईल. अशा विविध कृती करून देशभरात सेंद्रिय शेती पद्धतीचा व्यापकपणे अवलंब करण्यात, प्रोत्साहन देणारे व सुलभ करणारे वातावरण निर्माण करण्यात, पंतप्रधान म्हणून महत्त्वपूर्ण भूमिका बजावण्यात मी व आमचे सरकार कुठेही कमी पडणार नाही, यासाठी आम्ही कायमच प्रयत्नशील राहू. विषमुक्त अन्न आणि आरोग्यदायी जीवन यासाठी मांडलेला हा ठराव बहुमताने मंजूर होईल, हा माझा विश्वास आहे. धन्यवाद. धन्यवाद. पंतप्रधानांनी मांडलेल्या ठरावावरील मतदानासाठीचा वेळ आता सुरू होत आहे. कृपया सभागृहात शांतता राखावी. सर्व पक्षांनी त्वरित मतदान करावे. SS 23 कृपया मतदान करावे. ठराव 14 विरुद्ध 11 मताने मंजूर झाला असे आम्ही जाहीर करतो. धन्यवाद. माननीय सभापतींना मी विनंती करते
की त्यांनी सत्ताधारी पक्षाने मांडलेल्या विषयाबद्दल व एकूण सत्राविषयी आपले मनोगत व्यक्त करावे. पहिल्यांदा आत्ता हे जे सेंद्रिय शेतीबद्दल मांडणी केली आणि त्यांनी एक ठराव मांडला, त्याच्याबद्दल त्यांनी भरपूर अभ्यास केलेला आहे हे नक्की त्याच्यावरनं दिसत होतं त्यांच्या विवेचनामध्ये. परंतु ते थोडंसं मला असं वाटलं की त्याची दुसरी जी बाजू आहे ती सगळ्या सभागृहापुढे नीटशी मांडली गेली नाही. कारण आपल्याकडे मुळामध्ये इनऑर्गॅनिक फार्मिंग किंवा रासायनिक शेती का सुरू झाली, तर याची कारणं म्हणजे आपल्याकडे दुष्काळ पडले होते स्वातंत्र्यानंतर 1972 आणि त्या सुमारास आणि नंतरही. आणि तेव्हा खरोखर आपल्या देशातल्या एवढ्या गरीब जनतेला कसं काय अन्न पुरवायचं, त्यामुळे ग्रीन रिव्होल्युशन ज्याला जे म्हणतात म्हणजे हरित क्रांती, त्यानिमित्ताने हे सगळं रासायनिक शेती प्रमोट झाली आणि मग त्याच्यामागून खतं आली, कारण आपल्याला जास्त लोकांना अन्न पुरवायचं होतं. त्यामुळे आपली पहिली जी व्यवस्था होती ऑर्गॅनिक फार्मिंगची किंवा साधारण आपल्या भागातली नैसर्गिक खतं वापरून शेती करण्याची, ती मोडकळीला निघाली. आणि पुढे मग ती रासायनिक खतांची सबसिडी, त्याच्यामागे येणारं अर्थकारण, या सगळ्या गोष्टी सुरू झाल्या आणि त्यामुळे ते जास्तीत जास्त वाढत गेलं. आणि त्याचबरोबर आपल्या देशाची जी लोकसंख्या होती तीसुद्धा आता म्हणजे वाढलेलीच आहे त्याच्यानंतर, जी 1972मध्ये होती. आणि ही सगळी शेती अतिशय सुलभ होती, त्यामुळे लोक त्याच्याकडे वळले आणि सबसिडी हा एक मोठा त्यांना फायदा त्याच्यात दिसतो. आणि दुसरं म्हणजे दोन गोष्टींकडे तुम्ही जेव्हा हे प्रत्यक्षात आणाल असं तुम्हाला वाटतं आहे आणि सगळ्यांनी त्याला मंजुरी दिली आहे, तर तुम्ही या दोन गोष्टींकडे पण बघायला पाहिजे की आपण सेंद्रिय शेती करतो आहोत असं तुमची स्कीम किंवा शेतकरी म्हणून चालणार नाही. त्याला मान्यता कोण देणार? थर्ड पार्टी सर्टिफिकेशन हे ऑर्गॅनिक फार्मिंगमध्ये अतिशय महत्त्वाचं असतं. कारण मी म्हणाले मी शेती म्हणजे खतं वापरली नाही आहेत त्याला काही अर्थ नाही आहे, किंवा सरकारची स्कीम आहे म्हणून वापरली नाही त्याला अर्थ नाही आहे. परंतु अशा प्रकारचं प्रमाणीकरण करून घ्यावं लागतं आणि त्या प्रमाणीकरणासाठी लागणारा खर्च आहे तो सुद्धा या सगळ्या स्कीममध्ये कुठेतरी विचारात घ्यावा लागतो. आणि परत पहिल्यासारखंच की लोकांनी प्रश्न पण अतिशय चांगले विचारले, त्यामुळे मला असं वाटतं की हा सगळा सेशन मला असं वाटतं अतिशय चांगल्या पद्धतीने पार पडला आणि तुम्ही सगळ्यांनी मांडलात. फक्त मला असं वाटतं की एकदा आपण काहीतरी ठराव, आता मी तिन्ही याच्याबद्दल बोलते आहे की आपण कुठलाही ठराव तयार करतो आहे त्याच्यावर भरपूर अभ्यास करतो आहे, परंतु तेव्हा त्याचे ॲडव्हर्स इम्पॅक्ट किंवा हे झालं नाही तर काय किंवा झालं तर काय आणखीन परिणाम होतील, अशा दोन्ही बाजूंचा विचार हा मांडला जायला पाहिजे. कारण तरच तुम्ही जेव्हा संसदेच्या माध्यमातून देशासमोर काहीतरी नवीन मांडता आणि ते प्रत्यक्षात आणायचं असं ठरवता, तेव्हा दोन्ही बाजू या लोकांना नेहमी कळल्या पाहिजेत. आणि इथे आपण या पद्धतीमध्ये इथे काही कोणीतरी विरोधी पक्ष आहे आणि ते विरोध करतात वगैरे असं नसल्यामुळे जे हे मांडतात त्यांनीच या दोन्ही बाजू थोड्याफार प्रमाणात तरी लोकांच्या समोर आणल्या पाहिजेत. पण मला अतिशय आनंद झाला की तुमच्यासारखे तरुण मुलं मुलीही या विषयामध्ये रस घेतात आणि खूप तुम्ही व्यवस्थित अभ्यास करून हे मांडलं आहे. कारण पर्यावरण किंवा पर्यावरणाशी संबंधित कुठलेही कायदे, कुठलेही कार्यक्रम हे जेव्हा सरकार घेत असतं तेव्हा बऱ्याचदा त्याचा इतका सर्वांगीण विचार खरं म्हणजे आपल्या संसदांच्या पातळीवर सुद्धा होताना दिसत नाही. त्याची कारणं वेगळी असतात, परंतु तुम्ही इथे खूप अभ्यासपूर्ण विवेचन केलं आणि मला असं वाटतं की त्याचा नक्की आपल्याला उपयोग होईल. धन्यवाद. धन्यवाद. दुसऱ्या सत्राचे कामकाज संपले आहे. आता संसदेचे कामकाज तात्पुरते स्थगित करण्यात येत आहे. मध्यंतरानंतर 2:15 तिसऱ्या सत्राला सुरुवात होईल. सर्वप्रथम सभापती सदनाबाहेर जातील, त्यानंतर परीक्षक आणि त्यानंतर इतर सर्वांनी सदनाबाहेर जावे व 2:15 पुन्हा सभागृहात स्थानापन्न व्हावे. कृपया सर्वांनी उभे राहावे. सभागृहात शांतता राखा. सभागृहात शांतता राखा.
सेशन सुरू करणार आहे. सभापती आलेले आहेत, ते एक दोन ते 3 मिनिटातच सभागृहात येतील. प्लीज सगळ्यांनी शांतता राखा. तुझे है पुकारा, ये वो बंधन है जो कभी टूट नहीं सकता. तुझसे जिंदगी है ये कह रही, सब तो पा लिया, अब है क्या कमी. यूं तो सारे सुख है बरसे, पर दूर तू है अपने घर से. आ लौट चल तू अब दीवाने, जहाँ कोई तो तुझे अपना माने. आवाज दे तुझे बुलाने वही देश, ये जो देश है तेरा, स्वदेश है तेरा. तुझे है पुकारा, ये वो बंधन है जो कभी टूट नहीं सकता. जिसमें है छुपी पूरी एक सदी, सारी जिंदगी. तू ना पूछ रास्ते में नमस्कार. स्कूल संसद 2024च्या तिसऱ्या सत्रात आपणा सर्वांचे स्वागत. या सत्राला लाभलेल्या सभापती डॉक्टर रजनी इंदुलकर. डॉक्टर इंदुलकर यांनी LCEH, BHMS तसेच MD होमिओपॅथी या पदव्या प्राप्त केल्या आहेत. त्या महाराष्ट्र काउन्सिल ऑफ होमिओपॅथीच्या माजी अध्यक्षा तसेच सेंट्रल काउन्सिल ऑफ होमिओपॅथीच्या माजी सभासद म्हणून कार्यरत होत्या. सध्या त्या गव्हर्नमेंट ॲडवायझरी कमिटी फॉर होमिओपॅथीच्या अध्यक्षा व ॲडवायझरी कमिटी ऑफ महाराष्ट्र काउन्सिलर होमिओपॅथीच्या सभासद आहेत. त्याचबरोबर बारामती ॲग्रिकल्चर डेव्हलपमेंट ट्रस्टच्या विश्वस्त व वसंत चॅरिटेबल फाउंडेशनच्या अध्यक्षा आहेत. सामाजिक तसेच वैद्यकीय क्षेत्रातील त्यांच्या अतुलनीय योगदानासाठी मणिभाई देसाई राष्ट्रीय समाजसेवा पुरस्कार, बेस्ट होमिओपॅथिक डॉक्टर 2005, लोकसत्तातर्फे कर्तृत्ववान महिला पुरस्कार, डॉक्टर आनंदीबाई जोशी बेस्ट डॉक्टर विथ सोशल सर्व्हिसेस पुरस्कार व महाराष्ट्र काउन्सिल ऑफ होमिओपॅथीचा लाईफटाईम अचीव्हमेंट अवॉर्ड या सर्व पुरस्कारांनी त्यांना गौरविण्यात आले आहे. मी दीपस्तंभ सभासद लक्ष्मण यांना विनंती करेल की त्यांनी त्यांचे स्वागत करावे. यापुढील सर्व सूत्रे मी संसदीय सचिव समितीला सुपूर्द करते.
दिवस पहिला, सत्र तिसरे. स्कूल संसदेच्या या सत्राची सुरुवात करण्यासाठी मी माननीय सभापतींना विनंती करतो की त्यांनी व्यासपीठावर स्थानापन्न व्हावे. सर्वांनी कृपया उभे राहावे. सर्वांनी कृपया बसून घ्यावे. माननीय सभापतींना मी विनंती करतो की त्यांनी संसदेच्या या सत्राची सुरुवात करण्याची अनुमती द्यावी. धन्यवाद. आता प्रोग्रेसिव्ह इंडिया पक्ष विषयाचे सादरीकरण करेल. माननीय पंतप्रधान व्यंकटेश गुरव यांना मी विनंती करतो की त्यांनी आपला विषय मांडावा. सभापती महोदया व सर्व उपस्थित खासदारांना माझा नमस्कार. मी व्यंकटेश गुरव, प्रोग्रेसिव्ह इंडिया पक्षाचा पंतप्रधान. आपण पाहतोय की आपला भारत देश प्रगतीपथावर वाटचाल करत आहे, पण त्यामध्ये लोकसंख्या वाढ ही समस्या भेडसावताना दिसून येते. ही गोष्ट अधोरेखित करत मी आज एक मूल धोरणाचा स्वीकार करायचा की नाही या विषयावर बोलणार आहे. सर्वप्रथम एक मूल धोरण म्हणजे काय हे आपण जाणून घेऊ. जेव्हा एखाद्या दाम्पत्याला एकपेक्षा अधिक अपत्ये जन्माला घालण्यास परवानगी दिली जात नाही तेव्हा त्यास एक मूल धोरण म्हणतात. आपण जर भारताचे लोकसंख्याशास्त्र पाहिले तर युनायटेड नेशन्स व जनगणनेच्या आधारे भारताची सध्याची लोकसंख्या 140 कोटीच्या पुढे आहे. यामध्ये कार्यक्षम लोकसंख्या 63.40% तर अवलंबित लोकसंख्या 36.60% आहे. भारतातील बहुतांश लोक हे तारुण्यावस्थेत आहेत. पॉप्युलेशन ग्रोथ रेट 0.92% आहे. एक मूल धोरणाबद्दल बोलताना सर्वप्रथम आपण चीन या राष्ट्राबद्दल बोलू. 1979 साली चीनमध्ये एक मूल धोरण सुरू करण्यात आले. हे आपण ऐकले असेल. यामुळे चीनची लोकसंख्या वाढ मोठ्या प्रमाणात घटली, पण अवलंबित लोकसंख्या ही 44.86% झाली. 2015 साली हे धोरण चीनमध्ये थांबवण्यात आले. पण या धोरणाचा काय प्रभाव झाला तर 2050पर्यंत चीनमध्ये अवलंबित लोकसंख्या ही एकूण लोकसंख्येच्या 60% होऊ शकते. भारताचा विचार केला तर इतिहासात 1880 पासून 1930पर्यंत भारताचा एकूण प्रजनन दर हा 5 ते 6 दरम्यान होता. तो आता 2 वरती आला आहे. सभापती महोदया, आमचे सरकार एक मूल धोरण राबवण्याच्या सक्त विरोधात आहे. याचे कारण म्हणजे एक मूल धोरणामुळे निर्माण होणाऱ्या समस्या. सर्वात आधी लिंग गुणोत्तराचे कमी होणारे प्रमाण. चायनीज अकॅडमी ऑफ सोशल सायन्सेसच्या अहवालानुसार एक मूल धोरण राबवलेल्या काळात 2,40,00,000 एवढ्या संख्येने स्त्री पुरुष जन्मामध्ये फरक पडला. त्यानंतर 4:2:1 समस्या, म्हणजे या समस्येत दोन्हीकडील आजी आजोबा व आपले आई बाबा अशा 6 जणांची जबाबदारी एकाच पाल्यावर पडते. नॅशनल पब्लिक रेशोच्या अहवालानुसार चीनमध्ये ज्यांना एकपेक्षा अधिक मूल झाले किंवा ज्यांना मुलगा हवा होता आणि मुलगी झाली त्यांनी ही मुले अनाथालयात सोडून दिली. अशा एकूण 1,20,000 केसेस तिथे आढळून आल्या. यासोबतच जन्मदरात घट झाल्यामुळे लोकसंख्या झपाट्याने वृद्ध होऊ शकते. यामुळे सामाजिक सुरक्षा प्रणाली, आरोग्यसेवा आणि कर्मचाऱ्यांवर दबाव येतो. मजुरांची टंचाई निर्माण होऊ शकते आणि आर्थिक उत्पादनात अडथळा येतो. भारत हा विविधता असलेला देश आहे, म्हणून प्रत्येकाला आपल्या सांस्कृतिक मूल्यांची जपणूक करायचा अधिकार आहे. पण काही संस्कृतींच्या मूल्यांमध्ये एक मूल धोरण नाही. संविधानाच्या कलम 19 नुसार प्रत्येकाच्या वैयक्तिक अधिकारावर येणारी गदा, बळजबरी आणि गैरवर्तनाची संभाव्यता. अशा धोरणाची अंमलबजावणी केल्यास सक्तीचा गर्भपात, नसबंदी आणि एकापेक्षा जास्त मुले असलेल्या कुटुंबाविरुद्ध भेदभाव होऊ शकतो. चीनच्या आरोग्य मंत्रालयाने असा खुलासा केला आहे की या धोरणामुळे किमान 33,60,00,000 गर्भपात करण्यात आले आहेत. ह्या झाल्या निर्माण होणाऱ्या समस्या. आपण सर्व आता हे जाणून घेऊयात की लोकसंख्या नियंत्रणात करणे का गरजेचे आहे.
कारण मर्यादित असणारी नैसर्गिक संसाधने, वाढत्या लोकसंख्येमुळे पर्यावरणाचा ऱ्हास होत आहे. रिसर्च हे सांगते की लोकसंख्या वाढीवर नियंत्रण ठेवल्याने गरिबी कमी करण्याचा प्रयत्न सरकार करू शकते. भारतात एक मूल धोरण लागू करावे का याच्याशी संबंधित सर्वे आमच्या सरकारने केला आहे. सभापती महोदया, त्याचा निकाल आम्ही आपणास सादर करू इच्छितो. कृपया परवानगी असावी. परवानगी आहे. सर्वेक्षणामध्ये कळाले की एक मूल धोरण लागू करण्याच्या कल्पनेला 58% जनता असहमत, तर 17% जनतेला हे अजिबात मान्य नव्हते. भारताची लोकसंख्या वाढ याबाबत 50% लोक हे किंचित चिंतेत, तर 22% लोक हे माफक प्रमाणात चिंतेत आहेत. एक मूल धोरण ही संकल्पना 43% लोकांना थोडीफार, 28% लोकांना साधारण, तर 7% लोकांना अजिबात माहिती नाही. लोकसंख्या नियंत्रणासाठी सरकार कुटुंब नियोजनात जागरूकता, आर्थिक विकासात गुंतवणूक, लहान कुटुंबांचे महत्त्व पटवून देणे असे उपाय करू शकते असे लोकांनी सांगितले. लोकसंख्या नियंत्रित करण्यासाठी अंमलबजावणीमध्ये कोणते घटक असावेत, तर प्रभावी संवाद आणि शिक्षण सहाय्यक सामाजिक कार्यक्रम असे घटक सांगितले. एक मूल धोरणाचा वैयक्तिकरित्या 66% लोकांवर नकारात्मक परिणाम होईल. एक मूल धोरणाने लोकसंख्या नियंत्रण करणे यामध्ये खूप तोटे आहेत जे आपण पाहिले व त्यावर आधारित सर्वे देखील पाहिला. म्हणून आमचे सरकार लोकसंख्या नियंत्रणात आणण्यासाठी उपाय करणार आहे ते पुढीलप्रमाणे. सर्वप्रथम कुटुंब नियोजनाबद्दल माहिती, जनजागृती मोहीम, तसेच विविध गर्भनिरोधक औषधे, त्यांची माहिती व वापर इत्यादी गोष्टी समजवण्याचे काम आशा वर्कर्स करतील. भारतात गावांची संख्या ही 6,40,000 असून आशा वर्करची संख्या ही 9,40,000 आहे. त्यामुळे हे कार्य आपण त्यांना देऊ. तरुणांना कुटुंब नियोजनाविषयी ज्ञान देण्यासाठी सर्वसमावेशक पुनरुत्पादक आरोग्य शिक्षण शालेय अभ्यासक्रमांमध्ये समाकलित करू. लोकांना माहिती समजवण्यासाठी आमच्या सरकारने एक नवा विचार अंमलात आणण्याचे ठरवले आहे. गॅदर अप्रोच. जी फॉर ग्रीट म्हणजेच लोकांचे विचार आदरपूर्वक भावाने ऐकून घेणे. ए फॉर आस्क लोकांच्या समस्या समजून घेणे. टी फॉर टेल त्यांना माहिती देणे. एच फॉर हेल्प त्यांना मदत करणे. यानंतर हे ई फॉर एक्सप्लेन त्यांना संकल्पना समजावून सांगणे. यानंतर हे कार्य 1 ते 2 महिन्यासाठी स्थगित करून नंतर आर फॉर रिटर्न म्हणजेच पुन्हा लोकांना विचारून योजनेचा परिणाम जाणून घेऊ. यानंतर राष्ट्रीय लोकसंख्या नियंत्रण कायदा करणे. 1 जानेवारी 2025 नंतर जे दाम्पत्य 3ऱ्या अथवा अधिक अपत्यास जन्म देईल त्यास स्थानिक स्वराज्य संस्था, विधानसभा व लोकसभा या निवडणुकीस अर्ज भरता येणार नाही व कोणतीही सरकारी नोकरी करता येणार नाही. प्रत्येक भारतीय महिला नागरिका शिक्षण उपलब्धता, ज्यामुळे चांगले कुटुंब नियोजन निर्णय आणि पुनरुत्पादक निवडींवर नियंत्रण राहील. आरोग्यविषयक सुविधा भारतभर पुरवू. लोकसंख्या जागरूकता मोहीम राबवणे. या मोहिमेचा उद्देश लोकसंख्या वाढीचे परिणाम आणि त्याचे प्रभावीपणे नियंत्रण कसे करावे याबद्दल लोकांना शिक्षित करणे हा आहे. सामाजिक संस्था, सरकार आणि प्रसारमाध्यमे या मोहिमेला सक्रिय पाठिंबा देण्यासाठी सहकार्य करतील. या व्यतिरिक्त ग्रामीण भागात शिक्षण आणि आरोग्य सुविधांबद्दल माहिती प्रसारित करू. हे सर्व उपाय सरकार करणार आहे. त्याची कृती योजना अंमलबजावणी पुढीलप्रमाणे करू. 2019च्या नॅशनल फॅमिली हेल्थ सर्वेनुसार बिहार, मेघालय, उत्तर प्रदेश, झारखंड, मणिपूर या राज्यात प्रजनन दर हा अधिक होता. त्यामुळे या राज्यात योजना राबविण्यात जास्तीत जास्त प्राधान्य दिले जाईल. जनजागृतीसाठी सरकार, स्वयंसेवी संस्था आणि संघटनांचे सहयोगी प्रयत्न, प्रसारमाध्यमांचा सहभाग आणि ग्रामीण भागात जन्म नियंत्रणासाठी वैद्यकीय सुविधा उपलब्ध करून देऊ. साक्षरता दर कमी असलेल्या प्रदेशांमध्ये शिक्षण उपक्रमांवर लक्ष केंद्रित केले जाईल. विशेषतः मागासलेल्या समुदायांना लक्ष करणे. रुरल एरियामध्ये शिक्षणाच्या संधी उपलब्ध करून देऊ. उदाहरणार्थ नॉर्वे या देशात साक्षरता दर 99% पेक्षा जास्त असल्याने नॉर्वेला लोकसंख्या वाढीचा दर कमी आहे. भारताची लोकसंख्या नियंत्रण रणनीती सर्वसमावेशक दृष्टिकोन वापरेल. जनमाध्यम मोहीम, प्रादेशिक भाषेमध्ये प्रसार आणि लोकसंख्येच्या जलद वाढीच्या परिणामांबद्दल लोकांना शिक्षित करण्यासाठी प्रभावशाली उपाय, विशेषतः ख्यातनाम व्यक्तींसह परस्पर संवादी वेबसाईट आणि पॉडकास्ट यांसारख्या मल्टीमीडिया नवकल्पना मीडिया जाणकार लोकांना कुटुंब नियोजन पद्धतीची माहिती देतील. कुटुंब नियोजन माहिती व्यापक प्रेक्षकांपर्यंत पोहोचवण्यासाठी कार्यशाळा आणि स्थानिक कार्यक्रमांसह समुदाय आधारित उपक्रम
तळागाळात खुल्या संवादाला चालना देणे, समस्यांचे निराकरण करणे, सरकार डेटाचलित दृष्टिकोन अवलंबेल. शाश्वत कुटुंब नियोजनासाठी सामायिक जबाबदारीची भावना वाढवणे, लोकांना माहिती देणे या बहुआयामी आणि अनुकूल पद्धतीद्वारे आमचे सरकार लोकसंख्या नियंत्रणातील गुंतागुंत दूर करून संतुलित आणि समृद्ध समाजासाठी योगदान देण्याचा प्रयत्न करेल. उदाहरणार्थ 360 डिग्री मीडिया मोहीम, पथनाट्यातून जनजागृती करणे. कोरोना महामारीच्या काळात ज्या प्रकारे आपण कॉलर ट्यूनपासून ते रस्त्यांवर जाहिरातीतून जनजागृती केली, तसेच मोबाईल ॲप्स आणि ऑनलाईन प्लॅटफॉर्म गर्भनिरोधक पद्धती आणि प्रजनन आरोग्य जागरूकता यांबद्दल माहिती देतील. मुले आवडीने आणि संधीने नव्हे याचा प्रचार प्रसार करू. 146 उच्च प्रजननक्षम जिल्ह्यांमध्ये गर्भनिरोधकांचा वापर वाढवणे, नवीन गर्भनिरोधक पर्याय, प्रसूतीपश्चात IUCD आणि पुन्हा डिझाईन केलेले पॅकेजिंग सादर करणे हे या उपक्रमाचे उद्दिष्ट आहे. कुटुंब नियोजन, लॉजिस्टिक मॅनेजमेंट अँड इन्फॉर्मेशन सिस्टीम द्वारे समर्थित भरपाई योजना, क्लिनिकल आउटरीच टीम, गर्भनिरोधकांची होम डिलिव्हरी करू. आपण जाणतो की प्रमाणात मुले असल्यास कुटुंबे त्यांच्या संततीला अधिक आर्थिक, शैक्षणिक आणि भावनिक संसाधने प्रदान करू शकतात. तसेच आर्थिकदृष्ट्या ज्या राज्य देशामध्ये अधिक विकास झाला आहे तिथे एकूण प्रजनन दर घटला आहे. म्हणून भारताचा एकूण आर्थिक विकास वृद्धिंगत होईल तसा एकूण प्रजनन दर नियंत्रणात येईल. कुटुंब नियोजन पद्धतींचा ऐच्छिक अवलंब म्हणजे भविष्यात ज्या प्रकारे भारताचे लोकसंख्याशास्त्र बदलेल त्या प्रकारे पॉलिसीमध्ये बदल करण्यात येतील. यासाठी आमचे सरकार नॅशनल फॅमिली हेल्थ सर्व्हे कंटिन्यू ठेवेल. लोकसंख्या नियंत्रणात आणण्यासाठी सरकार ज्या काही योजना राबवणार आहे त्याचा खर्च पुढील प्रमाणे विभागला जाईल. आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्रालयाच्या राष्ट्रीय जनसंख्या आयोगाला मिळालेल्या निधीपैकी कुटुंब नियोजन आणि पुनरुत्पादक आरोग्याविषयी माहितीचा प्रचार प्रसार करणे यासाठी 33%, लोकसंख्या जागरूकता मोहीम राबवणे यासाठी 17%, आरोग्यविषयक सुविधा भारतभर पुरवणे यासाठी 30%, तंत्रज्ञानामध्ये विकास व संशोधनास चालना देणे यासाठी 20% एवढा निधी दिला जाईल. आशा वर्कर्सच्या वेतनामध्ये 5,000 रुपयांची वाढ करू. योजना राबवताना लागणारा कालावधी पुढीलप्रमाणे: कुटुंब नियोजन आणि पुनरुत्पादक आरोग्याविषयी माहितीचा प्रचार प्रसार करणे, गर्भनिरोधकांचा वापर, माहिती व लोकसंख्या जागरूकता मोहीम राबवणे या गोष्टीसाठी 2 वर्षे कालावधी लागेल. प्रत्येक गावात माहितीचा प्रचार प्रसार करण्यास 9 महिने लागतील. योजना राबवत असताना त्याचे होणारे परिणाम व अभिप्राय घेऊन धोरणे समायोजित करू. धन्यवाद. यानंतर प्रश्नोत्तरांची वेळ सुरू होत आहे. पक्षाच्या नावाची घोषणा केल्यानंतर त्याच पक्षाच्या प्रतिनिधीने आपला प्रश्न विचारावा. कृपया शांतता राखावी. इंडियन कॅटलिस्ट पक्ष, इंडियन कॅटलिस्ट पक्ष, हॅलो. जर एखाद्या दाम्पत्याला दोन जुळी मुले झाली किंवा तिळी मुले झाली तर तेव्हा त्यांच्या सुविधा काढून घेतल्या जातील का? सक्षम भारत पक्ष, कृपया शांतता राखावी. जर एक मूल धोरण राबवले नाही तर लोकसंख्या अबाधित राहील का? त्यावर काय पॉलिसी असतील? इंडियन रिपब्लिक पक्ष, रिस्पेक्टेड प्राईम मिनिस्टर, गर्भविरोधक औषधांचे मोठ्या प्रमाणात उत्पादन कसे होईल किंवा पुरवठा कुठून केला जाईल? आयडियल इंडिया पक्ष, रिस्पेक्टेड प्राईम मिनिस्टर,
तुम्ही म्हटलं की तुम्ही आरोग्य, कुटुंब नियोजन आणि विविध योजनांसाठी तुमची सगळी निधी वापरून घेणार आहात. तर मग बॅकअपसाठी तुमच्याकडे काय राहिलेलं राहील? अतुल्य भारत पक्ष. Respected Prime Minister, the one-child policy, does this infringe upon the individual rights and autonomy? Does that mean that the government is controlling the mind of the citizens? If yes, then can you explain? धन्यवाद. सर्वांचे प्रश्न विचारून झाले आहेत. माननीय पंतप्रधानांनी उत्तरे द्यावीत अशी मी त्यांना विनंती करतो. उत्तरेच्या तयारीसाठी व उत्तरे देण्यासाठी 2 मिनिटांचा कालावधी दिला जाईल. तर पहिला प्रश्न होता की जुळी मुलं झाली तर काय करू. तर जुळी मुलं झाली तर ते या म्हणजे लॉमध्ये येणार नाही, त्यांना आम्ही एक्झम्प्ट करू आणि त्यांच्या काही सुविधा काढल्या जाणार नाहीत. आणि दुसरा प्रश्न होता की जर आम्ही लोकसंख्या नियंत्रणात ठेवण्यासाठीच तर हे गॅदर अप्रोच, कुटुंब नियोजन हे सगळे उपाय केलेले आहेत आणि राष्ट्रीय लोकसंख्या नियंत्रण कायदा केला आहे. त्यामुळंच ही लोकसंख्या ही जी आहे ती कंट्रोलमध्ये राहील. आणि हा लोकसंख्या नियंत्रण कायदा आहे हा 8 राज्यांमध्ये ऑलरेडी इम्प्लिमेंटेड आहे आणि तोच आम्ही नेशन वाईड इम्प्लिमेंट करणार आहे. आणि बॅकअपसाठी काय राहील तर आम्ही फक्त हा राष्ट्रीय जो जनसंख्या आयोग आहे ह्याच्यासाठीच हा निधी असणार आहे. त्यामुळे बॅकअपला निधी ठेवायची काय गरज आहे. आपला जो मिळालेला निधी आहे तो आम्ही पूर्णतः योजनेत वापरून घेऊ. धन्यवाद. माननीय पंतप्रधानांची उत्तरे देऊन झाली आहेत. आता ज्यांनी प्रश्न विचारले आहेत त्या 5 खासदारांनी कृपया उभे राहावे. आता माननीय पंतप्रधान आणि खासदार यांना एकत्रित चर्चेसाठी 3 मिनिटांचा कालावधी देण्यात येत आहे. चर्चा सुरू करावी. गर्भविरोधक गोळ्या देणार ना, पण त्याचे साईड इफेक्ट असतात, तर ते कसे कंट्रोल करू शकतो? प्लीज कॅन यू रिपीट. गर्भविरोधक गोळ्या देणार ना, पण त्याचे साईड इफेक्ट पण असतात, तर ते कसे कंट्रोल करू शकतो? आम्ही जबरदस्तीने त्यांना देणारच नाही आहे. त्यांना आम्ही समजावून सांगणार की त्याचा का वापर करायचा आहे. आम्ही जबरदस्ती त्यांना जाऊन देणार नाही आहे. कृपया शांतता राखावी. कृपया शांतता राखावी. Do you think it is ethical for the government to decide how many children a person have? Will they have no free will? हां, आम्ही म्हणून कुणाला अशी जबरदस्ती केली नाही आहे की तुम्ही 3 किंवा किती करायचं आहे त्याच्यावर जबरदस्ती नाही आहे. पण तुम्ही जर जास्त केले तर तुम्हाला आमच्या सरकारकडून ज्या सरकारी योजनांचा लाभ मिळतो तो लाभ मिळणार नाही. तुम्हाला पाहिजे तेवढं तुम्ही करू शकता पण सरकारचा लाभ मिळणार नाही. सरकारी योजनांचा लाभ मिळणार नाही. कृपया शांतता राखावी. कृपया आपण संसदीय कामकाजासाठी सभागृहामध्ये आहोत तेव्हा संसदेच्या नियमांचे पालन करावे आणि शांतता राखावी. रिस्पेक्टेड प्राईम मिनिस्टर, समजा तुम्ही बोललात की त्यांना जॉबमधून एक्सेप्शन दिलं जाईल जर जुळी झाली. तर समजा पहिल्यांदा जुळी झाली आणि नंतर परत जुळी झाली तर तुम्ही काय करणार? पहिल्यांदा जुळी झाली तर ऑटोमॅटिक 2 वर आलं, मग 3 वर पुढे गेलं की त्यांना ते लॉमध्ये बसणार. ते लॉमध्ये बसले जाते. पहिल्यांदा जर 2 झाले तर त्यांना आता 3रं होणार आहे हे लक्षात यायलाच पाहिजे. चर्चेची वेळ संपलेली आहे.
धन्यवाद. कृपया शांतता राखावी. परत एकदा सर्वांना आठवण करून देण्यात येत आहे, आपण संसदीय कामकाजासाठी सभागृहामध्ये आहोत, तेव्हा कृपया शांतता पाळावी आणि सभागृहाच्या नियमांचे पालन करावे. धन्यवाद. पंतप्रधानांनी मांडलेल्या ठरावावरील मतदानासाठीचं माफी असावी. आता सत्ताधारी पक्षाने आपला ठराव सदनासमोर मांडावा. मी प्रोग्रेसिव्ह इंडिया पक्षाकडून ठराव मांडतो की आमचे सरकार एक मूल धोरण स्वीकारण्याच्या पूर्णपणे विरोधात आहे, कारण याचे खूप तोटे आहेत. परंतु लोकसंख्या वाढ ही देखील मोठी समस्या आहे, म्हणून त्यावर पुढील प्रमाणे उपाय करू. उच्च प्रजनन दर असलेल्या जिल्ह्यात लक्ष केंद्रित केले जाईल. भारतीय महिला नागरिकास आरोग्य शिक्षण उपलब्ध असल्याची खात्री केली जाईल. कुटुंब नियोजनाबद्दल माहिती दिली जाईल. यासाठी गॅदर अप्रोचचा वापर करू. लोकसंख्या वाढीबाबत जागरूकता मोहीम राबवली जाईल. यासाठी नवनवीन तंत्रज्ञानाचा वापर करू. राष्ट्रीय लोकसंख्या नियंत्रण कायदा करू. आरोग्यविषयक सुविधा भारतभर पुरवल्या जातील. पुनरुत्पादक आरोग्याबद्दल माहिती देऊ. गर्भनिरोधकांच्या वापराची माहिती दिली जाईल व त्यामध्ये संशोधन केले जाईल. समाजाच्या आवश्यकतेवर आधारित लोकसंख्या नियंत्रण केले जाईल. भविष्यात ज्या प्रकारे भारताचे लोकसंख्याशास्त्र बदलेल त्या प्रकारे पॉलिसीमध्ये बदल करण्यात येतील. या माध्यमातून एकूण आर्थिक विकास साध्य करण्यात येईल. हा ठराव आम्ही मांडत आहोत. कृपया सर्वांनी बहुमताने पारित करावा. धन्यवाद. धन्यवाद. पंतप्रधानांनी मांडलेल्या ठरावावरील मतदानासाठीचा वेळ आता सुरू होत आहे. सभागृहात शांतता राखावी. अजून 5 पार्टींचे मतदान राहिले आहे. SS 16 या एका पार्टीचे मतदान करायचे राहिले आहे. ठराव 19 विरुद्ध 6 मताने मंजूर झाला असे आम्ही जाहीर करतो. धन्यवाद. माननीय सभापतींना मी विनंती करतो की त्यांनी सत्ताधारी पक्षाने मांडलेल्या विषयाबद्दल मार्गदर्शन करावे. प्रोग्रेसिव्ह इंडिया पक्षाचे पंतप्रधान यांनी अतिशय प्रभावीपणे आपले मुद्दे मांडले. अभ्यास चायनाच्या पॉलिसीचा पूर्ण केलेला होता आणि त्याच्यामधले फायदे तोटे अतिशय उत्कृष्टरित्या मांडले गेले. सभागृहात पुढे जे कागद दिले गेले त्याच्यामध्ये सुद्धा वेगवेगळ्या प्रकारचे आधुनिक चार्ट्स वापरून त्यांचं म्हणणं अतिशय चांगल्या रीतीने मांडले गेले. आणखीन सर्व सभासदांचं शंका निरसन करताना सुद्धा त्यांनी अतिशय आपली बाजू चांगल्या रीतीने मांडली. 1-2 गोष्टी ह्यामध्ये असायला पाहिजे होत्या. ते म्हणजे आपल्या साधारण तरुण वयात आलेल्या मुलांसाठी सेक्स एज्युकेशन हा एक भाग अतिशय महत्त्वाचा
की जो काही शाळांमध्ये अतिशय चांगल्या रीतीने राबवला जातो, पण बऱ्याचशा शाळांमध्ये अजूनही तो शिकवला जात नाही. दुसरं, थोडासा जेव्हा चायनाचा आढावा घेतला गेला तसाच युरोपमध्ये काय चाललं आहे किंवा इतर देशांमध्ये काय चाललं आहे त्याचाही आढावा घेतला असता तर अधिक चांगलं झालं असतं. कारण तिकडे बऱ्याचशा प्रमाणात लोकांना मुलंच नको आहेत आणि लग्न पण करायला नको आहे, तर त्याचासुद्धा परिणाम ह्या संबंध जगावर काय होणार आहे. आणि हा मुद्दा त्यांच्या ज्या ठरावाला आहे तो सपोर्टिव्हही राहिला असता. तिसरी गोष्ट अशी आहे की त्यांनी पूर्ण मुद्दे एक्झिस्टिंग सिच्युएशनपर्यंत अतिशय चांगले मांडले, पण ह्यांचा हा ठराव पास झाल्यानंतरची भारताची अवस्था काय होईल किंवा त्याचं सगळ्या त्या पॉप्युलेशनवर काय परिणाम होईल त्याचे जरा विस्तृत स्वरूपात मांडले असते आकडे, की बाबा 1 वर्षाने असं होईल, 2 वर्षांनी असं होईल, 3 वर्षांनी, आणि ह्या टार्गेटला आम्हाला पोचायचं आहे, तर अतिशय चांगलं झालं असतं. पण तरी पण पंतप्रधानांचं भाषण अतिशय पॉवरफुल होतं असं म्हणायला हरकत नाही. कॉंग्रॅच्युलेशन्स. धन्यवाद. आता इंडियन युथ पक्ष आपल्या विषयाचे सादरीकरण करेल. माननीय पंतप्रधान राजवर्धन पाटील यांना मी विनंती करतो की त्यांनी आपला विषय मांडावा. Hello everyone. Good afternoon. Honorable Speaker, Prime Ministers, Cabinet Ministers and all members of Parliament. Myself Rajwardhan Rahul Patil, Member of Parliament, presenting myself as a Prime Minister of Indian Youth Party. I am going to discuss about new types of lockdown. Lockdown, the word we heard a lot during COVID-19 pandemic, when many countries imposed lockdown to curb the spread of virus. Lockdown measures typically involves restricting the movement of people and encouraging them to stay at home. Our country has faced up a lot of effect at lockdown, such as economic impact, employment disruption, mental health, educational disruption, healthcare system, technological shifts, and many more. The pandemic has significantly impacted global health, economics, and daily life. It led to widespread illness, disruption in supply chains, economic downturns, remote work strain, and accelerate at advancement in healthcare and the technology. The long-term effect continues to unfold across various sectors. On the other hand, so many positive things were happened. We had opportunity to revalue our values, reassess our priorities, and rediscover the importance of human connection. One of the major impact we saw on nature that was clear climate, reduced air pollution, lower carbon emission, and clear water bodies. In future, if another pandemic lockdown will happen, then the government will always ready with the steps to control the widespread of virus. We all know the phrase, prevention is better than cure. As per this phrase, we are encouraging the people to be aware about the pandemic situation by public meetings, campaignings, and social media. Education and awareness forms a crucial pillar of progressive lockdown. Public campaigning and educational program raise awareness about the urgency of environmental preservation, encouraging the individuals to adopt eco-friendly behavior in their daily lives, such as reducing waste, conserving energy, and supporting sustainable products and services. Implementing awareness about social distancing, mask mandatory, and hygiene protocols to curb the spread of virus. Ensuring hospitals and healthcare facilities having adequate resources, including beds, ventilators, and medical supplies. Accelerating vaccination efforts to achieve widespread immunity and reduce severe cases. Collaborating with other countries and organizations, share resources, research, and strategies for coordinational response. Expanding testing capacity to identify and isolate cases remotely. Providing financial assistance to individuals and business affected by lockdown. Apart of this, I think that lockdown means not to only stay at home or not to control people's movement within an area or restrict them, but also to lock all those activities which harms the nature and environment. There are so many ways of regional lockdown, such as plastic-free lockdown, river cleanliness lockdown, fossil fuel lockdown, digital lockdown, transportation lockdown, social lockdown, environmental lockdown, and many more.
From these types of lockdown, I am going to focus on plastic-free lockdown, river cleanliness lockdown, and fossil fuel lockdown. Firstly, plastic-free lockdown. Maharashtra government already banned on single-use plastic in 2018. The government announced ban on manufacture, use, sale, distribution, and storage of plastic materials such as bags, spoons, plates, and cups. In 2018, Maharashtra Environment Minister Ramdas Kadam took up issue of plastic pollution with the cabinet. This is not the first time that the ban on plastic product has been initiated in the state. Also in 2006, notificational ban on less than 50 micron plastic bags. The Maharashtra government had made a provision of 10 crore for creating public awareness about effective implementation of ban on plastic and the thermocol products in the state for preparing plans to awareness among people. The Indian government has implemented several subsidies and incentives to promote the establishment on plastic recycling plants in country, like Technological Upgradation Fund Scheme, which provides financial assistance for upgrading and modernizing recycling machineries and equipments. The journey to reduce plastic waste is collective. Together we can shift the tide, aiming for cleaner, greener, and more sustainable world. To reduce plastic waste, we have to take steps of complete plastic lockdown. Plastic lockdown is essential to reduce environmental impact during lockdown. This is often surge in single-use plastic due to the heightened demand for items like disposable masks, gloves, plates, spoons, and carry bags. Enacting the legislation, we implement strict laws and regulation to restrict the production, sale, and use of single-use plastic. We will support innovations that can replace traditional plastic products with the eco-friendly alternatives. Supporting biodegradable polymers that break down naturally over time by minimizing environmental impact. Giving discount for choosing eco-friendly packaging, introducing innovative recycling programs such as collection points for specific types of plastic. The idea of deposit return, where consumers pay a deposit on plastic container which is refunded upon proper disposal. Supporting business and startup working on innovative solution for sustainable packaging. We have to remember the 4 R's, which are refuse, recycle, reuse, and reduce. The recycled plastic waste can be used to make fashionable products, bricks, plastic concrete roads. Second, river cleanliness lockdown. A riverside lockdown is referred to restrictions or measures implemented specially along river banks. This could be done for various reasons, such as controlling crowd, ensuring public safety, managing specific events, and also to control the pollution of water due to the industrial sewage waste. Rivers play a crucial role in supporting civilization, transportation, and environment. They help us in many ways like water supply, agriculture, and many more. The rivers like Ganga, Yamuna hold immense cultural, environmental, and economical importance in India. The Ganga hold sacred status in Hinduism, and millions of people consider it holy. Despite of their कृपया लिंगभेद, वर्णभेद व धर्मभेद तथा जातीयवादी व अपमानास्पद भाष्य करण्यास टाळावे. Despite of their importance, the river faces challenges such as pollution, overcrowding, over-extraction of water, and habitat degradation. Addressing this issue and ensuring sustainable use, we have to make time-period lockdown for cleaning of these rivers. Government implemented plans like Namami Ganga program for cleaning purpose and spent 20,000 crores. In conclusion, it is evident that waste is still being dumped into Ganga. Industries were continuously disposing chemical rivers. Household sewage is also the first majority of Ganga pollution. In pandemic, lockdown river get cleaned because of not allowing people at riverside. Industries were closed. So I think that we have to implement time period lockdown. Some steps to control crowd are entry point control. Entry point with checkpoints to control access. Only authorized person, cleanup crew, and the essential workers should allow during lockdown. Second, time cleanup shift. Scheduled cleanup activity in shift to prevent large number of people gathering at once. This allows effective monitoring and management. Third, regular update. We have to keep public informed about the progress of cleanup activity and any changes in a regulation through regular update by social media, website, or community meetings. Steps related to industrial sewage. First,
restriction on discharge of specific hazardous substance and chemical that would harm environment and public health. Second, penalty lies for non-compliance with discharge permit. Third, draft the new law with clear and specific provision addressing the regulation of sewage plant. Fourth, fines are often calculated based on severity of violation and increases for repeated offense. Fifth, on repeated violence, the cancellation of industrial license. Use the lockdown as an opportunity to organize large-scale cleanup campaign along river banks. Involve the communities, NGOs and government agencies in coordinate efforts to remove existing water development. A long-term strategy for the sustainable management and conservation of Ganga and Yamuna rivers, integrating lessons learned from lockdown measures. Third, fossil fuel lockdown. Fossil fuel lockdown generally implements a set of actions and policies aimed at minimizing the use of fossil fuel to address environmental and climate concerns. The aspect includes transition to renewable energy, promoting and investigating in renewable energy sources such as solar, wind, hydropower to replace traditional fossil fuels based on energy production. Second, carbon pricing, implementing mechanisms like carbon taxes or cap and trade system to incentivize business and individual to reduce carbon footprint. Third, green transportation, encouraging the use of electric vehicle and public transportation. Fourth, providing subsidies and financial incentives for the development, adoption, and integration of renewable energy technologies to make more economically viable. Allowing funds for development and explain of sustainable transportation options such as electric vehicle, public transit, and cycling infrastructure by reducing need for fossil fuel power vehicle. Sixth, clearly outline the goals of weekly vehicle lockdown. It aimed to reducing air pollution, promoting sustainable transportation. Sixth, lockdown with exemption for essential services, emergency vehicle, and in specific cases where the individual may require their vehicles during the lockdown. Coordinating with local authorities, law enforcement and transportation agencies to ensure smooth implementation of vehicle lockdown. 8. Penalty lies for breaking no vehicle day rule based on the judiciary action implementing the policies. It includes fine, warning, or even vehicle impoundment. As I stand before you today, I am deeply humbled by the progress we have made together. As I show my vision which gradually limits activities detrimental to environment and human well-being, simultaneously promoting sustainable alternatives. In the words of great leader, the future depends on what you do today. Let us seize this moment, unite in purpose, and build tomorrow that surpasses even our loftiest aspiration. Thank you, and may our journey forward by eco-friendly. Thank you. धन्यवाद. यानंतर प्रश्नोत्तरांची वेळ सुरू होत आहे. पक्षाच्या नावाची घोषणा केल्यानंतर त्याच पक्षाच्या प्रतिनिधीने आपला प्रश्न विचारावा. भारत विकास पक्ष. Honorable Prime Minister, my question is that due to lockdown, all the physical aspects like shops and markets will be stopped, and as looking at our country, this will lead to decreasement of the economic growth. How will your government respond to that? जागृत भारत पक्ष. How will you achieve the economic growth by introducing the lockdowns? इक्विटी इंडिया पक्ष. You mentioned vehicle lockdowns, but what about the businesses that are dependent on the road transport? भारत समन्वय पक्ष. What is the micron threshold for classification of plastic products?
अगत भारत पक्ष. How will you implement cyber lockdown to block hackers? What are its effects on government? What precautions will your government take on it? Explain. धन्यवाद. सर्वांचे प्रश्न विचारून झाले आहेत. माननीय पंतप्रधानांनी कृपया उत्तरे द्यावीत. उत्तरे देण्यासाठीचा 2 मिनिटांचा कालावधी सुरू होत आहे. So, first two parties asked question about the GDP, means what will be impact of economics in this. But I am not going to apply the lockdown for the nationwide. I had mentioned in the speech that it is a regional wise lockdown, and I am not included that points which can harm the economy. I had included plastic free lockdown, river cleanliness lockdown, and fossil fuel lockdown. This will not impact on the economy of the country. In the plastic, I had ban on the plastic products. Basically, I am going to ban on less than 50 micron plastic products. Reason behind this is the products which are less than 50 micron. This plastic gets destroyed due to the sunlight and the sun rays, harsh sun rays, and it results in the degradation of soil. So I am going to implement the lockdown on the plastic products which are under 50 micron. And the fifth question was about the cyber crime. This point is not included in my speech, but the cyber detox lockdown can be implemented by the government to address the criminal activities which are going on the net. Next question was the vehicle transportation lockdown. As I mentioned, it is not going to be a nationwide lockdown, so that there will be no any problem related to the transportation. If the transportation problem is there, I had also mentioned that the public transport will be available for all the 30 सेकंदाचा वेळ दिला जात आहे. आपण आपलं उत्तर पूर्ण करावे. I had mentioned that the public transport will be available for all the members in our citizens, so there will be no any problem related to the transmission. धन्यवाद. माननीय पंतप्रधानांची उत्तरे देऊन झाली आहेत. आता ज्यांनी प्रश्न विचारले आहेत त्या 5 खासदारांनी कृपया उभे राहावे. आता माननीय पंतप्रधान आणि खासदार यांना एकत्रित चर्चेसाठी 3 मिनिटांचा कालावधी देण्यात येत आहे. कृपया चर्चेस सुरुवात करावी. Honorable Prime Minister, I want to ask you a question. That is, how will you collect budget for the implementation for this? Can you explain? Funds related for the isolation centers, testing kits, and hospital in future lockdown will be collected from the government allocation or international aid. As we know, India is also well known for the donation. India can donate us, or crowdfunding is a better option for getting budget for these lockdowns. My question is about cyber lockdown. Honorable Prime Minister, don't you think that a region is also a part of our country? Just a second. I have not got my answer. Can you clear, Honorable Prime Minister? Can I? Prime Minister?
don't you think that our region is also part of the country and it will affect on the economy in some way? It is going to be a time period lockdown. It will not continue for a month or a week. It is going to be a time period lockdown for 1 day, 2 days, and again we are going to have it after a fixed interval of time. So the lockdown measure will be completed. Means it will include all. The pollution will be not there. Any problems will be not faced by the citizens. And as you said of the rivers, it is a very lengthy process, and what will be the time agenda for it? Okay, though the river banks are large, so we are going to have NGOs plus the government agencies. So both can work in coordination and can clean the river banks. माननीय पंतप्रधान, तुम्ही म्हणालात की तुम्ही 50 मायक्रॉनच्या खालच्या प्लास्टिकवर बॅन आणणार आहात, पण असे काही बिझनेसेस आहेत की जे 50 मायक्रॉनच्या खालचं प्लास्टिक अजूनही वापरतात किंवा पॅकेजिंग अशा कामांसाठी, तर त्यांना मदत करण्यासाठी तुम्ही काय कराल? तर पहिला तर केरला इंडियाचा स्टेट आहे. केरला हा फर्स्ट स्टेट आहे ज्याने पूर्ण 50 मायक्रॉन म्हणजे प्रोडक्ट्स आहेत ते टोटली बॅन केलेलं आहे इंडियामध्ये. फर्स्ट स्टेट आहे केरला. सर ज्यांचे बिझनेसेस आहेत जे 50 मायक्रॉनच्या खाली जे प्रोडक्ट्स सेल करतात त्यांना आपण अल्टरनेटिव्ह प्रोड्यूस देऊ शकतो, जसे की कॉपर ऑनरेबल प्राईम मिनिस्टर, ॲल्युमिनियम बॅग्स, कृपया शांतता राखावी. ॲल्युमिनियम बॅग्स अल्टरनेटिव्ह असू शकतात त्याला. Prime Minister, how will you promote the NGOs? The non-government NGOs will definitely help us because they are always ready to help others, like Deepastam Foundation. आपली वेळ संपलेली आहे. धन्यवाद. कृपया शांतता राखावी. आणि सर्व खासदारांना एक विनंती आहे की त्यांनी आपला प्रश्न विचारताना हा विषया संबंधित आणि त्या विषयासंबंधित केलेल्या भाषणाबद्दलच असावा. आता सत्ताधारी पक्षाने आपला ठराव सदनासमोर मांडावा. Thank you, honorable speakers, prime ministers and cabinet ministers for listening my speech enthusiastically. I propose before you a visionary concept of progressive lockdown. In light of ongoing challenges faced by humanity and our planet, I present a visionary concept aimed at harmonizing our response to crisis while fostering sustainable progress, a progressive lockdown. This approach involves a carefully designed roadmap. I am going to impose plastic-free lockdown by enacting strict laws and regulation to restrict the production, sale and use of single-use plastic. Secondly, I am going to have reverse cleanliness lockdown. This will be conducted by imposing lockdowns on river banks, which will eventually decrease people gathering over river banks. It will help to clean up the rivers. Third, fossil fuel. Implementing renewable energy, carbon pricing, and green transportation. If the previous lockdown impacted positive effect on our planet, then why not again? This will surely help in betterment of Earth and humanity. So I am approaching you all to support me by voting me. Thank you so much. धन्यवाद. पंतप्रधानांनी मांडलेल्या ठरावावरील मतदानासाठीचा वेळ आता सुरू होत आहे. कृपया शांतता राखावी. SS01, SS12 आणि SS15 या तिघांचं मतदान करायचे राहिले आहे. ठराव 9 विरुद्ध 16 मताने नामंजूर करण्यात आला असे आम्ही जाहीर करतो.
माननीय सभापतींना मी विनंती करतो की त्यांनी सत्ताधारी पक्षाने मांडलेल्या विषयाबद्दल मार्गदर्शन करावे. यांनी एन्व्हायरमेंटच्या दृष्टीने अतिशय चांगले मुद्दे मांडले होते. ह्याच्यामध्ये हा ठराव नामंजूर करण्याचं कारणं मला अशी वाटत आहेत की बॅन आणि लॉकडाऊन ह्याच्यामध्ये थोडीशी गल्लत झालेली आहे. म्हणजे प्लास्टिक बॅन करणे आणि प्लास्टिक लॉकडाऊन करणे, फॉसिल फ्युएल बॅन करणे आणि फॉसिल फ्युएल लॉकडाऊन करणे, रिव्हर बँकच्या दृष्टीने हा योग्य मुद्दा होता. कारण रिव्हर बँकच्या बाजूला जर तुम्ही लॉकडाऊन केला आणि लोकांना तिकडे जायला नाही दिलं तर त्या पोल्युशनचं प्रमाण कमी होईल. हा मुद्दा त्यामध्ये अतिशय योग्य वाटला. त्यामुळं ह्या एकंदरीत विषयाचा आवाका थोडासा वेगळ्या पद्धतीने मांडला असता तर अधिक चांगलं झालं असतं. त्याच्यामध्ये कुठलीही बजेट प्रोव्हिजनबद्दल कसलाही विचार करण्यात आला नव्हता की हे सगळे जे प्रयोग ते करू इच्छितात त्याला त्यांनी रोडमॅप काय ठेवलेला आहे. म्हणजे ह्या रिव्हरच्या संदर्भात ते एक्झॅक्टली काय करणार, म्हणजे स्टेप्स काय घेणार. फॉसिल फ्युएल बंद करणार म्हणजे त्या सगळ्या कंपन्या बंद करणार का, त्याचा यूज बंद करणार का, त्या फॉसिल फ्युएलचा उपयोग दुसऱ्या कुठल्या तरी चांगल्या कामासाठी करणार, ह्याचं त्याच्यामध्ये मार्गदर्शन हवं होतं. त्यानंतर प्लास्टिकच्या बाबतीत हे पर्याय काय उपलब्ध करणार आहेत किंवा त्याच्यामध्ये अशा कंपन्या डेव्हलप करायला काय मार्गदर्शक तत्त्व बनवणार आहेत की ज्याच्याने प्लास्टिकमधनं काहीतरी नवीन बायोफ्युएल किंवा काहीतरी असं ते निर्माण करू शकतात. हा एक खूप महत्त्वाचा मुद्दा आहे आणि प्लास्टिकपासून लोक अनेक वेगवेगळे प्रयोग करून त्याचे उपयोग करायला लागलेले आहेत. तर त्यासाठी एक्झॅक्टली पुन्हा रोडमॅपची त्याच्यामध्ये गरज होती. आणि बजेट प्रोव्हिजनमध्ये त्यांनी पब्लिक कडूनच मदत मागितली. हे थोडंसं त्यांनी जास्त अभ्यास करून अतिशय चांगल्या रीतीने आपल्या गव्हर्नमेंटचं बजेटमध्ये त्याच्यामध्ये तरतूद केली असती तर त्यांचा ठराव नक्की मंजूर झाला असता. आणि अतिशय चांगल्या इंग्रजीमध्ये तुम्ही सुंदर भाषण केलं. त्यामुळं हा अतिशय प्रयत्न, या प्रयत्नांबद्दल कॉंग्रॅच्युलेशन्स. म्हणजे धन्यवाद. आता भारत लोकवादी पक्ष विषयाचे सादरीकरण करेल. माननीय पंतप्रधान निया बुरके यांना मी विनंती करतो की त्यांनी आपला विषय मांडावा. Good afternoon, Honorable Speaker, judges, and my fellow Indians. Today, I, Nia Bhurke, of Bharat Lokwadi Party, am here to raise a motion towards the revival of Indian theatre arts. All the words a stage are some words that state the true and complete meaning of life. We are just like some actors on a stage, playing whatever part we seem fit in the circle of life, making our choices, falling and learning from our mistakes. Theatre is an art that teaches us about life and overall betterment of society. With a rich culture and evolutionizing changes throughout time, this art has truly developed India. To date back the most historic records on dramaturgy, often considered the oldest treatise on dramaturgy, is Natya Shastra, attributed to Bharat Rishi, that is believed to have been written between 200 BCE and 200 CE. It provides detailed guidelines for various aspects of theatre, including acting, music, and stagecraft. Plays were performed in royal courts and temples. In Kalidas, Bhas, Shudrak were some renowned playwrights of this era. Filled with aspects of life, India's dramas also depict socio-religious structure, economic activities, educational and cultural pursuits. In the medieval period, theatre arts developed into motifs. During this period, religious themes gained prominence. Various regional forms of folk theatre,
such as Yakshagana in Karnataka and Tamasha in Maharashtra, begun to emerge, blending elements of dance, music, and storytelling. Founded in 1943, the IPTA, Indian People's Theatre Association, played a crucial role in using theatre as a medium for social and political activism during the Indian independence movement. Even with the constant ruling of foreigners and undermining of true Indian arts, the freedom struggle uplifted this art. Post-independence, Indian theatre witnessed a surge in experimental and avant-garde forms. The late 20th century and beyond saw the rise of contemporary theatre, addressing social issues, identity, and globalization. Indian theatre has become more diverse, with various forms coexisting, including traditional, folk, regional, and modern experimental theatre. Theatre arts play a major role in what we call nirvana. May it be the dramatist or the audience, it conveys expression, provides empathy, communication, reflection, diversity, creativity, collaboration, and so much more. Theatre arts refers to the collective term encompassing various forms of performing arts that involves the creation, performance, and appreciation of live theatrical presentations. Theatre arts may include plays, musical, improvisational performances, and other live productions, serving as a dynamic and expressive medium for storytelling and cultural exploration. Theatre arts slowly reduce and fade away due to many advancements, such as the digital entertainment dominance, economic factors, such as the high cost of production that limits the available resources, competition with other art forms, educational neglect, limited government support, aging infrastructure, lack of marketing and promotion, and much more that changes the population's preferences towards digital entertainment. Technology has transformed theatre, bringing both benefits and challenges. On the positive side, advancements in lighting, sound, and projection enhance the production quality, creating an intrusive experience. Digital platforms expand accessibility, allowing global audiences to access performances. However, technology poses challenges. Similar to the loss of intimate connection between the performers and the audience, digital distractions and virtual entertainment can reduce attendance, impacting the communal aspect of theatre. Striking a balance is crucial, leveraging technology to enhance creativity while preserving the authenticity. That is what makes theatre a unique and irreplaceable art. Development of theatre arts comes under the Ministry of Culture that has seen a sudden decrease. Speaking numbers, 37% during the 1990s. For the revival of this art, the Bharat Lokwadi Party has decided to devise a scheme called the Abhinav Rangamancha Yojana that will encompass all schemes related to the revival of theatre arts. To have active participation and bring a sudden rise in this art is the Sanskriti Samakalin Kala, consisting of pop-up performances to take theatres to parks, streets, and community centers, and focusing on regional language plays with inclusion of interactive elements, such as encouraging audience participation through workshops and immersive experiences. Usage of digital outreach is also a factor to utilize social media, virtual tours, and online streaming. Next, we focus on the educational and artistic development at an early age with the Yuva Kalatmak Vikas Yojana. This will include mandatory classes in each school, private or public, related to theatre arts in multiple ways that the child feels comfortable expressing themselves in. May it be acting, sound, anchoring, backdrop construction, or green room tasks. At the end of each academic year will be something similar to an annual performance of what was learned throughout the entire year, and a government evaluation will get conducted. Another part to this scheme will be conducting workshops all around the country on this topic for ages ranging from 6 to 18.
This will promote the interest at a young age, constructing a stable future for this art. To target economic sustainability and support for this art, the Arthik Punarnirman Samhita is a motion that works by increasing government funding to provide grants and financial support for productions and infrastructure. Tax benefits for sponsors to increase corporate and private investments in theatre. Crowdfunding platforms to empower artists to raise funds directly from the audience. Partnerships with businesses as to explore mutually beneficial collaborations with local entities. Ticket discounts for youngsters and old-aged people as to make it pocket-friendly. And showcasing of national success stories by promoting achievements of Indian theatre internationally, creating a stand for Indian arts globally. By building a foundation for archiving the past, accepting the present, and building the future in all factors such as arts, economy, science, technology, and much more, we have created a sustainable plan for the success of this sector. But a main prospect to work towards is the accessibility of venues. That is the main target of Natyagruha Pariyojana. Taking the help of NBCC for construction of theatres and getting funded by Sangeet Natak Akademi, a government organization that will help reach the goal of this scheme, which is to have one major theatre in each district of India. For the help of promotion and minimal pricing for these theatres, provision will be made by us, the government. Now, as to truly implicate these schemes in our country, we must first implicate them in ourselves. Theatre is like a vibrant thread woven into the fabric of daily life. It adds depth, emotion, and meaning to our existence. From the simple narratives of familial interaction to the complex stories told on grand stages, it mirrors our shared experiences, connecting us in a profound way. To cherish theatre is to embrace the transformative power of storytelling, laughter, and imitation, enriching our lives with a timeless, communal link that resonates with the heartbeat of humanity. The recent generation is used to staring down, peering their eyes, breaking their spines, all to look at a phone, an invention of magic and wonder, but also of laziness. It's hard to even imagine that before phones, we still had a mode of happiness and entertainment, a special experience with a different overall environment, an art of not a long while ago, but just enough to satisfy our need for fun. May it be drama, play, or any other kind of event, people would gather, spend the night, and have fun. The different shows that were put up brought various kinds of people together, showing the true power of art. As if to truly experience this art, one must flow with the flow, become one with the thought, and feel it all throughout the body. The stage is a set, the lights aglow. The stage is a set, the lights aglow. The world awaits to see the show. Thank you. Bharat Mata Ki! Bharat Mata Ki! Vande! Vande! धन्यवाद. कृपया शांतता राखावी. यानंतर प्रश्नोत्तरांची वेळ सुरू होत आहे. पक्षाच्या नावाशी घोषणा केल्यानंतर त्याच पक्षाच्या प्रतिनिधीने आपला प्रश्न विचारावा. समृद्ध भारत पक्ष. कृपया शांतता राखावी. हॅलो हॅलो हॅलो. माननीय पंतप्रधानांना माझा हा प्रश्न आहे की तुम्ही म्हणालात की शाळांमध्ये तुम्ही क्लासेस घेणार आहात, कंपल्सरी करणार आहात, तर त्यांच्या फीमधून तुम्ही त्यांना हे प्रोव्हाइड करणार आहात की गव्हर्नमेंटच करेल? जनाधार भारत पक्ष. How are you planning to renovate old theatres and how are you going to promote them? विजडम इंडिया पक्ष.
Honorable Prime Minister, my question to you is, why is the involvement of private sector needed and how will you convince them? इंडियन लिबरल पक्ष. Respected Prime Minister, my question to you is that your scheme states that you will build major theatres in every district. What is the budget for this and what if it fails? भारत प्रबोधन पक्ष. मला असं वाटतं की भारतातला पहिला चित्रपट होता राजा हरिश्चंद्र. ते नाटकाचंच शूटिंग होतं. तर मला असं वाटतं की स्क्रीनवर आपण जे चित्रपट पाहतोय ही स्क्रीन हे नाटकाचंच पुढची स्टेप आहे. तर आपण ते का ॲक्सेप्ट करत नाही आहे नाटकाकडे वळण्याऐवजी. धन्यवाद. सर्वांचे प्रश्न विचारून झाले आहेत. माननीय पंतप्रधानांनी कृपया उत्तरे द्यावीत. उत्तरे देण्यासाठीचा 2 मिनिटांचा कालावधी सुरू होत आहे. ओके, सो पहिला क्वेश्चन होता की फीमधून प्रोव्हाइड कसं करणार, म्हणजे त्याचे क्लासेस होते त्याच्यासाठी. सो आय वुड लाईक टू स्टेट दॅट दिस इज अ गव्हर्मेंट स्कीम. सो द फंड्स विल बी टोटली प्रोव्हाइडेड बाय द गव्हर्मेंट ourselves, and from the budget we have put in aside a fee for this scheme, and the total fee, I'll just tell it to you right now, for the entire scheme of Abhinav Rangamanch Yojana is 90 crores. That is well under the given budget of 600 crores by the government. The next question was, how are you planning to renovate old theatres and promote them? So as I stated from my budget, we have planned to renovate some old theatres, and in areas that there are no theatres, we have decided to reconstruct them. And considering the price of the land that they live in, and the different pricing for the auditorium and the requirements like light and sound, we have reached to the conclusion that this will require for each district approximately 12 lakh rupees multiplied into each district. That gives us that multiplies it by 797. So from that we're going to use it as a funding. And for the promotion, we have also kept aside some funds that will be made available on every kind of government platform if required, and it will be also promoted in schools as a government initiative. Next question, why is involvement of private sector important? So I think I must state that our country is big country. We're the largest population in the world, and it's important that for to launch any scheme that we must have the participation of everyone. May it just be as simple as theater. So for that, I think it's really important to have private sectors and new entrepreneurships that will fund us and give us more publicity. आपली वेळ संपलेली आहे. धन्यवाद. माननीय पंतप्रधानांची उत्तरे देऊन झाली आहेत. आता ज्यांनी प्रश्न विचारले आहेत त्या 5 खासदारांनी कृपया उभे राहावे. माननीय पंतप्रधान आणि खासदार यांना एकत्रित चर्चेसाठी 3 मिनिटांचा कालावधी देण्यात येत आहे. कृपया चर्चेस सुरुवात करावी. Prime Minister, you didn't answer my question. That what will you will build major theatres in every district. So what is budget for it and its success rate? I told you the budget which is 90 crore rupees, and this will be for the entire Abhinav Rangamanch scheme. And as you stated earlier that a backup plan or what if it fails, so we have created also a backup fund that will help in case of any damages or anything that might be necessary, like a buffer. Okay, thank you. Honorable Prime Minister, my question wasn't answered. How will you convince the private organizations to invest in these theatres? To convince them, it's obviously pretty easy because multiple private sectors in the recent generation are looking for new investors in their company. As we all know, share market, stock, everything rises, right? So we're kind of like an investor, but rather we're taking help from them in these private sectors and providing financial support to the actors, not the scheme. We're totally having the scheme funded by the government budget. माननीय पंतप्रधान, मी तुम्हाला विचारलं होतं की आपण स्क्रीन काय ॲक्सेप्ट करत नाहीये, तर त्याचं उत्तर मला अजून मिळालं नाहीये. For that, I have an answer. I said it in the script that theater is an art, and yes,
the movies that you see on screen is a byproduct of that art. But the communal link between us, like I am standing here, you're there, you can hear me, there's a connection. This connection is what's important, and that is what gets achieved in theater arts. It's important to establish this in young students and young children to make this a future stability project. सो तर तुम्ही शाळांमध्ये हे म्हणजे फीज काही घेणार नाही आहात, तुम्ही ते करणार आहात, तर मग जो स्कूल टाईम आहे त्याला काय करणार तुम्ही, म्हणजे एक्स्ट्रा स्कूल टाईममध्ये आता आपल्याला माहिती आहे दॅट मेनी स्कूल्स हॅव स्पेशल सब्जेक्ट्स or any kind of extra activities that actually focus on some extracurricular activities. It's just more of an inclusion to that. And if some schools don't have such a provision, it would be made as an online camp, as I've said, in workshops, an online camp that would be provided. And even if the schools don't have resources. Respected Prime Minister, how will you convince the actors? To convince the actors, it's really easy. Like, you know, in Mumbai, how many actors there are that don't have any jobs and are like really searching for anything that could pay for them. And our government initiative that we've made is a part of like an offering. We're giving them a chance to become a part of the stage, become a part of this art, and that is really easy to convince actors, as it is required for them. We are providing their requirement. It is for the country. आपली वेळ संपलेली आहे. धन्यवाद. आता सत्ताधारी पक्षाने आपला ठराव सदनासमोर मांडावा. For the re-establishment of a new meaning for theatre arts, we, the Bharat Lokwadi Party, introduce to you the Abhinav Rangamancha Yojana. That is a package of schemes to redevelop this industry by audience participation, education, training, sustainability, support, and venue building, to create a base, strengthening the past, encouraging the present, and building a future. Thank you. धन्यवाद. पंतप्रधानांनी मांडलेल्या ठरावावरील मतदानासाठीचा वेळ आता सुरू होत आहे. अजून 4 पक्षांचं मतदान करायचे राहिले आहे. SS 09, SS 12, SS 21 या 3 पक्षांचे मतदान करायचे राहिले आहे. SS 09. ठराव 17 विरुद्ध 8 मताने मंजूर झाला असे आम्ही जाहीर करतो. माननीय सभापती, थँक यू. धन्यवाद. माननीय सभापतींना मी विनंती करतो की त्यांनी सत्ताधारी पक्षाने मांडलेल्या विषयाबद्दल मार्गदर्शन करावे.
भारत लोकवादी पार्टीच्या पंतप्रधानांनी अतिशय प्रभावीरित्या स्वतःची बाजू मांडली. त्या कार्यक्रमाचं नाव पण अतिशय चांगलं सिलेक्ट केलं होतं आणि वेगवेगळ्या योजना ज्या गव्हर्नमेंटच्या आहेत त्याचा पण उल्लेख त्यांनी अतिशय योग्य रीतीने केला होता. थोडंसं पुन्हा इथे बजेटचा अभ्यास थोडा जास्त व्हायला पाहिजे होता, कारण त्यांनी बोलताना सांगितलं की 12 लाख रुपये थिएटरसाठी त्यांनी आरक्षित केलेले आहेत. तर 12 लाख पर डिस्ट्रिक्ट. तर त्याबाबत त्यांनी पुनर्विचार करायची गरज आहे. एक महत्त्वाची गोष्ट त्यांच्या कृपया नजरेतून शांतता राखावी. महत्त्वाची गोष्ट त्यांच्या नजरेतून सुटली आहे ती म्हणजे त्यांनी कलाकारांना मानधन स्वरूपात असं काहीतरी त्यांची योजना आहे डोक्यामध्ये की ते कलाकारांना काहीतरी मानधन स्वरूपात काहीतरी मिळायला पाहिजे. त्याचे क्रायटेरियाज थोडेसे स्पेसिफाय केले असते तर अतिशय उत्तम झालं असतं. की त्यांचं वय काय असावं, त्यांनी किती वर्ष कलाकार राहिलं असलं पाहिजे, कलाकार तुम्ही कुणाला म्हणणार. कारण आपण पाहिलं सगळ्यात मोठा इफेक्ट हा कलाकारांवर पडला तो लॉकडाऊनमध्ये पडला. अतिशय गंभीर परिस्थिती कित्येक प्रतिथयश कलाकारांवर आली. तर ह्याचा सगळ्याचा विचार तुम्ही एक्झॅक्टली काय केला आहे त्यांच्या बाबतीत, कलाकारांच्या बाबतीत, ह्याच्यामध्ये खूप क्रायटेरियाज आहेत आणि त्याचा सगळा विचार त्यांना तुम्ही पेन्शन देणार का, ते रिटायर झाल्यानंतर त्याचा काही विचार आहे का, असे खूप त्याच्यामध्ये कंगोरे आहेत. तर त्याचा एक थोडंसं व्यवस्थित विचार त्यामध्ये व्हायला पाहिजे होता. त्यानंतर आपण आणखीन एक सांगितलं की शाळांमध्ये जे काही शिकवणार त्याचा परफॉर्मन्स पाहायला गव्हर्नमेंटचे लोक जाऊन त्याचं असेसमेंट करणार, तुम्ही खरंच ते योजना बरोबर लागू होते की नाही. महाराष्ट्रातल्या सगळ्या शाळांचा विचार करता तुमचं जे काही स्टाफ आहे गव्हर्नमेंटचा तो कसा तुम्ही प्लॅन करणार हे टार्गेट अचीव करण्यासाठी त्याचा एक उल्लेख पाहिजे होता. आणि एका विरोधी पक्षाने अतिशय उत्तम प्रश्न तुम्हाला विचारला की प्रायव्हेट लोक का तुमच्याकडे इन्व्हेस्ट करतील. तर ह्याचं उत्तर आपण अधिक योग्य रीतीने द्यायला पाहिजे होतं, कारण तो अतिशय की प्रश्न होता की एक तर त्यांना तुम्ही कंपल्शन करू शकत नाही की तुमच्या योजनेत त्यांनी सहभागी व्हावं. मग त्याच्या माध्यमातून तुम्ही त्यांना पब्लिसिटी देणार का काय, त्यांचा फायदा काय, हे थोडंसं आपण जजमेंट घेऊन जास्त प्रभावीपणे मांडू शकला असतात. पण खूप वेगळ्या गोष्टींचा विचार ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये केला होता आणि अतिशय चांगल्या रीतीने प्रेझेंटेशन झालं. त्यामुळेच तुमचा ठराव पास झालेला आहे. त्यामुळं अभिनंदन. धन्यवाद. आता भारत विकास पक्ष विषयाचे सादरीकरण करेल. माननीय पंतप्रधान वरदा कुंभार यांना मी विनंती करतो की त्यांनी आपला विषय मांडावा. Good afternoon, everyone present in the House. Honorable Speaker, respected Prime Ministers, Cabinet Ministers, and all the members of the Parliament. I, Varda Kumbar, here representing Bharat Vikas Party, representing as the Prime Minister of today's session to address some pressing issues regarding the need for social entrepreneurship and committing to find effective solutions and to present and propose our resolution. So first of all, it is important to understand what social entrepreneur is. Social entrepreneur is application of innovative ideas and business skills to create long-lasting social chance. To socialpreneurs is often referred as socialpreneurs. Accordingly, the pioneer of Bhutan movement, the father of White Revolution, can be called the original socialpreneurs. So there is a need for socialpreneurship, as they not only create value for both society and business by generating social and environmental impact, but also provide financial returns. Socialpreneurs can also inspire and empower people, especially the marginalized and underserved, to participate in the economy and the society. Starting from the basis, there are 4 primary types of socialpreneurs, which are community, non-profit, transformational, and global socialpreneurs. Socialpreneurs are change makers.
who harness power to off markets and create social impact with combined motives of service and profit. They create enduring sustainable impact with for-profit social ventures across sectors like financial inclusion, livelihood, education, affordable housing, renewable energy, waste management, water and sanitation, and healthcare. With our studies, as of 2023, India, with the total population of 142 crores 68 lakhs 27,663, holds the title of the most populated country in the world. However, it holds 17.5% of the world's population, and the percentage of working population of India is 59.5% of the total population. According to the GEM report, India, for fiscal year 22-23, it is estimated that there is a steady growth of 6.1%, but still, the count of socialpreneurs is 1.2%, which is equally disheartening. Because of the socialpreneurs is relatively new, there are many challenges facing those who delve into the field. One of the biggest challenges for socialpreneurship is funding. Enough funding to start and scale their venture. Unlike traditional business, socialpreneurs have often had to balance financial returns with social outcome, which can make them less attractive to investors and donors. Moreover, they may face higher cost, risks, and uncertainties due to the complex and dynamic nature of the social problems they address. One of the recent findings indicates that India is likely to miss the deadline for 50% of Sustainable Development Goal. Poverty, unemployment, gender inequality, and environmental degradation are just a few issues that continue to plague in India. In this context, socialpreneurs have an important role to play. With the population consisting of 1.42 billion people, India still has around 27.5% living below the poverty line. This indicates that 1 of 3 Indians does not have even the basic facilities like education, nutrition, and healthcare. Socialpreneurs work to uplift the deprived sections of society and help them lead better lives. Also, it contributes 8% to the GDP. By contrast, the empowerment of women is very important for the whole community and generations to overcome in society. A woman entrepreneur is a movement involving respect, honor, and recognition towards women empowerment. Women socialpreneurs required social support to fight their sense of inadequacy and fear to enhance their self-respect and dignity. Additionally, people belonging to lower strata of society are perceived less human than others. Marginalized groups are sometimes viewed with animosity and terror. Because of the perception of difference and inclusive, communities are unable to utilize the resources and opportunities available. Furthermore, more than 2/3 of India's population, that is 68.8%, resides in rural areas, and the state has lagged behind in reducing poverty. Poor households have struggled for reasons such as lack of economic opportunities, inability to transact with financial institutions. Honorable Speaker, taking all these burning issues into the consideration, our government is here with establishing a new committee under this first 3-year plan, which is Socio-Vision Impact Maturation Committee, and with some planned schemes and policies regarding this. Our government is going to implement some measures under the SWIM committee. This committee will have experts qualified from IT and economic sectors. As with them, our committee will have well cyber security and would enriched with new features of artificial intelligence and well-developed business services. Under their surveillance, our government will launch incubators and accelerator programs specifically tailored for socialpreneurs, offering mentorship, training, access to networks, and funding opportunities to support their growth and impact. With our official website, socialpreneurs have to register themselves on swim.government.in. To become a member of this committee, they have to pass with our decided criteria. There are 3 stages of this process, which are filtration, analysis, and banking. On the basis of the particular company data,
portfolio, background, and performance in the first stage, they will be selected for the filtration and for the stage of analysis. In this stage, the company's financial mechanism, capability to refund, financial security measures, and financial performance will be strictly and theoretically analyzed to get qualified for the third stage of banking. In this process, a virtual bank will be established in every urban and rural areas. In this process, with a skilled officers to look after every single one. According to the socialpreneur's monthly and annual turnover, the amount of loan, tenure of refunding, plus interest on it will be decided mutually. They will be consist with maximum 6.5% of the rate interest and will be given more time to refund as per their condition. For this, funds will be provided by incubator methodology. Socialpreneurs will be certified with our government's official swim certificate after registered from this FAB criteria. A service policy will be rewarded as social kinship policy. This policy, which will accompany it with a criteria of having a company with maximum 5 branches and with annual turnover about 30 lakhs. As they will be officially qualified as the registered entrepreneur on this committee, they will be linked with the government websites and will be promoted and collaborated with our faithful foreign investors. As a precaution, socialpreneurs will be protected and secured. Later, they will be debt with policy and committee taxes as per their income. Simultaneously, under this 3-year plan, we will be introducing the Socialpreneurs Credit Card. Socialpreneurs whose needs are not more than 7 lakhs will be benefited with this card. The repayment period of this Socialpreneurs Credit Card will be increased comparatively. Under our committee, Equity Task Force will be established to avoid and ensure that there wouldn't be any malpractices, misuse, or any irregularities with provided facilities. This force will arrange to send for encounter meets without any notice to that social prizes. Now, looking forward, we believe that women are the pillars of society. And when women are empowered, the whole world is empowered. Our government is empowering women entrepreneurs through different schemes, helping women spark their talent and build their own dignity and identity. Along with the earlier schemes, our government is implementing a new scheme, Jiyo Apne Dam Pe, for women socialpreneurs and some less fortunate sections of the society for a chance to develop. The traditional female skills are being turned into a livelihood by starting a home-based business encompassing textiles, catering, embroideries, boutiques, crafts, and many more. Under this scheme, concessions in GST tax and income tax will be given to women socialpreneurs and comparatively. Along with this, the limit of socialpreneur credit card will be exceeded. Also, these women socialpreneurs will be honored with the best woman socialpreneur on the every International Women's Day to inspire and motivate others. Like the male counterparts, women nowadays are writing fresh stories of unprecedented success with their wit and hard work. More and more women are expanding the entrepreneurial horizons and venturing into a range of business areas. More women in rural or urban are solopreneurs, according to a recent survey. These are home-based enterprises that do not employ workers. For this, our government will start Udyami Sakhi subsidies, also arrange awareness campaigns and educational initiatives to promote the benefits like skill development, technology, building social prize, ecosystem, collaboration and networking, positive impact, inspiration and empowerment, capacity building and marketing. Turning towards such domestic enterprises will be promoted forward with our government websites, as it will help to connect the rural sectors which needs to develop. Domestic connection among the socialpreneurs will increase. These can also bridge the gaps between the public and private sectors. They can work with our government to create sustainable solutions and environmental problems. By doing so, they can leverage public resources and policies to create a more significant public impact.
they can also work with us to access to more innovation and effective solutions. Also, we will be awarding them Socialpreneur of the Year to the best social innovator and change maker to encourage and motivate. Honorable Speaker, with this first 3-year plan, we have the potential to reach the aim of promoting and encouraging the socialpreneurs mount by 5.7%. By fostering a community of change makers, we can amplify our impact and drive positive change together. Thank you. Jai Hind. धन्यवाद. यानंतर प्रश्नोत्तरांची वेळ सुरू होत आहे. पक्षाच्या नावाची घोषणा केल्यानंतर त्याच पक्षाच्या प्रतिनिधीने आपला प्रश्न विचारावा. विजडम इंडिया पक्ष. Honorable Prime Minister, Honorable Prime Minister, how can the social entrepreneurs generate a profit with the provisions? भारत समानता पक्ष. रिस्पेक्टेड PM, माझा असा प्रश्न होता की तुम्ही सामाजिक उद्योजकांची संख्या वाढवताल, पण ते दीर्घकालीन विचार केला तर ते समाजासाठीच काम करताल असं काय? काही प्रायव्हेट कंपन्यांचे आपण उदाहरण घेतले तर आपण असं आपल्याला कळतं की काही काही कंपन्या समाज कल्याणासाठी म्हणजे सुरू झाल्या, पण सध्या त्या समाज कल्याण म्हणजे खूप तुरळक करतायत आणि म्हणजे त्या प्रॉफिटवरच लक्ष देतात, आणि त्याची जबाबदारी कोण घेणार? सहिष्णू भारत पक्ष. Respected Prime Minister, agricultural cooperatives, bank cooperatives who do social work are failing losses in business. So how your government will provide provisions for them? इंडियन कॅटलिस्ट पक्ष. Honorable Prime Minister, my question to you is, how social entrepreneurs will help in development of rural area? इंडियन लिबरल पक्ष. Honorable Prime Minister, my question is, what if all startups follow any one field? How will you balance this? What if due to this another field is overlooked? धन्यवाद. सर्वांचे प्रश्न विचारून झाले आहेत. माननीय पंतप्रधानांनी कृपया उत्तरे द्यावीत. उत्तरे देण्यासाठीचा 2 मिनिटांचा कालावधी सुरू होत आहे. कृपया शांतता राखावी. तुम्ही ॲग्रिकल्चर विषयी बँकचा विचारला होता, तर ते पहिला क्लिअर करते की ते सोशल वर्क झालं, अँड सोशल वर्क आणि सोशल प्रेन्युअरशिपमध्ये डिफरन्स आहे, सो इट कॅन बी रिलेटेबल टू आर टॉपिक. And next question was, how can a social entrepreneurs can create profit with provisions? Private companies as well as looking forward to check every social prices with equity force to check that the company is going to be socialpreneurs. म्हणजेच आम्ही स्पीचमध्ये मेन्शन केलं की इक्विटी टास्क फोर्स त्यांना अलॉट केला जाईल, चेक करतील ते डिसाइडेड टू दॅट पिरियड ऑफ टाईम, लाईक एव्हरी मंथ ऑर एव्हरी 2 weeks. So it will be checked whether they are working for the society or not. आणि सोशलप्रेन्युअर्स रुरल एरियाचं डेव्हलपमेंटसाठी कसं हेल्प करतील, तर जर एखाद्या कंपनीला आम्ही सपोर्ट केला, जसं की आम्ही वुमन ऑन्टरप्रेन्युअरवरती जास्त फोकस केला आहे, तर त्यांच्यामुळे एम्प्लॉयमेंट होईल, जे की आम्ही त्यांना वर्कर्स अलॉटमेंट करून देऊ, आणि एम्प्लॉयमेंट वाढल्यानंतरनं तर डेव्हलपमेंट होणारच आहे, राईट.
आपली वेळ संपलेली आहे. माननीय पंतप्रधानांची उत्तरे देऊन झाली आहेत. आता ज्यांनी प्रश्न विचारले आहेत त्या 5 खासदारांनी कृपया उभे राहावे. माननीय पंतप्रधान आणि खासदार यांना एकत्रित चर्चेसाठी 3 मिनिटांचा कालावधी देण्यात येत आहे. कृपया चर्चेस सुरुवात करावी. रिस्पेक्टेड PM, मी जसं म्हणलं ते माझ्या क्वेश्चनचा आन्सर भेटलं नाही मला. सॉरी, कॅन यू रिपीट दॅट क्वेश्चन? असा माझा प्रश्न होता की जे सामाजिक उद्योजक आहेत, म्हणजे तुम्ही वाढवणारे संख्या, तर ते सुरुवातीला सामाजिक उद्योजक असतील, पण नंतर ते दीर्घकालीन विचार केला तर ते सामाजिक उद्योजकच राहतील, त्याची काय तुम्ही गॅरंटी देतात? पहिला म्हणजे हा 3 इयर प्लॅन असेल आणि आम्ही जे काय काम करू ते पुढच्या 3 वर्षांसाठी असेल. त्याच्यापुढे आम्ही कंटिन्यू करू आणि या 3 वर्षात जे कोणी सोशल प्रेनर्स असतील ते आमच्या क्रायटेरियामधून जाणार आहेत. तर त्यांचा आधी आम्ही बॅकग्राऊंड बघू आणि मग पुढे त्यांना हे करू. आणि जर पुढे काही तसं झालं, तुम्ही म्हणालात तसं काही त्यांनी काम केलं नाही समाजासाठी, तर ते आमच्या इक्विटी टास्क फोर्समधून तपासलं जाईलच. पण तुम्ही कशा प्रकारे ते जात पडताळ करता? आता ते इक्विटी टास्क फोर्स असेल ते पर्टिक्युलर कंपनीमध्ये व्हिजिटसाठी देईल. जसं आम्ही मेन्शन केलं, सरप्राईज मीट्स ते ऑर्गनाईज करेल विथ दॅट कंपनी आणि त्यांचे अकाउंट्स आमच्या वेबसाईटशी कनेक्टेड असतील आणि ऑल्सो दे विल बी ऑथराइज्ड अंडर गव्हर्मेंट. आणि त्यासाठी बजेट ते तुम्ही सगळं ह्यात कसं? पहिला म्हणजे आम्ही इन्क्युबेटर्स आणि ॲक्सिलेटर्सची मेथॉडॉलॉजी यूज करणार आहे. इन्क्युबेटर्स मेथॉडॉलॉजी फंड्स रेज करेल जे गव्हर्मेंट एजन्सीशी कनेक्टेड आहेत, जे लाईक इंडस्ट्रियल फाउंडेशन्स जे फंड्ससाठी स्टार्टअपसाठी हे करतात, फंड्स देतात. आणि त्याच्या पुढचे जे आम्ही स्कीम्स नवीन डेव्हलप करू आफ्टर 3 इयर्स प्लॅन, ते आमच्या टॅक्समध्ये मेन्शन केलेलं आहे. जसं आम्ही कमिटी टॅक्स आणि पॉलिसी टॅक्स त्याच्यातून आम्ही डेव्हलप करू. Honorable Prime Minister, my question specifically was how can they generate profit with your provisions? तुमच्या योजनेने ते कसं प्रॉफिट जनरेट करू शकता? मेन म्हणजे आता आम्ही प्रायव्हेट सेक्टर्सना पकडून जाणार आहे, बरोबर. मग प्रायव्हेट सेक्टर्स आमच्यासोबत जातील तर का तर त्यांना आम्ही गव्हर्मेंट फॅसिलिटीज प्रोव्हाइड करू, मग त्यांच्यामुळे होईलच ना काम. Honorable Prime Minister, I didn't get my answer. What was your question? Can you elaborate that? What if all startups follow any one field? How will you balance this? What if due to this another field is overlooked? तसं तर आम्ही आत्ता फील्ड्सवरती फोकस नाही करत आहे. सोशल ऑन्टरप्रेन्युअर्सचे आम्ही सेक्टर्स काही मेन्शन केलेत. पहिला म्हणजे त्या सेक्टर्सवरती फोकस करू आणि आफ्टर आर 3 प्लॅन्स ग्रोथ, त्या ग्रोथनंतर आम्ही बाकीच्या सेक्टर्सवरती फोकस करू. पण रिसेंटली आम्ही या सेक्टर्सवरती फोकस केलं जाईल. ऑनरेबल प्राईम मिनिस्टर, माझा क्वेश्चन असा होता की हाऊ सोशल एंटरप्रेनर्स विल हेल्प इन डेव्हलपमेंट ऑफ रूरल एरिया. तर कशा प्रमाणामध्ये डेव्हलपमेंट होईल? तर आता ते रुरल एरियाजच्या रिस्पॉन्सवरती आहे. जसं की आम्ही उद्यमी सखी ह्या स्कीम अंतर्गत काही प्रोग्राम्स अरेंज करणार आहे. मग त्याच्यामधून त्यांचं अवेअरनेस क्रिएट होईल. प्लस आम्ही त्यांना काही फॅसिलिटीज प्रोव्हाइड करू लाईक मेंटॉरशिप. आपली वेळ संपलेली आहे. धन्यवाद. आता सत्ताधारी पक्षाने आपला ठराव सदनासमोर मांडावा. Now, I propose a resolution highlighting the imperative for promoting socialpreneurship within our community. Recognizing the suppressing societal challenges we face, this resolution emphasizes the potential of socialpreneurship to drive a positive change. Studying the burning issues, our government is establishing a socio-vision impact maturation committee for socialpreneurs with our 3-stage process fab. This banking the loans with the minimum interest with exceed refund tenure. With our socio-kinship policy, we will be able to take a minor socialpreneurs to the international level. Also, with our well-secured committee established, Equity Task Force, we will ensure that there wouldn't be any misguidance. With our introduced socialpreneurs credit card for minor needs and with the concessions for women socialpreneurs and marginalized and underserved minorities of our society for this card and on GST and income taxes under the Jio Apne Dam Pe scheme. With our arranged awareness programs, that is Udyami Sakhi, and promoting websites and other suggested plans, we have potential to reach the aim of holding the well-developed country in the world. So hereby, we look for your positive approach. We will try our best to growth of our nation. Now I request you to vote yes, as your votes are really precious for us. Thank you.
धन्यवाद. पंतप्रधानांनी मांडलेल्या ठरावावरील मतदानासाठीचा वेळ आता सुरू होत आहे. कृपया शांतता राखावी. सभागृहात कृपया शांतता राखावी. SS 04, SS 11, SS 12 आणि SS 18 या पक्षांचे मतदान राहिले आहे. SS 11 आणि SS 12. SS 11. ठराव 7 विरुद्ध 18 मताने नामंजूर करण्यात आला आहे असे आम्ही जाहीर करतो. माननीय सभापतींना मी विनंती करतो की त्यांनी सत्ताधारी पक्षाने मांडलेल्या विषयाबद्दल मार्गदर्शन व एकूण 17 विषयी आपले मनोगत व्यक्त करावे. भारत विकास पक्षाचे पंतप्रधान यांनी आपले मुद्दे अतिशय चांगल्या रीतीने मांडले. जेव्हा आपण सोशल एंटरप्रेन्योरशिपचा विचार करतो तेव्हा ज्या काही एक्झिस्टिंग फॅसिलिटीज किंवा एक्झिस्टिंग स्ट्रक्चर आपल्या भारतामध्ये आहे त्याचा थोडासा त्यांनी उल्लेख केला असता तर आणखीन ठराव पास व्हायला मदत झाली असती. कारण आपल्याकडे चॅरिटेबल ट्रस्ट्स आहेत. त्याच्यानंतर सेक्शन 8 नावाचं कंपनी आता तयार केलेली आहे की ज्याच्यामध्ये ट्रस्टला प्रॉफिट मिळवता येणार नव्हता. त्याच्यासाठी सोशल आणि कंपनी असा एक कंबाईन करून प्रकार करण्यात आला आणि त्या कंपनीजला प्रॉफिट मिळवायची परवानगी देण्यात आली आणि तो प्रॉफिट त्यांनी परत समाजासाठी वापरायचा असा त्यामध्ये कॉन्सेप्ट तयार केला गेला. तर ह्या दोघांचं ते बायफर्केशन पंतप्रधान कसं करणार आणि त्याच्यामध्ये त्या दोघांना काय काय फॅसिलिटीज देणार ह्याचा अतिशय भरीव उल्लेख असायला पाहिजे होता. त्यानंतर जी आपल्या भारतामध्ये बांगलादेशच्या मोहम्मद युनूस यांनी सुरू केलेली बचत गटांची जी चळवळ आहे की ज्याच्यामध्ये वुमन एंटरप्रेन्योरशिपचा उगम झाला तर त्यामध्ये आता सध्या साधारण त्यांना बचत गटाला 10 लाखापर्यंत कर्ज मिळतं. तर त्याच्यामध्ये काही तुम्ही आणखीन रिफॉर्म्स आणू शकता का हे पण खूप अपेक्षित होतं. कारण तो आता खूप मोठी मूवमेंट ती आता झालेली आहे आणि त्याच्यामधनं विमेन एंटरप्रेन्योर बनायला अतिशय मोठा स्कोप आहे. ह्या सगळ्याच्या बाबतीत गव्हर्नमेंट फॅसिलिटीज तुम्ही दिल्या टॅक्सेसमध्ये वगैरे पण तुम्ही ह्या सगळ्यांना त्यांच्या मार्केटिंगसाठी काही मदत करणार आहात का हा एक मोठा इश्यू ॲड्रेस करायला हवा होता. त्यानंतर बजेट प्रोव्हिजनसुद्धा एक्झॅक्टली कुठे कुठे तुम्हाला लागणार आहे आणि त्यासाठी तुम्ही काय करणार आहात त्याचा एक उल्लेख असता तर जास्त चांगलं झालं असतं. आणि CSRचे जे एक्झिस्टिंग सगळ्या कॉर्पोरेट्सला सगळ्या मोठ्या मोठ्या कंपन्यांना कंपल्सरी डोनेशन तुम्ही सोशल कॉजसाठी दिलं पाहिजे हा एक नवीन कॉन्सेप्ट आलेला आहे. त्याच्यामध्ये तुम्ही आणखीन काही रिफॉर्म आणू इच्छिता का हा पण तुम्ही आढावा घेतला असता तर फार चांगलं झालं असतं.
प्रॉफिट्स आणि लॉसेसच्याबद्दल जेव्हा तुम्हाला प्रश्न विचारण्यात आला, त्यामध्ये आता कधी नव्हे तो म्हणजे गेल्या 10 वर्षात ट्रस्ट आणि ह्या प्रॉफिट मेकिंग ऑर्गनायझेशन्स ज्या सोशल आहेत ह्याच्यावरती इतकी बंधनं आहेत की त्याच्यामध्ये तुम्ही ठामपणे सांगू शकता की कोणीही आता इथून पुढे तरी असं फंड मिसमॅनेजमेंट करू शकत नाही आहे. त्यामुळं दॅट यू शुड हॅव टोल्ड इन अ बिग वे. आणखीन एक तुम्हाला खूप कळकळीच्या मुद्द्याला जर तुम्ही हात घातला असतात तर तो अतिशय महत्त्वाचा ठरला असता आणि लोकांना अपिलिंग ठरला असता. ते म्हणजे सोशल ह्या सगळ्या सेक्टरमध्ये काम करणाऱ्या लोकांचं मानधन. हा अतिशय मोठा विषय आहे. म्हणजे हा जर तुम्ही सोडवला असता पहिल्यांदाच तर हे पुढचे सगळेच प्रश्न आपोआप सुटले गेले असते. कारण कोणी त्या सोशलच्या ह्याला सोशल म्हणलं की लांब म्हणतात, कारण ते तिथे ते पुरेसा मानधन मिळत नाही, आपलं कुटुंब पण आपण पोसू शकत नाही. तर त्यासाठी जर आपण काही ठोस योजना त्याच्यामध्ये दिली असती तर जास्तीत जास्त लोकच मुळात त्या सोशल ॲक्टिव्हिटीकडे अट्रॅक्ट होतील आणि त्याचं सोनं करतील असं. त्यामुळे ही मला वाटतं काही रिझन्स आहेत की ज्यांना तुम्हाला यश मिळालं नाही, पण तुम्ही अतिशय चांगल्या रीतीने तो विषय मांडलात. अभिनंदन. थँक्यू. धन्यवाद. तिसऱ्या सत्राचे कामकाज संपलेले आहे. सर्व सभासदांनी कृपया माफी सर. दीपस्तंभाबद्दल थोडंसं, कारण आता सभापती म्हणून रोल संपलेला आहे. येस. दीपस्तंभ आणि त्याची टीम ह्याच्याबरोबर मी जवळपास म्हणजे इन्सेप्शनपासनं त्यांचं काम पाहते आणि खरोखर ही तरुण मुलं ज्या उमेदीने आणि स्वतःचा वेळ की जो सगळ्यात आता सध्या महत्त्वाचा बनलेला आहे तो स्वतःचा वेळ देतात आणि इतक्या चांगल्या ॲक्टिव्हिटीज ह्या सगळ्या कंडक्ट करतात. ह्याचं खरोखर मनापासून मला आनंद होत असतो. त्यांची प्रगती मी पाहत आली आहे. तर आपण सतत म्हणजे आमची खासियत असते की सगळ्या नवीन तरुण मुलांना नावं ठेवायची, पण ह्या सगळ्या मुलांनी असं सिद्ध करून दिलं आहे की तरुण पिढीमध्ये काय जोश असतो आणि काय जिगर ठेवून ते ही सगळी सोशल कामं करतात, कसली अपेक्षा न करता. आणि त्यांच्या ह्या सगळ्या स्कूल संसदलाच नाही तर इतरसुद्धा ज्या बऱ्याच ॲक्टिव्हिटी आहेत की ज्याच्यामध्ये ते गावं दत्तक घेतात आणि त्याचा विकास करतात. कुठे अडीअडचण आली, काही कॅलॅमिटी आली तर तिथे जाऊन मदत करतात. ह्या सगळ्यांना खूप खूप आशीर्वाद आणि खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद. तिसऱ्या सत्राचे कामकाज संपलेले आहे. सर्व खासदारांनी कृपया सभागृहातच बसावे. आता सभापती सदनाबाहेर जातील, त्यासाठी कृपया उभे राहावे. कृपया शांतता राखा. कृपया सर्वांनी बसून घ्या. पुढचं सेशन आपण लगेचच सुरू करणार आहोत. तर विशाल दादा आता फक्त वरची सिटिंग अरेंजमेंट थोडीशी चेंज करणार आहे, तेवढाच फक्त बदल आहे. आपण पुढचं सेशन लगेच सुरू करणार आहे.
कृपया सर्वांनी शांतता राखा. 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 विशाल दादा, फक्त सांगेल तसं चेंजेस स्टेजवर होणार आहेत. खाली बसलेले सगळे विद्यार्थी तिथेच बसणार आहेत. स्टेजवर फक्त चेंज होणार आहे. तोवर मी एक प्रश्न आलाय सरप्राईज एलिमेंटबद्दल, त्याचं उत्तर देतो. तर प्रश्न असा आहे की फायनल इलेक्शनमध्ये तुमच्या पार्टीने तुम्हाला वोट, तुमची पार्टी तुम्हाला वोट देऊ शकते का? तर त्याचं उत्तर असं आहे की शेवटचं जे इलेक्शन असणार आहे ते गुप्त मतदान असणार आहे. त्यामुळे कोण कोणाला वोट देतं हे कोणालाच कळणार नाही. त्यामुळे ते पूर्णतः गुप्त मतदान असणार आहे. तुमची पार्टी तुम्हाला देईल अशी तुम्ही अपेक्षा ठेवू शकता. आता 2 पार्टीचं प्रेझेंटेशन झालं की आपण टी ब्रेक घेणार आहोत. 2 पार्टीचं प्रेझेंटेशन झालं की टी ब्रेक घेणार आहोत. कृपया शांतता राखा. तुम्ही एक सीट इकडे या. सगळे एक सीट इकडे या. कृपया शांतता राखा. आपण लगेच दुसरं सेशन सुरू करणार आहे पुढचं. तर एक तुम्हाला फक्त सांगतो की 147 खासदार या सभागृहात आहेत आणि अजूनही एकही पंतप्रधानाचा कॅन्डिडेट होण्यासाठीचा फॉर्म भरायला कोणीही आलेलं नाही. मी तुम्हाला परत एकदा हे रिमाइंड करू इच्छितो की कदाचित असं होऊ शकतं की तुमच्यापैकी कोणालाच इच्छा होणार नाही की कोणाला सपोर्ट देण्याची. पण एक लक्षात घ्या की त्यांनी सगळ्यांचं खासदारपदच धोक्यात येईल, कारण लोकसभाच बरखास्त होते. कारण जर पंतप्रधानच नसेल तर काय करणार पुढे? गव्हर्नमेंटच नसेल तर पुढे काय करणार? त्यामुळे जे तुम्हाला प्रश्न आहेत ते लिहून सेक्रेटरी पॅनलकडे द्यावेत. मी त्याची दर सेशनच्या मध्ये उत्तरं देत जाईल. तर अजून तुम्हाला आता टी ब्रेकमध्ये वेळ मिळणार आहे. संध्याकाळच्या डिनरच्या वेळेस वेळ मिळणार आहे. तेव्हा तुम्ही चर्चा करू शकता.
उद्या दुपारच्या लंचपर्यंत तुमच्याकडे वेळ आहे, त्यामुळे बऱ्यापैकी वेळ आहे. पण त्याच्यासाठी आधी कॅन्डिडेट कोण असला पाहिजे हे पहिले कॅन्डिडेटनी ठरवलं पाहिजे की व्हायचंय की नाही. कृपया शांतता राखा. आपण सेशन सुरू करतोय. कृपया शांतता राखा सर्वांनी. सर्वांनी शांतता राखा प्लीज. नमस्कार. स्कूल संसदेच्या 4थ्या सत्रात मी आपल्या सर्वांचे स्वागत करते. या सत्राला लाभलेले सभापती श्री महेंद्र गोखले. श्री महेंद्र गोखलेजी हे क्रीडा क्षेत्रातील एक उच्च कामगिरी तज्ज्ञ आहेत. फिटनेस चाचणी आणि विश्लेषण यात सरांचे विशेष प्रभुत्व आहे. त्यांना ऑस्ट्रेलियन स्ट्रेंथ अँड कंडिशनिंग असोसिएशन म्हणजेच ASCA तर्फे लेवल 2 स्ट्रेंथ अँड कंडिशनिंग कोच म्हणून प्रमाणित करण्यात आले आहे. NSCAशी संलग्न युनायटेड स्टेट्स स्पोर्ट्स अकॅडमीद्वारा प्रमाणित स्पोर्ट्स कंडिशनिंग स्पेशलायझेशनमध्ये लेवल 2 पूर्ण करणारे ते पहिले भारतीय आहेत. तसेच त्यांनी ऑस्ट्रेलियन स्पोर्ट्सच्या बॅनरखाली न्यू साऊथ वेल्स स्पोर्ट्स अँड रिक्रिएशनमधून लेवल 1 स्पोर्ट्स कोचिंग प्रिन्सिपल्स हा कोर्स पूर्ण केला आहे. सध्या ते पुणे स्थित PYC हिंदू जिमखाना येथे हाय परफॉर्मन्स फिटनेस ट्रेनिंग सेंटरचा कारभार सांभाळतात. त्याचबरोबर ते लक्ष्य फाउंडेशनमध्ये फिटनेस कन्सल्टंट म्हणून कार्यरत आहेत व ते स्वतःचे स्वतंत्र स्पोर्ट कोचेससाठी सर्टिफिकेट कोर्सेस व तरुण खेळाडूंसाठी स्पोर्ट्स नर्सरीही राबवतात. त्यांच्या कारकिर्दीत विशेष उल्लेखनीय बाब म्हणजे सर माजी रणजी करंडक खेळाडू आहेत. मी दीपस्तंभ सभासद शिल्पा यांना विनंती करते की त्यांनी सरांचे स्वागत करावे. धन्यवाद. यापुढील सर्व सूत्र मी संसदीय सचिव समितीला सोपवते. दिवस पहिला, सत्र चौथे. स्कूल संसदेच्या या सत्राची सुरुवात करण्यासाठी मी माननीय सभापतींना विनंती करते की त्यांनी व्यासपीठावर स्थानापन्न व्हावे. सर्वांनी कृपया उभे राहावे. सर्वांनी कृपया बसून घ्यावे. माननीय सभापतींना मी विनंती करते की त्यांनी संसदेच्या या सत्राची सुरुवात करण्याची अनुमती द्यावी. अनुमती आहे. धन्यवाद. आता भारत समन्वय पक्ष विषयाचे सादरीकरण करेल. माननीय पंतप्रधान रावी नामजोशी यांना मी विनंती करते की त्यांनी आपला विषय मांडावा. नमस्कार. माननीय महोदय आणि उपस्थित सर्व पक्षांचे खासदार, मी रावी नामजोशी, पंतप्रधान, भारतीय युवकांमधील सातत्याचा अभाव याविषयी मांडणी करणार आहे. शासकीय पातळीवर या विषयाला प्राधान्य देण्याची गरज का निर्माण झाली याविषयी प्रथम स्पष्टीकरण देते. मिनिस्ट्री ऑफ स्टॅटिस्टिक्सतर्फे 2022मध्ये एक सांख्यिकी अहवाल जाहीर झाला आहे. यानुसार 2021मधील देशाच्या एकूण लोकसंख्येपैकी युवकांची संख्या ही 26.01% आहे. कोणत्याही देशाची विकासाची क्षमता ही युवा संख्येवरून आणि युवा सामर्थ्य आणि त्यांची क्षमता यावरून ठरते आणि युवा पिढीच्या सक्षमीकरणाला प्राधान्य दिल्यानेच विकसनशील देशांना झपाट्याने प्रगती करणे शक्य होते. देशातील युवा त्यांचे हक्क, शिक्षण याविषयी सजग होत असतानाच
शासकीय पातळीवर सर्वसमावेशक विचार करून युवकांना भेडसावणाऱ्या समस्यांना ठोस उत्तरे देणे म्हणूनच आवश्यक आहे. त्यातही युवकांच्या खऱ्या समस्या मुळातून वस्तुनिष्ठ पद्धतीने जाणून घेऊन त्यानुसार उपाययोजना आखणे महत्त्वाचे वाटते. एकीकडे आपल्या देशातील हा डेमोग्राफिक डिव्हिडंड असताना नुकताच ग्लोबल टॅलेंट कॉम्पिटिटिव्हनेस इंडेक्स जाहीर झाला आहे आणि त्याची आकडेवारी अतिशय धक्कादायक आहे. भारताचा क्रमांक 134 पैकी 103 आहे. याचे जे निकष आहेत त्यातला एक निकष म्हणजे स्किल अर्थात गुणवत्ता आणि कौशल्य आणि त्यासाठी उपलब्ध संधी. भारताच्या बाबतीत इथे खूप तफावत दिसते आहे. रोजगार क्षमतेमध्ये आपण कमी पडतो आहोत आणि युवा रोजगारक्षम नसण्याचं मुख्य कारण म्हणजे फक्त तांत्रिक कौशल्य नसून युवकांच्या प्रयत्नातील सातत्य हेही आहे. या पार्श्वभूमीवर युवकांमधील सातत्य हा युवकांच्या आणि पर्यायाने देशाच्या विकासाच्या दृष्टीने कळीचा मुद्दा ठरतो. म्हणूनच या विषयाला प्राधान्य देणं एक पंतप्रधान म्हणून आवश्यक ठरतं. सुरुवातीला काही व्याख्या आणि उद्दिष्ट निश्चित करत आहोत. यामुळे शासकीय पातळीवर या विषयासाठी प्रस्तावित कामाची व्याप्ती स्पष्ट होईल. सातत्य या शब्दाची व्याख्या फर्मनेस ऑफ कॉन्स्टिट्यूशन ऑर कॅरेक्टर अशी केली जाते. युनेस्कोने जाहीर केलेल्या अहवालानुसार 21व्या शतकासाठी लागणारी कौशल्य निश्चित झाली आहेत. त्यामध्ये कॅरेक्टर क्वालिटीज सांगितल्या आहेत. उत्सुकता, पुढाकार घेण्याची वृत्ती, जुळवून घेण्याची क्षमता, नेतृत्व गुण, सामाजिक सांस्कृतिक जाणीव आणि सातत्य अर्थात ग्रिट किंवा पर्सिव्हिअरन्स याला स्थान देण्यात आलं आहे. याच गुणांचा संदर्भ युवा गटाची वैशिष्ट्ये मांडताना युवा धोरणात घेण्यात आला आहे. त्यामुळे विषयाच्या संदर्भात सातत्य याचा अर्थ पर्सिव्हिअरन्स किंवा ग्रिट असा घेता येतो. प्रस्तावित कामाची व्याप्ती ठरवताना युवा म्हणजे नेमके कोण हे निश्चित असायला हवे. जागतिक पातळीवर युनायटेड नेशन्सने 15 ते 24 असा वयोगट ठरवला आहे. भारताच्या राष्ट्रीय युवा धोरण 2014 नुसार तो 15 ते 29 आहे. एम्प्लॉयबिलिटीच्या निकषावर गुणवत्ता, कौशल्य याविषयी जागतिक पातळीवर नोंदवलेली तफावत लक्षात घेऊन आम्ही हा वयोगट 15 ते 35 वर्षे असा विचारात घेत आहोत. त्यामध्येही गट 1 15 ते 17, गट 2 18 ते 22 आणि गट 3 23 ते 35 वर्षे असे भाग केले आहेत. भारतातील युवकांमधील सातत्याचा अभाव किती आहे आणि तो दूर करून सातत्य या गुणाचा विकास कसा करायचा ही 2 उद्दिष्टे समोर आहेत. यामध्ये काही समस्या दिसून येतात त्या पुढीलप्रमाणे. भारतीय युवकांमधील सातत्याचा अभाव दूर करायचा असेल तर तो अभाव नक्की किती आहे हे मोजता येणं आवश्यक आहे. तरच तो नक्की किती टक्क्यांनी वाढवायचा हे समजेल. तरुणांमध्ये सातत्याचा अभाव आहे हे गृहीत धरून त्याची कारणे समजून घेण्यासाठी प्रायोगिक स्तरावर आम्ही एक सर्वेक्षण केले. त्याचे स्वरूप वस्तुनिष्ठ तसेच मुलाखती असे होते. त्यातून असे दिसले की सातत्याचा अभाव असण्याची ही काही मुख्य कारणे आहेत. अभ्यासाचा ताण, पालकांच्या आणि शिक्षकांच्या अपेक्षांचे ओझे, करिअर निवडीतील गोंधळ आणि तुलना. प्रत्यक्ष काम करणाऱ्या युवकांशी झालेल्या संवादातून असे लक्षात आले की आपल्या आवडीचे काम करण्यासाठी आवश्यक असे पोषक वातावरण किंवा परिसंस्था उपलब्ध नाही. या समस्यांवर काम करण्यासाठी सर्वात पहिल्यांदा राष्ट्रीय शैक्षणिक धोरण म्हणजेच NEPची अंमलबजावणी करणे ही पहिली पायरी असेल. ती लवकरात लवकर करण्याचा आमचा प्रयत्न असेल. त्यामुळे अकॅडमिक बँक ऑफ क्रेडिट्स ID म्हणजेच ABC IDचं जनरेशन होईल, ज्याचा उपयोग पुढील कार्यक्रमांसाठी होईल. समस्यांवर उपाय शोधून उद्दिष्टे साध्य करण्यासाठी व्यापक पातळीवर आम्ही प्रकल्पांची उभारणी करणार आहोत. त्यासाठी 5 कलमी कार्यक्रम ठरवला आहे. मंत्रिमंडळ स्तरावर समस्या विधान निश्चितीसाठी झालेल्या बैठकांमधून याची रचना झाली आहे. या प्रत्येक मुद्द्यासाठी प्रकल्प आखणी करण्यात येणार आहे. सातत्य पातळी आणि सातत्याचा अभाव याचे राष्ट्रीय स्तरावर प्रमाणीकरण करून ते मोजण्यासाठी वयोगटानुसार आणि त्यांच्या गरजांनुसार शास्त्रीय पद्धती विकसित करणे किंवा संशोधनातून उपलब्ध झालेल्या पद्धतीत भारतीय संदर्भात समुचित बदल करून त्या पद्धती वापरून युवांमधील सातत्य मोजणे. गट 1 मधील युवकांसाठी शैक्षणिक कार्यक्रम प्रकल्पांची रचना करणे. या गटात पालकांचेही योगदान तितकेच महत्त्वाचे आहे. यासाठी प्रत्येक महाविद्यालयात
विद्यार्थी व पालकांसाठी मेंटल हेल्थ सेंटर सुरू करणे. गट 2 मधील युवकांसाठी महाविद्यालयाच्या पदवी अभ्यासक्रमांतर्गत क्रेडिट कोर्सेसची रचना करणे. गट 1 प्रमाणेच याही गटासाठी मेंटल हेल्थ सेंटर्स सुरू करणे. गट 3 मधील युवकांसाठी जॉबमधील सातत्य टिकवता यावे, त्यांना आवडत्या क्षेत्रात स्वकौशल्य बळावर योग्य आर्थिक मोबदला मिळवून समाजाच्या हिताचे काम मिळावे, यासाठी इंडस्ट्री सहयोगाने सुयोग्य परिसंस्थेची निर्मिती करणे. कार्यक्रमांची देशपातळीवर सार्वत्रिक पद्धतीने अंमलबजावणी करणे आणि मूल्यमापन आणि सुधारणा यासाठी यंत्रणा उभारणे. येत्या 5 वर्षांच्या काळात हा 5 कलमी कार्यक्रम राबवण्याचे धोरण ठरवत आहोत. प्रत्येक अजेंडासाठी लागणारा एकूण कालावधी मांडून त्यानंतर प्रत्येक अजेंडासाठीच्या योजनांचा तपशील आणि कृती कार्यक्रम मांडत आहोत. प्रत्यक्ष अंमलबजावणीसाठी एका स्वतंत्र राष्ट्रीय अभियानाची सुरुवात करत आहोत. या अभियानाअंतर्गत 5 कलमी कार्यक्रमातील योजनांची आखणी, अंमलबजावणी आणि मूल्यमापन केले जाईल. युवा मंत्रालयातर्फे हे अभियान राबवले जाईल. खात्याचे सहसचिव या अभियानाचे मुख्य कार्यवाह असतील. तसेच विषयतज्ज्ञ म्हणून प्रत्येक राज्यातील शासकीय विद्यापीठातील मानसशास्त्र विभागाचे अधिष्ठाते या अभियानाशी संलग्न असतील. यातील प्रत्येक वयोगटासाठी पूर्व अभ्यास करून योजना प्रस्तावित करण्यासाठी सातत्य पातळी मोजणे हा पहिला अजेंडा असेल. जागतिक पातळीवर झालेल्या मानसशास्त्रीय संशोधनानुसार महाविद्यालयीन विद्यार्थ्यांमध्ये सातत्याचे प्रमाण शोधण्यासाठी शॉर्ट ग्रिड स्केल ही प्रमाणित मापन पद्धती विकसित करण्यात आली आहे. त्यामध्ये 2 विभागात मापन केले जाते. एक म्हणजे आवडीतील सातत्य आणि प्रयत्नातील सातत्य. विविध देशातील विद्यार्थ्यांसाठी ही राबवली गेली आहे. त्यात भिन्न सांस्कृतिक संदर्भात परिस्थितीशी जुळवून घेण्याची क्षमता या निकषाचा सुद्धा समावेश आहे. प्रत्यक्ष कृती कार्यक्रम असा राहील. भारतातील युवकांमधील सातत्य पातळी मोजण्यासाठी या चाचणीची अंमलबजावणी करण्यात येईल. आंतरराष्ट्रीय चाचणीतील प्रश्नावलीचे भारतीय संदर्भात रूपांतर केले जाईल. तसेच सर्व भारतीय भाषांमध्ये प्रश्नावली तयार केल्या जातील. गट क्रमांक 1 साठी कनिष्ठ महाविद्यालयांमार्फत, गट 2 साठी वरिष्ठ महाविद्यालयांमार्फत आणि गट 3 साठी खुल्या पद्धतीने इंडस्ट्री सहभागातून ही चाचणी घेतली जाईल. गट 3 मध्ये HR मॅनेजर्सची मदत घेतली जाईल. ही चाचणी 2 प्रकारे उपलब्ध असेल. NIC द्वारे एक ॲप विकसित केले जाईल आणि त्याद्वारे ही चाचणी घेतली जाईल. ABC IDशी हे ॲप जोडलेले असेल आणि पोस्ट ऑफिसेसमध्ये हार्डकॉपी स्वरूपात प्रश्नावली उपलब्ध असेल. त्या मार्गानेही ही चाचणी देता येईल. त्यामुळे सुदूर ग्रामीण भागात जिथे कदाचित इंटरनेट उपलब्ध नसेल अशा ठिकाणी राहणाऱ्या लोकांसाठीही ही चाचणी उपलब्ध असेल. चाचणी देताना आधी आधार कार्ड नंबर देणे बंधनकारक असेल. 3ही गट मिळून अंदाजे 40 कोटी युवकांनी प्रतिसाद नोंदवणे अपेक्षित असेल. एकूण अपेक्षित प्रतिसादापैकी 50% प्रतिसाद गृहीत धरल्यास सुमारे 20 कोटी रेकॉर्ड्स इतका डेटा जमा होईल. डिपार्टमेंट ऑफ स्टॅटिस्टिक्स मार्फत याचे विश्लेषण करण्यात येईल. याचे तपशीलवार नियोजन अभियानामार्फत होईल. गट क्रमांक 1 व 2 साठी शैक्षणिक कार्यक्रमांची रचना करण्यासाठी मार्गदर्शक शिक्षणक्रम संरचना जाहीर करण्यात येईल. यातील कोर्सेसमध्ये नवनवीन उपक्रम व तंत्रज्ञान यांचा समावेश असेल. कोर्सेसची निर्मिती करण्यासाठी राज्यस्तरावर विविध संस्थांना सहभागी करून घेण्यात येईल. यामध्ये शासकीय, निमशासकीय, अशासकीय, NGOज, इंडस्ट्री, प्रायव्हेट इंडस्ट्री, अकॅडमिया यांचा समावेश असेल. हा शिक्षणक्रम पूर्ण करणाऱ्या विद्यार्थ्यांना त्याचे अतिरिक्त क्रेडिट्स मिळतील व ते त्यांच्या ABC IDवर जमा होतील. या कोर्सची अंतिम चाचणी म्हणजे शॉर्ट ग्रिड स्केलचीच पोस्ट टेस्ट असेल. त्यामुळे अभ्यासक्रमानंतर त्यांच्या सातत्यात काही बदल झाला आहे किंवा नाही हे कळेल. गट 3 मध्ये कामाच्या ठिकाणी जाणवणारा ताण, कामाचे एकसुरी स्वरूप, सर्जनशीलतेला वाव नसणे ही मुख्य कारणे आढळली. यावर इंडस्ट्री सहयोगाने ग्रीन कॉलर जॉब्स, न्यू कॉलर जॉब्सना चालना देण्यासाठी नव्या पद्धतीने स्किल डेव्हलपमेंट, अपस्किलिंगच्या संधी उपलब्ध असतील. गट 3 मधील युवकांसाठी इंडस्ट्री, NGO, अकॅडमिया यांच्या सहयोगाने विविध इंटर्नशिप्स आणि अप्रेंटिसशिप्स प्रोग्राम्स उपलब्ध केले जातील. या धोरणामध्ये सांगितलेल्या कलमांवर शॉर्ट ग्रिड स्केल या सर्वेक्षणाच्या निकालावर आधारित उपाययोजना आखल्या जातील. याचे मूल्यमापन इंडिव्हिज्युअली करण्यात येईल.
या अभियानाची व्याप्ती मोठी आहे. यामध्ये देशपातळीवर विविध घटक संस्थांचा सहभाग आहे. संशोधन विश्लेषण यामध्ये राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाअंतर्गत ई-लर्निंग कोर्स निर्मिती व त्याची अंमलबजावणी यासाठी पब्लिक प्रायव्हेट पार्टनरशिपचे धोरण राबवण्यात येईल. स्वतंत्र अभियानाशी संलग्न विषयतज्ञ, CSR, NGO, इंडस्ट्री सहभाग, पोस्ट ऑफिसेस, NIC, पूर्णवेळ प्रशासकीय अधिकारी आणि त्यांचे पूर्णवेळ सहकारी यांचे मानधन एवढा खर्च अपेक्षित आहे. येत्या आर्थिक वर्षासाठी युवा मंत्रालय अंतर्गत राबवण्याच्या या अभियानासाठी सुमारे 320 कोटींची तरतूद करण्याचे प्रस्तावित आहे. आपल्या देशातल्या युवा हा डेमोग्राफिक डिव्हिडंड खऱ्या अर्थाने लाभांश ठरावा आणि युवा गटाचे देशाच्या विकासासाठी महत्त्वपूर्ण योगदान व्हावे यासाठी अशा अभियानाचे सकस प्रयत्न निश्चितच उपयोगी ठरतील अशी आम्हाला खात्री वाटते. या देशाच्या विकासात हातभार लावण्यासाठी देशातील सर्व युवकांसाठी एक संदेश म्हणून शेवटी एवढंच म्हणावंसं वाटतं. आखिर किसी की मेहनत बेकार नहीं होती, मुट्ठी उसकी खाली हर बार नहीं होती, कुछ किए बिना ही जय जयकार नहीं होती, कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती, कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती. धन्यवाद. धन्यवाद. एक सूचना आहे, सभागृहातील सर्व उपस्थितांना मोबाईल फोन सायलेंट मोडवर अथवा बंद ठेवणे बंधनकारक आहे. कृपया फोन सायलेंट मोडवर ठेवा. यानंतर प्रश्नोत्तराची वेळ सुरू होत आहे. पक्षाच्या नावाची घोषणा केल्यानंतर त्याच पक्षाच्या प्रतिनिधीने आपला प्रश्न विचारावा. भारत लोकवादी पक्ष. आम्हाला एक प्रश्न होता की आता मेंटल टेस्ट करणं तुम्ही बोललं युवा पिढीसाठी, तर बऱ्याचदा गावातली युवा पिढी किंवा जी युवा पिढी आपल्याला भारतात दिसत असेल त्यांच्या पॅरेंटल गायडन्समुळे असं पण होऊ शकतं की त्यांच्या मनात एक स्टिरियोटिपिकल असा आयडिया बसत असेल की मेंटल टेस्ट किंवा हे सगळं इज व्हेरी बॅड किंवा इट्स नॉट गुड फॉर देम असा पण आयडिया येऊ शकतो जो एकदम स्टिरियोटिपिकल वाटतो पण तो मासमध्ये असतो. तर त्याच्यावरती तुमच्या स्कीमने काय केलेलं आहे? भारत परिमाण पक्ष. Good afternoon. So my question to the respected PM is, how do societal expectations and pressures affect the consistency of Indian youths in pursuing their goals? झील इंडिया पक्ष. Hello. Esteemed Prime Minister, how do you plan to manage the impact of social media? अतुल्य भारत पक्ष. Honorable Prime Minister, my question to you is, ABCID and its aspect is already present from 2023, so what is your stand on this? Please explain. जनाधार भारत पक्ष. Respected Prime Minister, what role do you think family dynamics and parenting styles can play in fostering or mitigating the lack of consistency seen in the behavior of Indian youth? Thank you. सर्वांचे प्रश्न विचारून झाले आहेत. माननीय पंतप्रधानांनी उत्तरे द्यावीत अशी मी त्यांना विनंती करते. उत्तराच्या तयारीसाठी आणि उत्तरे देण्यासाठी एकूण 2 मिनिटांचा कालावधी दिला जाईल. अतिरिक्त वेळ दिला जाणार नाही. उत्तरे देऊन झाल्यानंतर पंतप्रधानांनी कृपया माईक जवळच थांबावे. पहिला प्रश्न असा होता की पालकांमुळे स्टिरियोटायपिक मनस्थिती निर्माण होऊ शकते. तर त्याचं उत्तर असं आहे की आम्ही जे काउन्सेलिंग सेशन्स किंवा मेंटल हेल्थ सेंटर्स महाविद्यालयांमध्ये सुरू करणार आहोत त्यामध्ये विद्यार्थ्यांबरोबरच पालकांचाही समावेश असेल. त्यामुळे आम्ही जास्तीत जास्त याचा प्रयत्न करू की ही मानसिकता पालकांमधून जाईल आणि मेंटल टेस्ट किंवा अशा गोष्टी घेण्याचा सरकारचा खरा उद्देश काय आहे हे कळेल. तर दुसरा असा होता की सोसायटी परसेप्शन्स म्हणजे समाजाचा त्याच्यामध्ये रोल काय आहे. तर
खरं सांगायचं तर समाज म्हणजे आपणच आहोत. विद्यार्थी हाच समाज आहे, पालक शिक्षक हाच समाज आहे. तर समाजाचा जो रोल आहे तो रोल म्हणजे खरं तर विद्यार्थ्यांच्या किंवा युवकांच्या सातत्यावर परिणाम करणारा पालकांचा आणि शिक्षकांचा अशा व्यक्तींचाच रोल आहे. तर त्यासाठी पहिल्या प्रश्नाला जसं दिलं तसंच सिमिलर उत्तर भाषणात नमूद केल्याप्रमाणे की मेंटल हेल्थ सेंटरच्या मदतीने आम्ही यासाठी उपाययोजना आखलेली आहे आणि त्याद्वारे आम्ही ही मानसिकता किंवा हा रोल काय आहे हा नक्की समजून घेण्याचा आणि तो जर थोडा निगेटिव्ह असेल तर तो नष्ट करण्याचा प्रयत्न करू. आणि आम्ही जे सर्वेक्षण घेणार आहोत त्या सर्वेक्षणाच्या माध्यमातूनही आम्हाला हे कळेल की नक्की रोल काय आहे. त्यामुळे त्याच्या निकालांवर आधारित पुढील योजना आखल्या जातील. कुटुंबाचा काय रोल आहे याचा प्रश्न होता. खरं तर त्याचंही उत्तर भाषणात नमूद केल्याप्रमाणेच आहे की पालकांचा रोल आणि माननीय पंतप्रधानांची उत्तरे देऊन झाली आहेत. आता ज्यांनी प्रश्न विचारले आहेत त्या 5 खासदारांनी कृपया उभे राहावे. आता माननीय पंतप्रधान आणि खासदार यांना एकत्रित चर्चेसाठी 3 मिनिटांचा कालावधी देण्यात येत आहे. कृपया चर्चेस सुरुवात करावी. मला माझा प्रश्नाचं उत्तर मिळालं नाही आहे. ABCID and this aspect is already present from 2023. So what is your stand on this? Please explain. खरं तर ABCID ही कॉन्सेप्ट फार लोकांना माहिती नाही आहे आणि ते स्प्रेड होण्यासाठी ती अजूनही नीट झाली नाही आहे. तर तो खरं तर आमचा अजेंडा 0 आहे. म्हणजे आम्ही 1 ते 5 कलमी कार्यक्रम तर ते आमचं 0वं कलम आहे की सगळ्यात आधी काही करण्याच्या आधी NEP इम्प्लिमेंटेशन ज्याने ABCID जनरेट होईल आणि तो एकदा का जनरेट झाला की त्याच्या मदतीने पुढच्या योजना आखल्या जातील. मला एक विचारायचं होतं. आधीच्या प्रश्नांपासूनच एक पुढे निघालेला प्रश्न की या मुलांना मेंटल हेल्थची जी तुम्ही टेस्ट बोलत आहात ती एक्सेप्ट करायला काय करत आहात तुम्ही ॲडिशनली, की आता त्यांचा विचार असा झाला की मला यायचंच नाही आहे या टेस्ट करण्यासाठी आणि किंवा त्यांनी टोटली त्याला इग्नोरच मारलं किंवा उपस्थितच नाही राहिले, तर त्याच्यासाठी तुमच्याकडे काही असं तुम्ही आयडिया डेव्हलप केलेली आहे का? तर त्याच्यासाठी त्यांना आम्ही ॲडिशनल क्रेडिट्स देणार आहोत. म्हणजे आता महाविद्यालयामध्ये शेवटच्या अंतिम सत्रामध्ये एक उपक्रम किंवा प्रकल्प असतो आणि ज्याच्या अंतर्गत त्यांना क्रेडिट्स मिळतात. तर ती आम्ही त्यांना क्रेडिट्स देऊ जेणेकरून ती ही टेस्ट करतील आणि अर्थात ही टेस्ट देणं किंवा हे सर्वेक्षणात भाग घेणं हे त्यांच्या फायद्याचंच आहे. कारण या सर्वेक्षणाच्या निकालावर आधारित आम्ही त्यांना उपयोगी पडतील अशाच उपाययोजना आखण्याचा प्रयत्न करणार आहोत. Respected Prime Minister, I didn't get your answer. Yes, can you repeat? How do you plan to manage the impact of social media? तर आमचा असा विचार आहे की सोशल मीडियाचा इम्पॅक्ट सातत्यावर होतो. तर लहानपणापासून आम्ही मिनिमायझिंग ॲक्सेस म्हणजे आम्ही थोडा ॲक्सेस कमी करण्याचा त्यांचा प्रयत्न करू आणि हे आम्ही कशा थ्रू करू की थ्रू काउन्सिलिंग. म्हणजे आम्ही जसं म्हणलो की मेंटल हेल्थ सेंटर्स सुरू करणार आहोत तर ती आम्ही शाळांमध्येही सुरू करू. जर महाविद्यालयांमध्ये सुरू करण्याचं हे सक्सेसफुल झालं तर आम्ही ते शाळांपर्यंत एक्सटेंड करू. कारण तुमचा प्रश्न अतिशय बरोबर आहे. युवकांमध्ये सातत्याचा अभाव आहे. याचं मुख्य कारणच हे आहे की लहानपणापासून त्यांना संस्कार नाही आहेत. तर ते संस्कार आम्ही जास्तीत जास्त डेव्हलप करण्याचा नक्की प्रयत्न करू. अजून एक प्रश्न, तुम्ही मेंटल हेल्थची जी टेस्ट घेत आहात आता त्याचाच आम्हाला जास्तीत प्रश्न पडला आहे. पण आता ही टेस्ट ॲक्च्युली तुमच्या सिटिझनवरती म्हणजे तुमच्या कंट्रीच्या सिटिझन मेनवरती वुमेनवरती हे फोर्स केल्यासारखं नाही का झालं की तुम्ही टेस्ट घ्या, वी नीड टू चेक युअर मेंटॅलिटी, वी नीड टू अंडरस्टँड इफ यू आर ओके ऑर इफ यू आर नॉट ओके. हा एक फोर्स्ड प्रभाव नाही का वाटू शकत? खरं तर नाही. कारण पहिली गोष्ट आम्ही ते त्यांच्या फायद्यासाठी करणार आहोत हे आम्ही आधी त्यांना स्पष्ट करू. आणि धन्यवाद. आता सत्ताधारी पक्षाने आपला ठराव सदनासमोर मांडावा. मी एक पंतप्रधान या नात्याने भारतीय युवकांमधील सातत्य वृद्धिंगत करण्याच्या उद्देशाने पुढील ठराव मांडू इच्छिते. मेहनती युवा भारत अभियान
या राष्ट्रीय अभियानाची स्थापना करून त्याद्वारे 5 कलमी कार्यक्रम कार्यान्वित करणे. या अंतर्गत भारतातील 15 ते 35 वयोगटातील युवांमध्ये सातत्य, चिकाटी आणि प्रयत्नशीलता या गुणांचे शॉर्ट ग्रिड स्केल या शास्त्रीय चाचणीद्वारे मापन करणे. या गुणांचा विकास व वृद्धी करण्यासाठी शैक्षणिक कार्यक्रम व प्रकल्प आणि योजना यांची रचना करणे. यासाठी राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाचा आधार घेऊन महाविद्यालयांचा आणि पब्लिक प्रायव्हेट पार्टनरशिपद्वारे इंडस्ट्री व शासनाच्या अन्य विभागांचा सहयोग घेणे. येत्या आर्थिक वर्षासाठी युवा मंत्रालयाअंतर्गत राबवण्याच्या या अभियानासाठी सुमारे 320 कोटींची तरतूद करणे. आपल्यासमोर असलेल्या सातत्य, चिकाटी आणि प्रयत्नशीलता या संबंधित समस्यांवर हा एक परिणामकारक तोडगा ठरेल असे आम्हाला वाटते. म्हणून आपण आमचा ठराव बहुमताने पारित करावा असे मी आवाहन करते. धन्यवाद. पंतप्रधानांनी मांडलेल्या ठरावावरील मतदानासाठीचा वेळ आता सुरू होत आहे. SS 12, SS 20 आणि SS 23 या पक्षांचे मतदान अजून करायचे राहिलेले आहे. कृपया आपले मतदान लवकरात लवकर करावे. ठराव 17 विरुद्ध 8 मतांनी मंजूर करण्यात आला आहे असे आम्ही जाहीर करतो. माननीय सभापतींना मी विनंती करते की त्यांनी सत्ताधारी पक्षाने मांडलेल्या विषयाबद्दल मार्गदर्शन करावे. कन्सिस्टन्सीबद्दल यूथमध्ये कन्सिस्टन्सीबद्दल तुम्ही मांडलेला ठराव अतिशय चांगला आहे आणि त्याचे दूरगामी परिणाम पण खूप चांगले होणार आहेत. पण मला अजून एक असं वाटतं की ह्याच्यामध्ये थोड्या व्हॅल्यूज लोकांमध्ये ॲड करणं खूप गरजेचं आहे की सर्वेक्षण करणं किंवा मेंटल काउन्सिलिंग करणं या सगळ्या गोष्टींबरोबरच व्हॅल्यू डेव्हलप होण्यासाठी सुद्धा काहीतरी प्रयत्न करणं खूप गरजेचं आहे. कारण युवांमध्ये सध्या बऱ्याचशा सोशल व्हॅल्यूज या फार कमी झाल्या आहेत. त्यामुळे त्या व्हॅल्यूज क्रिएट करणं की त्या व्हॅल्यूज कशा वाढतील, लोकांना एखाद्या गोष्टीची व्हॅल्यू कशी येईल याच्यासाठी प्रयत्न करणं खूप गरजेचं आहे. त्याच्यासाठी सरकारने काहीतरी प्रयत्न करावे अशी माझी इच्छा आहे असं मला वाटतं. पण ओव्हरऑल अतिशय स्तुत्य असा उपक्रम आहे आणि त्याच्यावर नक्कीच फायदा होईल अशी मला नक्कीच खात्री आहे. धन्यवाद. थँक्यू. धन्यवाद. आता इंडियन रिपब्लिक पक्ष विषयाचे सादरीकरण करेल. माननीय पंतप्रधान गिरिजा जोगळेकर यांना मी विनंती करते की त्यांनी आपला विषय मांडावा. जय हिंद. मी गिरिजा जोगळेकर इंडियन रिपब्लिक पार्टीकडून पंतप्रधान या नात्याने आपल्यासमोर अतिलोकप्रियतेमुळे भारतीय खेळाडूंवर येणारा दबाव या विषयावर धोरणात्मक विचार मांडणार आहे. जंगलात राहणारा प्राणी ते आजच्या युगातील मानव या उत्क्रांतीच्या प्रवासामध्ये मानवाला संरक्षण व सहाय्याबरोबरच मनोरंजनाची गरज भासली. त्यामुळे त्याने अंगी कला तर जोपासल्याच, त्याचबरोबर तंदुरुस्त व आनंदी राहण्यासाठी क्रीडा क्षेत्रातही पाऊल टाकले. त्यामुळे एकत्र येऊन निरोगी व आनंदी जगण्यासाठी खेळ हे एक साधन बनले. भारताच्या इतिहासामध्ये असलेले अनेक प्राचीन खेळ जसे की कबड्डी, खो खो, कॅरम, धनुर्विद्या, अश्वारोहण, बॅडमिंटन, बुद्धिबळ, मल्लखांब, तलवारबाजी इत्यादी अनेक खेळ आज जगभरातील खेळाडूंसाठी आकर्षण ठरत आहेत.
भारतावर झालेल्या विदेशी आक्रमणांमुळे व जागतिकीकरणामुळे या खेळामध्ये व त्यांच्या उद्दिष्टांमध्ये बदल होत गेले. मनोरंजन, एकात्मता व आनंदाची जागा स्पर्धेने घेतली. त्याचे चांगले तेवढेच वाईट परिणाम देखील झाले. लेझीम, भांगडा, विटीदांडू, सारीपाट यांसारखे खेळ दुर्मिळ होत गेलेले दिसतात. विशिष्ट खेळांना प्राधान्य दिल्याने ते अतिलोकप्रिय होऊ लागलेत. खेळासोबत खेळाडूंनाही लोकप्रियतेच्या शिखरावर पोहोचता आले. पण लोकप्रियता आणि अतिलोकप्रियता यातला नेमका फरक न करता आल्यामुळे त्याचे दुष्परिणाम खेळाडूंच्या कामगिरीवर होऊ लागले. 1991 मध्ये LPG रिफॉर्म्स अर्थात उदारीकरण, खाजगीकरण आणि जागतिकीकरण सुधारणा ज्या झाल्या त्यावेळेपासून इतर क्षेत्रांप्रमाणेच क्रीडा क्षेत्रामध्येही आमूलाग्र बदल झाले आहेत. आंतरराष्ट्रीय पातळीवर क्रीडा क्षेत्राला एक वेगळा आणि उच्च दर्जा मिळाला. खेळाडूंनी त्यांच्या खेळांमध्येच उत्कृष्ट कामगिरी करून देशाचे नाव उंचावले व लोकांची मने जिंकली तर ती खरी लोकप्रियता असेल. पण फक्त फेस व्हॅल्यूमुळे मिळाल्या अतिलोकप्रियतेला आभासी लोकप्रियताच म्हणावी लागेल. कोणताही खेळाडू अतिलोकप्रिय होण्याच्या व दबावाला सामोरे न जाता येण्याची काही मुख्य कारणे निदर्शनास आली आहेत. 1. पहिली कामगिरी. प्रत्येक खेळाडूला त्याच्या विशिष्ट खेळामध्ये पहिली कामगिरी उत्कृष्ट करणे गरजेचे असते, जेणेकरून त्याला त्याच्या राज्याचे किंवा देशाचे त्या स्तरावर प्रतिनिधित्व करण्याची संधी मिळेल. त्या कामगिरीमुळे मिळालेल्या लोकप्रियतेकडे जास्त लक्ष दिल्याने खेळाडू अतिलोकप्रिय तर होतोच, पण ओव्हर कॉन्फिडंट सुद्धा होऊ शकतो. 2. प्रशिक्षकाची मानसिकता आणि शिकवण्याची पद्धत. खेळाडूला शिकवणाऱ्या प्रशिक्षकाची शिकवण्याची पद्धत ही त्याच्या अनुभव व शिक्षणावर अवलंबून असते. प्रशिक्षकाची शिकवतानाची मानसिकता व पद्धत खेळाडूच्या मानसिक विकासावर परिणाम करते. हाच मानसिक विकास भविष्यात खेळाडूला दबावासारख्या प्रश्नांना सामोरे जाण्यास मदत करतो. 3. समाज माध्यमे. कोणत्याही माहितीची देवाणघेवाण करण्याचे प्राथमिक साधन समाज माध्यमे आहेत. समाज माध्यमांमध्ये खेळाडूची सक्रियता. म्हणून लोकांनी समाज माध्यमांचा खेळाडूबद्दलच्या अफवा पसरवण्यासाठीचा केलेला गैरवापर हा खेळाडूला चांगल्या व वाईट दृष्टीने अतिलोकप्रिय करतो. 4. जाहिरातीकरण व मुलाखती. खेळाडूने त्याच्या कारकिर्दीत दिलेल्या मुलाखती व त्यांचे प्रमाण स्पोर्ट्स चॅनलचा TRP वाढवण्यासाठी म्हणून खेळाडूला दर्शवणे आणि जाहिरातीमध्ये असलेला त्यांचा सहभाग त्यांना अतिलोकप्रिय करण्यास चांगल्या व वाईट अर्थाने कारणीभूत ठरतो. 5. समाजाच्या अपेक्षा आणि मानसिकता. खेळाडूच्या चांगल्या कामगिरीमुळे समाजाच्या त्यांच्याकडून वाढत्या अपेक्षा व त्या पूर्ण न झाल्यास समाजाच्या येणाऱ्या नकारात्मक प्रतिक्रिया यामुळे खेळाडूला येणाऱ्या दबावाला सामोरे जाण्यास अडथळा निर्माण होतो. 6. बदली खेळाडू कमतरता. एखाद्या खेळाडूची काही कारणास्तव कामगिरी कमी प्रतीची झाल्यास केवळ तो अतिलोकप्रिय असल्याने निवड संघाला त्याला पुढील खेळामध्ये सहभागी करून घेण्याचा दबाव निर्माण होतो. शिवाय खेळाडूवरही चांगले खेळण्याचे दबाव निर्माण होतो. या कारणांमुळे खेळाडू अतिलोकप्रिय होतो व त्याच्यावर दबाव निर्माण होतो. याच समस्येची दुसरी बाजू अशी की लोकप्रियता न मिळाल्यामुळे खेळाडू दबावाखाली येतात व नैतिक मूल्ये व खिलाडू वृत्ती विसरून लोकप्रियतेसाठी धडपडू लागतात. अतिलोकप्रियतेच्या तणावामुळे खेळाडूची होणारी मानसिक अस्थिरता, त्यांचा खेळावर होणारा नकारात्मक परिणाम, कुटुंबियांवर समाजाकडून होणारी टीका, त्यातून उत्तेजक पदार्थांचे सेवन ज्याला आपण डोपिंग म्हणतो, मॅच फिक्सिंग, त्यांचा स्वतःच्या कार्यक्षमतेवरचा विश्वास गमावणे असे एक ना अनेक नकारात्मक परिणाम होतात. खेळाडूंवरील हा दबाव दूर करण्यासाठी व त्यांचा सर्वांगीण विकास करण्यासाठी आमचे शासन पुढील कायदे व योजना अंमलात आणण्याचा प्रयत्न करेल. 1. समाजामध्ये खेळाडूच्या वैयक्तिक जीवनाबद्दल मतप्रदर्शन करण्यास बंदी कायदा. समाज माध्यमे खेळाडूवर कसा दबाव करतात हे पण पाहिलेच. त्यासाठी माहिती व प्रसारण मंत्रालयाच्या मदतीने प्रसार माध्यमांवर काही बंधने आणली जातील, ज्यामध्ये कोणत्याही व्यक्तीला किंवा न्यूज चॅनलला मुलाखती, लाईव्ह कॉमेंट्री, लेख किंवा कोणत्याही प्रकारे खेळाडूच्या वैयक्तिक जीवनाबद्दल मतप्रदर्शन करण्यास सक्त मनाई असेल. असे घडल्यास
माहिती व प्रसारण मंत्रालयाकडून त्यांना पहिली ताकीद दिली जाईल. असे परत निदर्शनास आल्यास त्यांच्यावर 5 आठवडे पुन्हा प्रसारण करण्यास बंदी असेल. 2. खेळाडू संघटनेशी संलग्न असताना जाहिरातीकरण करण्यास बंदी कायदा. खेळाडू त्याच्या खेळाच्या संबंधित असलेल्या संघटनेशी संलग्न असताना व कारकिर्दीच्या वेळेत कोणत्याही प्रकारची जाहिरात करण्यास मनाई असेल, ज्यामुळे खेळाडू त्याच्या ध्येयापासून विचलित होणार नाही व जाहिरातीमुळे मिळालेला अतिलोकप्रियतेचा ताण त्याच्यावर येणार नाही. 3. क्रीडा मानसशास्त्रज्ञ कायदा. अतिलोकप्रियतेमुळे निर्माण होणाऱ्या दबावाचा खेळावर होणारा नकारात्मक परिणाम टाळण्यासाठी खेळाडूचे मानसिक आरोग्य निरोगी व सकारात्मक असणे गरजेचे आहे. या दबावाला सामोरे जाण्यासाठी प्रत्येक राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय संघांमध्ये सरकारमान्य क्रीडा मानसशास्त्रज्ञ यांची नेमणूक केली जाईल. खेळाडूला मानसिकरित्या सुदृढ बनवण्यासाठी व त्यांचा खेळ चांगल्या रीतीने पार पाडण्यासाठी मानसशास्त्रज्ञांची मदत होईल. 4. समान क्रीडा अनुदान कायदा. सर्व खेळांना व खेळाडूंना समान प्राधान्य मिळण्यासाठी, त्यांना खेळासाठी लागणारी सामुग्री वेळेवर मिळण्यासाठी, चांगल्या दर्जाचे प्रशिक्षण मिळण्यासाठी सर्व खेळांना शासनाकडून समान अनुदान दिले जाईल. या कायद्यांबरोबरच काही नवीन योजना शासनाकडून अंमलात येतील. 1. शारीरिक शिक्षण सुधारणा योजना. 2011 साली भारत सरकारने सुरू केलेल्या शारीरिक शिक्षण या शालेय विषयामध्ये शारीरिक शिक्षणाचे व कौशल्यांचे धडे दिले जातात. यामध्ये सुधारणा करून प्रात्यक्षिक शिक्षणावर भर दिला जाईल. असाधारण असलेले अज्ञात खेळाडू यांच्याबरोबर विद्यार्थ्यांचा सुसंवाद साधण्यात येईल. त्यांच्या अनुभवातून लहानपणापासूनच मुलांमध्ये खिलाडू वृत्तीची व्याख्या स्पष्ट होईल. 2. गुरु शिष्य विकास योजना. राष्ट्रीय किंवा आंतरराष्ट्रीय खेळाडूंना व त्यांच्या प्रशिक्षकांना स्पोर्ट्स अथॉरिटी ऑफ इंडियातर्फे शिबिरे आयोजित केली जातील, ज्यामध्ये खेळाडूंना शारीरिक शिक्षणाबरोबरच मानसिक संतुलनाचे धडे दिले जातील, ज्याचा उपयोग भविष्यामध्ये ताणतणावांसारख्या प्रश्नांना सामोरे जाण्यासाठी होईल. या शिबिरांमध्ये प्रशिक्षण देण्यासाठी सरकारमान्य क्रीडा मानसशास्त्रज्ञ व त्या खेळातील यशस्वी व्यक्तिमत्वांचा समावेश असेल. 3. बदली खेळाडू व्यवस्थापन योजना. खेळाडूला दुखापत झाली किंवा इतर कारणास्तव त्याची कामगिरी कमी प्रतीची झाल्यास त्याला सरावासाठी किंवा रिकवर होण्यासाठी वेळ दिला जाईल व त्याला बदली खेळाडू म्हणून पुढील सामन्यात तेवढ्याच क्षमतेच्या नवीन खेळाडूला संधी दिली जाईल, ज्यामुळे निवड संघावर खेळाडू केवळ अतिलोकप्रिय असल्यामुळे त्याची निवड करण्याचा दबाव येणार नाही व क्रीडा क्षेत्रात नवीन खेळाडूंना संधी मिळण्याचे प्रमाण वाढेल. 4. खेळाडू निवृत्ती पश्चात योजना. काही वेळा खेळाडू कारकिर्दीच्या निवृत्ती पश्चात आर्थिक उपाययोजनांसाठी जाहिरातींमध्ये सहभागी होतात. हे टाळण्यासाठी खेळाडू निवृत्ती पश्चात योजना अंमलात आणल्या जातील, ज्यामध्ये त्यांची पूर्वीची कामगिरी बघून त्याला अनुसरून त्यांना शासकीय नोकऱ्यांमध्ये प्राधान्य दिले जाईल. आज भारतातील बहुतांश संघटनांचे अध्यक्ष हे इतर क्षेत्रातील निवडून आलेले आहेत. क्रीडा क्षेत्राला व राजकारणाला पूर्णपणे वेगवेगळे ठेवण्यासाठी त्या खेळातील अनुभवी खेळाडूंना खेळ संघटनेचे कामकाज चालवण्याची संधी दिली जाईल. कौशल्यपूर्ण व अनुभवी निवड संघटनेमुळे भारताचे भविष्य उज्ज्वल करणारे खेळाडू निपक्षपणे निवडले जातील. शासनाने नवनिर्माण केलेल्या या कायद्यांच्या व योजनांचा प्रभाव क्रीडा क्षेत्रावर पडेल व शासनाला त्यांची उद्दिष्टे प्राप्त होतील. याकरिता लागणारा निधी हा शिक्षण मंत्रालय, माहिती व प्रसारण मंत्रालय, क्रीडा व युवा कल्याण मंत्रालय यांकडून ठराविक प्रमाणात दरवर्षीच्या अर्थसंकल्पात समाविष्ट होईल. या धोरणांना अनुसरून भारतीय संस्कृतीतील एक श्लोक नमूद करावासा वाटतो. सर्वे जनाः सुखिनो भवन्तु, सर्वे सन्तु निरामयाः, सर्वे भद्राणि पश्यन्तु, मा कश्चित् दुःख भाग भवेत. याचा अर्थ आपल्या विषयाशी जोडला तर सर्व खेळाडूंना समान संधी, समान संधीचा समान मोबदला, आनंदी एकजुटीचा व तणावमुक्त खेळ, खिलाडू वृत्तीची पारदर्शक भावना निर्माण होणे असा असेल. यातूनच भारतीय संविधानाच्या प्रास्ताविकेत नमूद केलेल्या दर्जाची व संधीची समानता
प्राप्त करून देण्यात येईल. खेळ भावनेतून एक सुदृढ, सक्षम व सशक्त समाजव्यवस्था निर्माण करण्यासाठी आमचे शासन वचनबद्ध आणि कटिबद्ध राहील. जय हिंद. यानंतर प्रश्नोत्तराची वेळ सुरू होत आहे. पक्षाच्या नावाची घोषणा केल्यानंतर त्याच पक्षाच्या प्रतिनिधीने आपला प्रश्न विचारावा. कृपया शांतता राखावी. अगद भारत पक्ष. Hello. Honorable PM, my question is, what kind of measures would your government implement so that the celebrity parents should ensure that children's life is least impacted due to such popularity and attention towards their parent? भारत एकता पक्ष. We, the Bharat Ekta Party, don't have any questions and firmly stand with the government's resolution. आयडियल इंडिया पक्ष. Respected Prime Minister, as you said, you won't allow the media to comment on the life of the sports personalities. So don't you think this can affect their constitutional rights? भारत परिमाण पक्ष. भारत परिमाण पक्ष. Respected Prime Minister, my question to you is, how can you help an Indian sports personality to recognize the excessive popularity that they are facing? झील इंडिया पक्ष. रिस्पेक्टेड प्राईम मिनिस्टर, सोशल मीडियाच्या माध्यमातून पण खूप क्रिटिसाइज केलं जातं, तर मग त्याबद्दल काय सोल्युशन आहे? सर्वांचे प्रश्न विचारून झाले आहेत. माननीय पंतप्रधानांनी कृपया उत्तरे द्यावीत. उत्तरे देण्यासाठी 2 मिनिटांचा कालावधी देण्यात येत आहे. त्याच्यातला एक प्रश्न असा होता, व्हॉट काइंड ऑफ मेजर्स वुड यू टेक फॅमिली प्रेशर दूर करण्यासाठी. प्रत्येक खेळाडूच्या फॅमिलीला हे तेवढंच जाणवलं पाहिजे की खेळाडू त्याच्या देशाचं नाव उंच करण्यासाठी त्याचे 100% देत आहोत. खेळाची जशी जीत ही चांगली बाजू आहे, तशीच हार देखील आहे. आणि खेळाडूला लहानपणापासूनच खिलाडू वृत्ती त्याच्यात रुजवणे हे पालकांचं पहिलं काम असेल. हाऊ कॅन यू हेल्प टू स्पोर्ट्स पर्सनॅलिटीज टू फेस एक्सेस पॉप्युलॅरिटी. तर मी सांगितल्याप्रमाणे SCI स्पोर्ट्स अथॉरिटी ऑफ इंडियाकडून त्यांना काही स्पोर्ट्स सायकोलॉजिस्ट दिले जातील, जे त्यांच्या टीमबरोबर ऑफिशियली काम करतील आणि ते त्यांना वेळोवेळी मार्गदर्शन करतील प्रेशरशी कसं हँडल करायचं. त्यानंतर सोशल मीडिया, तर आम्ही असा कायदा केलेला असेल की ज्यामध्ये सोशल मीडियाला कुठल्याही प्रकारे खेळाडूच्या पर्सनल लाईफबद्दल बोलण्यास मनाई असेल, ज्यामुळं खेळाडू तिकडं विचलित होणार नाही आणि त्याच्या कुटुंबावरही कुठल्या प्रकारचा दबाव येणार नाही. आणि कॉन्स्टिट्यूशनल राईट्सचा आपण विचार केला तर जर एखाद्या वाईट गोष्टीमुळे कुणाचं चांगलं होत नसेल किंवा ज्याच्यावर प्रेशर येत असेल, तर त्याच्यात इम्प्रूव्हमेंट करणं नक्कीच गरजेचं असेल आणि त्यामुळे त्यांना मतप्रदर्शन करण्यास पर्सनल लाईफबद्दल बंदी असेल. धन्यवाद. धन्यवाद. माननीय पंतप्रधानांची उत्तरे देऊन झाली आहेत. आता ज्यांनी प्रश्न विचारले आहेत त्या 5 खासदारांनी कृपया उभे राहावे. माननीय पंतप्रधान आणि खासदार यांना एकत्रित चर्चेसाठी 3 मिनिटांचा कालावधी देण्यात येत आहे. कृपया चर्चेस सुरुवात करावी.
Honorable PM, I think you did not understand my question. I asked what kind of measures would your government implement so that children's life is least impacted due to such popularity and attention towards their parents. त्यांना लहानपणापासूनच जे फिजिकल एज्युकेशन आत्ता असतं सगळ्या शाळांमध्ये, त्याच्यामधून त्यांना वेगवेगळ्या स्पोर्ट्स पर्सनॅलिटीज ज्यांनी खूप अचीवमेंट्स केल्या आहेत पण जनरली कुणाला माहीत नसतात, त्यांच्याबरोबर बोलण्याची संधी मिळेल आणि त्यांच्या एक्सपेरिमेंटमधून किंवा त्यांच्या अनुभवातून त्यांना कळेल की खरी खिलाडू वृत्ती काय असती आणि त्याच्या ज्या क्वालिटीज आहेत त्या त्यांच्यामध्ये प्रॅक्टिकल लर्निंगमधून क्रिएट करण्याचा प्रयत्न असेल. प्राईम मिनिस्टर, जेव्हा न्यूजपेपरमध्ये वगैरे पण न्यूज येते की टीम हारली, तेव्हा पण ते क्रिटिसाइजच होतात, मग तो पण इम्पॅक्ट होतोच त्यांच्यावर, तर त्याचं काय सोल्युशन असेल? आपण टीमला हार जीत म्हणजे तसं अनाऊन्स करण्यावर बंदी नाही आणू शकत, कारण ते तेव्हाचं सत्य असेल. पण खेळ संघावरही तेवढाच आपण विश्वास ठेवला पाहिजे की त्यांनी आपल्या देशाचं प्रतिनिधित्व करण्यासाठी किती कष्ट घेतलेत आणि खेळ संघानंही मनाची तयारी ठेवली पाहिजे की आपण हरून दे जिंकू दे, आपण पुढच्या वेळी अजून चांगले प्रयत्न करू. थँक्यू. Respected Prime Minister, how would you define either the comments which the media is making is good or bad? आपण चांगल्या किंवा वाईट गोष्टी अशा क्लासिफाय नाही करणार आहे. तो मीडिया चॅनल किंवा कुठलीही व्यक्ती खेळाडूच्या पर्सनल लाईफबद्दल किंवा त्यांच्या कुटुंबियांवर जर बोलत असेल तर त्यांना वॉर्निंग दिली जाईल. चूक किंवा बरोबर असं क्लासिफाय नाही करता येणार. So my question is, you said that they should meet sports personalities at school level. So do they face discrimination at school level and how should they avoid it? Sorry, I didn't get your question. Do they face discrimination at school level and how should they avoid it? आपण जे फिजिकल एज्युकेशनमध्ये इम्प्रूव्हमेंट करून त्यांना जे प्रशिक्षण देणार आहे आणि त्यांच्यामध्ये ज्या क्वालिटीज डेव्हलप होतील त्यामुळे त्यांना एखादा स्पोर्ट्स पर्सनल किती इम्पॉर्टंट असतो आणि त्याला किती रिस्पेक्ट दिला पाहिजे हे कळेल आणि त्यामुळं माझा असा विश्वास आहे की लहान मुलं स्पोर्ट्स पर्सनॅलिटीजला डिस्क्रिमिनेट नाही करणार. ओके, थँक्यू. स्पोर्ट्स पर्सनच्या टीममध्ये पण कधी खूप वेळा कॉम्पिटिशन्स असतात, मग त्याला ते लोक कसे फेस करतील? जसं आपण सांगितलं की त्यांच्या टीममध्ये एक ऑफिशियल स्पोर्ट्स सायकोलॉजिस्ट असेल आणि जेव्हा ते एक टीम म्हणून सिलेक्ट होतात. धन्यवाद. आता सत्ताधारी पक्षाने आपला ठराव सदनासमोर मांडावा. जय हिंद. मी पंतप्रधान गिरिजा हेमंत जोगळेकर, इंडियन रिपब्लिक पार्टीकडून अतिलोकप्रियतेमुळे भारतीय खेळाडूंवर येणारा दबाव दूर करण्यासाठी विविध योजनांचा ठराव मांडू इच्छिते. भारतातील लोकसंख्येत युवक वर्गाचे प्रमाण जास्त आहे. कोणत्याही देशाचा सर्वांगीण विकास करण्याची मुख्य जबाबदारी तरुण पिढीवर असते. क्रीडा क्षेत्रामध्ये बघायचे झाल्यास नुकत्याच झालेल्या ऑलिम्पिक आणि पॅराऑलिम्पिक 2023मध्ये भारतीय खेळाडूंनी देशाचे नाव उंचावले आहे. अतिलोकप्रिय झाल्याने खेळाडूंवर दबाव येऊन त्यांची होणारी मानसिक अस्थिरता, खेळावर होणारा नकारात्मक परिणाम, कुटुंबावरील ताण, डोपिंग टाळण्यासाठी व खेळाडूंचा स्वतःच्या कार्यक्षमतेवरचा असणारा आत्मविश्वास वाढवण्यासाठी आमचे शासन नवीन कायद्यांची व योजनांची निर्मिती करेल. जसे की समाजामध्ये खेळाडूच्या वैयक्तिक जीवनाबद्दल मतप्रदर्शन करण्यास बंदी कायदा, खेळाडू संघटनेशी संलग्न असताना जाहिराती करण्यास बंदी कायदा, समान क्रीडा अनुदान कायदा, क्रीडा मानसशास्त्रज्ञ कायदा व काही योजना जसे की गुरु शिष्य विकास योजना, शारीरिक शिक्षण सुधारणा योजना, खेळाडू निवृत्ती पश्चात योजना व बदली खेळाडू व्यवस्थापन योजना. शासनाने केलेल्या या कायद्यांच्या व योजनांच्या नवनिर्मितीमुळे खेळाडूच्या खेळामध्ये सकारात्मक बदल होणे, त्यांचा खेळ दबावमुक्त असणे, समाजाकडून त्यांना आदरभाव मिळणे, समाजाची खेळाडूबद्दलची मानसिकता आश्वासक असणे आणि भविष्यातील खेळाडूंमध्ये सुरुवातीपासूनच खिलाडूवृत्ती रुजवणे ही ध्येय साध्य होतील. देशाचे नाव क्रीडा क्षेत्रामध्ये उज्ज्वल करणाऱ्या आपल्या अनमोल खेळाडूंच्या विकासासाठी
शासन कायमच प्रयत्नशील राहील. जय हिंद. धन्यवाद. पंतप्रधानांनी मांडलेल्या ठरावावरील मतदानासाठीचा वेळ आता सुरू होत आहे. SS05 यांनी आपले कृपया मतदान नोंदवावे. ठराव 17 विरुद्ध 8 मतांनी मंजूर करण्यात आला आहे असे आम्ही जाहीर करतो. धन्यवाद. माननीय सभापतींना मी विनंती करते की त्यांनी सत्ताधारी पक्षाने मांडलेल्या विषयाबद्दल व एकूण 17 विषयी आपले मनोगत व्यक्त करावे. एकंदर हा जो ठराव आहे किंवा हा जो विषय आहे हा खूप चांगला आहे. म्हणजे तुमचा इंटेन्शन सरकारचं खूप चांगलं आहे की स्पोर्ट्समनला चांगला परफॉर्म करता यावं, त्याचं फ्युचर चांगलं व्हावं. पण याच्यामध्ये सगळ्यात मोठी अडचण अशी आहे की हा कायदा लागू करण्यासाठी याची अंमलबजावणी होणं खूप अवघड आहे. त्याचं सगळ्यात महत्त्वाचं अशी गोष्ट अशी आहे की ऑलिम्पिक चार्टर जो आहे, इंटरनॅशनल ऑलिम्पिक असोसिएशन कुठल्याही सरकारचं कुठल्याही असोसिएशनमध्ये इंटरफिअरन्स अलाउ करत नाही. त्यामुळे सरकारने कुठला कायदा केला कुठल्या असोसिएशनसाठी कुठल्या प्लेयर्ससाठी तर ते इंटरनॅशनल ऑलिम्पिक असोसिएशन मान्य करणार नाही. कारण जर का सरकारचं कुठल्याही असोसिएशनमध्ये इंटरफिअरन्स असेल तर ताबडतोब ते असोसिएशन इंटरनॅशनल ऑलिम्पिक असोसिएशन डिरेकग्नाइज करतं. असे बरेचसे उदाहरणं घडलेली आहेत की ज्याच्यामध्ये सरकारचं इंटरफिअरन्स असल्यामुळे प्रत्येक असोसिएशन आपल्या देशामध्ये जे जे खेळाचं असोसिएशन आहे त्याचं प्रत्येक असोसिएशनचं मॅन्डेट हे इंटरनॅशनल ऑलिम्पिक असोसिएशनबरोबर जोडलेलं आहे. म्हणजे इंटरनॅशनल ऑलिम्पिक असोसिएशन जे चार्टर बनवलेलं आहे तो प्रत्येक असोसिएशनला मान्य करायला लागतं. त्याचप्रमाणे त्यांच्या निवडणुका होतात आणि त्याचप्रमाणे त्यांचा सगळा कारभार चालतो. सरकारने जो कायदा करायचा आहे तो दुसरी गोष्ट महत्त्वाची की व्यक्ती स्वातंत्र्याच्या विरुद्ध हा कायदा होऊ शकतो. तसं मग अशी कोणतरी प्रश्न विचारला की फंडामेंटल राईट्स तुमचे हे होतात, तर हा अतिशय योग्य मुद्दा आहे की तुम्ही कोणाचंही व्यक्ती स्वातंत्र्य असं कुठल्याही खेळाडूचं तुमचं इंटेन्शन खूप चांगलं आहे की ओव्हर पॉप्युलॅरिटीमुळे त्यांचं नुकसान होऊ नये. पण मला असं वाटतं की हा प्रत्येक खेळाडूचा वैयक्तिक प्रश्न आहे. जसं मी तुम्हाला एक दोन उदाहरणं सांगू शकतो की तुम्ही सगळ्यांना माहिती असेल की सचिन तेंडुलकर आणि विनोद कांबळी हे दोघंही एकत्रच एकाच शाळेपासून एकत्र वाढले आणि सचिनपेक्षाही विनोद कांबळी जास्ती टॅलेंटेड क्रिकेटर होता किंवा जास्ती चांगला परफॉर्म त्यांनी अर्ली एजमध्ये केलं. पण नंतर तो फेड आऊट झाला. त्याचं रिझन असं होतं, जसं मी मगाशी दुसऱ्या विषयाबद्दल बोललो की खेळाडूंमध्ये मुलांमध्ये व्हॅल्यूज आपण निर्माण करायला पाहिजेत की ज्याची आपण जे सुसंस्कृत म्हणतो आपण किंवा सुशिक्षित म्हणण्यापेक्षा सुसंस्कृत असणं खूप गरजेचं असतं. जर का तुम्ही सुसंस्कृत असाल, कुठलाही खेळाडू सुसंस्कृत असेल तर तो ओव्हर पॉप्युलॅरिटीच्या मागे कधीही लागणार नाही. एक दुसरी गोष्ट म्हणजे कुठल्याही फेम आणि ग्लॅमरमुळे त्याचं करिअर बर्बाद होऊ शकणार नाही. त्याच्यामुळे मला असं वाटतं की ह्या सगळ्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत. कायदा करण्यापेक्षा या गोष्टींचा अवेअरनेस क्रिएट करणं, या गोष्टीचं एज्युकेशन क्रिएट करणं हे जास्ती महत्त्वाचं आहे.
मला असे अनेक असोसिएशन माहिती आहेत की जे खेळाडूंचं करिअर चांगलं घडावं, त्यांना मिळणारे पैसे, त्या पैशाचं योग्य व्यवस्थापन कसं करायचं याचं मार्गदर्शन करणारे सुद्धा असोसिएशन मला माहिती आहेत. मी स्वतः नॅशनल क्रिकेट अकॅडमीमध्ये लाईफ स्किल्स फॉर स्पोर्ट्स नावाचा मी प्रोग्राम कंडक्ट करायचो. लाईफ स्किल्स फॉर स्पोर्ट्स म्हणजे तुम्ही खेळताय तेव्हा तुमचे खेळत असताना तुम्हाला बरोबर असलेले सपोर्ट स्टाफ, तुमच्याबरोबर असलेले लोक, तुमचे असलेले सबऑर्डिनेट्स, कलिग्स यांचं बेसिकली सपोर्ट कसा मिळाला पाहिजे, त्यांचं रिलेशन कसं असायला पाहिजे, तुम्ही बिहेवियरल पॅटर्न कसा असायला पाहिजे, तुम्ही कसे ऑर्गनाईज असायला पाहिजे, त्यातनं मिळणारा तुम्हाला करिअर पाथ कसा आहे आणि त्या करिअर पाथनंतर तुम्हाला मिळणारा सक्सेस आणि तो सक्सेस कसा तुम्ही पचवायचा, या सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये शिकवल्या जातात. त्याच्यामुळे असे बरेचसे असोसिएशन या गोष्टींवर खूप काम करतात. एस्पेशली क्रिकेटमध्ये याच्यावर खूप मोठं काम केलेलं आहे, टेनिसमध्ये, बॅडमिंटनमध्ये खूप काम केलं आहे की लोकांना, प्लेयर्सना व्हॅल्यूज समजावून सांगायच्या. कारण आजकाल ॲथलीट्सना पैसे खूप मिळतात, ते कधी ॲथलीट्स वाया जाऊ शकतात, पण त्याच्यासाठी त्यांना व्हॅल्यूज शिकवणं. अनेक ॲथलीट्स हे एज्युकेटेड नसतात, त्याच्यामुळे त्यांना कदाचित वाहवत जाऊ शकतात आणि त्याचा दुष्परिणाम होऊ शकतो. त्याच्यामुळे नुसते कायदे करून चालणार नाही, तर त्याच्याबरोबर असे काही प्रोग्रॅम्स राबवले एज्युकेशन सेक्टरमध्ये, या शाळेपासून हा प्रोग्राम चालवले तर त्याचा जास्ती फायदा होऊ शकतो. 2018 साली HR मिनिस्ट्रीनी काही लोकांना इन्व्हाइट केलं होतं. आय वॉज फॉर्च्युनेट टू वन ऑफ देम टू रिप्रेझेंट इन दॅट कॉन्फरन्स. आणि ज्याच्यामध्ये त्यांनी आमच्याशी रेकमेंडेशन्स घेतली होती की शाळांपासून स्पोर्ट्स करिक्युलम बनवून त्याचा पुढे फायदा कसा खेळाडूंना, विद्यार्थ्यांना देता येईल. तर त्याच्यामध्ये हा एक फार महत्त्वाचा विषय आम्ही मांडलेला होता की खेळाडूंना त्यांचं करिअर घडत असताना या व्हॅल्यूजचं नॉलेज असणं खूप गरजेचं आहे. त्यामुळे त्यांना एज्युकेट करणं, अवेअर करणं, हे असं मला असं वाटतं हे आपलं काम आहे, रादर दॅन फक्त कुठले तरी कायदे करणं. कारण कायदे इम्प्लिमेंटेशन करायला हा जो कायदा तुम्ही मांडला आहे तो कायदा कदाचित इम्प्लिमेंटेशन करायला व्यक्ती स्वातंत्र्यामुळे अडचण येऊ शकते. आणि मला असं वाटतं त्यामुळे एखाद्या खेळाडूला मिळणारी प्रसिद्धी किंवा त्याला मिळणारा पैसा याच्यावर बाधा येऊ शकते. त्याच्यामुळे मला असं वाटतं हे कायद्याचं रूपांतर करायच्याऐवजी आपण याचा अवेअरनेस किंवा एज्युकेशन प्रोग्राम राबवला तर त्याचा जास्ती फायदा होऊ शकतो. बाकी तुमचं इंटेन्शन खूप चांगलं आहे. ओव्हरऑल सत्र खूपच छान, म्हणजे मी एक्सपेक्ट केलंच नव्हतं की एवढे प्रगल्भ विचार मुलांचे असू शकतात आणि एवढे प्रगल्भ विचार मुलं मांडू शकतात. आणि आय एम रिअली इम्प्रेस्ड अँड थँक्यू व्हेरी मच फॉर इन्व्हायटिंग मी हिअर. थँक्यू व्हेरी मच. धन्यवाद. चौथ्या सत्राचे कामकाज संपले आहे. चहापानासाठी 20 मिनिटे संसदेचे कामकाज तात्पुरते स्थगित करण्यात येत आहे. नंतर 5:35 पाचव्या सत्राला सुरुवात होईल. सर्वप्रथम सभापती सदनाबाहेर जातील, त्यानंतर परीक्षक आणि त्यानंतर इतर सर्वांनी सदनाबाहेर जावे व 5:35 पुन्हा सभागृहात स्थानापन्न व्हावे. धन्यवाद. सर्वांनी कृपया उभे राहावे. शांतता राखा. कृपया शांतता राखा. कृपया सर्वांनी बसून घ्या. आपण जसं लंचच्या वेळेस केलं तसंच आता करणार आहोत. मी एक एक पार्टीचं नाव घेईन. तुमच्या बॅग्स घेऊन तुम्ही बाहेर जाणं अपेक्षित आहे. बाहेर आमचे व्हॉलेंटियर्स तुम्हाला चहा पान
त्याला बोला ना, एकच राऊंड एक काढून टाकायचं. जनाधार भारत बाहेर काढून बाहेर एक्सेलर निकाल एक्सेलर नीचे डालतो स्टँड इधर लेके पुढे घेऊ थोडं, पुढे घेऊ थोडं. प्लीज शांतता राखा, प्लीज शांतता राखा, प्लीज शांतता राखा, प्लीज शांतता राखा.
कृपया सर्वांनी शांत बसा प्लीज. कृपया सर्वांनी शांत बसा. कृपया सर्वांनी शांत बसा. नमस्कार. स्कूल संसद 2024च्या 5व्या सत्रात मी आपणा सर्वांचे मनःपूर्वक स्वागत करते. या सत्राला लाभलेले सभापती श्री सुनील लिमये सर हे भारतीय वनसेवेच्या 1988 बॅचचे वरिष्ठ अभ्यासू व संशोधक वृत्तीचे वन अधिकारी आहेत. सरांनी BSc जिओलॉजी तसेच फॉरेस्ट्रीमध्ये MSc व पोस्ट ग्रॅज्युएट डिप्लोमा केले आहे. काही वर्षांपूर्वी संशोधकांनी शोधून काढलेल्या 2 नवीन प्रजातींना त्यांच्या नावाने ओळखले जाते. ते म्हणजे लिमयेस डे गेको व झेरजेको सुनील लिमई. 2021 ते 2022 या कालावधीत ते मुख्य वन्यजीव रक्षक तथा प्रधान मुख्य वन संरक्षक महाराष्ट्र राज्य नागपूर या पदावर कार्यरत होते व 2022 रोजी ते या पदावरून निवृत्त झाले. 1992 ते 1993 या काळात विशेष कार्य अधिकारी म्हणून मंत्रालयात ते कार्यरत होते. 2011 ते 2013 या काळात वनसंरक्षक तथा संचालक संजय गांधी राष्ट्रीय उद्यान बोरीवली या पदावर कार्यरत असताना मानव बिबट्या संघर्ष कमी करण्यासाठी मुंबईकर्स फॉर SGNP आणि लिव्हिंग विथ लेपर्ड्स या अभिनव उपक्रमाची यशस्वी अंमलबजावणी सरांनी केली. सध्या कर्नाटक, उत्तर प्रदेश, उत्तराखंड, राजस्थान, मध्य प्रदेश, हिमाचल प्रदेश या राज्यातील अधिकाऱ्यांना मानव वन्यजीव संघर्ष कमी करण्याकरिता मार्गदर्शन ते करत असतात. मी दीपस्तंभ सभासद नितीन यांना विनंती करते की त्यांनी त्यांचे स्वागत करावे. धन्यवाद. यापुढील सर्व सूत्रे मी संसदीय सचिव समितीला सुपूर्त करते. स्कूल संसदेच्या अधिवेशनाच्या या सत्राला सुरुवात करण्यासाठी माननीय सभापतींना मी विनंती करते की त्यांनी व्यासपीठावर स्थानापन्न व्हावे. सर्वांनी कृपया उभे राहावे. कृपया सर्वांनी बसून घ्यावे. दिवस पहिला, सत्र 5वे. माननीय सभापतींना मी विनंती करते की त्यांनी दिवसाच्या 5व्या व शेवटच्या सत्राची सुरुवात करण्याची अनुमती द्यावी. धन्यवाद. या सत्रात कॅबिनेट मंत्री आपापल्या विषयांवरचे मुद्दे मांडतील. या सत्राची रूपरेषा व नियम पुढील प्रमाणे आहेत. या सत्रात 10 पक्षांचे कॅबिनेट मंत्री
आपापल्या विषयाचे सादरीकरण करतील. संसदीय सचिव समितीने पक्षाचे, खात्याचे व मंत्री महोदयांचे नाव पुकारल्यानंतर आपल्या विषयाचे सादरीकरण करावे. सादरीकरण उभे राहून करणे अपेक्षित आहे. सादरीकरणासाठी 5 मिनिटांचा कालावधी देण्यात येत आहे. यातील 4 मिनिटे झाल्यावर वॉर्निंग बेल देण्यात येईल. सादर झालेल्या विषयावर तज्ज्ञ सल्लागार प्रश्न विचारतील. महोदयांना आपले उत्तर देण्यासाठी 2 मिनिटांचा कालावधी देण्यात येईल. आता आपण कॅबिनेट तज्ज्ञ सल्लागार समितीच्या सदस्यांची ओळख करून घेऊ. दीपस्तंभ सदस्य विशाल, दीपस्तंभ सदस्य आरती, धन्यवाद. आता आपण प्रत्यक्ष कामकाजाला सुरुवात करीत आहोत. इंडियन कॅटलिस्ट पक्ष माननीय वस्त्रमंत्री शल्वी रुपनवर यांना विनंती आहे की त्यांनी आपला विषय सादर करावा. Should I start from first? आपला वेळ आता सुरू होत आहे. Respected chairs, judges, and all the other MPs seated here. I, Shalvi Mahesh Rupnavar, CM from Indian Catalyst Party, holding the Ministry of Textile, is here to discuss importance of recycling textile waste and moreover part to do so. Textile industry has evolved to $1 trillion industry globally, together with becoming one of the most polluting industry all over the world. Approximately 7,793,000 tons or 8.5% of global textile waste is generated by India every year, out of which less than 25% is recycled and the rest is either filled in landfills or combusted. So, the obstacles in these methods are: synthetic fibers do not decompose. Either you let them so or put thousands of tons pressure on them. Where, on the other hand, natural fibers like wool and jute, when filled in landfills, give out many harmful gases like methane. And the glitch with combustion is that combustion gives out many harmful gases like carbon dioxide, carbon monoxide, which pumps up the pollution level and accelerates the global warming. That may result in acid rain or many human disorders like lung damage. So, filling this waste in landfills or combusting it is not a perfect determination. On the path of recycling textile waste, there are vast methodologies that would help us for approaching our vision to develop, regulate, and promote an integrated and advanced textile sector. The one which I think would be the most plausible step in this entire journey would be the new launching policies and the projects. Initiating with Project Kagzi. Simply, Kagzis are the paper-making community that came to India in 16th century. These communities used to make paper out of textile waste in that era. Their handmade papers lost interest in Indian markets after Britishers introduced their machine-made papers. So, simply, under our government, we are going to reintroduce this idea. Those papers will staggeringly reduce the amount of textile waste and will also help in improving the condition of the community. The implementation would start by using the paper to write the government documents. Subsequently, introducing Project Dhaga, in which the textile waste would be spun with staple fiber, which will help it to get spun back into yarn. And this yarn would be used to make different clothings. This could also be simply called as yarn cycle. To implement this, we would start using this yarn to make government uniforms firstly, and laterly start expanding it to other clothings. In other countries like Italy, there are different machines on the streets in which people are supposed to keep their clothes according to their fiber and color. These machines would shred them and spun it back into yarn. These kinds of machines could also be set up on Indian streets. Stepping forward and introducing Project Godhadi. For the people who don't know what Godhadi is, it's simply a quilt blanket woven by Maharashtrian housewives in their free time. In the race of moving forward, we are simply forgetting our culture, our tradition. So, in this project in which we are simply converting textile waste into Godhadi will keep us connected with our culture and moreover will bring down the amount of textile waste in our nature. Moving forward,
with our Sunshine Project fabrics. Breaking the term, we get bricks made out of fiber. So, under this project, we are simply going to shred the fiber, mix it with eco-friendly glue, and then keep it in stable containers for a long time and get it dried to get bricks. These bricks would be equivalently strong as the normal ones. Those bricks will contribute in making textile waste useful in a proper manner. Advancing with brand take back program. In this, we are going to ask brands to take back their clothes. In this, we are going to ask brands to take back their clothes after customer satisfaction. They will be provided with discount coupons by the taken back clothes, and the clothes would be either recycled or reused. Adding to the plate is sustainable fashioning. In this, these are the simply fibers that came from eco-friendly resources. Some examples are hemp, organic cotton, linen, tenkal, etc. The following step that would be ensured are exchange machines. In this, people would be supposed to keep their clothes according to their color, fiber. This would get them with discount coupons local business related. And the people who need it will simply take it. This would help them in running the local businesses too. So, let's talk about the important one, cost for the production. That would include raw material, consumed electricity expenses, repair and maintenance, labor wages. Talking for the yearly budget, year-wise, that would be 94 lakh, 108 lakh, 120 lakh, 134 lakh, 147 lakh respectively for 1 to 5 years monthly. So let's togetherly not only fight for our country but for our earth. At last, I would like to say Jai Hind, Jai Bharat, Dhanyavad. धन्यवाद. आता कॅबिनेट तज्ज्ञ सल्लागार समितीच्या सदस्यांनी प्रश्न विचारावा व माननीय मंत्र्यांनी उत्तर द्यावे. Hello. Within your speech, you talked about sustainable clothing. So, can you just elaborate some measures what your government is thinking about awareness about sustainable clothing within all stakeholders, including consumers? So simply, people will be aware about the sustainable clothing by different advertising, awareness campaigns, and social media platforms. And we will mention that you can get the sustainable clothing by simply looking at the tag. The tag must mention 100% recycled, 100% greenly based, or many other things. So this is my answer for your question. Okay. धन्यवाद. आयडियल इंडिया पक्ष, माननीय माहिती तंत्रज्ञान मंत्री रुद्र नायक यांना विनंती आहे की त्यांनी आपला विषय सादर करावा. Good evening, respected Honorable Speaker, respected Judge Panel, and members of the Parliament. Today, myself, Rudra Nayak, speaking as the Cabinet Minister of India from Ideal Indian Party. Today, I am going to speak about the Smartwatch Product Security Bill 2024, which our government is introducing to prevent misuse of data generated by smartwatches. Smartwatches are based on a technology called Internet of Things. In normal internet-based communications, humans enter data. But in smartwatches, sensors capture raw data automatically, they analyze it instantly, and new information is created immediately. All these processes happens automatically without any human intervention, and it may lead to misuse of collected data. Hence, our government has decided to introduce some proper checks and balances. I want to highlight the amount of information collected by a standard smartwatch so that the members of the Parliament will get a better perspective about the problem we are trying to address. A smartwatch measures heartbeat, monitors exercise, finds out how deep was the sleep, about stress levels, whether lungs and hearts are working properly or not, current location, entire travel history, and many such personal things about the user. But why are we worried? Till 2015, smartwatches were very simple. But after 2015, smartwatches got mobile operating systems and now more features are getting added.
In just last 3-4 years, there is a huge increase in the amount of information collected by smartwatches. In short, a smartwatch knows more private information about the user than his friends and family members. But this is a worrying trend. This is a UK-based consumer protection group. In 2022, they did a study of smartwatches in Europe and found that majority were collecting excessive data, had issues of unsecured data storage with possibility of the data falling into wrong hands. Respected speaker, today we in India have similar concern. Smartwatch manufacturers might look to make money by selling data captured by the device. For example, they may sell the data related to users' heart condition to pharma companies or stent manufacturing companies. As more features and sensors get added to the smartwatches, more and more data about our daily activities will get captured. With artificial intelligence, that is AI, enabled greater analytical tools, information about a personal life will get created and stored in these smartwatches. Respected speaker, if these smartwatches have weaker security protocols, then it may lead to violation of every citizen's right to privacy. This is a threat to the overall security of the individuals, the society, and the country at large. This is the problem our government is trying to address. We have decided to take some proactive steps in the interest of citizen and the society. We hereby propose to place in front of the Parliament the draft of the bill, Smartwatch Product Security Bill 2024. Firstly, our priority is to ensure that all smartwatches marketed in India must compulsorily be registered in accordance with Indian Standard 13252 released by the Bureau of Indian Standards. Secondly, all smartwatch manufacturers should ensure and declare that they follow all processes for data captured and secured storage as per the provisions of the Digital Personal Data Protection Act 2023. Under my ministry, we have CERT, that is Computer Emergency Response Team. It has the responsibility to ensure safety of the internet in India. They have the power and they are very good in evaluating data security measures taken by the manufacturers of these smartwatches. With progress of time, advanced versions of smartwatches will be available. We want the society to get benefits of advanced technology. With our bill, more and more citizens will feel confident about security of personal data. So in future, our government will continue to hold extensive discussions with consumer groups. I have just 2 sentences remaining. Okay. Technology experts, manufacturers about improving the processes and making use of smartwatch more secure for our citizens. I now request members of the Parliament to approve the passage of the proposed bill. Thank you all and Jai Hind. धन्यवाद. आता कॅबिनेट तज्ज्ञ सल्लागार समितीच्या सदस्यांनी प्रश्न विचारावा, माननीय मंत्र्यांनी उत्तर द्यावे. Thank you very much. Actually, I have a question. How can you segregate the thin line between the usage by the medical industry for R&D and misuse? I mean, what do you mean to say by R&D or of? For research and development, they need some data. So how can you segregate a line between if they are using it or misusing it? So first, as you mentioned, that medical industries will require the data for the usage. We will first ask the medical industries to contact with us. So for them, we will provide the separate line, or just you said as the separate, you can say, data processes. And firstly, we will send another team to evaluate and check that if they are using or misusing the data. So they need to take the approval, right? Yes, yes. Okay, yes. Thank you. Okay. Thank you all. धन्यवाद. सर्व मंत्र्यांना ही विनंती आहे की त्यांनी आपलं भाषण हे दिलेल्या वेळेमध्ये पूर्ण करावे
आणि डबल बेल झाली तर आपले भाषण तिथेच थांबवावे. आता झील इंडिया पक्ष, माननीय मानव संसाधन विकास मंत्री आस्था मिश्रा यांना विनंती आहे की त्यांनी आपला विषय सादर करावा. Good evening, Honorable Speaker, sir, judge panels, and all the MPs present here. I, Astha Mangesh Mishra, being your Human Resource Development Minister from Zeal India Party, feels compelled to discuss a topic that holds significant importance in our society: the mirage of UPSC, Union Public Service Commission. UPSC is the recruiting agency that serves cornerstone to acquire top-level government jobs. UPSC in India UPSC in India conducts examination for various civil services. Some prominent include the IS, IPS, and IFS. In total, there are 24 civil services for which UPSC conducts examination. UPSC examinations of Indian civil services recruitment exerts a profound impact on aspirants, shaping not only their career trajectories, but also general awareness, personality development, personal growth, and social contribution. It also includes a broader perspective and better analytical approach in every aspect. However, to achieve the success in the UPSC exam is not without its challenges, as aspirants grapple with the immense pressure, mental strain, and the ever-present uncertainty that accompanies the highly competitive nature of the examination process. The pattern of the examination process includes 3 stages. First, preliminary round. Second, main exam. And the final one, personality test, that is interview. It is the world's 3rd toughest competitive examination. Every year, approximately 13 lakh candidates appear for the preliminary round, and out of them, only 14,624 aspirants get qualified for the main exam. Among them, only 2,916 aspirants are selected for the final round, that is personality test interview, leaving 12,97,000 aspirants chasing the mirage yet again. The rigorous preparation coupled with the uncertainty of success can create a significant impact on their lives. Preparing for the UPSC exam is like chasing a mirage. The dream of a prestigious civil service career appears enticing, but the challenges and uncertainties make the journey seem elusive and deceptive for aspirants. Challenges which make the journey obstacular are: intense competition among aspirants often leads to stress and pressure to outperform. Vast syllabus of UPSC requires thorough coverage, making time management a significant challenge. Long preparation duration decreases the risk of burnout and mental fatigue. Limited financial resources can restrict access to quality coaching, study materials, and resources. The uncertainty of the examination process can cause psychological stress and anxiety. Long hours of study and competitive nature of the exam may lead to social isolation and loneliness. Insufficient guidance on exam strategies, study plans, and effective time management can hinder success. Varied access to technology and online resources can create disparities in preparation for opportunities. The limited availability of mental health support services leaves aspirants without essential emotional and psychological assistance. Social expectations and family pressure to succeed can contribute to stress and mental health issues. In some cases, the aspirant loses hopes and give up the life by committing suicide. In order to address the challenges faced by the UPSC aspirants, we recommend the Union Public Service Commission for implementing a comprehensive support system, such as reforms in the education system, enhanced support mechanisms, and initiatives to create a more inclusive and accessible environment for all the UPSC aspirants. Establish dedicated counseling services for aspirants, providing professional mental health guidance. Develop comprehensive guides that cover all the dimensions of the UPSC examination, ensuring aspirants have access to well-rounded study materials. Encourage coaching centers to incorporate stress management and time allocation strategies into their curriculum. Initiate a program to highlight the significance of extracurricular activities and hobbies, promoting a holistic approach towards the preparation. Foster a sense of community among aspirants through online forums and local meetups, creating a support network for sharing experiences and advice. Ensure easy access to study materials and resources, leveraging technology to provide a level playing field for aspirants from diverse backgrounds.
encourage collaboration between the government and private sector to sponsor scholarships for financially challenged aspirants, promote partnerships with educational technology companies to develop interactive e-learning platforms. Instead of committing suicide, the aspirant should attempt a concrete plan B for the future. Government should provide potential job opportunity and training for the aspirants who have passed out the second stage of the exam. In conclusion, the mirage of UPSC highlights the unrealistic views and difficulties faced by aspirants. By promoting realistic expectations, managing stress, supporting each other, and improving access to resources, we can help aspirants navigate challenges and succeed in a more fair and inclusive system. As a cabinet minister, I encourage each of you to achieve your passions and contribute meaningfully to our society. Thank you for your time and commitment to building a brighter future for our nation. Jai Hind, Jai Bharat. धन्यवाद. मी परत एकदा सांगू इच्छितो की आपण आपलं भाषण वेळेत संपवावं, कारण की आपल्याकडे वेळ कमी आहे. आपल्याकडे अजून 8 पक्षांचं भाषण व्हायचं आहे, त्यामुळे वेळ कमी असल्यामुळे आपलं भाषण वेळेत संपवावं. त्या वेळेत संपत नसेल की 2 बेल देऊन झाल्यानंतर तर आपण थांबवावं. धन्यवाद. आता कॅबिनेट तज्ज्ञ सल्लागार समितीच्या सदस्यांनी प्रश्न विचारावा व माननीय मंत्र्यांनी उत्तर द्यावे. Thank you. Actually, we are discussing this issue here, so this must be very important, because I remember when we gave examination of chartered accountants, the passing percentage was just 2 to 3%, but nobody cared that to discuss how we were depressed. So can you just elaborate how the problem has aggravated over years, and why people are going for UPSC examination, what comfort they find there? Because it has a better job employment and the post, and I think some people want to serve for the nation, that's why they are appearing for the UPSC examination. But as my opinion, UPSC candidates should have the concrete plan B for their future, because many candidates are like losing their hopes in the UPSC examination, so they should go for the next plan B. So to serve the nation might be the person, might be the reason. For the better job employment. Okay, thank you. Welcome. धन्यवाद. माननीय सभापतींना मी विनंती करतो की त्यांनी आत्ता सादर केलेल्या 3 विषयांवर आपले मार्गदर्शनपर विचार मांडावेत. First of all, congratulations to all. Everybody spoke very well. I can't imagine कि as a minister you are speaking so well with all the necessary things that you are in hand. Shalmi, who spoke about this textile ministry and what they are going to do, ते पण अगदी खूप छान होतं. मेन यातली गोष्ट एकच आपल्या लक्षात आलं की टेक्स्टाईल असो किंवा कुठली इंडस्ट्री असो, काही वेळेस जे निर्माण आजकाल होते ते आपल्याला वापर कसा कमी करावा लागेल यासाठी मिनिस्ट्रीनं लक्ष देणं जास्त गरजेचं आहे. लोकांना हे समजावून सांगणं गरजेचं आहे की कुठलीही गोष्ट आपण ज्या ती वापरतो, जुन्या काळी आपल्या सगळ्यांना माहिती असेल की एक गोष्ट होती की रिसायकल. कुठली गोष्ट आपण लवकर टाकून देत नव्हतो, ती छत्री असेल, साडी असेल, साडीची पण गोधडी बनवली द्यायची. आता पटकन टाका, यूज अँड थ्रो हे जे कल्चर वाहते ते कमी करण्यासाठी मिनिस्ट्रीला प्रयत्न करायला लागतील. आणि रिसायकल नंतर अपसायकलिंग कसं करता येईल, म्हणजे एखाद्या गोष्टीच्या पासनं आपल्याला जास्त चांगली गोष्ट कशी बनवता येईल यासाठी मिनिस्ट्रीनं जर लक्ष दिलं तर खूप चांगलं राहील. बाकी मिनिस्ट्रीच्या वतीनं जे मुद्दे मांडलेले होते ते खूप चांगले केलेले आहेत. कुठलीही गोष्ट करत असताना पोल्युशन हे होणारच आहे. पोल्युशन कसं कमी करता येईल यासाठी मिनिस्ट्री जेवढे काही प्रयत्न करेल ते खूप चांगलं राहील. गोधडी जे आहे, गोधडीविषयी जे मिनिस्ट्रीने सांगितलं जे तुम्ही करणार आहे, तुम्हाला जे काही पैसे लागणार आहे, दॅट इज फॅन्टॅस्टिक. आणि वन्स अगेन वी शुड प्रमोट ऑल दीज थिंग. हँडमेड गोष्टी वापरा, गोष्टी कमीत कमी वापरा, कारण का आजकाल क्विल्ट म्हणून वापरायची फॅशन झालेली आहे. ते तुम्ही जेवढं लोकांना पुन्हा आपल्या मातीकडे घेऊन जाल, पुन्हा जेवढं आपल्या कल्चरकडे घेऊन जाल, हे टेक्स्टाईल मिनिस्ट्री करू शकते अगदी. आणि त्यांनी याच्याकडे जर जास्त लक्ष दिलं तर बऱ्याच शौचालयात करता येतील. सिंथेटिक गोष्टीचा वापर कमी करण्यासाठी काय करता येईल याच्याकडे आपण जास्त लक्ष देणं गरजेचं आहे. आणि जर या मिनिस्ट्रीनं केलं तर खूपशा गोष्टी ज्या आहेत त्या चांगल्या होऊ शकतील.
माहिती तंत्रज्ञान अतिशय चांगले बोलले रुद्र. बऱ्याचशा गोष्टी मिनिस्टरनी समजावून सांगितल्या आपल्याला काय करायला पाहिजे. स्मार्ट वॉचबद्दल तुम्ही किती काही करायचं झालं ते आपल्या सगळ्यांना माहिती आहे की एक्सेसिव्ह इन्फॉर्मेशन आपणच देतो सगळ्यांना. आणि एक्सेसिव्ह इन्फॉर्मेशन आपण देणं, सोशल मीडियावर स्टेटस टाकणं, स्वतःबद्दल खूप माहिती देणं, यासाठी सोशल मीडियाशी संबंधित तुम्हाला काही गोष्टी या स्मार्ट वॉचमध्ये करायला लागतील. स्मार्ट वॉचला किती गोष्टी जातील हे कधी करण्यापेक्षा बऱ्याचदा तुम्ही पुन्हा आपल्या रूट्सकडे जायला लोकांना शिकवा. स्मार्ट गोष्ट किती वापरण्यापेक्षा माणूस स्मार्ट कसा बनेल याकडे जर जास्त लक्ष दिलं इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजीनं तर जास्त सोपे होईल. आता AIचा जमाना आलेला आहे, त्यामुळे तुम्ही स्मार्ट वॉचसाठी किती ॲप्लिकेशन मिनिस्टरनं करायचं ठरवलं त्याचा फारसा उपयोग होईल असं वाटत नाही. आणि मी तर सजेस्ट करेन की मिनिस्टरने यावर थोडं लक्ष द्यावं की त्यांनी काम करावं ह्युमन रिसोर्स मिनिस्ट्रीबरोबर. स्मार्ट वॉच लावून एकट्यानं स्कूटर पळण्यापेक्षा आपल्या फॅमिलीवर जर वेळ देता आला तर आपले हार्टबीट पण चांगले राहतील, पडायची कुठं गरज पडणार नाही. रस्त्यावरनं एकटं पळताना दुसरीकडे कुठं लक्षही जाणार नाही. त्यामुळे पुन्हा जे आपलं जुनं कल्चर होतं रविवारच्या दिवशी फॅमिलीबरोबर हिंडण्याचं ते करण्यासाठी तुम्ही प्रयत्न केले तर स्मार्ट वॉचवर तुम्हाला फारसं लक्ष द्यायला लागणार नाही. साध्या घड्याळांसह आपलं खूप चांगलं काम चालून जाईल. ते मिनिस्ट्री करते चांगलं करते, पण पुन्हा रूट्सकडे लोकांना नेण्यासाठी मात्र सगळ्यांना प्राईम मिनिस्टर नंतर बोलतीलच नक्की मिनिस्टरच्या वतीनं, पण तुम्ही एवढं जरी लक्ष दिलं तरी खूप मोठा फायदा होईल. आणि मला वाटतं रुद्र तू जे काय तुम्ही मिनिस्टर म्हणून जे काय बोलला त्याच्यामध्ये ह्या गोष्टीकडे जास्त लक्ष द्याल. मानव संसाधन मंत्रालय की जे सर्वात महत्त्वाचं मंत्रालय पण ज्याकडे नॉर्मली दुर्लक्ष असतं, पण त्याच्याबद्दल आस्था खूप छान बोलले, अगदी मिनिस्टर म्हणून खूप चांगलं केलं. हा शब्द मला माहीत नाही की मिराज ऑफ UPSC आपण वापरावं काय नाही मिनिस्टरने स्पेशली, पण खरं आहे कधी कधी मिराज असतं. आणि मंत्री महोदय बोलताना म्हणाले की कदाचित काही लोकांना देशाची सेवा करायची असेल. अगदी खरी गोष्ट आहे. बरेचसे UPSCचे कॅन्डिडेट जे असतात ते कमी लोकांना देशाची सेवा करायची असते. बऱ्याचदा आपण ब्रिटिश लिगसी चालवतो, सगळ्या बघतोय आपण सगळ्या अधिकाऱ्यांना गाडीचं वेळ असतं, लाल दिव्याचं वेळ असतं, यासाठी बरेचसे लोक येतात. त्याच्या मागण्यात वाईट काय नाही आहे, पण जसा कोटा फॅक्टरीमुळे IITमध्ये जाणाऱ्या लोकांचं नुकसान आपण सगळे बघतोय. मिनिस्ट्री बरेचसे प्रयत्न करतात की मुलांना समजावून सांगू की शिक्षण म्हणजे नक्की काय आहे. पण प्रत्येकाला अमेरिकेत जायचे, ज्यांना अमेरिकेत जायचे ना देशाची थोडीफार सेवा करायची, थोडेफार जरी आपल्याला UPSCतनं विद्यार्थी मिळाले तरी आपल्याला खूप चांगलं करता येईल. मिनिस्टरने एक महत्त्वाचा मुद्दा मांडला याच्यामध्ये की आपला प्लॅन बी नेहमी तयार पाहिजे. प्लॅन A जो असतो त्यात किती तुम्ही सिलेक्ट व्हाल हे शेवटी तुमच्या बऱ्याचदा हातात नसतं. आपण सगळ्यांनी ज्यांनी UPSCसाठी प्रयत्न केले त्या सगळ्यांना माहिती आहे की तो दिवस तुमचा लागतो, तुम्ही किती हुशार आहात यापेक्षा त्या दिवशी तुम्ही काय केलं याच्यावर बऱ्याचदा UPSCचा रिझल्ट असतो. तर प्लॅन मी लोकांना समजावून सांगायला पाहिजे. आणि UPSC जसे आपण बघतो की आर्मीमध्ये रिक्रुटमेंट होताना देशासाठी म्हणून आर्मीत लोक असतात, तसं UPSCमध्ये येताना हे सर्व देश सेवेसाठी येतील हे आपण बिंबवलं गेलं पाहिजे. त्याच्यानंतर सगळ्या बाकीच्या गोष्टी आहेत. मला खात्री आहे की मिनिस्ट्री प्लॅन B कडे जास्त लक्ष देईल. UPSCतनं जाऊन तुम्हाला मोठ्या पोस्ट, मोठ्या गाडीवरचे दिवे जरी नाही मिळाले तरी माणूस म्हणून कसं जगता येईल. कारण का आपल्या सगळ्यांना माहिती आहे की UPSCच्या अभ्यासक्रमामध्ये कॉन्स्टिट्यूशन ही अतिशय महत्त्वाची गोष्ट आपण सगळे शिकतो, पण कॉन्स्टिट्यूशनमध्ये नक्की काय हे अजून बऱ्याच लोकांना कळत नाही. सेक्युलर, सोशलिस्ट, डेमोक्रेटिक, रिपब्लिक हे सगळं लोकांना समजवणं गरजेचं आहे. आणि UPSCच्या अभ्यासातनं एवढं जरी मुलं शिकली तरी त्यांचा प्लॅन बी जो आहे तो खूप चांगला राहील. आणि मला वाटतं की मिनिस्ट्री शुड वर्क ऑन दॅट. What should be the plan B? You prepare for UPSC, but be a good citizen. So being a good citizen, to be a good citizen, that should be your plan B. And I think ministry should work for that. Thanks. धन्यवाद. सक्षम भारत पक्ष माननीय आयुष मंत्री ऋतुजा खुले यांना विनंती आहे की त्यांनी आपला विषय सादर करावा. Self-care. Self-care is an essential part of a quality health life. A very good evening to Honorable Speaker, Honorable Prime Ministers, Honorable MPs, and to one and all present here. I, Rutuja Babasaheb Khule, the Cabinet Minister of Saksham Bharat Party, stand before you to express my views on a very important topic, authenticity and regulations of home health remedies. Home remedies refers to treatments or concoctions prepared at home to address specific health issues or ailments without the need for prescriptions or professional supervision. Now, I'll provide you with a few examples of home remedies to give you a better understanding of the concept. First,
Mixing 2 teaspoons of honey with equal quantity of ginger juice. This is the widely used home remedy to provide relief for common cold, cough, and sore throat. Second, applying turmeric paste on open wounds helps them cure faster due to the healing properties of turmeric. As mentioned earlier, there are numerous home remedies that are widely employed across the country for preventing diseases and managing minor illnesses. However, a relevant question arises: are these home remedies genuinely effective and trustworthy? The answer to this question lies in the history. In a time when there were no hospitals, no medical facilities or doctors, people relied on home remedies to cure various diseases. This historical reliance on home remedies serves as evidence of their authenticity in treating illnesses. Additionally, home remedies are mixtures prepared at home using natural ingredients completely devoid of any chemical components. As a result, they are devoid of side effects. Furthermore, these natural home remedies are cost effective as they can be easily prepared at home. India, with a significant portion of its population below the poverty line, often struggles to provide even 2 meals a day. In such dire circumstances, the cost of expensive medications prescribed by doctors becomes a significant burden. Natural home remedies can be an economic solution as a lifesaver for them, offering an affordable and efficient solution when costly medicines are out of reach. In my perspective, it is essential to consider regulating and introducing home remedies into economic and commercial market. It's important to note that India possesses 8% of the world's plant resources, and a significant portion, around 44%, has the potential to be developed into pharmaceutical drugs. Unfortunately, due to lack of technical resources, attention, and awareness, India has been unable to fully harness this potential. However, these abundant plant resources can be effectively utilized in creating home remedies as they can be easily prepared at home. However, it's important for me to clarify that not all types of home remedies can be commercialized without approval. Instead, anyone looking to sell a home remedy commercially would need to subject their remedy to scientific and laboratory tests. If the remedy successfully passes these tests, the individual can then obtain a patent for it, allowing them to sell and commercially use the remedy. Now, here I would like to introduce some of my policies which I would undertake to regulate home remedies and bring them up commercially. To promote awareness about the significance of home remedies, I have proposed a plan to conduct 2 to 3 campaigns in every 5 districts of each state. During these campaigns, dedicated campaigners will work diligently to educate the public. Additionally, we will utilize advertisements and banners to spread the message about the value of home health remedies. In an effort to reach even those in rural areas, we will involve government school teachers who will inform parents about these remedies. This multifaceted approach aims to ensure that people from all backgrounds are well informed about home remedies. If we, as a nation, are successful in commercializing and regulating home remedies on a large scale, within our country, our subsequent goal would be to introduce these home remedies to international markets, thereby generating substantial economic value from their export. Our motive is to make people aware about the importance of home remedies and its benefits for our health and for better future. Our only motto is a bright, healthy, and developed India. And as our Indian culture says, Arogyam Dhana Sampada. Employment opportunities and okay, thank you. कृपया आपली वेळ संपली. धन्यवाद. आता कॅबिनेट तज्ज्ञ सल्लागार समितीच्या सदस्यांनी प्रश्न विचारावा व माननीय मंत्र्यांनी उत्तर द्यावे. Hello. Within your speech, you mentioned about awareness program through government school teachers. So can you just elaborate your exact action plan on this? Actually, home remedies is already there in the syllabus, but students are not aware about it. So we will train teachers to make them aware, and also to make aware the
means their parents about it, so that they know how to use home remedies and what are the precautions. So initially, you are going to conduct training sessions for these government Correct. teachers. Okay. Thank you. धन्यवाद. भारत मंथन पक्ष माननीय जलशक्ती मंत्री रोशनी दत्ता यांना विनंती आहे की त्यांनी आपला विषय सादर करावा. Water is life's matter and matrix, mother and medium. There is no life without water. A very good evening to all my fellow members of the Parliament, Honorable Speaker of the Parliament House and the respected judge panel. I am Roshni Datta from Bharat Manthan Paksh and Minister of Jal Shakti Ministry. Effective and optimum supply of water in all parts of urban India is a project that needs to be worked on. And that's what we would be discussing about today. As per the statistical data of 2022-23, almost 61% of urban households in India have access to drinking water and about 89% have access to tap water. But though these numbers are quite high, the need to make water accessible for everyone in need and reduce wastefulness or overusage by those who have water in adequate amounts is vital. Our government has come up with the following ideas to do so. Rainwater harvesting. Most parts of India receive rainfall coverage which is sufficient to fulfill the basic needs. On an average, 70% of the urban water requirements can be fulfilled by rainwater harvesting. But sadly, only 8% of the total rainfall is harvested. Our government has decided to devise schemes and programs to promote rainwater harvesting amongst people and try to fulfill the requirements. Groundwater preservation. India is the largest consumer of groundwater in the world. We consume about 25% of global groundwater. This affects the entire world, but the rate of decline in the groundwater levels is quite high. We are losing about 26 to 28 centimeters of water every year. We will like to raise awareness campaigns amongst our citizens to make them aware why using rainwater responsibly is important, to make sure that our present becomes secure and our future generations do not suffer because of our actions. Setting up desalination plants. India has got a vast coastline, and as a result, this amount of saline water that we have is immense. This water can be used. The saline water can be converted into usable water by processing it in desalination plants. This would be a policy that would have multiple benefits because setting up the desalination plants will generate employment, processing the water in it will improve the water conditions and produce salt too. Coming up with private partnerships. In current day scenario, we see that the work of water supply and management is only up to the government. We will like to give contracts to private contractors for water purification and supply. There will be first mock contracts which will be given to the contractors for a short time period. If the contractors are able to fulfill the task given to them, or if they are able to prove themselves, then they would be given long-term contracts, as this will help to improve the conditions. Leak detection and repair. Another major problem that arises while supplying water, or a problem that leads to wastage, is of leakages. A solution to this is of regular checkups and of cleanings. Often the quality of water that we get in our taps is not quite good. It is because of the unclean situations in which the pipes are. Regular cleaning camps of the pipes are a must, but we can increase the time intervals at which the pipes need to be cleaned or maintained. If there is a need to build new pipes, then we will build them from material which are eco-friendly, which promote sustainable development, which do not get corroded easily and are safe. Stop the construction of open sewages. Open sewages are a major concern because they cause air as well as water pollution. Water can get accumulated in open sewages and serve as breeding ground for mosquitoes. If mosquitoes and any other such insects get bred in a certain area, then diseases are sure to spread. We will convert all the open drainages into those with covers, and if further we build drainages, then they would be built under the ground or they would be closed drainages. Water pollution is the biggest reason for water shortage or unhygienic condition of water supply. Our government is going to introduce a policy to regulate this. We are going to make it mandatory for all factories, industries to process the waste and sewage waters before letting it to flow into any other bodies. We have come up with the following policies and schemes. SAPIV scheme, which stands for Storage and Preservation, is vital.
We are going to promote rainwater harvesting and groundwater preservation through this. Chief Minister Aqua Aware Scheme, which stands for, this is Manthan Aqua Aware Scheme. We are going to raise awareness campaigns amongst people under this scheme. We are going to set up desalination plants, come up with private partnerships, detect and repair leakages, build closed and underground sewages, and take steps to prevent water pollution. We aim to work on all of these targets in half of our tenure, which is of 2.5 years. If all of these goals are achieved, then we will work on the effective and optimum supply of water in rural areas. Thank you. धन्यवाद. आता कॅबिनेट तज्ज्ञ सल्लागार समितीच्या सदस्यांनी प्रश्न विचारावा, माननीय मंत्र्यांनी उत्तर द्यावे. Thank you. You have come up with different solutions and different schemes, but I have a very basic question. When you are saying optimum water supply in urban area, so how can you standardize what is optimum? We are not saying abundant water supply. We are saying optimum water supply. So how can you standardize that? Ma'am, actually we see that a lot of places get a lot of water. They get more than what is required. And there are a lot of people in urban areas, who live in urban areas, who do not get even the basic needs. The standard level that is set by the government is 135 liters per day for every person. But there are many people who don't even get this. So we are going to try to make sure that every person receives this basic need. Okay, thank you. Thank you. धन्यवाद. विजडम इंडिया पक्ष, माननीय कॉर्पोरेट व्यवहार मंत्री वैष्णवी गोरडे यांना विनंती आहे की त्यांनी आपला विषय सादर करावा. माननीय अध्यक्ष महोदय आणि संसदेच्या सर्व सदस्यांना माझा नमस्कार. मी वैष्णवी गोरडे, विजडम इंडिया पार्टीतील कॅबिनेट मिनिस्टर. खाजगी संस्थेतील कर्मचाऱ्यांच्या राजीनाम्यावरील नोटीस कालावधीवर निर्बंध या विषयावर मी बोलणार आहे. नोटीस कालावधी म्हणजे काय? तर नोकरीतील नोटीस कालावधी हा राजीनामा देणाऱ्या कर्मचाऱ्याचा नोकरीच्या शेवटच्या दिवसादरम्यानचा कालावधी असतो. नोटीस कालावधी कर्मचाऱ्यांना नोकरीत असताना नवीन नोकरी शोधण्यासाठी वेळ देतो. नोटीस कालावधी दरम्यान कर्मचाऱ्यांना त्यांचा पगार मिळत राहतो. हे विशेषतः त्यांच्यासाठी फायदेशीर ठरू शकते ज्यांना त्यांचे सध्याचे स्थान सोडण्यापूर्वी दुसरे स्थान सुरक्षित करायचे आहे. जेव्हा एका कर्मचाऱ्याकडे नवी नोकरी हातात नसते तेव्हा नोटीस कालावधी हे त्या कर्मचाऱ्याचे उदरनिर्वाहाचे साधन असते. दुसरी नोकरी चालू होईपर्यंत नोटीस कालावधीमध्ये त्याचे सर्व काम इतर कर्मचाऱ्यांना सोपवून त्याच्या कामाची माहिती दिली जाते. याचा कंपनीला फायदा होतो. जुन्या कर्मचाऱ्याच्या जागेवर नव्या कर्मचाऱ्याची भरती करायला कंपनीला वेळ मिळतो. यावरून हे लक्षात येते की नोटीस कालावधी हा कंपनी आणि कर्मचारी या दोघांच्याही फायद्याचा असतो. एखादा कर्मचारी 1 महिना किंवा त्यापेक्षा कमी काळ काम करत असेल तर त्याला नोटीस कालावधी देण्याची आवश्यकता नसते. 2 वर्षांपर्यंत काम करणाऱ्या कर्मचाऱ्याने किमान 1 आठवड्याची सूचना देणे आवश्यक आहे. काही प्रकरणांमध्ये नोटीस कालावधी पत्र मिळाल्यानंतर नियोक्ता कर्मचाऱ्याला ताबडतोब डिस्चार्ज करण्यास सांगू शकतो. अशावेळी कर्मचाऱ्याने शेवटचा दिवस पूर्ण केला नसला तरीही नोटीस कालावधीसाठी देय वेतन त्याला दिले जाते. खाजगी क्षेत्रातील अधिक माहिती मिळविण्यासाठी नोटीस कालावधीवर आम्ही एक सर्वे घेतला. त्यामधील 5% लोकांकडे 1 महिन्यापेक्षा कमी वेळेचा नोटीस कालावधी आहे. त्यापैकी सर्वांना नोटीस कालावधी तेवढाच असावा असे वाटते. 25% लोकांना 1 महिन्याचा कालावधी आहे. त्यापैकी 25% लोकांना नोटीस कालावधी कमी हवा आहे आणि उरलेल्या 50% लोकांना नोटीस कालावधी तेवढाच हवा आहे. 53% लोकांना 3 महिन्यांचा नोटीस कालावधी आहे. 59% लोकांना नोटीस कालावधी कमी हवा आहे आणि 35% लोकांना नोटीस कालावधी तेवढाच हवा आहे. 1% लोकांकडे 1 महिन्यापेक्षा जास्त वेळेचा नोटीस कालावधी आहे. त्यापैकी सर्वांना नोटीस कालावधी तेवढाच असावा असे वाटते. आम्हाला नोटीस कालावधीवरील पुढील समस्या आढळल्या. सक्त 13 आठवडे दीर्घ सूचना कालावधी कर्मचाऱ्याला दिला जातो. नोटीस कालावधी दरम्यान कर्मचाऱ्यांना कामावरून काढून टाकणे. खूप मोठ्या नोटीस कालावधीमुळे व भरती प्रक्रिया लांबल्यामुळे कामाच्या ठिकाणी मनुष्यबळाचा तुटवडा निर्माण होतो. नवीन नोकरी सुरू करण्याच्या
किंवा रुजू होण्याच्या तारखेबाबत कर्मचाऱ्यांवर बंधने येतात. या सर्व समस्यांवर आम्ही काही उपाय सुचवू इच्छितो. सूचना कालावधीसाठी 4 ते 8 आठवड्यांची एक फ्लेक्झिबल ब्रॅकेट प्रदान करण्यात येईल, ज्यापैकी नोटीस कालावधीचे आठवडे कंपनी पॉलिसीनुसार ठरवले जातील. या कालावधीत कर्मचाऱ्याचे मूलभूत हँडओव्हर पूर्ण केले जाईल व जितके कामाचे मूळ तास तितका मूळ पगार दिला जाईल. यापुढे जर कंपनीने नोटीस कालावधी वाढवला तर तो 2 आठवड्यांपेक्षा जास्ती करता येणार नाही व त्या 2 आठवड्यांमध्ये मूळ पगार दिला जाईल. परंतु कामाच्या वेळेत 2 तासांची कपात करण्यात येईल. काही कारणास्तव कंपनी व कर्मचारी या दोघांच्याही सहमतीने म्युच्युअल ॲग्रीमेंट बनवून ते नोटीस कालावधी वाढवू शकतात. मात्र काही कारण नसताना व कर्मचाऱ्याची इच्छा नसताना कंपनी कर्मचाऱ्याचा नोटीस कालावधी वाढवत असेल तर कर्मचारी त्या कंपनीविरुद्ध कंप्लेंट अर्ज करू शकतो. आमच्या वरील उपायांमुळे पुढील फायदे कंपनी आणि कर्मचाऱ्याला होतात. सक्त नोटीस कालावधी नसून फ्लेक्झिबल ब्रॅकेट कालावधी मिळतो. याचा कर्मचाऱ्याला फायदा होतो. काही स्पेसिफिक कारण असल्याशिवाय नोटीस कालावधी दरम्यान कर्मचाऱ्याला कामावरून काढून टाकले जाणार नाही. यामुळे कर्मचाऱ्याला नियमित कामात आर्थिकदृष्ट्या काही अडथळे येणार नाहीत. खूप मोठ्या नोटीस कालावधीमुळे व भरती प्रक्रिया लांबल्यामुळे कामाच्या ठिकाणी मनुष्यबळाचा तुटवडा निर्माण होतो, तर तसे होणार नाही. यामुळे कंपनीच्या कामात व्यत्यय येणार नाही. कंपनीचे कामकाज चालू राहील. नवीन नोकरी सुरू करण्याच्या किंवा रुजू होण्याच्या तारखेबाबत कर्मचाऱ्यांवर बंधने येतात तर ती बंधनेही येणार नाहीत. वरील या आमच्या काही उपाययोजना आहेत. आम्ही सुचविलेल्या या उपायांना तुम्ही सर्वांनी पाठिंबा द्यावा ही विनंती. जय हिंद. धन्यवाद. आता कॅबिनेट तज्ज्ञ सल्लागार समितीच्या सदस्यांनी प्रश्न विचारावा, माननीय मंत्र्यांनी उत्तर द्यावे. हॅलो, तुम्ही जो सर्वे केला आणि त्या बेसिसवर जेव्हा तुम्ही एक स्टँडर्डाईज 4 ते 8 वीक्स 4 to 8 वीक्ससाठीचं जेव्हा तुम्ही नोटीस पिरियड करायचं ठरवलं, आता यासाठी जर इंडस्ट्रीकडनं जर तुम्हाला अपोज यायला लागला तर तो काउंटर करण्यासाठी किंवा त्यांना समजावण्यासाठीचे तुमचा काय बॅकअप प्लॅन अवेलेबल आहे का? कारण की ह्याच्यात कंपन्यांचं बरंच हित याच्यामध्ये असतं. कारण की नोटीस पिरियड जो असतो तो हँडओव्हर हातातलं काम हँडओव्हर करण्यासाठी आणि त्याच्यानंतर नवीन रिसोर्सेस रिक्रूट करण्यासाठी, या दोन्ही याचा वेळ 4 ते 8 आठवड्याचा तुम्हाला सफिशियंट का वाटतो? कारण आम्ही जो सर्वे घेतला त्यावरून असं कळलं की 3 महिन्यांचा हा खूपच जास्त नोटीस कालावधी होतोय. आणि म्हणजे कंपनी आणि कर्मचारी दोघांनी एक महिन्यापेक्षा जास्त कालावधी हवा आहे. तर 4 ते 8 आठवडे हा दोघांनाही म्हणजे मान्य, दोघांच्याही सहमतीने किंवा दोघांनाही हा कालावधी चांगला वाटतो. त्यामध्ये कंपनीचे कामही पूर्ण होऊ शकेल आणि कर्मचाऱ्यालाही दुसरी म्हणजे त्याला जर दुसरी नोकरी जॉईन करायची असेल त्यासाठीही त्याला वेळ मिळू शकतो. ठीक आहे, धन्यवाद. धन्यवाद. माननीय सभापतींना मी विनंती करतो की त्यांनी आत्ता सादर केलेल्या 3 विषयांवर आपले मार्गदर्शनपर विचार मांडावेत. Congratulations again, all the 3 ministers, especially the woman minister, they spoke very well. So fantastic, with lot of conviction you spoke, but there are certain points I think all of you should listen to it, you should understand, all the ministers who asked the question or expert people, they should think over it. First was by Saksham Bharat Paksha, Mantri spoke really well. You talked about the home remedies. फक्त मला याच्यातलं एक गोष्ट कळली नाही की होम रेमेडीज जर असेल तर ती तुम्हाला कमर्शियलाइज का करावीशी वाटते मिनिस्ट्रीला? होम रेमेडी तर आपल्या घरच्या घरी असते ना, आपल्याला आजी आजोबा काका मावशी मामा सगळे शिकवतात. मग साध्या गरम पाण्यामध्ये जर मध घालून लिंबू पिळून जर घ्यायचं असेल वजन कमी व्हायला तर ते का मिनिस्ट्रीला वाटतं कमर्शियलाइज करावं म्हणून? सो मला असं वाटतं की ह्या गोष्टी थोड्या भागात होम रेमेडीज हा असा एक विषय आहे की जो आपल्या सगळ्या घराघरात लागतो आणि होम रेमेडीज कमर्शियल करायची कुठलीही गोष्ट मला वाटत नाही. मेनली अवेअरनेस आपल्याला लोकांच्या मध्ये करायला पाहिजे. होम रेमेडीजबद्दल आपल्याला लोकांना सायंटिफिकली कसं करता येईल अवेअरनेस लोकांचा,
खूप लोकांना अजूनही वाटतं की गरम पाण्यात मध घातल्याने वजन कमी होतं आणि फॅट विरघळतं. फॅट ना कुठं पाण्यात विरघळतं ना त्याला मध खाऊन टाकतो. पण काय करतोय सांगायला पाहिजे का, त्याचे बरेचसे उपाय असतात. लिंबू त्यात पिळलं की लवकर वजन कमी होतं असं बऱ्याच लोकांना वाटतं. लिंबू पिऊन वजन कमी होत नाही, तर व्हिटॅमिन सी मिळतं. तर हे आपल्याला होममेड लोकांना सांगायला पाहिजे. आपल्या लोकांना सगळ्यांना माहिती असेल की जुन्याकडे आजीबाईचा बटवा वापरला जायचा. आजीनं जो कधी बटवा कमर्शियलाइज करून आजोबांना नव्हता दिला. त्यामुळे आपण पण काही करायचं नाही आहे. आपल्याला हे बघायला लागेल की या गोष्टी आपण कशा समजावून सांगू, होम रेमेडीज कशा लोकांच्या मध्ये जातील. आणि मंत्रालयाला जर काही करायचं असेल तर मेडिकल एज्युकेशन डिपार्टमेंटशी मंत्रालयाशी बोलून सध्या जेनेरिक औषधांचं जे प्रमाण आहे ते आपल्याला वाढवता येईल का यासाठी प्रयत्न करायला पाहिजेत. मग आपलं काम नक्कीच चांगलं होईल. पण अवेअरनेस जो आहे तो करायला पाहिजे की होम रेमेडीचे दुष्परिणाम होणार नाही, जे झाले तर फायदेच होतील. तर याकडे मिनिस्ट्रीने लक्ष दिले. पण जे मंत्री महोदय ते खूप कन्व्हिक्शननं बोलले, त्यामुळे त्यांच्याबद्दल मला फार छान वाटतं आहे. पण शास्त्र आपलं महत्त्वाचं आहे. होम रेमेडी किती चांगली आहे हे बऱ्याचदा जेव्हा शास्त्रानं विचारलं जातं की ॲलोपॅथीचे डॉक्टर विचारतात, तर चांगल्या चांगल्या होम रेमेडीची लोकंसुद्धा घाबरतात. बरोबर आहे. दरवेळी सायक्लोबाम दिल्यानं पोट दुखणं कमी होत नाही, पण ओवा खाल्ल्यानं सुद्धा होतं. मग ओवा खाल्ल्यानं काय होतं हे जर लोकांना आपल्या आजी आजोबांना नसेल सांगता येत, तर मिनिस्ट्रीनं ते लोकांना समजवलं तर होम रेमेडीचा खूप मोठा फायदा होईल. भारत मंथन पक्षाच्या सुद्धा जे मिनिस्टर बोलले खूप छान बोलले. अगदी जलशक्तीबद्दल सगळ्यात महत्त्वाचं आपल्याला आहे की पाण्याचा गैरवापर थांबवणे. बरोबर आहे. आणि आपलं पाणी कसं वापरायचं आहे. मला वाटतं आज मंत्री महोदयांनी थोडंसं लक्ष दिलं असतं आणि पहिल्या रांगेत ज्या लोकांच्या टेबलवर प्लास्टिकच्या बॉटल्स आहेत त्या काढून घ्यायला सांगितल्या असत्या तर मंत्र्यांनी जास्त चांगलं काम केलं असतं. बरोबर आहे की नाही. तर प्लास्टिकच्या बाटलीमधलं पाणी वापरू नये हे आपल्याला सुद्धा मंत्र्यांनी सगळ्यांना सांगणं गरजेचं आहे. मंत्र्यांनी स्वतः प्लास्टिकची बॉटल वापरता कामा नये ना, ती पार्लमेंटमध्ये वापरली गेली पाहिजे हे आपल्याला सगळ्यांना सांगता येईल. ज्या काही मंत्रिमांनी 2-3 गोष्टी सुचवलेल्या होत्या काय करता येईल आपल्याला, तर रेन वॉटर हार्वेस्टिंग खरोखर गरजेचं आहे. प्रत्येक बिल्डिंगवर रेन वॉटर हार्वेस्टिंग हे महत्त्वाचं आहे. जो डेव्हलपमेंट प्लॅन बनतो आजकाल ज्या ग्रीन बिल्डिंग बनतात त्याच्यामध्ये रेन वॉटर हार्वेस्टिंग हे अतिशय महत्त्वाची गोष्ट ही व्हायलाच पाहिजे. ही कळायला पाहिजे आपल्याला. ग्राउंड वॉटर रिचार्ज करण्यासाठी ज्या गोष्टी करायच्या आहेत मंत्रालयाने त्या करणं अत्यंत गरजेचं आहे. त्यांनी करायलाच पाहिजे. डिसॅलिनेशन प्लांट आपल्याला कधी लावावा लागेल, तर काही ठिकाणी काही जागांवर तो लावावा लागेल. पण पाण्याचं जर वेस्टेज वापरण्यासाठी जर आपण लोकांना सांगितलं की वेस्ट करू नका, जसं मंत्री महोदय म्हणाले की 135 लिटर पर पर्सन, हे फक्त किती वेळा आपल्याकडच्या 4 बादल्या होतील. पुण्यासारख्या राहणाऱ्या लोकांना, दिल्लीसारख्या राहणाऱ्या लोकांना तर हे काहीच नाही, हे ते पाय धुवायला वापरतात. तर हे सिव्हिक्समध्ये सगळ्यांना समजावलं गेलं आहे. त्यासाठी मिनिस्टरनं प्रयत्न करावेत की पाण्याचा वापर मर्यादित स्वरूपात केल्यास पाणी भारतासारख्या देशामध्ये कधीच कमी पडणार नाही हे आपल्याला कळायला पाहिजे. बहुतेकांना माहिती असेल की चुकून जर तिसरं युद्ध झालं तर ते हमासमुळं होणार नाही आहे, ते युद्ध होणार आहे पाण्यामुळं. त्या पाणी कसं वापरायचं, कमीत कमी वाचवायचं हे कळायला पाहिजे. बऱ्याचदा व्हिलेजेसमध्ये तुम्ही सांगितलं मंत्री महोदय असं म्हणाले की पाणी स्वच्छ ठेवण्यासाठी आम्ही कॉन्ट्रॅक्ट देऊ. कॉन्ट्रॅक्ट द्यायची पण गरज नाही आहे. ज्या साध्या गोष्टी म्युन्सिपल कॉर्पोरेशन करू शकतं, मोठ्या शहरामध्ये म्युन्सिपाल्टी करू शकतात, व्हिलेज लेवलला करू शकतो. पाणी स्वच्छ कसं ठेवायचं, पाणी फडक्यानं गाळून घ्यायचं, पाण्यामध्ये मोरिंगाच्या शेवगाच्या बिया टाकल्याने पाणी स्वच्छ होते, या छोट्या गोष्टी तुम्ही शिकवू शकाल. तर प्रत्येक मिनिस्टरनं लोकांच्यामध्ये अवेअरनेस वाढवण्यासाठी आणि मिनिमम ह्या ज्या गोष्टी आहेत, वॉटर वेस्टेज टाळणं सगळ्यात महत्त्वाचं, दिलेलं पाणी जपून वापरणं, डिसॅलिनेशन आहे तिथंच करणं, ग्राउंड वॉटर रिचार्ज यासाठी मिनिस्टरनं जास्तीत जास्त जर प्रयत्न केले तर मिनिस्ट्रीचं काम खूप जास्त सोपं राहील. कॉर्पोरेट अफेअर्स मिनिस्टरनं त्यांचे ज्या मुद्दे आहेत ते खूप छान समजावून सांगितले. पण या सगळ्या गोष्टींमध्ये माझ्या एक लक्षात आलं नाही की मिनिस्ट्री यासाठी का प्रयत्न करत नाही आहे की नोटीस पिरियड वाढवणं किंवा नोटीस पिरियड कमी करणं, ह्याच्यापेक्षा नोटीस पिरियडमध्ये काउन्सिलिंग का करत नाही. कारण का एखादा माणूस जेव्हा नोटीस देतो कंपनीला, जेव्हा त्याला कंपनी सोडून जायची असते किंवा कंपनी नोटीस देते, तेव्हा ते एक तर त्या माणसाला त्रास असेल किंवा कंपनीला त्रास असेल. आपल्याला पाहिजेलं काय महत्त्वाचं, कंपनीला जेवढी मशीन्स महत्त्वाची आहे तेवढी माणसं महत्त्वाची आहेत. कुठलंही मशीन असू दे, ते लॅपटॉप असू दे, डेस्कटॉप असू दे, कुठलंही हेवी मशीन असू दे, त्याच्यामागं काम करणारा कोण आहे, ह्युमन बिईंग आहे. तर कुठलाही नोटीस पिरियडमध्ये जर पहिले 8 दिवस काउन्सिलिंग पिरियड ठेवला तर कंपनीला सुद्धा हे बघता येईल की हा माणूस नोकरी का सोडू इच्छितो, त्याला काय अडचण आहे, ती अडचण कंपनी दूर करू शकणार नाही का. त्या कुठलाही कामगार, कुठलाही अधिकारी जेव्हा कंपनी सोडतो तेव्हा एक ती ट्रेन मॅन पॉवर असते. आणि ट्रेन मॅन पॉवर किंवा मला ह्युमन पॉवर म्हणायला पाहिजे, नाही तर जेंडर बाय असेल. त्यामुळे ही जी ह्युमन पॉवर आहे, ट्रेंड ह्युमन पॉवर, ही जर जाऊ नाही दिली तर या कुठल्याही नोटीसच्या वेळी तुम्ही 8 दिवस ठेवा, 30 दिवस ठेवा, त्यांना फारसा फरक पडणार नाही.
पण याच्यामध्ये जर काउन्सिलिंगचा पिरियड जर ठेवला तर त्याच्यावर मंत्रिमंडळाने जरूर विचार करावा. नेहमी मी ॲज अ स्पीकर म्हणून सांगेन की आजकालच्या या सगळ्याच्या युगामध्ये ह्युमन बॉन्डिंग आपल्याला वाढवायला पाहिजे. किती मशीन्स बनतील, नवी बनतील. मध्ये एका मिनिस्टरनं स्मार्ट वॉचसाठी बोललेले होते, पण हे सगळं करताना त्याच्या मागचा माणूस, त्याच्या मागचं बॉन्डिंग, त्याच्या मागचे माणसांमधले संबंध, यासाठी जर आपण जास्त प्रयत्न केले कॉर्पोरेट अफेअर्सनं, तर ते नुसतं कॉर्पोरेट अफेअर्स न राहता इंडिव्हिज्युअल अफेअर्स होईल आणि ते आपण थोडं लक्ष द्यायला पाहिजे. तर याकडे लक्ष द्यावं की एक काउन्सिलिंग पिरियड जो आहे तो आपल्याला नोटीस पिरियडमध्ये ठेवायला लागेल. धन्यवाद. धन्यवाद. जागृत भारत पक्ष, माननीय ग्रामीण विकास मंत्री समीक्षा कोंडे यांना विनंती आहे की त्यांनी आपला विषय सादर करावा. Good evening. Good evening to the Honorable Speaker, respected judges and all the members of Parliament. Myself, Samiksha Sachin Konde, the CM of Jagrut Bharat Party, representing the Ministry of Rural Development. I am here to speak on the topic Sansad Adarsha Gram Yojana Beyond Politicians. Sansad Adarsha Gram Yojana was launched with the aim to translate the comprehensive vision of Mahatma Gandhi about an ideal Indian village into reality. It is a rural development program. The distinct feature of this Yojana is that it is demand-driven, inspired by society, and based on people's participation. But recently, a study by Ministry of Rural Development has been observed that the Sansad Adarsha Gram Yojana could not achieve its desired objectives and failed to make a significant impact. Problems like lack of local participation, inadequate communication networks, coordination, poor planning, and absence of monitoring and evaluation, etc. were noticed. So, we as a government will try to put all the efforts to make this Yojana a successful one. Some of the ways which can make the village a model village are: industries who have more than 15 crore profit during the financial year have to spend at least 2% for the society as per the corporate social responsibility. We would cooperate with them to spend some profit for village development. So this can be a great impact which can have on the rural development. Our government will look into it that women will not be neglected, encouraging women to manage and start small-scale businesses, promoting education among women, as well as encouraging women to actively participate in decision-making processes and local governance. We feel that community participation is the most important thing. We will establish village-level committees to ensure citizen participation and also ensure that their opinion regarding the development of village are heard. By establishing community centers for skill development and social activities, we feel that they would act as hubs for information transfer within the villages. As well as this, more focus will be on creating social development centers where there will be involvement of youth and women will be focused by our ministry and taken into consideration. Rural areas provide a fertile ground, so entrepreneurs can start business in various sectors. We will encourage them in areas like organic farming, as well as establish agro-processing units to add value to raw agricultural products. Our government will also promote sustainable farming practices, provide modern agricultural tools like soil and water sensors, irrigation systems, and support farmers with training to enhance productivity. We will ensure that every child in this adopted village has access to quality education. This means not just constructing schools, but also investing in teacher training, educational resources, and fostering an environment that encourages learning. We will focus on infrastructure development in rural tourism, which includes activities such as river rafting, hill stations, etc. Encourage villagers to organize workshops
where visitors can learn traditional arts and crafts from villagers. We will use technology to create online platforms regarding fund allocation, utilization, and project progress available to the public. This transparent mechanism can act as a deterrent to corruption, as India ranks 85th among the list of countries. Sansad Adarsh Gram Yojana could not reach its desired objectives because there was no specific budget. We'll interchange the budget from different rural development schemes which have reached most of its desired objectives. We will look into it that the Sansad Adarsh Gram Yojana reaches its aims and desired objectives, and model Indian village are transformed into reality. Thank you. धन्यवाद. आता कॅबिनेट तज्ज्ञ सल्लागार समितीच्या सदस्यांनी प्रश्न विचारावा व माननीय मंत्र्यांनी उत्तर द्यावे. Thank you. Our topic today is Sansad Adarsh Gram Yojana beyond politicians. So what do you think today impact the politicians have on this Yojana? Yeah, of course politicians have, but what we want to encourage is citizen participation. As what we think is citizens know exactly what their villages need development. So we will ensure that the opinions of citizens are heard, their reviews on what they need, how it is reached will be ensured, and regarding that, of course, our government will support and the development will be carried. Okay, thank you. Thank you. धन्यवाद. भारत परिमाण पक्ष माननीय खाण मंत्री स्वानंदी सांगवीकर यांना विनंती आहे की त्यांनी आपला विषय सादर करावा. माननीय अध्यक्ष महोदय व सर्व उपस्थित खासदारांना माझा नमस्कार. जहाँ कर्म से भाग्य बदलता श्रमनिष्ठा कल्याणी है. ज्या देशात श्रम आणि श्रमनिष्ठेची पूजा केली जाते, जिथे श्रम करणारा श्रमिक साक्षात भगवंत मानला जातो, त्या श्रमिकाची सुरक्षा आणि कल्याण करण्याचे कर्तव्य म्हणून मी भारत परिमाण पक्षाची खाण मंत्री कुमारी स्वानंदी अमोल सांगवीकर आज आपल्यासमोर खाण कामगारांच्या सुरक्षाविषयक धोरणातील बदल हा विषय मांडते आहे. मजबूत खाण आणि खनिज क्षेत्राशिवाय भारताची आत्मनिर्भरता शक्य नाही, कारण हेच आपल्या अर्थव्यवस्थेचे महत्त्वाचे आधारस्तंभ आहेत. आत्मनिर्भर भारताचे स्वप्न साकार करण्यासाठी देशातल्या खनिज संपत्तीचा योग्य उपयोग करून पायाभूत अर्थव्यवस्थेच्या विकासाला गती देणे हे आवश्यक आहे. म्हणूनच या क्षेत्रात काम करणाऱ्या कामगारांच्या सुरक्षिततेसाठी सरकार वेळोवेळी योग्य पावले उचलत आहे व उचलत राहील. आपल्या देशात घडलेल्या चासनाला, राणीगंज, छत्तीसगड येथील घटना आणि अगदी अलीकडे उत्तरकाशी येथे घडलेली घटना असेल, या सर्व घटनांचा सर्वतोपरी विचार करून सरकारला खाण कामगारांच्या सुरक्षेविषयी काही धोरणांमध्ये बदल करणे हे आवश्यक वाटते. सर्वतोपरी सुरक्षितता हे उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवून आमच्या सरकारने काही कृती योजना ठरवल्या आहेत. सर्वप्रथम कामगारांच्या सुरक्षेसाठी आम्ही अंडरग्राऊंड मायनिंग सेक्टरमध्ये इमर्जन्सी एस्केप रूट्सची सुविधा करणार आहोत. अत्याधुनिक तंत्रज्ञानाद्वारे भारताने जे सॅटेलाइट्स लॉन्च केले आहेत, टेक्नॉलॉजी आणि ब्रॉडकास्टिंगद्वारे सॅटेलाइट्समध्ये स्कॅनिंगची सुविधा उपलब्ध करून दिली जाईल, ज्यामुळे त्या जागेची भौगोलिक स्थिती समजून घेतली जाईल. अंडरग्राऊंड सेक्टर्समध्ये जर वॉटर लिकेज किंवा गॅस लीक होण्याच्या शक्यता असल्यास त्या ठिकाणी डिटेक्टिव्ह अलार्म्स पुरवले जातील, ज्यामुळे कामगारांना अशा परिस्थितींबद्दल पूर्वकल्पना मिळेल. कामगारांना अनियोजित परिस्थितींचा सामना कसा करता येईल यासाठी त्यांना प्रशिक्षण दिले जाईल. सुरक्षा निरीक्षकांकडून भूमिगत खाणींची तपासणीची फ्रिक्वेन्सी वाढवली जाईल. हाय रिस्क एरियामध्ये काम करणाऱ्यांना रिस्क बोनसची घोषणा आम्ही करणार आहोत. भारतामध्ये ह्युमन स्टील कॅप्सूल्सच्या उपलब्धतेसाठी आम्ही प्रयत्न करत आहोत. खाण कामगारांसाठी वयोमर्यादा निश्चित करणे म्हणजेच वय वर्ष 50 ते 55च्या पुढे काम करण्यास सक्त मनाई केली जाईल. खनिज क्षेत्रासंबंधीचे व्यवहार लवकर आणि सुरळीत होण्यासाठी म्हणून आम्ही मायनिंग कॉरिडॉर सुरू करण्याचा विचार करत आहोत.
खाणीमध्ये काम करणारा कामगार हा केवळ श्रमिक नसून तो भारताचा नागरिक आहे. त्यामुळे त्याचा वैयक्तिक जीवनाचा दर्जा सुधारवणे हेही तितकेच महत्त्वाचे आहे. म्हणून प्रधानमंत्री खनिज क्षेत्र योजनेअंतर्गत कामगारांना अल्प खर्चात घरे मिळवून देणे, त्यांच्या मुलांना शैक्षणिक सुविधा उपलब्ध करून देणे, आरोग्यविषयक सुविधा उपलब्ध करून देणे, कामगारांच्या मनोरंजनासाठी सुविधा उपलब्ध करून देणे, ज्यामुळे कामगार जुगार, मद्यपान यासारख्या व्यसनांच्या आहारी जाणार नाहीत. या सुविधांमुळे कामगारांचे आणि त्यांच्या कुटुंबाचे आरोग्य सुधारेल. या सुविधा काही भागात उपलब्ध आहेत, त्या अधिक परिणामकारक होण्यासाठी आम्ही अधिक प्रयत्न करत आहोत. या साऱ्या योजना राबवण्यासाठी लागणारा निधी हा कामगार कल्याण निधी योजनेतून वापरला जातो. खनिजांच्या प्रत्येक मेट्रिक टनामागे काही विशिष्ट रक्कम ही उपकर म्हणजेच टॅक्स म्हणून लावली जाते आणि ही रक्कम सरकारच्या कल्याण निधीमध्ये जमा होते आणि या निधीतून कामगारांना सुविधा उपलब्ध करून दिल्या जातात. CSRच्या अंतर्गत मोठ्या कंपनीजकडून जो निधी घेतला जातो त्यातील काही ठराविक रक्कम कामगारांच्या कल्याणाकरिता वापरला जाईल असा कायदा आम्ही तयार करत आहोत. शेवटी मी एवढंच म्हणेन, असे विश्वकर्मा श्रमांचा पुजारी, जिथे राबती हात तेथे हरी. या प्रत्येक राबणाऱ्या हातांना सुरक्षित ठेवण्यासाठी सरकार नेहमीच कटिबद्ध आणि वचनबद्ध राहील. जय हिंद, जय भारत. धन्यवाद. धन्यवाद. आता कॅबिनेट तज्ज्ञ सल्लागार समितीच्या सदस्यांनी प्रश्न विचारावा व माननीय मंत्र्यांनी उत्तर द्यावे. धन्यवाद. तुम्ही तुमच्या उपाययोजनांमध्ये जे काही उपाय सांगितलेले आहेत की इमर्जन्सी एस्केप रूट्स असतील किंवा इतरही काही उपाययोजना सांगितल्या आहेत, पण त्याची एक्झॅक्ट टाईमलाईन्स तुम्ही त्याबद्दल सांगू शकाल का की तुमचा प्लॅन कसा आहे? हो, ह्या योजना राबवण्यासाठी सरकारला कमीत कमी 4 ते 5 वर्ष आणि जास्तीत जास्त 7 ते 8 वर्षांचा कालावधी वापरला जाईल. बरं, पण आत्ता जर खाण म्हणजे मायनिंग इंडस्ट्री जर आपण बघायला गेलो तर त्याच्यामध्ये पब्लिक सेक्टर अंडरटेकिंग हे जास्त त्याच्यामध्ये इन्वॉल्ड आहेत. तरी तुम्हाला वाटतं का की ह्याला 4 ते 6 वर्षापर्यंतचा एवढा कालावधी लागू शकतो हे इम्प्लिमेंटेशनसाठी? हा आमचा अंदाज आहे. पुढे जाऊन हा कालावधी वाढूही शकतो, कारण की कुठल्याही प्रोजेक्टचा हा 70% त्याचा सक्सेस निघतं आणि 30% डेल्टा निघतं. तर आमचं सरकार हे 70% वरती जास्तीत जास्त फोकस करतं आणि 30% वरती काम करतं. ठीक आहे, धन्यवाद. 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 इक्विटी इंडिया पक्ष, माननीय श्रम आणि रोजगार मंत्री तनया पाटील यांना विनंती आहे की त्यांनी आपला विषय सादर करावा. नमस्कार, मी तनया लक्ष्मीकांत पाटील. माझा आजचा विषय आहे कृत्रिम बुद्धिमत्तेचा रोजगारावर होणारा परिणाम. हा विषय आजच्या युगात मानवाचा अविभाज्य घटक झाला आहे. AI नोकरीच्या बाजारपेठेत बदल करत आहे. नियमित कार्ये स्वयंचलित करताना नवीन प्रकारच्या नोकऱ्या निर्माण करत आहे. 2030 पर्यंत 20 ते 25 दशलक्ष नवीन नोकऱ्या अपेक्षित करताना AI हेल्थ केअर आणि इतर उद्योगांमध्ये नोकऱ्या निर्माण करत आहे. AIचे माध्यम वापरून रोजगारावर होणारा परिणाम हा सुसंगतपणे आणि व्यापक आहे. आपल्या मानवी जीवनात रोजगार वृद्धी, विद्यार्थ्यांना नवीन क्षेत्रे आणि कौशल्य मिळवून तयार करण्यात सहाय्यक असेही आहे. AI झपाट्याने कर्मचाऱ्यांमध्ये बदल करत आहे. जॉब मार्केट आणि रोजगारांच्या लँडस्केपमध्ये आधीच लक्षणीय बदल दिसून येत आहेत. कर्मचाऱ्यांचा AIचा प्रभाव हा बहुआयामी आहे. हे कर्मचाऱ्यांसाठी फायदेशीर ठरू शकते. AI नैतिकतेने आणि जबाबदारीने वापर केला जाईल याची खात्री करणे आवश्यक आहे. नोकरी विस्थापन आणि विशिष्ट प्रकारच्या नोकऱ्यांच्या मागणीतील बदलांबद्दल चिंता देखील निर्माण होऊ शकते. म्हणून आम्ही AIला सीमित ठेवण्यासाठी एक योजना राबवत आहोत. आमचे सरकार हे AI नैतिकता रक्षक असे ॲप लागू करू, ज्याद्वारे कोणत्याही कंपनीला AIचा वापराचं कारण ते ॲपमध्ये सांगावे लागेल. त्यानंतरच आम्ही त्या कंपनीला व व्यक्तीला AIचा वापर करू देऊ. या प्रणालीमुळे AIचा जो होणारा वाईट वापर आहे तो आम्ही
मर्यादित ठेवण्याचा प्रयत्न करू. AIमुळे काही नोकऱ्यांवर त्याचा होणारा परिणाम हा कमी दिसेल, जसे की समाजसेवा, कलाकार, वकील यामध्ये AIचा वापर हा कमी होईल. शिक्षणामध्ये AIचा वापर हा मर्यादितच असावा, कारण मुलांच्या सर्जनशीलतेवर दुष्परिणाम होऊ शकतो. AIचा वापर हा शिक्षकांसाठी होऊ शकतो, त्यांना मुलांना संकल्पना सोप्या पद्धतीने समजण्यासाठी होऊ शकतो. AIचा वापर करून मुले प्रश्नांची उत्तरे मिळवू शकतात, त्यामुळे त्यांची सर्जनशीलता थांबू शकते. म्हणून आम्ही गव्हर्नमेंट AI फॉर एज्युकेशन हे ॲप तयार करून ते फक्त शिक्षकांनाच लागू करू. त्या ॲपमध्ये आम्ही शिक्षकांना गव्हर्नमेंटने काढलेल्या नवीन अपडेट्स सांगू, मुलांना कशा व कोणत्या प्रकारे व सोप्या भाषेत कसे शिकवावे हे त्यांना सांगू. यामुळे मुलांची संकल्पना क्लिअर होतील. हे ॲप फक्त शिक्षकच वापरू शकतात, त्यासाठी शिक्षकांनी आपले डिग्री सर्टिफिकेट स्कॅन करावे. जर एखादी कंपनी AIमुळे व त्याच्या वापरामुळे मनुष्यबळ कमी करत असेल, आमचे सरकार एक कायदा काढेल. त्या कायद्याचे नाव असेल नोकरी सुरक्षा आणि हमी कायदा. त्यामध्ये कंपनी त्याच्या कर्मचाऱ्यांसाठी AI तंत्रज्ञान शिक्षण आणि AIचा योग्य वापर यांचे प्रशिक्षण देईल. त्याचबरोबर त्यांची नोकरी अबाधित राहील. तसेच त्या कंपनीला मनुष्यबळ कमी करावे लागले तर सध्याच्या कामाऐवजी दुसऱ्या कामात पारंगत करून की जेणेकरून त्यांच्या रोजगाराचे संरक्षण होईल. भविष्यात पारंपरिक पद्धतीच्या रोजगारांना चिकटून राहण्याचे प्रमाण या व्यवसायात म्हणजे सुतार, कुंभार, लोहार असे भरपूर व्यवसाय आहेत. AIचा वापर करून त्यांचे योग्य प्रशिक्षण देऊन त्यांचे महत्त्व पटवून दिल्यास त्यांच्या उत्पादनात व उत्पन्नात वाढ होऊ शकेल. यासाठी आपण ग्रामपंचायत मार्फत AI तंत्रज्ञानाची माहिती व प्रशिक्षण देऊ. त्यांना कमी वेळेत उत्पादन कसे वाढवता येईल आणि त्यांचे योग्य मार्केटिंग करून उत्पन्न वाढवू हे त्यांना पटवून देऊ. त्यामुळे पारंपरिक व्यवसाय सुरक्षित राहतील. AIचा समाजावर होणारा परिणाम म्हणजे माणसाने स्वतःसाठी आणि समाजाच्या प्रगतीसाठी निर्माण केलेले हे तंत्रज्ञान आहे. मनुष्याने त्याचा योग्य वापर केला तर तो समाजासाठी निश्चितच चांगला आणि क्रांतिकारी होईल. AI तंत्रज्ञानामुळे आपणास जलवायू परिवर्तन म्हणजेच चक्रीवादळ, अतिवृष्टी, भूकंप यांचे संकेत लवकरच मिळतील आणि त्यामुळे होणारे जीवितहानी टाळता येईल. AIमुळे स्वास्थ्य व्यवस्थेमध्ये सुद्धा चांगले बदल होतील. रोगाचे निदान आणि कमी वेळेत होतील व अचूक होतील. AIचा उपयोग शेती व्यवस्थेमध्ये केले तर पिकांचे पीक लागवडीचे नियोजन, औषधी फवारणी, पाण्याचे नियोजन उत्तमरित्या होऊ शकते. AIचा वापर हा बँकिंग, आरोग्य, उत्पादन क्षेत्र, शिक्षण क्षेत्र, सुरक्षा क्षेत्र, शॉपिंग, फॅशन, स्पोर्ट्स अशा अनेक क्षेत्रात याचे खूप महत्त्वाचे योगदान आहे. त्यामुळे समाजावर चांगलाच बदल होईल. धन्यवाद. धन्यवाद. आता कॅबिनेट तज्ज्ञ सल्लागार समितीच्या सदस्यांनी प्रश्न विचारावा, माननीय मंत्र्यांनी उत्तर द्यावे. धन्यवाद. तुम्ही AIचा उपयोग कुठे कुठे चांगला होईल हे खूप छान पद्धतीने सांगितलं. पण आत्ता जो काही AIचा वापर वाढला आहे त्यामुळे कोणत्या प्रकारच्या किंवा कोणत्या क्षेत्रातल्या जॉब जाऊ शकतात किंवा तिथे काय परिणाम होऊ शकतो त्याच्याबद्दल आपण काही सांगू शकाल का? हां, मग आपण बघतो की AIचा वापर हा जास्तीत जास्त क्षेत्रात चांगलाच आहे. मग आपण म्हणू शकतो की नोकऱ्या जाऊ शकतात, परंतु जेवढ्या नोकऱ्या जातील तेवढ्याच नोकऱ्या येतील असं आम्ही म्हणतो. आणि AIचा हा उपयोग हा जास्तीत जास्त आपण असुरक्षता ह्या अशामध्येच होऊ शकतो, जसं की फ्रॉड ते होऊ शकतात. आपण याची खात्री घेऊ. ठीक आहे, थँक्यू. थँक्यू. धन्यवाद. जनाधार भारत पक्ष, माननीय शिक्षण मंत्री श्रेयस डोक यांना विनंती आहे की त्यांनी आपला विषय सादर करावा. कृपया शांतता राखावी. Distinguished ladies and gentlemen, good evening. It's an honor to be with you all today. All throughout the day, we have heard brilliant speeches from everyone. Today, as the Minister of Education, I would like to present our policy on the topic of mandatory military training in India. India is well known for its principled and patriotic citizens. It is the reason why we got freedom in the first place. However, we now face the problem of brainwashing of newer generation from Western influences, which is the prime cause for the distracted youth. The new advancements in technology are making the generation have everything easy for them, lacking the sense of discipline and hard work. Focusing on this problem, the Ministry of Education has decided to focus on inculcating discipline in every way possible.
While the existing solutions are influential, the example being NCC, these are not available to everyone at the moment. Also, this kind of training is not the same experience which can let you truly understand the depth of the true experience that our army has to go through. Another somewhat unrelated problem is the unemployment rate in India. The latest report shows 7.1%. Now, that may not seem like a big number, but when you factor in the 140 crore population, nearly 10 crore of the entire population of India is unemployed. For this, we plan to introduce a new system. It has been tried in the past, but to no avail. The ministry will introduce mandatory military training for all citizens before they turn 25. Our main goal is to imbibe the virtues of patriotism, discipline, and properly shaping the youth to lead the nation. A citizen of India has to know the real world and go through what our army truly does to understand and lead our nation to greater heights. We also wanted to provide better job opportunities for that 7.1%, and this is a great way of maintaining a stable job for them. We also wish to create reforms in individuals who have committed minor crimes and reshape their lives and careers. Now, this kind of policy has been implemented before and is still a thing in countries like Israel and South Korea. But the main reason behind the implementation of those policies was purely to increase numbers in times of conflict. But these policies follow the principle of conscription, forceful enrollment of the candidate into war zones, which can be pretty much considered ethnically problematic and can change the attitude of the people towards our nation. Our general purpose also differs from theirs, so naturally we won't have to go for conscription. We will also be having a process oriented towards achieving our necessary goals while also maintaining the mental stability and career-wise flexibility of our candidates. Now let us see what our implementation plan is going to be. We'll be starting by examining the physical and mental capability and the preference of our candidates. High-charge criminals, specially abled individuals, NRIs will be exempted from this training. Based on the result scores, the candidates will be placed across 15 plus different roles across Army, Air Force, and Navy. The candidate will get to choose at what period between the ages of 18 to 25 he wishes to receive training. There are many barren lands and police shooting grounds in India. These will be utilized for the training. 3 semesters will be conducted in total, each one having specific curriculum. Let us see that. The first semester will be common for most candidates as it will be basic military training. The second semester will include a little bit more personalized training according to their roles, and the final semester will be their true on-hands experience. Finally, after the training, the candidate can choose if they want to stay and work in the army or choose a different career. Efforts will be make sure that no candidate will have to drop their current study, and the semesters will be divided accordingly. Individuals who have passed the age of 25 can also volunteer for the exact same curriculum. Our primary purpose of this training is not to increase military personnel, as India stands proudly as the largest military volunteer force and the 4th strongest military in the world. It was to make our youth a better people and our nation a better place. We hope that with this policy, we can further repair the brotherhood that is starting to tear apart and bring our nation to newer heights. Thank you. धन्यवाद. आता कॅबिनेट तज्ञ सल्लागार समितीच्या सदस्यांनी प्रश्न विचारावा, माननीय मंत्र्यांनी उत्तर द्यावे. Hello, thank you. I just wanted to understand that how you are going to set up an coordination between Defense Ministry and Education Ministry to structurize this entire program. Okay, so to cooperate with the Defense Ministry will be, of course, we will be starting talks with them, we'll be holding meetings, and even after that, we will be working with them. Of course, as I mentioned, for training sessions and training grounds, we will be using the police shooting grounds that are already there, and there are also many barren lands which can be used for this.
And of course, if we want to spread it throughout the nation, even to the most rural areas, we will be very much holding campaigns that will spread throughout the nation, and we'll have everyone understand the true importance of this training. Okay, thank you. Thank you. धन्यवाद. आजच्या सर्व पक्षांच्या कॅबिनेट मंत्र्यांचे सादरीकरण झाले आहे. माननीय सभापतींना मी विनंती करतो की त्यांनी आत्ता सादर केलेल्या 4 विषयांवर व एकूण 17 विषय आपले मनोगत व्यक्त करावे. Everybody spoke well, and I was really happy to see that at least one person is there, at least in the last, who is speaking very well, just like all the girls spoke, or minister said as the woman spoke. That's good. Otherwise, totally gender bias was there. I was only thinking that only women who are speaking over here, and males, they don't have any voice. But you spoke very well. If you go one by one, how the minister spoke is really fantastic. Jagrut Bharat Paksha, minister spoke very well. Minister talked about the Sansad Adarsha Gram Yojana beyond politicians. Am I saying it correctly? Yes. But can Minister think of making it as the Sansad Adarsha Gram Yojana beyond politics? Why beyond politicians? Politicians will be there everywhere. When all the Khasdars are sitting over here, minister, prime minister, they are politicians. So we will allow to do it without politicians or beyond politicians. So my request is try to see that it will be Sansad Adarsha Gram Yojana beyond politics. If you can do that, people will also accept it as a very good scheme. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की ग्रामीण भारत जो आहे तो आपल्याला चांगलाच आहे, पण आपण सगळेजण आजकाल शहराकडे पळतो आहे. प्रत्येकाला शहरात यायचं आहे. त्यामुळे तुम्ही ग्रामीण भारतात किती लोकांना थांबा म्हटला तरी लोक तेच थांबतील की ज्यांना तुम्ही खरोखर त्याचं महत्त्व समजून द्याल. महात्मा गांधींनी म्हटलं होतं चला पुन्हा आपल्या सगळ्या गावांकडे, पण कितपत शक्य आहे मला पण माहीत नाही. मंत्र्यांनी जरूर विचार करावा. त्याने असं सांगितलं की आम्ही हे बघू की CSRच्या 2% जे आहे ते कमीत कमी आज योजनेसाठी दिले जातील. त्याच्यामध्ये वुमन एम्पॉवरमेंटचं काम करू, कम्युनिटी कोऑर्डिनेशन. आज आपल्याला असा क्षण आलेला आहे की कम्युनिटी म्हणजे नक्की काय हे आपल्याला गावात आधी सगळ्यांना समजून द्यायला पाहिजे आहे. फार्मर्स आपले गावामध्ये राहतील, शेतीसाठी प्रयत्न करतील, हे सगळ्यात बघायला पाहिजे. फार्मर्ससाठी तुम्ही बऱ्याचशा गोष्टी करा असं मिनिस्टरनं सांगितलेलं आहे, काय काय करून. त्याच्यामध्ये सगळ्यात जर महत्त्वाचं मिनिस्टरना करायला लागेल तर ते इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंट. आणि शेतकऱ्यांना सगळ्यात जे महत्त्वाचं पाहिजे आहे तर त्यांना तिथल्या तिथं गावामध्ये मार्केट प्लेस अवेलेबल करून देणं. यासाठी तुम्ही सगळ्यात जास्त लक्ष जर दिलं तर मिनिमम सपोर्ट प्राईसवर लक्ष द्या. कुठल्याही शेतकऱ्याला बाहेर शहरात जाऊन ठेकेदारांच्या समोर बसायला लागणार नाही याची खात्री करा. आपण सगळ्यांनी बघितलेलं आपल्या मिनिस्टरने हे पण केले. AFMC सगळीकडे आहेत, पण शेतकरी गावामध्ये सगळे पिकून जेव्हा शहरात येतो तेव्हा बहुतांशी तो लुटला जातो. तुम्हाला काय पाहायचं, शेतकरी आणि ग्रामीण माणूस जो असेल तो हसरा असेल, आणि कधी हसरा राहील तो तर त्यांचं पोट भरलं जाईल. तर त्यांना त्यांचा जो काही ॲग्रिकल्चर प्रॉड्यूस असेल त्याला परफेक्ट प्राईस मिळेल यासाठी तुम्ही प्रयत्न करणं जास्त गरजेचं राहील. आणि कम्युनिटी म्हणजे काय हे आता लोकांना खरोखर शिकवायची गरज आहे. त्यासाठी अवेअरनेस प्रोग्राम जर तुम्ही केला तर तुमचा आदर्श ग्राम नक्कीच होऊ शकेल. आणि पॉलिटिशियन्स, लोकल पॉलिटिशियन्स हे नेहमीच बरोबर राहणार आहेत, पण पॉलिटिक्स गावामध्ये न करता कसं करू त्यासाठी आपल्याला बियॉन्ड पॉलिटिक्स जर बघायचा प्रयत्न केला तर ते खूप चांगलं होईल. याच्यामध्ये श्रम मंत्रालय, त्याच्यामध्ये खाण मंत्र्यांचा खूप चांगलं गोष्ट सांगली. स्वानंदी मिनिस्टर खूप चांगल्या बोलल्या. महत्त्वाचा त्यांचा विषय होता की सेफ्टी ऑफ माईन वर्कर्स. पण तुम्हाला ह्यात हे सुद्धा गोष्ट बघायला पाहिजे की मायनिंग निश्चित किती करायला पाहिजे हे सुद्धा अगदी खाण मंत्र्यांनी आधी ठरवायला पाहिजे. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की आपण कोल काढतो, बॉक्साईट काढतो, आयर्न ओर काढतो, आणि हे सगळं करताना आपल्याला काय करावं लागते, जमीन खोदायला लागते. बॉक्साईट जर खोदायचं असेल तर आपल्याला जंगलाचा नाश होतोय. कोल खोदायचा असेल तर लोकांना त्रास होतोय. कोल सीम्स या सगळ्या आहेत त्या आपल्याला खाली खणून काढायला लागत आहेत. त्याच्यामध्ये आपल्या माइन्समध्ये प्रॉब्लेम होतच आहे. ओपन कास्ट माईन आहेत, तशाही भुयारी माइन्स आहेत. तर हे ठरवलेलं की आपलं ॲन्युअल प्रोडक्शन किती, आपल्याला कुठून हा कोळसा विकत घेता येईल, आपला जंगल कसं राहतील, यासाठी माईन डिपार्टमेंटने थोडं लक्ष देणं गरजेचं आहे. कामगारांची सेफ्टी तर आहेच आहे, त्याकडे थोडं लक्ष देणं गरजेचं आहे. कामगारांच्या सेफ्टीमध्ये मी तर सगळ्यात सांगेन मंत्री महोदयांना त्यांनी हा सगळ्यात प्रयत्न करावा की ह्या सगळ्यांच्यामध्ये एस्केप प्लॅन जो नेहमी बनवायचा असतो त्याच्यामध्ये एस्केप रूट्स वगैरे सगळ्यापेक्षा जर महत्त्वाचं जर काही सगळ्यात असेल तर ते डिसिप्लिन. आपण सगळ्यांना एस्केपबद्दल शिकवतो, डिसिप्लिन जर शिकवलं गेलं. आपण सगळ्यांनी बहुतेक मंत्री महोदयांनी बघितलेलं असेल की काहीच दिवसांच्या पूर्वी एका विमानानं पेट घेतला होता, पण ते व्यवस्थित विमानतळावर उतरलं आणि सगळेच्या सगळे 390 प्रवासी त्यांना बाहेर आले. कशामुळे आले ते बाहेर? डिसिप्लिन. त्यांना जे शिकवलं गेलं तर आरडाओरडा करू नका, जागा सोडू नका,
एअर होस्टेस जे सांगते ते काय सगळं त्याने ऐकलं होतं. मग आपण आपल्या वर्करना हे सगळं शिकवलं की माइन सेफ्टी काय आणि एक्झिजन्सीमध्ये आपल्याला काय करावं लागेल, तर त्याकडे लक्ष द्या. माणसांना शिकवणं, माणसांना ट्रेन करणं आणि ट्रेन जो आपला सगळा फोर्स आहे तो करण्याकडे जर आपण सगळं लक्ष दिलं तर मग त्यासाठी माइन वर्कर्सचा खूप मोठ्या प्रमाणामध्ये फायदा होऊ शकेल. आणि मग ते खाणमंत्री नक्कीच याच्याकडे लक्ष देतील. इक्वॅलिटी पक्ष जो आहे तर तनया आपण याच्या मिनिस्टर ज्या आहेत त्या बोलल्या होत्या की आर्टिफिशियल इंटेलिजन्स आणि रोजगार दोन्ही गोष्टी होऊ शकतात. एक तर आधी आपल्याला सगळ्यांना समजून द्यायला पाहिजे. मिनिस्टर मी नेहमी सांगतो प्रत्येक मिनिस्टरचं काम आहे अवेअरनेस. आर्टिफिशियल इंटेलिजन्समध्ये आहे काय शेवटी? आर्टिफिशियल इंटेलिजन्समध्ये हे सगळ्यांना सांगणं गरजेचं आहे. हे सगळं कॉम्प्युटर करतो आहे. पण काय कॉम्प्युटर करतोय की ज्याच्यामध्ये ह्युमन इंटेलिजन्सचा गरज आहे ते ह्युमन इंटेलिजन्स कॉम्प्युटर करतोय. म्हणजे लोकांना पहिल्यांदा हे सांगायला पाहिजे की AI आला म्हणजे तुम्ही संपला असं नाही आहे. कारण का शेवटी ह्युमन इंटेलिजन्स जो आहे तो कितीही AI वापरला तरी तो मनुष्याला हरवायच्या पुढे जाणार नाही आहे. भीती वाटते सगळ्यांना. हे लोकांना पहिल्यांदा समजा. कोणताही तुम्ही AI पाहण्याचा जरी प्रयत्न केला तरी लोक पहिल्यांदा घाबरणार. त्यांना हे सांगणं गरजेचं आहे. जसं मंत्री बोलले होते की AIनं काही नोकऱ्या जातील पण पुन्हा काही नोकऱ्या आम्ही हे करू. तर एवढं तुम्ही सगळ्यांना जर सपोर्ट केला तर AIची भीती वाटणार नाही व AI आणि रोजगार आपल्याला चांगल्या प्रकारे जोडता येतील. जनादर पक्षाच्या वतीनं श्रेयस मंत्री जे बोलले की मिलिटरी ट्रेनिंग, आर्मी ट्रेनिंग फार महत्त्वाची गोष्ट आहे. व्हॉट आवर कंट्री नीड्स इज येस दिस इज द आर्मी ट्रेनिंग. इट इज द डिसिप्लिन. इट इज हाऊ टू मेक द गुड सिटीजन अँड व्हाय वी शुड आर्मी ट्रेनिंग. Whenever we talk about the army, we talk about Israel. Those who, all the minister, all the Khasdar, they must have seen the serial. It's called as Fauda. And people must have loved it. And everybody loves army. But why you want army? What you want to understand from the army training? Earlier people used to go to Sandhurst College. You might be aware. आपण तिथं जाऊन सगळं मिलिटरीचं ट्रेनिंग घेतो. पण मिलिटरीचे जे आपल्याकडे मोठे योद्धे होऊन गेले ते आपल्याला लोकांना समजून सांगायला पाहिजे. आज व्हिएतनाम वॉर बघितलं आपण. व्हिएतनामनं अमेरिकेला जो सगळा धडा शिकवला त्याच्यामध्ये व्हिएतनामनं सगळ्यात कुणाकडनं शिकलं होतं? व्हिएतनाम हे शिवाजी महाराजांच्याकडनं गोरिला वॉरफेअर शिकलं होतं. आणि आज जे सँडर्स कॉलेज आहे जिथं खूप मोठं आर्मीचं ट्रेनिंग दिलं जातं त्याच्यामध्ये सगळ्या जे वॉरियरबद्दल शिकवलं जातं त्या वॉरियरमध्ये शिवाजी महाराज, बाजीराव पेशवे, संताजी धनाजी, तात्या टोपे यांच्याबद्दल शिकवलं जातं. तर आपल्याला ट्रेनिंगसुद्धा हळूहळू बदलायला पाहिजे. आर्मीचं ट्रेनिंग जे आहे ते 18 ते 25 याच्यामध्ये न करता मंत्री महोदय याच्याकडे लक्ष देतील की आर्मीचं जे ट्रेनिंग आहे ते डिसिप्लिन अंगी येण्यासाठी वयाचं 18 वर्षानंतर सलग 2 वर्ष जर दिलं गेलं तर त्याचा लोकांना फायदा होईल. ते राईट ट्रेनिंग आहे. 18 वर्षी आपण म्हणतो की तुम्ही मेजर झाला, तुम्ही आता आपापले पॉल्युशन निवडू शकता. आपल्या सगळ्या लोकांना 18 वर्षाच्या मुलांनीच निवडून दिलेलं आहे. त्यामुळे ट्रेनिंग जे कराल ते 18 ते 20च्या दरम्यान जर शासनानं केलं मंत्रिमंडळ लक्षाचा फायदा होईल. 20 नंतर ज्यांना कंटिन्यू करायचे ते करू शकतील, ज्यांना नाही ते नाही करणार. त्यामुळे 18 ते 20 जास्त राहील. आणि मला एवढं सांगायला लागेल मंत्री महोदयांना की आर्मीचं ट्रेनिंग हे कुठल्याही प्रकारे जॉब ऑपॉर्च्युनिटी म्हणून बघितलं नाही गेलं पाहिजे. आर्मीचं ट्रेनिंग आपल्याला जे आपण जे सिटिझन तयार करतो आहे, जे मुलांना आपण सिव्हिक शिकवलेलं आहे, जे चांगला नागरिक बनवतो आहे, चांगला नागरिक शेवटी करणार का आपल्या देशाचं रक्षण? देश जर आपला असेल तरच आपलं सगळा तुम्ही शिकलेल्याचा फायदा आहे. तर हे आर्मी ट्रेनिंगमध्ये शिकवलं गेलं पाहिजे. एवढं जर मिनिस्टरनं केलं तर मला वाटतं पक्षानं केलं तर त्याचा फार मोठा फायदा होईल. आणि अतिशय सगळे चांगल्याने आपले मुद्दे मांडलेले आहेत. थोड्याफार याच्यामध्ये फरक करण्याची गरज आहे. आणि एवढं जर केलं तर मला वाटतं जे मंत्री महोदय जे पक्ष हे करू इच्छितो ते नक्कीच इट विल बी अ रियालिटी. थँक्स. धन्यवाद. स्कूल संसदेच्या आजच्या दिवसाची सांगता आपण वंदे मातरमने करणार आहोत. कृपया सर्वांनी उभे राहावे. शुभ्रज्योत्स्ना फुलकित
फुल्लकुसुमित द्रुमदल शोभिनीं सुहासिनीं सुमधुर भाषिणीं सुखदां वरदां मातरं वन्दे मातरं वन्दे मातरम्. स्कूल संसदेचे आजचे कामकाज संपले आहे असे आम्ही जाहीर करतो. सर्वप्रथम सभापती सदनाबाहेर जातील, त्यानंतर परीक्षक आणि त्यानंतर इतर सर्वांनी सदनाबाहेर जावे. धन्यवाद.